आलेला आहे की ही रक्कम शिष्यवृत्तीचा निधी नसून महाविद्यालयीन शिक्षण फी आहे असे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण धुळे यांनी 26/2/2024 रोजीच्या पत्रानुसार कळवलेले आहे. अध्यक्ष महाराज, आता पहिला जे फिर्यादीमध्ये म्हटलंय ते खरं आहे की दुसरं जे समाज कल्याण खात्याच्या आयुक्तांनी सहाय्यक आयुक्तांनी जे म्हटलंय ते खरं आहे? पहिलं जर खरं असेल तर मग दुसरं का आलं? आणि दुसरं जर खरं असेल तर मग जी FIR त्यांच्यावरती नोंदवली गेली ती चुकीची नोंदवली गेली. त्यामुळे या संदर्भामध्ये सत्य परिस्थिती काय आहे या सत्य परिस्थितीचा खुलासा या ठिकाणी मंत्री महोदयांनी करावा अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अमित साटम साहेबांनी विचारलेला प्रश्न हा तसा 3 विभागाशी संबंधित आहे. एक शालेय शिक्षण विभाग, समाज कल्याण विभाग आणि मग त्या दोघांनी अहवाल दिल्यानंतर कार्यवाही करण्याकरिता गृह विभाग. याच्यामध्ये आपल्या धुळे जिल्ह्यातल्या एक विद्यालय आहे, न्यू एज्युकेशन सोसायटी द्वारा संचालित SS शेंगणे परिवार हायस्कूल आणि त्यांचंच एक दुसरं विद्यालय चौगाव येथील VN पाटील माध्यमिक विद्यालय. या दोन्ही विद्यालयांमध्ये शासनाकडून मिळणारी शिष्यवृत्ती ही त्या ठिकाणी शिष्यवृत्तीचे 2 पार्ट पडतात. निर्वाह भत्ता हा विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये जातो आणि शिक्षण शुल्क म्हणून जी रक्कम मिळते ती मुख्याध्यापकाच्या खात्यामध्ये येते. आता आपण असं म्हटलं की पहिला अहवाल बरोबर आहे की दुसरा अहवाल बरोबर आहे. याच्यामध्ये प्रोसिजर त्या संस्थेची त्या ठिकाणी चुकली की शिक्षण शुल्काची जी रक्कम त्या ठिकाणी मुख्याध्यापकाच्या खात्यामध्ये म्हणजे शाळेच्या खात्यामध्ये आली, तिथनं ती रक्कम खर्च थेट तिथनं न करता त्या शाळेच्या व्यवस्थापनाने ती आपल्या खात्यामध्ये घेतली आणि तिथून त्या ठिकाणी तो खर्च करण्यात आला. ती प्रोसिजर त्या ठिकाणी चुकली. प्रत्यक्षात तो खर्च त्या मुख्याध्यापकाच्या खात्यातूनच त्या ठिकाणी व्हायला हवा होता. परंतु ही चूक त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्या ठिकाणी पूर्ण रक्कम म्हणजे शिष्यवृत्तीची जी मूळ रक्कम आहे 3,71,000, त्याच्यावर व्याज देखील विभागाने लावलं 2,18,000 आणि अशी एकंदरीत 5,89,735 रुपयाची रक्कम त्या ठिकाणी शासनानं त्यांच्याकडून वापस देखील घेतली. ज्या रकमेचा उपयोग यांनी त्या ठिकाणी संस्थेने त्या शाळेच्या संरक्षण भिंतीच्या बांधकामाकरता, पटांगणाचं कुंपण करण्याकरता आणि गेटच्या बांधकामाकरता खर्च त्या ठिकाणी केलेला आहे. अशा वेळेस आता ही त्या ठिकाणी प्रोसिजर त्या संस्थेची चुकली, परंतु पहिल्या पाहणीमध्ये जो अधिकारी त्या ठिकाणी गेला होता त्यांनी ही चूक घडल्याचं निदर्शनास आलं म्हणून गुन्हा देखील दाखल झाला. परंतु आता त्यांना त्या ठिकाणी जमानत मिळालेली आहे. पण या संदर्भात त्या कर्मचाऱ्यांवर, पदाधिकाऱ्यांवर अन्याय देखील झाला नाही पाहिजे आणि कोणी दोषी देखील याच्यामधून सुटला नाही पाहिजे. याच्याकरता पुन्हा एकदा संचालकांच्या माध्यमातून चौकशी करून अंतिम निर्णय घेण्यात येईल. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांनी उत्तर देताना सांगितलं की हा गैरव्यवहार झालेला आहे आणि त्यासंबंधी आम्ही कारवाई केली. माझा साधा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, हा गुन्हा 2020 ते 2024 या कालावधीत झाला आहे आणि इतक्या वर्षानंतर हा गैरव्यवहार सुरू असताना जे विभाग आपण 3 सांगितले यामध्ये म्हणजे शिक्षण विभाग, समाज कल्याण विभाग आणि लेखा परीक्षण यंत्रणा ह्या काय काम करत होत्या अध्यक्ष महोदय त्यावेळेला? या निष्काळजी अधिकाऱ्यांवर सरकार कोणती कारवाई, जबाबदारी निश्चित करेल का? हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की ही रक्कम जी आहे मूळ रक्कम व्याजासह परत भरली गेल्याचे सांगितले गेले, परंतु रक्कम परत भरली म्हणजे गुन्हा माफ झाला नाही. अध्यक्ष महोदय, विद्यार्थ्यांच्या हक्काचा निधीचा गैरवापर करणाऱ्या संस्थेविरुद्ध मान्यता रद्द करणे, अनुदान रोखणे आणि ब्लॅक लिस्ट करण्यासाठीची कठोर कारवाई ही सरकार करेल का? हा माझा प्रश्न आहे अध्यक्ष. माननीय अध्यक्ष महोदय, मुळामध्ये जर आपण समजून घेतलं तर याच्यामध्ये गुन्हा नाही घडलेला. याचं कारण हे कुठेही स्कॉलरशिपचे पैसे हे त्यांनी आपल्या अकाउंटमध्ये घेऊन खर्च केलेले नाहीत. हे पैसे खर्च करण्याचा त्या भिंतीवर, जी भिंत त्यांनी बांधली आहे, त्यांना अधिकारच होता आणि केवळ आपल्या नियमाप्रमाणे तो जो खर्च आहे म्हणजे ते जे पैसे आहेत हे मुख्याध्यापकाच्या अकाउंटमधनं खर्च व्हायला पाहिजे होते. त्यांनी संस्थेच्या अकाउंटला ते पैसे घेतले आणि तिथनं खर्च केले आहेत. त्यामुळे
केवळ प्रोसिज्युरल अनियमितता आहे. त्याच्यावर पोलिसांनी चौकशी केल्यानंतर यात कुठलाही गुन्हा घडत नाही. हे प्रोसिज्युरल लॅप्स आहे. याच्यामध्ये पैशाचा अपार झालेला नाही. त्यांनी ठीक आहे की ते पैसे त्यांनी घाबरून म्हणा किंवा म्हणून भरून टाकले. ते पैसेही त्यांनी भरण्याची आवश्यकता नव्हती. जेव्हा मी स्वतः याचं पूर्ण माहिती घेतली त्यांनी कारण त्यांना ते लिगली मिळालेले पैसे होते. अनियमितता त्यात एवढीच होती की जे मुख्याध्यापकाच्या अकाउंटला असायला पाहिजे होते ते पैसे त्यांनी संस्थेच्या अकाउंटला घेतले आणि म्हणून संपूर्ण चौकशी अंती याच्यात गुन्हा घडत नाही असं पोलिसांचं मत आहे. त्या संदर्भात बी-समरी करण्याचा निर्णय पोलिसांनी घेतलेला आहे आणि जी काही प्रोसिज्युरल लॅप्स आहेत त्या संदर्भात मात्र जी आपली चौकशी आहे ती केली जाईल. बोला. नाही अध्यक्ष महाराज, मान्य मुख्यमंत्री साहेबांनी जे उत्तर दिलं आहे की ते केस होत नाही, त्यांनी आपण हे केलं. मुख्य अध्यापकाच्या खात्यातून पैसे अध्यक्षाच्या खात्यात घेतलं हे सगळ्यात मोठी चूक आहे. एक. दुसरी गोष्ट, त्यांनी जे बांधकाम केलं आहे, विश्वास पाटील साहेबांनी बांधकाम केलं आहे भिंतीचं, गेटचं, यासाठी ते नाही काय पालकापासून बांधकाम निधी घेत असतात. तर या संस्थेने या 4 वर्षात किती बांधकाम निधी पालकापासून घेतला? जर बालकापासून जर बांधकाम निधी घेतला असेल आणि त्याच्यातून बांधकाम केलं असेल आणि हा जो शासनाचा पैसा मुख्याध्यापक खात्यातून खर्च करायचा तो याच्यातून काढून जर काढला असेल तर हा भ्रष्टाचारच होते. एक मिनिट. इलिगॅलिटी आणि इरेग्युलॅरिटी याच्यामध्ये फरक आहे. आता मुख्यमंत्र्यांनी तेच सांगितलं की ही इरेग्युलॅरिटी असू शकते, ही इलिगॅलिटी नाहीये. हे स्पष्ट झालंय. परत तोच प्रश्न तुम्ही घेताय. बसा. चला, प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 23,376. छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, सायबर फसवणुकीच्या संदर्भामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यापूर्वी या सभागृहात आणि सभागृहाबाहेर देखील वेगवेगळ्या पद्धतीनं राज्य सरकार उचलत असलेल्या पावलांच्या संदर्भात सांगितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, हे सरकारच्या माध्यमातून जरी वेगवेगळ्या पद्धतीची पावलं उचलण्यात आलेली असली तरीसुद्धा ऑनलाईन गेमिंग याच्या बाबतीमध्ये आणि सायबर फ्रॉड याच्या बाबतीमध्ये आजही मध्यमवर्गीय नागरिकांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावरती चिंता आहे आणि मोठ्या प्रमाणावरती त्यांच्या मनामध्ये अनरेस्ट आहे. बऱ्याच वेळेला गुन्हे हे दाखल करून घेतले जात नाहीत आणि गुन्हे दाखल करून घेतले तर त्याच्या तपासाला प्रचंड विलंब लागतो आणि मग असं सांगितलं जातं पोलिसांच्याकडून की जर अशाच पद्धतीचा गुन्हा करताना हेच गुन्हेगार जर सापडले तरच तुमचा तपास होऊ शकतो, असंच बऱ्याच वेळेला पोलिसांकडून सांगितलं जातं. अध्यक्ष महोदय, आपण उत्तरामध्ये दिलं आहे की ऑनलाईन गेमिंगच्यामुळं 2024 आणि 25मध्ये 120 गुन्हे दाखल झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, जर आपल्याकडे राज्यामध्ये सायबर कार्यालयामध्ये 26 तज्ज्ञ सल्लागार आहेत, 1000 पोलीस अधिकारी याचं ट्रेनिंग घेतलेलं आहे, तर गुन्ह्यांची संख्या कमी आहे. अध्यक्ष महोदय, गुन्हे नोंदवण्याकडेच पोलीस या ठिकाणी सहकार्य करत नाहीत, अशाच बऱ्याचशा तक्रारी आहेत. अशा वेळेला या राज्यामध्ये जास्तीत जास्त असे जे प्रकार उघडकीस येतात याच्यात गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि त्याच्या तपासाच्या संदर्भामध्ये कुठं ना कुठंतरी सरकार जसं वेगवेगळ्या बाबतीमध्ये त्यांचा एक डिजिटल प्लॅटफॉर्म तयार करतं तसा प्लॅटफॉर्म तयार करून याचा रिव्ह्यू सातत्यानं घेणं, किती तपास उघडकीस आला या बाबतीमध्ये सुद्धा पाठपुरावा करणं हे सुद्धा आवश्यक आहे. हे सरकार करणार काय? अध्यक्ष महोदय, आपण या सभागृहामध्ये अनेक वेळेला सायबर गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये आपण चर्चा केलेली आहे. माननीय सदस्य प्रशांत ठाकूर यांनी ऑनलाईन गेमिंगच्या बाबतीमध्ये आपण जी काही तक्रार इथे उपस्थित केली आहे की गुन्ह्यांची संख्या कमी आहे आणि आवश्यक तितकी कारवाई होताना दिसत नाही आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला कल्पना आहे की या अगोदर आपल्याला ऑनलाईन गेमिंगच्या बाबतीमध्ये कायद्याचा तसा जास्त कडक आधार नव्हता, परंतु केंद्र सरकारने आता नवीन कायदा हा पारित केल्याच्या नंतर ऑनलाईन गेमिंगमध्ये आता थेट आपल्याला आर्थिक गुंतवणूक करून किंवा पैशाचा वापर आता करण्यामध्ये पूर्णपणे बंदी घातलेली आहे. म्हणून आता आपल्याला त्या आधारे नक्कीच आपण गुन्हे आता दाखल करायला आपण सुरुवात देखील केलेली आहे आणि त्या आपण कारवाई देखील आपण तिथे एक स्ट्रिंजंट कारवाई आपण करायला सुरुवात देखील आपण केलेली आहे. प्रश्न असा आहे की आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की या सायबर गुन्ह्यांमध्ये जी काही आपल्याला वाढ होताना दिसते, नवीन टेक्नॉलॉजी रोज आपण वापरताना हे जोड दिसत आहेत. माननीय मुख्यमंत्री मोदींनी ह्याही अगोदर सभागृहामध्ये देखील सांगितलं होतं की आपल्याला विशेष म्हणजे आता आपल्या प्रश्नामध्ये अजून एक जो अंतर्भाव जो आहे तो ई चलानचा, म्हणजे आपल्या मोबाईलवरती एक मेसेज येतो
आणि EPKच्या नावाने तो ती एक लिंक येते. लिंक आपण ओपन केली, विशेषतः अँड्रॉइड मोबाईलमध्ये हे जास्त होतं. आपण लिंक ओपन केली की ती आपल्या मोबाईलमधला सगळा डेटा हा त्या व्यक्तीकडे जातो आणि मग त्या माध्यमातून ते चोरी करत असतात. मग अशा ह्या सगळ्या गुन्ह्यांवरती आळा घालण्यासाठी आपल्याला माहिती आहे की आपण आता आपलं वेगळं सायबर सेल आपण तयार केलेलंच आहे. माननीय मुख्यमंत्री मोदयांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि देशामधलं सर्वात मोठं सायबरचं गुन्ह्यावरती प्रतिबंध घालण्यासाठीचं एक चांगली संस्था किंवा एक चांगलं हेडक्वार्टर आपण तयार केलं महापे येथे. जवळपास 950 कोटीचा निधी आपण त्याच्यावरती खर्च केला आहे. आणि आता संपूर्ण राज्यामध्ये आपण 50 जे आपले सायबर पोलीस स्टेशन होते ते देखील आपण आता कार्यरत केलेले आहेत. आपण आपल्या जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांना सायबर गुन्हे रोखण्याकरिता आपण त्यांना स्पेशल ट्रेनिंग देखील आपण दिलेली आहेत. आणि विशेष म्हणजे आपल्या ह्या महापेमध्ये असल्या हेडक्वार्टरमध्ये आपण जे काही आवश्यक टूल्स लागतात, कारण आज चोर ज्या काही डार्क वेबचा वापर करतात किंवा कुठल्याही यंत्रणाचा वापर करतात त्यांना थांबवण्याकरिता फक्त CDR हे एकमेव टूल हे उपयोगाचं नाही. त्यांना रोखण्याकरिता किंवा त्यांनी केलेली चोरी ही पैसे फ्रीज केल्यानंतर त्यांच्यावरती कारवाई करण्याकरिता ते जे काही डार्क वेबचा वापर करतात ते रोखण्याकरिता जे आवश्यक टूल्स असतात त्या टूल्स देखील आता आपण उपलब्ध करून घेतलेले आहेत. तर मला वाटतं सायबर गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये आपण प्रिव्हेन्शनसाठी ज्या कारवाई आपण करतो त्या आपण करतोय, परंतु मला वाटतं अवेअरनेस हा त्याच्या बाबतीतला सर्वात मोठा भाग असणार आहे. आज ब्रीफिंग घेत असताना देखील काही आपले API आहेत जे फक्त सायबर गुन्ह्यांवरती गेले 5-6 वर्ष काम करत आहेत. त्यांच्याकडे देखील माहिती जे काही मी घेतली त्याच्यानंतर लक्षात आलं की आपल्याला अवेअरनेसवरती आपण काम करणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्याला माहिती असेल केंद्र सरकारने कोविडच्या कालावधीच्या नंतर सायबर गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये एक अवेअरनेस जो काही प्रोग्राम राबवला होता आपल्या कॉलर ट्यून्स असू द्यात किंवा मेसेजेस असू द्यात त्या माध्यमातून. परंतु आता आपण निर्णय घेतलाय की राज्य सरकार देखील एक सायबर गुन्ह्यांच्या बाबतीमधले अवेअरनेससाठीचा वेगळा फंड जवळपास 43 कोटीची आता आपण तरतूद करतोय. माननीय मुख्यमंत्री मोदयांनी त्याच्यामध्ये तो पुढाकार घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे महा सायबर सेफ ॲप असं एक ॲप्लिकेशन देखील आपण आपल्या सरकारचं आपण चालू करतोय, जेणेकरून त्या ॲपवरती सायबरची फसवणूक कशा कशा पद्धतीने केली जाते ह्याची सगळी माहिती ही त्याच्यावरती उपलब्ध होईल. आणि जे काय आपण अवेअरनेस प्रोग्राममध्ये 43 कोटीची आपण तरतूद करतो त्यामध्ये साधारणतः 21 कोटी मेसेजेस हे दर महिन्याला महाराष्ट्रामधल्या हे नागरिकांपर्यंत पोहोचतील अशी आपण तरतूद करतोय. म्हणजे बेसिकली अवेअरनेस प्रोग्राम मी मगाशी म्हटल्याप्रमाणे रोज एक नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून चोर हे चोरी करतायत, तर त्याला टॅकल करण्यासाठी जे काही टूल्स आवश्यक आहेत ते आपण उपलब्ध करून घेतलेले आहेत. आणि त्याला प्रिव्हेन्शनसाठी जे काय अवेअरनेस आहे त्यासाठी देखील आपण काम करतोय. लोणीकर साहेब बोला. अध्यक्ष महोदय, मंठा तालुक्यामध्ये डॉक्टर कल्याण मोरे आणि डॉक्टर असोसिएशननी माझ्याकडे एक निवेदन दिलं. 15 डिसेंबरला. एक मिनिट, या प्रश्नाशी निगडीत आपण बोलताय का? सायबरचंच आहे. नाही, सायबर ठीक आहे, पण स्पेसिफिकली या विषयात आहे का? एकच मिनिट संपत आले. पॉइंटेड प्रश्न आहे. डॉक्टर कल्याण मोरे आणि डॉक्टर असोसिएशनने मला जे निवेदन दिलं आहे त्यांच्या खात्यातून बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेच्या शाखेतून त्यांच्या परस्पर मोबाईल हँग करून ते पैसे काढलेले आहेत. सायबरकडे तक्रार केलेली आहे. बँकेमध्ये जाऊन विचारणा केली असता हे पैसे कोणाच्या खात्यात गेले, कोणी काढले, आम्हाला याची काही माहिती नाही असं बँकेनं सांगितलं. आणि सायबरच्या अधिकारी सांगतात की तपास चालू आहे. तर या संदर्भात तातडीनं त्यांची जी रक्कम काढली ती रक्कम त्यांना कधीपर्यंत मिळेल? अध्यक्ष महोदय, ठराविक त्या प्रश्नाचा याच्यामध्ये समावेश नव्हता, परंतु त्याची माहिती घेऊन आम्ही कारवाई करू. पण या निमित्तानं मी अजून एक सांगेन की काय होतं अध्यक्ष महोदय, यांची आता मोडस ऑपरेटिंग आता एक नवीन लक्षात आली आहे. जे बल्क ट्रान्सफरची सुविधा जी काय बँकांकडून उपलब्ध करून दिलेली आहे त्याचा हे गैरवापर करताना हे आपल्या लक्षात येत आहे. म्हणजे समजा 10 लाखाची चोरी झाली, एकाच ठिकाणी काही लोक बसलेले असतात, 100 अकाउंटचे ट्रान्सफरचे त्यांची तयारी एकाच क्षणामध्ये त्यांनी केलेली असते. एका बटनच्या क्लिकवरती जवळपास 100 अकाउंटमध्ये ते 10 लाख डिवाइड होतात. कुठे 1000, कुठे 500, कुठे 2000, आणि 1-2 तासाच्या आतमध्ये हे ATM मधनं काढले जातात. आणि मग शेवटी ते ATM मधनं ते पैसे त्यांनी विड्रॉ केल्याच्या नंतर कधी कधी ते मग गोल्डन आवर्समध्ये देखील जर का तक्रार दाखल झाली असेल तरी सुद्धा आपल्याला ते पैसे सापडत नाहीत किंवा मिळत नाहीत. परंतु अशा देखील आपण कारवाई केलेल्या आहेत. तर ज्या अशा जे काही यंत्रणा किंवा जे काही चोर अशा पद्धतीने सायबर चोरी करत होते अशांवरती देखील आपण आता सध्या कारवाई केलेली आहे.
परंतु नक्कीच ह्याला प्रिव्हेन्शन म्हणून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्या काही आवश्यक कारवाई करणं गरजेचं आहे ते आपण करतोय, पण ठराविक आपली जी तक्रार आहे त्याची माहिती घेऊन त्याच्यावर आम्ही कारवाई करू. विकास ठाकरेजी बोला. अध्यक्ष महोदय, सायबर गुन्हे रोखण्यासाठी राज्य शासनानं पाऊल उचललं आहे, त्याची माहितीसुद्धा सभागृहात दिली आहे. परंतु फसवणूक झाल्यानंतर आतापर्यंत त्याचा रिकव्हरी रेट किती आहे, किती लोकांचे पैसे परत मिळाले आहे? या राज्यात करोडो रुपयाचं नुकसान या सायबर गुन्ह्यांमुळे झालं आहे. आमचे आमदार अमित झनगाय यांनासुद्धा असाच कॉल आला होता, ते फसले नाही, त्यांनी पोलिसात तक्रार केली. मला वाटतं की हे गुन्हे रोखण्यासाठी आम्ही या राज्य शासनाने आतापर्यंत 2000 करोड रुपये खर्च केलेले आहे. परंतु जोपर्यंत हा गुन्हा घडू नये यासाठी जनतेला सतर्क करत नाही आपण, गोल्डन अवरमध्ये तर आपण त्याला सांगतो, परंतु रिअल टाईम अलर्ट संदेश जर आपण सामान्य जनतेपर्यंत, जसं आता मंत्री महोदयांनी उत्तरात सांगितलं की दिलं, तर माझा हा स्पेसिफिक प्रश्न आहे की शासन सामान्य जनतेपर्यंत राज्यातल्या हे गुन्हे घडू नये यासाठी काही संदेश पाठवणार आहे का, जेणेकरून हे 2% रिकव्हरी रेट आहे, हा गुन्हा घडायच्या आधीच जर जनता सतर्क झाली तर थांबू शकेल, यासाठी सरकारची काय योजना आहे, हा माझा स्पेसिफिक प्रश्न. मी मगाशीच त्या बाबतीमध्ये सांगितलं की जवळपास आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यामध्ये पुढाकार घेऊन 43 कोटीची आपण तरतूद करतो फक्त अवेअरनेसवरती, आणि त्याच्यामध्ये जवळपास 21 कोटी मेसेजेस महाराष्ट्रामधल्या जनतेला दर महिन्याला आपण तिथे पाठवणार आहोत, ते आपण सर्क्युलेट करणार आहोत, ज्याच्यामध्ये सगळी माहिती असणार आहे. आणि काही आपण फिल्म्स देखील तयार करतोय, काही आपण शॉर्ट्स स्टोरीज देखील आपण तयार करतो, आणि सोशल मीडियाचा वापर करून आपण प्रिव्हेन्शनसाठी जे काही अवेअरनेस प्रोग्राम राबवणं गरजेचं आहे ते आपण करतोय. शेवटचा प्रश्न राहुल कुल. महोदय, झालं, बरंच चर्चा झाली, समाधानकारक उत्तर मिळालेलं आहे. शेवटचा जे प्रश्न. उत्तर दिलेलं आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या उपाययोजना सुचवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही सायबर पोलीस स्टेशन निर्माण करणं आणि त्याचबरोबर जवळपास 1000 अधिकाऱ्यांना ट्रेनिंग देणं, अशा प्रकारच्या उपाययोजना लेखी द्या सुचवलेल्या आहेत. तर या उपाययोजना सुचवल्यानंतर ही सगळी प्रक्रिया झाल्यानंतर आपण या राज्यातील नागरिकांना कधीपर्यंत आपण आश्वस्त करू शकू की आपण पूर्ण क्षमतेने कार्यरत आहे, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरं, ह्याच्यामध्ये गुन्हा केल्यानंतर कडक शिक्षेची अंमलबजावणी करण्यासाठी आपण काय करणार, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न माझा असा आहे की हे गुन्हे होत राहतात, याहीपेक्षा मी जे मागच्या आठवड्याभरामध्ये ज्या गोष्टीला सामोरं गेलो, मी जाणीवपूर्वक सभागृहाच्या निदर्शनास आणून देतो. 2023 मध्ये मी एक भाषणामध्ये सांगितलं होतं की सोशल मीडियावर प्रचंड बदनामी करण्यासाठी एक यंत्रणा कार्यरत असते, फेक अकाउंट काढले जातात. त्यामुळे जसं प्रत्येकाला भाषण स्वातंत्र्य आहे तसं प्रत्येक नागरिकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य सुद्धा आहे, आणि हे सगळं अभिव्यक्ती स्वातंत्र्य जपण्याची जबाबदारी राज्य शासनाची आहे. याच्यामध्ये जे काही सोशल मीडियावर फेक अकाउंट काढले जातात आणि बदनामी केली जाते या संदर्भात आपण काही कायदा करणार का, हा माझा तिसरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, आश्वस्त करण्याच्या बाबतीमध्ये राहुलजींनी इथे जो प्रश्न विचारला, अर्थातच सायबर गुन्हा हा काही फक्त महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये नाही, हा तर जगभरामध्ये मला वाटतं आता दरोडे कमी आणि सायबर चोरांचं प्रकरण हे आता डिजिटलायझेशन वाढल्यामुळे ते वाढतंय. पण नक्कीच त्याच्यामध्ये एका गोष्टीवर बाबतीत मी आश्वस्त करतो की आपल्याला मला कमीत कमी 10 प्रश्न रोखण्यासाठी जी काही टेक्नॉलॉजीची आवश्यकता आहे ती सगळी टेक्नॉलॉजी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध केली. किंबहुना मला वाटतं संपूर्ण एशियामध्ये सर्वात जास्त चांगली सुविधा किंवा आपण प्रिव्हेन्शनसाठी जे काही तिथे आपल्याला उपाययोजना करायच्या आहेत ते माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ह्या केलेल्या आहेत, आणि त्याकरिता त्यांनी अवेअरनेससाठी त्यांनी जे काही तिथे ज्या काही गोष्टी लागतात त्या त्यांनी उपलब्ध करून घेतलेल्या आहेत. महोदय, सन्मान्य राहुल कुलजींनी जो मुद्दा उपस्थित केला की सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा उपयोग करून कुठल्याही पुराव्याविना बदनामी करणे हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, आणि समाजातल्या सगळ्या स्तरातल्या लोकांना त्याचा सामना करावा लागतो, महिलांना तर विशेषतः करावा लागतो. आणि म्हणून या संदर्भात कायद्यामध्ये काही बदल किंवा तरतूद करता येईल का हे पडताळून पाहण्याकरता राज्याचे जे DG आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार करण्यात येईल, आणि त्यांच्या रिकमेंडेशन प्रमाणे पुढची कारवाई केली जाईल. या संदर्भात मुख्यमंत्री महोदय एकच सजेशन असं आहे की इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट खाली
सेक्शन 66A मला वाटतं, त्यावेळेला असं डेफर्मेटरी काहीही आपण इंटरनेटवर टाकलं तर यापूर्वी अरेस्ट करायची तरतूद होती, त्यानंतर ती आपण शिथिल केली आणि ती प्रोव्हिजन आपण काढली. तर आता ही वाढतं प्रमाण बघून तशी प्रोव्हिजन परत आणण्याची गरज आहे का, यावरती परत लक्ष देणं आवश्यक आहे. होय अध्यक्ष महोदय, मुळामध्ये आपल्याला कल्पना आहे की हा जो कायदा आहे या कायद्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने काही त्याच्यामध्ये निर्णय दिले आणि त्या निर्णयांमुळे एक प्रकारे या कायद्याची इफेक्टिव्हिटी कमी झाली आहे. दुसरं, पूर्वी IT ॲक्ट सोबत आपण IPC किंवा आताचा BNS लावायचो, तेही आता लावता येत नाही. त्याच्याही संदर्भात सुप्रीम कोर्टाने, आणि म्हणून आता याला कायदेशीर इंटरव्हेन्शन हेच आवश्यक आहे. त्यामुळे आपण जसं सांगितलं तेही या समितीच्या कार्यकक्षेत देऊन आपल्याला स्टेट ॲक्ट, स्टेट अमेंडमेंट जे काही करता येईल त्या संदर्भात ते करण्याचा प्रयत्न करू. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3, 28,352. अध्यक्ष महोदय, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नावावरती चालू असणारी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत 32,756 कोटी रुपये मागच्या वर्षीपर्यंत आणि ह्या वर्षीच्या बजेटमध्ये 20,000 कोटी रुपयाची तरतूद आपण 7.5 HP आतला मंजूर अधिभार जो आहे त्या शेतकऱ्यांना आपण देण्याच्या संदर्भातली एक महत्त्वाकांक्षी योजना राबवलेली आहे. आणि त्या योजनेच्या माध्यमातून शिराळा विधानसभा मतदारसंघातील जवळजवळ 23,207 शेतकऱ्यांना ह्याचा लाभ पण होतोय. पण आमच्या निदर्शनास असं आलेलं आहे की मंजूर असणारा 7.5 HP जो अधिभार आहे त्या अधिभारापेक्षा सुद्धा ज्यावेळेस आपण बिलं देतो त्यावेळेस बिलं देत असताना 8, 8.5, 9, 9.5 अशा पद्धतीचा अधिभार टाकल्यामुळं, जोडभार टाकल्यामुळं अनेक शेतकऱ्यांना ह्या असणाऱ्या महत्त्वाकांक्षी योजनेपासून वंचित राहायला लागलेलं आहे. आता उत्तरादाखल दिलेली जी काही माझ्याकडे आकडेवारी आहे ती आकडेवारी आणि वास्तव स्थिती आहे ती पूर्णपणे विसंगत आहे. 472 फक्त मला त्यांनी सांगितले की अशा पद्धतीचे शेतकरी आहेत, पण माझी माहिती आहे की 1000च्या वरती शेतकरी या असणाऱ्या योजनेपासून वंचित आहेत. तर माझे पॉइंटेड प्रश्न आपल्याकडे आहेत, आपल्या माध्यमातून आहेत की या संदर्भात आपल्या असणाऱ्या वंचित राहणाऱ्या शेतकऱ्यांना कालबद्ध कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण एक 30 दिवसाच्या आत त्यांचा असणारं जी काही दुरुस्ती आहे ती दुरुस्ती करण्याच्या संदर्भात वितरण विभाग काय नियोजन करणार. आणि दुसरं, ज्यांनी बिलांवरती अशा पद्धतीचा अतिरिक्त अधिभार टाकला आणखीन ह्या असणाऱ्या योजनेपासून आमच्या शेतकऱ्यांना वंचित ठेवलेलं आहे त्यांच्यावरती आपण कोणती कारवाई करणार, अशा पद्धतीचे माझे 2 पॉइंटेड प्रश्न आहेत. तिसरं, आमचे शेतकरी, साधं उदाहरण तुम्हाला देणं गरजेचं आहे. ओमकार संजय पाटील नावाचा शेतकरी आहे की ज्या शेतकऱ्यानं मला ह्या संदर्भात ती तक्रार केली, त्यांनी विभागीय कार्यालयात गेले, त्यानंतर ते मंडल कार्यालयात गेले, त्यानंतर ते सर्कलमध्ये गेले, तरीही त्यांची असणारी तक्रार त्यावेळेस घेतली गेलेली नाही. त्यांना सांगण्यात आलं की पोर्टल बंद आहे. आता पोर्टल का बंद आहे ह्याचं उत्तर सुद्धा जर वितरण विभाग देत नसेल तर ती ही निश्चितपणे चूक आहे. तर ह्या संदर्भात आम्हाला पॉइंटेड उत्तर द्यावं की 1 महिन्याच्या आत हे जे वंचित शेतकरी आहेत त्या वंचित शेतकऱ्यांना या योजनेमध्ये त्यांचा सहभाग करण्याच्या संदर्भात आपला MSEB विभाग काय नियोजन करणार आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, पोर्टलवरती अर्ज केल्यानंतर जे असे संबंधित शेतकरी असतात की ज्यांना 7.5 HPच्या वरती त्यांचा अधिभार दाखवलेला आहे, आपल्या वितरणचे अधिकारी त्या फील्डवरती जाऊन पूर्ण तपासणी करतात की खरंच यांना अतिरिक्तचा अधिभार लावलेला आहे की नाही. त्यानंतर त्यांना आपण ह्या योजनेमध्ये समाविष्ट करून घेतो. आणि संबंधित जे ओमकार संजय पाटील यांनी तक्रार केलेली आपण म्हणलेला आहात त्या संदर्भात माहिती घेऊन आपल्याला कळवण्यात येईल. आणि कारण की पोर्टलवरती, ऑनलाईन पोर्टलवरती कोणी कुठूनही त्याच्या तक्रार नोंद करू शकतं आणि अधिकारी प्रत्यक्षात फील्डवर जाऊन हा अधिभार कमी जास्ती करू शकतात. पोर्टलवरती आपल्या असणाऱ्या शेतकऱ्यांची मागची थकबाकी असल्यामुळं त्यांना तिथं नोंदवायला अडचणी येतात. तर वीज विभागानं म्हणजे MSEB विभागानं ह्या संदर्भात समजा जर आपली थकबाकी आहे म्हणून जर त्यांना जर त्यांचा नाव नोंदणी अवघड होत असेल तर तिथे वायरमॅन आहे, त्या वायरमॅनच्या ID मधनं तुम्ही ह्या संदर्भातली जी काय अधिभार तुमच्यामुळं तो वाढलेला आहे ना.
अधिभार वाढला गेलेला आहे. तिथं तुमचा वायरमॅन आहे, तिथले तुमचे सेक्शनल इंजिनियर आहेत, तिथले डेप्युटी इंजिनियर आहेत, तिथले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत. त्यांनी जर त्याच वेळेस अधिभार जो बिलावरचा कमी करून दिला असता तर आज त्या योजनेपासून त्या मंडळींना परावृत्त व्हायची गरज नव्हती. म्हणून या संदर्भात लागलं तर तिथल्या असणाऱ्या सेक्शनल इंजिनियर आणखी डेप्युटी इंजिनियरच्या पर्सनल ID मधनं तुम्ही ह्या असणाऱ्या लाभार्थी शेतकऱ्यांना लाभ देण्यामध्ये आपण नियोजन कराल का, हा माझा या निमित्तानं अध्यक्ष महोदय आपल्यामार्फत मंत्री महोदयांना. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो विषय या ठिकाणी उपस्थित केलेला आहे त्या संदर्भात देशमुख साहेब, यामध्ये त्याचं बिल किती येत होतं हा विषय नाही आहे, तो वीज वापरतो किती आहे. आणि 7.5 हॉर्स पॉवरपेक्षा जास्त जे वापरत आहेत त्यांना आपली ही योजना लागू नाही आहे, 7.5 हॉर्स पॉवरपर्यंत लागू आहे. आता आपण ज्यावेळेस हा प्रश्न विचारला त्यानंतर जी काही चौकशी झाली त्या चौकशीमध्ये एकूण अशा प्रकारच्या ज्यांच्या तक्रारी होत्या की आमचा जास्त वापर दाखवण्यात आला आहे, मुळात आमचा वापर कमी आहे, अशा 52 लोकांची तपासणी त्या ठिकाणी करण्यात आली. या 52ही लोकांच्या तपासणीमध्ये त्यांना गेलेलं बिल हे योग्य आहे आणि त्यांचा वापर जास्त आहे असं त्या ठिकाणी लक्षात आलं. तथापि काही लोकांनी आम्हाला आता 7.5च्या आत करायचं आहे आणि म्हणून आम्हाला तशा प्रकारचं तुम्ही कनेक्शन द्या किंवा तशा प्रकारचं ची परवानगी द्या असं तोंडी सांगितलं. मी आपल्याला आजच सांगतो की या लोकांनी 7.5च्या आत वापर करण्याचं जर ठरवलं तर आपण त्यांना या योजनेचा पूर्ण लाभ देऊ. त्या संदर्भात त्यांनी 7.5 HP आतमध्ये आपला वापर आणला पाहिजे. ज्या काही उपाययोजना त्या करतात त्या उपाययोजना त्यांनी केल्या पाहिजेत. त्या उपाययोजना केल्या तर आपण नक्की या लोकांना त्याचा फायदा जो आहे तो मिळवून देऊ. अध्यक्ष महोदय, ही 7.5 HP शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वाकांक्षी योजना या सरकारने आणलेली, परंतु रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने छोट्या छोट्या नर्सरी होतात, छोट्या छोट्या गोष्टी होतात आणि ह्या नर्सरीचं AG अदरमध्ये धरलं नसल्यामुळे ह्या नर्सरीची बिलं आत्ता देण्याचं काम चालू झालं. गेले 3 वर्ष देत नव्हते. ते 3 HP पंप आहेत, 4 HP पंप आहेत, 5 HP पंप आहेत. 7.5पेक्षा कमी असते कारण त्या छोट्या नर्सरीवाल्यांची. तर माझी या निमित्ताने आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की रत्नागिरी जिल्हा चोरी करत नाही विजेची, प्रामुख्याने प्रामाणिक शेतकरी तिथे सगळीकडे असतात. तर ह्या निमित्ताने हा नर्सरी व्यवसाय देखील शेतीच्या अनुषंगाने धरून ती बिलं, लाईट बिलं 7.5च्या आत असतील त्यांना माफी देण्याबाबतचा विचार निश्चितपणे शासन करेल का. मुळात आपल्याला कल्पना आहे की हे कॅटेगरायझेशन हे महावितरण करत नाही, ते MERC करते. आणि जेव्हा MERC पुढे पिटिशन गेली होती त्याही वेळेस हा मुद्दा मांडण्यात आला होता की याचं कॅटेगरायझेशन आपण शेतीमध्ये करावं, परंतु त्याला मान्यता काही मिळाली नाही. आणि मला असं वाटतं की पण त्याला विशेष रेट आहे, म्हणजे त्याला काही नॉर्मल रेट नाही आहे, त्याला विशेष रेट आहे. तथापि आपण जी मागणी केलेली आहे त्यात अजून काही दिलासा देता येणं शक्य आहे का याचा विचार केला जाईल. प्रश्न क्रमांक 4. मुळीच नाही, बसा खाली. प्रश्न क्रमांक 4 कोण विचारतंय? 4 वर 4 वर कोण बोलणार आहे का? प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 24,946 प्रमाणे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून नैसर्गिक आणि कृत्रिम प्रकारची संकट जी असतात ते संकट आपल्याला वारंवार बघायला मिळत आहेत. संकटच म्हटलं मी. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र हा देशामध्ये एक प्रमुख दूध उत्पादक म्हणून महाराष्ट्राकडे बघितलं जातं. अध्यक्ष महोदय, ग्रामीण अर्थव्यवस्था आणि लाखो शेतकऱ्याचा उदरनिर्वाहाचा जो प्रमुख जर का व्यवसाय असेल तर तो दुग्ध व्यवसाय प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळतो. शेतीला जोडधंदा असणारा हा व्यवसाय प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये. मात्र अध्यक्ष महोदय, महावितरणाच्या आता नवीन आलेल्या प्रस्तावानुसार टाइम ऑफ डे TOD वीज दरामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती बदल आपल्याला बघायला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळणार असल्यामुळे
माझी आपल्या मार्फत राज्य सरकारला किंवा मुख्यमंत्री महोदयांना एक विनंती आहे की शेतकरी जो दूध उत्पादक आहे तो दूध उत्पादक हा एकतर सकाळी दूध काढण्याचा प्रकार त्याचा प्रयत्न असतो किंवा सकाळचं दूध काढण्याचा असतो आणि संध्याकाळचा असतो आणि या TOD-मुळे आता याच्यामध्ये सकाळचे विजेचे दर आणि संध्याकाळचे विजेचे दर माझ्या माहितीनुसार संध्याकाळच्या विजेच्या दरामध्ये जवळपास 4 पटीचा याच्यामध्ये अंतर असल्यामुळे विजेचे दर हा शेतकऱ्याला प्रामुख्याने जास्त आकारण्यात येत आहेत. मी आपल्या माध्यमातून एकच शासनाला विनंती करणार आहे की अध्यक्ष महोदय ह्या व्यवसायाला पूरक असं प्रयत्न किंवा हा व्यवसाय शेतकऱ्याच्या दृष्टीने वाढण्याच्या दृष्टीने सातत्याने जर का राज्य सरकार प्रयत्न करत असेल आणि शेतकऱ्याला जोडधंदा म्हणून उपयुक्त ठरणारा हा जर का व्यवसाय असेल तर या व्यवसायाला आपल्या माध्यमातून या व्यवसायाला आपण जे काही आता या ठिकाणी विजेचे दर लावण्याचा घास घालता जातोय हा कुठेतरी अयोग्य आमच्या सारख्याला वाटतोय. म्हणून शासनाला माझे स्पेसिफिक प्रश्न आहे की दुग्ध प्रक्रिया उद्योग हा पूर्णपणे शेतीवर अवलंबून असताना त्याला व्यावसायिक कमर्शियल किंवा जड उद्योग हेवी इंडस्ट्री वीज दर श्रेणीतून वगळून कृषीपूरक दरामध्ये आपण करणार का? याच्यासाठी TOD दराचा फटका टाळण्याच्या दृष्टीने दुग्ध प्रकल्पांना मोठ्या प्रमाणात नेट मीटरिंग किंवा सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी विशेष अनुदान आपण देणार का? दुग्ध प्रक्रियेसाठी लागणारे चिलिंग प्लांट, कोल्ड स्टोरेज हे अत्यावश्यक सेवेत येतात, त्यासाठी विशिष्ट सवलती श्रेणी म्हणजे स्पेशल कॅटेगरी तयार करण्याबाबत आयोगाला निर्देश देणार का? ओके. माननीय अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा तर TODचा अर्थ काय आहे तर आपल्याला माहिती आहे की आता मोठ्या प्रमाणात आपल्याकडे सौर ऊर्जा ही उपलब्ध आहे आणि त्यामुळे सौर ऊर्जा ज्या काळामध्ये उपलब्ध असते त्या टायमिंगमध्ये आपला खरेदीचा दर कमी होतो सौर ऊर्जेमुळे आणि म्हणून आपण त्या काळामध्ये 25% सूट दिलेली आहे. याचा अर्थ इतर काळात वाढवलं आहे असं नाही आहे, त्या काळामध्ये आपण सूट दिली आहे. आता मागणी अशी आहे की अशा प्रकारची सूट रात्री देखील असावी. पण यात सगळ्यात महत्त्वाचं हा जो काही उद्योग आहे या उद्योगाच्या संदर्भात मागच्या काळामध्ये आमच्याकडे लोक आले आणि त्यांनी या ठिकाणी दुग्ध संकलन उद्योग जो आहे या संदर्भात जे चिलर्स वगैरे आहेत याचे जे दर आहेत ते औद्योगिक केले होते. त्या संदर्भात राज्य सरकारने देखील MERC पुढे आपण गेलो. MERCला आपण सांगितलं की हे संकलनाचं जे काम आहे त्याच्याकरता हे चिलर्स वापरले जातात. त्या ठिकाणी वेगवेगळी संकलन केंद्र आहेत, चिलर्सशिवाय संकलन होऊ शकत नाही आणि म्हणून याला स्पेशल कॅटेगरीची ट्रीटमेंट आपण दिली पाहिजे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की साधारणपणे जे काही दुग्ध संकलन उद्योगांना आकारलेले आता नवीन आदेश आलेले आहेत ज्यामध्ये 1 जुलै 2026 पासून ते लागू होणार आहेत, त्यामध्ये आता त्यांनी ते मान्य केलेलं आहे. आणि यापूर्वी लघुदाब वाणिज्यमध्ये 16 रुपये 55 पैसे युनिट होता, तो आता नवीन दर हा 16 रुपये 55 पैशावरनं 7 रुपये 31 पैसे प्रति युनिट त्यांनी करून दिलेला आहे. उच्चदाब वाणिज्यमध्ये 13 रुपये 81 पैसे अशा पद्धतीनं आपल्याला तो रेट लागायचा, तो आता त्यांनी 9 रुपये 6 पैसे असा रेट तयार करून दिलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे आता हे जे नवीन रेट जे आपण MERCला विनंती केली होती आणि त्यांनी ते मान्य केलेले असल्यामुळे त्याचा फायदा हा आपल्या शेतकऱ्यांना निश्चितपणे होईल. याच्या व्यतिरिक्तही आपण ज्याप्रमाणे सांगितलं की कोल्ड स्टोरेज बाकी इतर याकरता काही विशेष विचार करता येईल का, तर त्या संदर्भात आता प्रयत्न चाललेला आहे. विशेषतः अजूनही सोलरवरचं कोल्ड स्टोरेज जे आहे त्याची फिजिबिलिटी पाहिजे त्या प्रमाणात येत नाही आहेत, पण त्यात इनोव्हेशन्स खूप मोठ्या प्रमाणात होत आहेत. त्यामुळे शासनालाही कोल्ड स्टोरेजची चेन उभारायची असल्यामुळे त्याचा जो काही विजेचा दर आहे हा आटोक्यात कसा आणता येईल, त्याला हायब्रिड करता येईल का, अशा प्रकारचा विचार चालला आहे. त्यामुळे निश्चितपणे या संदर्भात आम्ही प्रयत्न करून
जो चांगल्यात चांगला निर्णय घेता येईल तो घेण्याचा प्रयत्न करू. बोला नाना भाऊ. अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्र्यांचं तसं आता म्हणलं की सौर ऊर्जेचे विधातेच आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अध्यक्ष महाराज, आता माझा एक स्पेसिफिक प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये सौर ऊर्जेने किती मेगावॉट विद्युत तयार होते ते एक उत्तर आपण दिलं पाहिजे. आणि दुसरं आपल्याला याच्यामध्ये जो चौथ्या नंबरचा जो प्रश्न आहे की उक्त ठिकाणच्या शेतकऱ्यांना महावितरण कंपनीकडून होणारा नाहक त्रास. अध्यक्ष महाराज, पैसे तर तुम्ही घेताच, काय असेल तो त्रास, पण दुसरं असं की आपण ज्या पद्धतीनं 8 तास जी विद्युत देतात शेतकऱ्यांना, त्या 8 तास विद्युतच्या जागी त्याला 4 तासही मिळतं, मोठ्या प्रमाणात ब्रेक होतं. या ज्या कंपन्या ज्या असतात त्या कंपन्यांना मोठ्या प्रमाणात आपण वेळेवर विद्युत सप्लाय करतो आणि इकडे आता ब्रेक करून शेतकऱ्यांचं पिकं आपण मारतो. ही परिस्थिती वस्तुस्थितीला आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना जे काही 8 तास विद्युत देण्याचा संकल्प आपण केलेला आहे, आमचं म्हणणं आहे 10 तास तरी दिलं पाहिजे, पण आपण 8 तासही लाईन देत नाही. हे सभागृहातले सगळ्या लोकांना ते माहिती आहे, आपल्याला पण माहिती आहे, आपण पण शेतकरी आहात. त्यामुळे मला असं वाटतं की शेतकऱ्यांना 8 तास निरंतर विद्युत देण्याच्या दृष्टिकोनातून यांच्या इथं मिळत असेल धरणगावला, मला माहिती नाही. असं असेल तर तुम्ही सागर चला, मुंबईत बसून काय एअर कंडिशन मध्ये बोलताय. वस्तुस्थिती तिकडे उन्हात माहिती आहे, ते सगळे मंत्री हसतात ते तुमचे. तर म्हणून अध्यक्ष महाराज, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की शेतकऱ्यांना आपण दिलेल्या धोरणाप्रमाणे निरंतर विद्युत आपण देणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न. माननीय अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी ही जी आपली फ्लॅगशिप योजना आहे, या योजनेच्या अंतर्गत 4000 मेगावॅट पूर्ण झालेलं आहे काम. आणि या 4000 मेगावॅटच्या माध्यमातून जवळपास 8 लाख शेतकऱ्यांना आता निरंतर वीज आपण देऊ शकतोय, ती आपण सुरू केलेली आहे. या वर्षाच्या एंडपर्यंत नानाभाऊ, आमचा अंदाज आहे की अतिरिक्त या 4000च्या अतिरिक्त 10,000 मेगावॅट वीज आपली म्हणजे तयार होईल. आणि त्यानंतर 75% शेतकऱ्यांना आपण दिवसा वीज देऊ शकू. पुढच्या वर्षीपर्यंत जवळजवळ सगळ्या, काही ठिकाणी काही भागांमध्ये अडचणी आहेत. आणि आता आपण जर बघितलं तर मध्यंतरी आम्ही मेळावे घेतले आणि मोठ्या प्रमाणात मागेल त्याला सौर कृषी पंप ही जी योजना आहे, या योजनेचा इतका चांगला फीडबॅक आहे, शेतकरी याच्यावर इतके खुश आहेत. मध्यंतरी एका महिला शेतकऱ्यांनी तर त्या ठिकाणी मी कार्यक्रमाला गेलो होतो, त्या कार्यक्रमात त्यांनी सांगितलं की छत्रपती संभाजीनगर तुम्ही होतात, तिने सांगितलं नाही तर तिने सांगितलं की मी वीज तर म्हणजे माझ्या शेतीत तर वापरतेच, पण आता माझ्या सौर पंपाने अतिरिक्त वीज जी सुरू होते त्यात त्यांनी कॅपॅसिटर आणि बॅटरी वगैरे लावून ती घरात देखील वापरतात आणि रात्री देखील ते वापरतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की टेक्नॉलॉजीमध्ये खूप बदल होतोय. मला विश्वास आहे की पुढच्या वर्षीपर्यंत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना आपण दिवसा वीज देऊ शकू. आणि आपला प्रयत्न 10 तासाचाच असणार आहे, जरी आपण 8 तास म्हणत असलो तरी 10 तासाचा असणार आहे. दुसरं, आपण आता हे जे काही आपली डिस्ट्रीब्युटेड योजना जी झाली आहे, या योजनेला इंटरनॅशनल सोलर अलायन्सने फ्लॅगशिप योजना म्हणून त्या ठिकाणी नेमलं. त्या संदर्भात जवळपास 7 ते 8 आपल्याला आंतरराष्ट्रीय स्तराचे पुरस्कार देण्यात आले. केंद्र सरकारने सगळ्या राज्यांना ही योजना तुम्ही देखील अंमलात आणा अशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत. आणि आता याचा पुढचा टप्पा काय आहे तर आता बॅटरी स्टोरेजमध्ये आपला प्रयत्न आहे की हळूहळू या सगळ्या योजनांचं बॅटरी स्टोरेज देखील तयार करायचं, जेणेकरून ही जी सोलर अवरमधली पॉवर आहे ही 24/7 देखील आपल्याला कशी वापरता येईल, इतर ग्रीड करता आपल्याला कशी वापरता येईल असा देखील प्रयत्न पुढच्या काळात आम्ही करणार आहोत. प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 6. अध्यक्ष महोदय, 22,966 प्रमाणे. अध्यक्ष महोदय,
अमरावती जिल्ह्यामध्ये धारणी चिखलदऱ्यासारखा मेळघाटसारखा अतिदुर्गम आणि आदिवासी लोकसंख्येचं गाव आहे. आणि आज आपण बघतोय की स्वातंत्र्यप्राप्तीनंतर आजही अमरावती म्हणजे या मेळघाटमध्ये धारणी चिखलदऱ्यामध्ये 21 गावामध्ये अजूनही इलेक्ट्रिक पोहोचलेली नाही आहे. त्या ठिकाणी त्या प्रत्येक गावामध्ये 90 ते जवळपास 100 कुटुंब त्या गावामध्ये राहतात. आणि या उत्तरामध्ये यांनी असं म्हटलं आहे की ते खरं आहे, बरोबर आहे, परंतु या ठिकाणी म्हटलं आहे की कुण, खामदा, किंदीखेडा, खोपमार व रक्षा अशा या 5 गावामध्ये क्षमतावाढ आणि दुरुस्तीचं काम चालू आहे. म्हणजे अजूनही काम झालेलं नाही आहे. त्यासोबतच दुसरं आणि तिसरं उत्तर या ठिकाणी असं दिलं आहे की रायपूर, बोराटाखेडा, माखला, टेंभुर्णा, राणा वगळून व बुच्चूखेडा अशा या गावामध्ये ई निविदासुद्धा याची प्रक्रिया चालू आहे. परंतु मला अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदयांना म्हणायचं आहे की अजूनही आपण या ठिकाणी प्रगतीपथावर आहे, दुरुस्तीचं काम चालू आहे, अजून काही तिथे झालेलं नाही आहे. मागच्या DPDCच्या मिटिंगमध्ये सन्माननीय पालकमंत्री बावनकुळे साहेबांनी या ठिकाणी सेक्रेटरी साहेबांना फोन लावला होता की त्या ठिकाणी वन विभागाची जागा असल्यामुळे त्या विभागाच्या जागेच्या माध्यमातून त्या गाला, परंतु अजूनही त्या ठिकाणी वन विभागाची जागा त्यांना त्या इलेक्ट्रिसिटी मिळाली नाही आहे. म्हणून मला या ठिकाणी ही वन विभागाची आपल्याला परवानगी मिळाली की काय याचंसुद्धा उत्तर द्यावं. आणि हा प्रश्न आजचा नाही आहे. म्हणजे आम्ही गेल्या 10 वर्षापासून आम्ही या ठिकाणी विधानसभेमध्ये असो किंवा DPDCमध्ये हा प्रश्न मांडत असतो, परंतु त्याला न्याय मिळत नाही आहे. म्हणून अशा या वन विभागाची मिळाली का? आणि ह्या 21 गावामध्ये आपण जर बघितलं त्या 10 गावाचा तर उल्लेखच नाही आहे. त्या 10 गावाची काय परिस्थिती आहे त्याचं अजूनही काही याच्यामध्ये उत्तरामध्ये काही आलेलं नाही आहे. म्हणून माझ्या मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की या 21 गावामध्ये आपण कधीपर्यंत, कितीपर्यंत आणि केव्हा वीज पोहोचणार, जेणेकरून ह्या 100 ते प्रत्येक गावामध्ये 90 ते 100 कुटुंब राहतात, तर त्यांना वीज केव्हा आपण देणार. आणि त्यासोबतच दुसरा प्रश्न असा आहे की त्या ठिकाणी असणारे रस्तेसुद्धा नाही आहे. म्हणून रंगुवेली ग्रामपंचायतंतर्गत 6 गावांना रस्ते नाही आहे. आणि चिखली आणि धारणी, चिखलदरा आणि धारणी या गावातल्या 40 गावांना अजूनही रस्ता नाही आहे. म्हणून या ठिकाणी असणाऱ्या ह्या सुविधा आपण केव्हापर्यंत पुरवणार असं मुख्यमंत्री महोदयांनी सांगावं. पहिल्यांदा तर मी माननीय अध्यक्ष महोदय आपल्या लक्षात आणून देतो की आपल्या सचिवालयाने ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एकाच प्रश्नामध्ये 2 विभाग कधीच येत नाहीत. याच्यामध्ये विजेचाही प्रश्न आहे आणि याच्यामध्ये गावाच्या रस्त्याचाही प्रश्न आहे. तर अशा प्रकारचा प्रश्न हा आपल्या सचिवालयाने सुधारून घेतला पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे. हा जो काही प्रश्न ताईंनी विचारलेला आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. ही मेळघाटमधली जी गावं आहेत या ठिकाणी ग्रीड कनेक्टेड पॉवर आपल्याला देता येत नाही, कारण ही अत्यंत अभयारण्यात आहेत. म्हणून आपण अनेक वेळा पैसे दिले, प्लॅन केला, पण आपल्याला कधीच परवानगी त्याची मिळाली नाही. 2017 साली आपण असा निर्णय केला की याला इंडिव्हिज्युअल सोलर देऊन आपण त्या ठिकाणी इलेक्ट्रिफाय करायचं. त्या पद्धतीनं 2018 साली सौभाग्य योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरी सोलर देऊन आपण त्या ठिकाणी ती इलेक्ट्रिफाय केली होती. 5 वर्षाचा AMC होता. पण असं लक्षात आलं की ही योजना काही फार यशस्वी होत नाही, कारण इतक्या दुर्गम भागामध्ये ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट करता एकेका घराकरता कोणी जात नाही. त्यामुळे पुन्हा ही घरं अंधाराकडे गेली, कारण ही जी काही आपण इंडिव्हिज्युअल ऑफग्रीड सोलार त्यांना दिले होते, काहींचे चालू आहेत, काहींचे बंद आहेत, काहींचे म्हणजे पूर्णपणे कंडम झाले आहेत, अशी परिस्थिती लक्षात आली. आणि म्हणून आपण आता ज्यावेळेस लक्षात आलं की या ठिकाणी आपल्याला ग्रीड देणं हे कठीण आहे, आपल्याला ती नेता येणार नाही, वन विभाग त्याला कुठल्याही परिस्थितीत परवानगी देऊ शकत नाही, अतिशय डेन्स अभयारण्याचा भाग आहे. म्हणून आता याच्यात नवीन आपण हा मार्ग काढलेला आहे की ज्याच्यामध्ये आपण सोलर मायक्रोग्रीड तयार करणार आहोत. सोलर मायक्रोग्रीडचा अर्थ असा आहे की आता इंडिव्हिज्युअल घरांना सोलर देणार नाही, त्या ठिकाणी आपण एक कंप्लीट जसं आपण सोलर विलेजमध्ये गाव सोलर करतो तशा पद्धतीनं तिथे आपण सोलर प्लांट उभा करणार आहोत, मोठ्या कॅपॅसिटीचा प्लांट उभा करणार आहोत, त्याची मायक्रोग्रीड तयार करणार आहोत आणि त्यातनं बॅटरी स्टोरेजचा उपयोग करून वीज निर्मिती करून या प्रत्येक घराला त्या गावातल्या आपण त्या ठिकाणी तशा पद्धतीनं वीज देणार आहोत. याच्यामध्ये मला सांगितलं पाहिजे की 2 गावांमध्ये आता सोलर मायक्रोग्रीड ही पूर्ण झालेली आहे. 5 गावांमध्ये NGOजनी समोर येऊन आम्ही ती सोलर मायक्रोग्रीड करतो सांगितलं, त्यांना आपण मदत करतोय, कारण मग मेंटेनन्सचा फायदा त्याच्यामध्ये होतो. आणि जवळपास 4 गावांचं टेंडर हे आपलं निघालेलं आहे
आणि उर्वरित गावांकरताही आपण 20 कोटी रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे पुढच्या काळामध्ये ही जी नवीन पद्धत आहे सोलर मायक्रोग्रिडची, या पद्धतीचा वापर करून आणि त्याच्याकरता आपल्याला फारशा परवानगीची आवश्यकता नाही आहे आणि म्हणून त्याचा उपयोग करून आपण या सगळ्या गावांना वीज पुरवठा करण्याचा प्रयत्न करू. दुसरं, आपण रस्त्याच्या संदर्भात जे सांगितलेलं आहे त्याही संदर्भात आता पुढची कारवाई आपण सुरू केलेली आहे. जवळपास 6 गावांना 8 रस्ते उपलब्ध आहेत, पण त्यातल्या 4 गावांचे जे रस्ते आहेत ते मला असं वाटतं खडीकरण आणि पुढचं देखचं काम जे आहे ते करण्याची आवश्यकता आहे. प्राधान्याने हे काम हातात घेऊन करण्यात येईल. जयंत पाटील साहेब बोला. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय सोलरचा प्रयत्न अतिशय चांगला करतायत आणि तो स्वागतार्ह आहे आणि केलाच पाहिजे. पण काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे की मोठे हॉर्स पॉवर आहेत, 20-20 हॉर्स पॉवरच्या 2 मोटर, लाईन 8 किलोमीटर 9 किलोमीटर, मग 20 हॉर्स पॉवरचे 40 हॉर्स पॉवरचं पाणी पोचत नाही आपल्या सोलरच्या सिस्टीममध्ये. सोलरला आमच्या वारणा कृष्णा काठाला जमिनी मिळत नाहीत, त्यामुळं बरेच प्रश्न तयार झाले आहेत. लोकांनी पाईप टाकलेले आहेत. एक माझ्या मतदारसंघातला एक प्रश्न आहे, पाईप टाकलेली आहेत, पाईप टाकून बरेच पैसे खर्च केलेत आणि 2-2.5 वर्ष ते प्रयत्न करतायत. त्यामुळं आपण असे काही टेक्निकली इम्पॉसिबल स्कीम्स ज्या खालनं रिपोर्ट झाल्या आहेत त्यांना काही विशेष बाब म्हणून आपण ग्रीडचं वीज घेण्याची सवलत देऊ शकाल का? माननीय अध्यक्ष महोदय, अशा प्रकारचे काही प्रश्न समोर आले, त्याच्यावर आपण आता नवीन मॉडेल्स तयार केले आहेत. उदाहरणादाखल जिथे आता जागा मिळत नाही तिथे सिंगल पोलवर पूर्ण सिस्टीम उभी करण्याची सिस्टीम आपण तयार केली आहे. जिथे दूर आपल्याला पाणी किंवा काही ठिकाणी पूर येतो आणि पुरामध्ये ते बुडतं, तिथेही उंच सिंगल पोलवर आपण ती सिस्टीम करंट प्लेट लावून देण्याचं उभं केलेलं आहे. जिथे अधिक क्षमता लागते त्या ठिकाणीही आपण आपल्या पंपांसोबत बूस्टर पंप लावून आणि ती पण टेक्नॉलॉजी आपण आणलेली आहे. त्यामुळे सगळ्या प्रकारचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर आता उत्तर शोधलं आहे. तरी हे शक्य आहे की काही प्रश्न असे असतील की ज्याचं उत्तर आपल्याला सापडणार नाही. त्या संदर्भात जर अशा प्रकारचा रिपोर्ट आला की यातल्या कुठल्याही उपाययोजनेत हे बसत नाही तर त्याचा विचार निश्चितपणे करण्यात येईल. वळसे पाटील साहेब. माननीय मुख्यमंत्री महोदय, ज्या प्रश्नाचा उल्लेख जयंतराव पाटलांनी केला, असे आपण सोलरवर शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याच्या संदर्भामध्ये आपली सरकारची योजना निश्चित स्तुत्य अशी आहे की ज्याच्यातून दिवसा शेतकऱ्यांना कमीत कमी 10 तास विजेचा पुरवठा होईल. परंतु काही ठिकाणं अशी आहेत की समजा शेतकऱ्यांनी एकत्र येऊन या विषयाच्या संदर्भामध्ये मी आपल्याला स्वतः भेटलो होतो, आपण काही आदेशही दिले होते, परंतु 10 सोसायट्यांनी एकत्र येऊन बँकेचं कर्ज आणि स्वतःचे पैसे, घरातल्या महिलांचे दागिने वगैरे गहाण ठेवून लिफ्ट ऑलरेडी केलेले आहेत आणि आता त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये डायरेक्ट वीज डिस्कॉमनी वीज देण्याच्या ऐवजी आपलं जे सोलरचं धोरण आहे त्या धोरणामुळे, आणि या लिफ्टचं पाणी कॅनॉलमधून उचलायचं, नदीतून नाही उचलायचं, म्हणजे ज्या वेळेला धरणाचं पाणी कॅनॉलला येईल तेव्हाच उचलायचं आणि ते पाणी पुढे 5 ते 6 किलोमीटर न्यायचं. आपले सुपरिटेंडिंग इंजिनियर यांनी स्वतः जागेवर जाऊन पाहिलं, सोलरची सिस्टीम पण लावून पाहिली, परंतु ते पाणी काही ज्या फोर्सने मिळायला पाहिजे ते मिळत नाही. आणि म्हणून माझी आपण एक विशेष बाब म्हणून मान्यता द्यावी असा रिमार्क पण MDंना दिला होता, परंतु त्याच्यात अजून काही पुढे कार्यवाही झालेली नाही. तर माझी आपल्याला अशी विनंती आहे की जे शेतकरी, समजा माझ्या तालुक्यातलं मतदारसंघातलं धामणी एक गाव आहे, त्या गावामध्ये या सगळ्या शेतकऱ्यांनी अशा प्रकारच्या लिफ्ट केल्यात, बँकेचं व्याज चालू आहे, दुष्काळी पट्टा आहे, उत्पन्नाचं काही साधन नाही आणि त्यांच्यासमोर एकच पर्याय असा आहे की थेट वीज त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. सोलरमुळं तिथं यश मिळणार नाही
तर आपण ज्याचा उल्लेख केला अशा काही जर योजना असतील तर त्यांना नक्की विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात येईल. तर मला असं वाटतं की आपण राज्यात तर हा निर्णय घ्याच, कारण खाली काय होतं आहे, आपली सोलर पॉलिसी असल्यामुळं थेट कनेक्शन द्यायला खालचे अधिकारी घाबरतात. ते म्हणतात आम्ही सस्पेंड होऊ, AC आले नाही, आता राज्याची पॉलिसी, आता हेच करायला पाहिजे. एवढी गुंतवणूक करून पडलेली आहे आणि अशा गुंतवणुकीमध्ये मार्ग काढून त्या शेतकऱ्यांना आपण जर रिलीफ नाही दिला तर ते उद्या काहीतरी जीवाचं कमी जास्त करतील. त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की अशा केसेसमध्ये आपण स्पेशल केस म्हणून किंवा एक वेगळं धोरण घेऊन, कारण आता कॅनलला पाणी आहे, आपलं जेव्हा कनेक्शन मिळेल तेव्हा कॅनलचं पाणी संपलेलं असेल, तोपर्यंत त्यांची सगळी पिकं जळून गेलेली असतील. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण या केसमध्ये निश्चित प्रकारे विचार करून त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, अशी माझी आपल्याला पुन्हा एकदा विनंती. माननीय वळसे पाटील साहेब, आम्ही जे कॅनल्सवरही पंप लावले सोलरचे ते नीट चाललेले आहेत, काही अडचण नाही. तथापि आपण जो विषय या ठिकाणी सांगितलेला आहे तिथे चीफ इंजिनियर प्रत्यक्ष जाऊन त्या संदर्भातला निर्णय 15 दिवसाच्या आत करते. ठीक आहे, समाधानकारक उत्तरं झाली आहेत. आता पुढे नाही, चीफ इंजिनियर जागेवर जातील, पाहतील, निर्णय करतील. आपण आत्ता जयंतरावनी प्रश्न जो विचारला त्याला उत्तर देताना अशा केसेसमध्ये आम्ही वेगळा विचार करू असं म्हटलेलं आहे. चीफ इंजिनियर सुद्धा उद्या काय सांगणार आहे की सरकारचं धोरण फक्त सोलरचं आहे, आम्ही थेट कनेक्शन देऊ शकत नाही. तिथं सोलरचे प्लांट वाढवायला सुद्धा जागा नाही, आता कॅनॉलवरच आपण सोलर सिस्टीम बसवलेली आहे. त्यामुळं अशा केसेसमध्ये आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या चीफ इंजिनियर अवलंबून राहण्यापेक्षा अशा प्रकारच्या सूचना आपण जर MDना दिल्या किंवा खाली दिल्या तर त्याच्यातून मार्ग निघेल, नाहीतर मग मार्ग निघणार नाही. आपण आपल्याला तशी विनंती आहे. मी आपल्याला म्हणजे वळसे पाटील साहेब, आपण तर माझ्यापेक्षा जास्त सिनियर आहात आणि सरकार कसं चालतं आपण जवळून बघितलं आहे. त्यामुळे सूचना दिल्या आणि अपवाद केला की रोज आमदार येऊन माझ्या डोक्यावर बसणार, तिथे केलं आणि इथे का नाही. त्यामुळे अपवाद करायचा असेल तर त्याच्याकरता काही ना काही ती सिच्युएशन असेच झाली पाहिजे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हा अपवाद करणं आवश्यक आहे अशा पद्धतीनं रिपोर्ट दिला पाहिजे. त्यामुळे पॉलिसीच्या बाहेर जायचं आहे म्हणूनच चीफ इंजिनियरला त्या ठिकाणी पाठवतो. चीफ इंजिनियर जाऊन तिथे पॉलिसीच्या बाहेर जाण्यासारखी परिस्थिती इथे आहे असं सर्टिफाय करतील आणि त्यानंतर त्या संदर्भातला निर्णय आम्ही करू. पुढचा प्रश्न, 1 मिनिट. पुढचा प्रश्न त्याआधी फक्त एक सभागृहाला अवगत करणं आवश्यक आहे. सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी एक अत्यंत महत्त्वाची इकडे सूचना केली की आपण ज्या वेळेला प्रश्न देतात त्यावेळेला एका विभागापेक्षा जास्त विभाग त्यात नसायला पाहिजेत. ही सर्वसाधारण धोरणं आहे आणि त्यातूनच प्रश्नाला न्याय मिळत असतो. अगदी अपवादात्मक परिस्थितीत आपण ह्यापूर्वीही एकापेक्षा जास्त विभागाचे प्रश्न त्या मूळ प्रश्नात उपप्रश्न घेतलेला आहे आणि अशा परिस्थितीत ज्या विभागाचा प्रश्न असतो मूळ प्रश्न, त्या विभागाकडे दुसरा विभाग जो आहे तो सगळी माहिती पुरवत असतो. पण ती अपवादात्मक परिस्थिती असते. सर्वसाधारण परिस्थितीत एकाच खात्याशी निगडीत आपण प्रश्न सादर करणं अपेक्षित आहे. याची खबरदारी विधिमंडळ सचिवालय घेईलच आणि सदस्यांना पण माझी विनंती राहील की आपण प्रश्न देत असताना एकाच खात्याचा प्रश्न द्या. पुढे प्रश्न क्रमांक 7. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 26,795. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये उपप्रश्न 3 मध्ये जो प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर होय किंवा नाही असं आपण विचारलंय, तर उत्तर होय आहे. परंतु आपण वाढीव आकडेवारी ही पॉक्सो गुन्ह्यासंदर्भात आपण तिथे उपलब्ध करून दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, मी थोडंसं या प्रश्नावरती माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सगळ्या शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. गेल्या अनेक दिवसापासून अध्यक्ष महोदय बालकांच्यावरती अत्याचार होण्याचं प्रमाण ह्या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती वाढत गेलं आहे. जवळपास दररोज 61 बालकांच्यावरती सरासरी अत्याचार होतो असं शासनाच्या निदर्शनास देणं म्हणजे माझी तुम्हाला एक विनंती आहे. मंत्री महोदयांनी त्यांच्या उत्तरामध्ये यासाठी ज्या उपाययोजना केल्यात त्या उपाययोजनासुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला. फक्त मंत्री महोदय माझी तुम्हाला एक विनंती आहे की यातल्या काही उपाययोजना अशा आहेत की त्या आजही लोकप्रतिनिधींच्या सुद्धा माहिती असण्याची शक्यता फार कमी आहे. तुम्ही आता त्या ठिकाणी असं सांगितलं की जवळपास राज्यातील सर्व 49 पोलीस घटकामध्ये प्रत्येकी एक विशेष बाल पोलीस पथक कार्यरत आहे आणि
प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत किमान सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याची बाल कल्याण पोलीस अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. पण ग्रामीण भागामध्ये याचा कितपत त्याचा परिणाम होतोय हे थोडंसं आपल्याला आपल्या माध्यमातून त्या संबंधित पोलीस स्टेशनला त्याच्या सूचना होणं खूप आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय मी ह्या जे एवढं प्रचंड मोठं प्रमाण ह्या बालकांच्या अत्याचारावरती होते हे खरं आहे का आणि त्याच्यावरती काय उपाययोजना शासनाने केली याची मला थोडीशी अध्यक्ष महोदय माहिती हवी. सन्माननीय सदस्यांनी जो पहिला प्रश्न जो उपस्थित केला आहे की ह्या उपाययोजना ज्याचा उल्लेख आपण उत्तरामध्ये केलेला आहे त्या बाबतीमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला देखील त्याची कल्पना नाही. नक्कीच अध्यक्ष महोदय या बाबतीमधला विशेषतः ग्रामीण भागाचा त्यांनी इथे उल्लेख केला आहे. पुढच्या 7 दिवसामध्ये ह्या सगळ्या ज्या आपण विशेष म्हणजे आपण पोलीस उपअधीक्षकांच्या अंतर्गत ज्या टीम्स आपण तयार केलेलं आहे, जी पथकं आपण तयार केली आहेत ते त्यांचं कार्य आणि त्यांचेही जे काही अहवाल आहे तो पुढच्या 7 दिवसामध्ये आम्ही तो मागून घेऊ आणि ज्या काही उपाययोजना आपण करत आहोत त्याची सगळी माहिती ही लोकप्रतिनिधींना आम्ही तिथे कळवू. दुसरं अध्यक्ष महोदय या बाबतीतला रिव्ह्यू देखील आपण तिथे घेऊ. आणि दुसरा प्रश्न आपण जो विचारलेला आहे की ही इतकी वाढ ही का ह्याच्यामध्ये होते, अध्यक्ष महोदय लक्षात घेतले पाहिजे हे नक्की आरोपी हे कोण आहेत, हे गुन्हेगार कोण आहेत ह्याचा रिव्ह्यू घेताना एक लक्षात येते अध्यक्ष महोदय की जे काही गुन्हेगार आहेत 98% 99% केसेसमध्ये ही सगळी ओळखीचीच लोकं असतात, ह्याच्यामध्ये कोणीही बाहेरची व्यक्ती नसते. आणि म्हणून या बाबतीमध्ये अवेअरनेससाठी म्हणा किंवा इथे आपण समुपदेशन केंद्रांच्या मार्फत महिलांमध्ये किंवा पुरुषांमध्ये देखील आता आपण अवेअरनेस करायला आपण सुरुवात केली आहे. किंबहुना आपण मुंबई आणि पुणे आणि जी महानगर आहेत त्या महानगरामधल्या शाळा कॉलेजमध्ये आणि ग्रामीण भागामध्ये देखील आपण जी काही अल्पवयीन मुलं किंवा मुली असतात त्यांच्यामध्ये गुड टच बॅड टच सारखे आपण आता अभियान आपण राबवत आहोत. आणि तिकडे पोलीस काका आणि पोलीस दिदी या अभियानाच्या मार्फत देखील किंवा ह्या प्रोग्रामच्या अंडर देखील आपण आजपर्यंत जवळपास 61,000पेक्षाही जास्त शाळांपर्यंत आपण व्हिजिट केलेले आहेत. मला वाटतं ह्या प्रोग्रामच्या माध्यमातून ह्याचं प्रिव्हेन्शनसाठी आम्ही प्रयत्न करतोय. परंतु एक गोष्ट मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की 98% केसेसमध्ये ह्या ओळखीच्या व्यक्तींकडनं हे गुन्हे केले जात आहेत. म्हणून त्या बाबतीमध्ये जी काही आकडेवारी वाढती दिसते त्याला प्रमुख दुसरं एक कारण समोर जे आलेलं आहे की म्हणजे हाणामारीच्या ज्या वेळेला केसेस होतात त्यावेळेस देखील एकामेकांवरती क्रॉस केसेस ह्या तिथे विधेयकांची देखील अर्ज केलेला आम्हाला तिथे निदर्शनास आले आहेत. त्या प्रकारच्या केसेसमध्ये देखील आम्हाला पाहायला मिळालेली आहे. म्हणून परंतु एक गोष्ट मी नक्की आश्वस्त करतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ह्या विषयाच्या बाबतीमध्ये स्वतः गांभीर्याने लक्ष घालून संपूर्ण राज्यामध्ये आपल्या मुली या सुरक्षित राहिल्या पाहिजेत. त्याकरता जी काही पोलीस विभागामार्फत आपण प्रोग्राम राबवत आहोत त्याला ज्या काही यंत्रणांची आवश्यकता आहे ते 100% आम्ही पुरवलेले आहेत. आणि प्रिव्हेन्शनसाठी किंवा त्या गुन्हेगारामध्ये ह्या कायद्याचा धाक असावा त्यासाठी ज्या काही गोष्टी करणं किंवा जे काही पावलं उचलणं आवश्यक आहे ते आम्ही उचलतोय. बोला अध्यक्ष महोदय उत्तरामध्ये जी अत्याचार प्रमुख शहरातील जी दाखल गुन्ह्यांची आकडेवारी आहे ती अत्यंत भयानक आहे. 95%, 99%. आणि म्हणून माझे स्पेसिफिक 2 प्रश्न आहेत. एक तर हे जे गुन्हे घडवले जातात किंवा जे गुन्हेगार गुन्हे करतात त्यांचे सगळे गुन्हे अजामीनपात्र गुन्हे दाखल करणार का सरकार. आणि दुसरा जे प्रचलित कायदे आहेत ते प्रचलित कायद्यांना ह्या गुन्हेगारांवरती कठोर कारवाई करण्याकरता प्रचलित कायद्यांमध्ये कठोर कायदे करण्याकरता काही प्रयत्न बदल सरकार करणार का. नाही, ह्यामध्ये मला वाटतं अदखलपात्र गुन्हाच ह्याच्यामध्ये हा दाखल होतो. विनयभंगामध्ये तिथे बेलेबल हे ऑफेन्स नाही आहे, त्याला बेसिकली त्याला बेल मिळतच नाही. प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. बसा. कागदपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय संसदीय कार्यमंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने विधानसभेचे सन 2025च्या 3ऱ्या हिवाळी अधिवेशनात दिनांक 8 डिसेंबर 2025 ते दिनांक 14 डिसेंबर 2025 या कालावधीत माननीय मंत्री, माननीय राज्यमंत्री महोदयांनी विधानसभा गृहात दिलेल्या एकूण 461 आश्वासनांची यादी तसेच 2025 ते 3रे हिवाळी अधिवेशन संस्थगित झाल्यानंतर आत्तापर्यंत पूर्तता करण्यात आलेल्या एकूण 246 आश्वासनाच्या पूर्ततेचे
विवरणपत्रे सदर सभागृहाच्या पटलावर ठेवतो. महाराष्ट्र विधानसभेच्या सन 2025च्या तिसऱ्या हिवाळी अधिवेशनात दिनांक 8 डिसेंबर 2025 ते दिनांक 14 डिसेंबर 2025 या कालावधीत मान्य मंत्री मान्य राज्यमंत्री महोदयांनी विधानसभा सभागृहात दिलेल्या एकूण 461 आश्वासनांची यादी तसेच सन 2025 ते तिसरे हिवाळी अधिवेशन संस्थगित झाल्यानंतर आतापर्यंत पूर्तता करण्यात आलेल्या एकूण 246 आश्वासनांची पूर्ततेची विवरणपत्रे यादीसह सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली. स्थगन प्रस्तावाच्या सूचना. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. एवढं काही हे नाही आहे. आता बजेट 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 घ्या. बजेट घ्या. घोषणा आहेत का? बोला. पॉइंट ऑफ प्रोसिजर काय आहे? अध्यक्ष महाराज, बिझनेस ॲडवायझर कमिटीची चर्चा इथं होत नाही इथपर्यंत ठीक आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा सभागृहात आहे. अध्यक्ष महाराज, पहिल्या आठवड्यातला प्रस्ताव सत्तापक्षाचा असो आमचा असो, त्याच्यानंतर अजून पुन्हा एक प्रस्ताव आम्ही आणला. अध्यक्ष महाराज, आपण मंत्र्याचं उत्तर असं लिहिलं. मला जाणून घ्यायचं आणि सभागृहाला जाणून घ्यायचं आहे की आपण सगळ्या प्रस्तावाची चर्चा शेवटच्या दिवशी मंत्र्यांच्या उत्तरात घेणार आहेत का? असं कामकाज होत नाही अध्यक्ष महाराज. ठरावाच्यावरची चर्चेच्या नंतर उत्तर. अध्यक्ष महाराज, तिसऱ्या आठवड्यात आपण आलेलो हे अधिवेशन आणि तिसऱ्या आठवड्यात अनेक विषयावरची चर्चा झाली. सत्ता पक्षाच्या आमदारांनी केली, आम्ही पण केली. अनेक मुद्दे या ठिकाणी आलेत. जनतेचे प्रश्न आहेत. उत्तर येणार नाही तर शेवटच्या दिवशी आपण उत्तर घेऊ. नाही, दोन प्रस्तावावर चर्चा झाली आहे, त्याची उत्तरं आपण या आठवड्यात घेऊ. नाही अध्यक्ष महाराज, माझं तिसऱ्या आठवड्यात आपण आलेलो आहोत. आपल्याला एक सिस्टीम तर बनवायला लागेल अध्यक्ष महाराज. नानाभाऊ, या गेल्या आठवड्यात किती प्रस्ताव झाले याचा आपण विचार करा. काल आपल्याला महिला दिनाचा आपण प्रस्ताव घेतला. बजेटवरती चर्चा चालू आहे. आज बजेटवरती चर्चेला प्राधान्य द्यायचं की उत्तरांना प्राधान्य द्यायचं हे तुम्ही ठरवा. काल माझ्याकडे सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेब पण आले. त्यांच्यावर पण या संदर्भात माझी चर्चा झाली की आपल्याला इकडे बजेटला प्रायोरिटी द्यायला लागेल त्या चर्चेला. आणि म्हणून आपण आज जे उत्तर घेणार होतो ते उत्तर आपण उद्याला घेऊ आणि आज बजेटवरती चर्चा पूर्ण करू आपण. काल झाली, आज आहे, 2 दिवस. काल झाली. काल संध्याकाळी चर्चा आपण नव्हतात नानाभाऊ. काल झाली चर्चा. मला आपल्याला अधिकार आहे. तुम्ही जो निर्णय दिला तो आम्हाला मान्य राहील. पण एक गोष्ट अध्यक्ष महाराज मला जाणून घ्यायचं आहे. थांबा ना, तुम्ही कशाला वारंवार उठताय? अध्यक्ष महाराज, ते अदृश्य असतात. अध्यक्ष महाराज, मी अदृश्यालाच म्हटलं. अध्यक्ष महाराज, माझं एवढं म्हणणं असं आहे की जेव्हा अर्थसंकल्पाची चर्चा सुरू होतं, अध्यक्ष महाराज, ती 5 वाजता नाही होणार. अर्थसंकल्पाची काल रात्री सभागृह 11:13 अर्थसंकल्पाची चर्चा 5 वाजता सुरू केली अध्यक्ष महाराज. 5:30 वाजता. अध्यक्ष महाराज, मला 5.5 तास चर्चा झाली. त्याला अर्थ नाही अध्यक्ष महाराज. अर्थसंकल्पाला इतका आम्ही पण सोप्या पद्धतीने घेत नाही अर्थसंकल्पाला. मान्य मुख्यमंत्री सभागृहात आहे. 5.5 तास चर्चा केली काल. मला कामकाज जाणून घ्यायचं अध्यक्ष महाराज. बरोबर नाही अध्यक्ष महाराज. तीन आठवड्यात झाले. पहिल्या आठवड्याच्याही प्रस्तावावर आम्ही मंत्र्यांचं उत्तर नाही, बरोबर नाही. या आठवड्याचं कामकाज सभागृहाचं या आठवड्याचं कामकाज संपण्यापूर्वी जेवढे प्रलंबित प्रस्तावांवरचे उत्तरं बाकी आहेत ती घेतली जातील. आपण मेन्शन केले 2 प्रस्तावांची उत्तरं आहेत आणि तिसऱ्या प्रस्तावात चर्चा आणि उत्तर आहे. ते आज संध्याकाळी 11 वाजेपर्यंत संपवले. पण एक लक्षात घ्या, आता आपण बजेटवरती चर्चा सुरू करणार आहोत अर्थसंकल्पावर. ती चर्चा झाल्यानंतर आज जर वेळ मिळाला तर आपण दोन्ही प्रस्तावांवरची उत्तरं घेऊ. माननीय अध्यक्षांनी आता निर्देश योग्य प्रकारे दिले आहेत. आपलं म्हणणं ठीक आहे की उत्तरं लवकर आली पाहिजेत, पण आपल्या कामकाजाचं नियोजन करताना कुठेतरी आपणच मग वेगवेगळ्या याला प्रायोरिटी देत जातो. तर माननीय अध्यक्षांनी ज्याप्रमाणे निर्देशित केलं आहे, हा आठवडा संपायच्या आत सगळ्याची उत्तरं आम्ही देऊ. चला, त्याचंही देऊ. अर्थसंकल्प
सन 2026-27च्या अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चा, दुसरा व शेवटचा दिवस. कोण ऑनलाईन होतं काका? ऑनलाईन कोण होतं काका? ते करूया. ठीक आहे, जयंत पाटील साहेबांना सुरू करू दे. त्याआधी मला 2 घोषणा करायच्या आहेत, तेवढ्या करतो. सर्व सन्मान्य सदस्यांना विदित आहे की दिनांक 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. विद्यमान अर्थसंकल्पीय अधिवेशनात जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिला शेतकऱ्यांचे सक्षमीकरण या विषयावर मान्य मुख्यमंत्री, दोन्ही मान्य उपमुख्यमंत्री, मान्य कृषी मंत्री, दोन्ही सभागृहाचे सन्मान्य सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवार दिनांक 11 मार्च 2026 रोजी सकाळी 10 ते 11:45 या वेळेत मध्यवर्तीय सभागृहात चर्चा सत्राचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमात डॉक्टर नीलम गोरे मान्य उपसभापती या प्रमुख व्यक्त्या म्हणून, तसेच श्रीमती पंकजा मुंडे पर्यावरण व वातावरणीय बदल पशुसंवर्धन मंत्री, श्रीमती आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री, श्रीमती मोनिका राजरे विधानसभा सदस्य तथा महिला व बालकांचे हक्क आणि कल्याण समितीच्या समिती प्रमुख, श्रीमती मंजुळा गावित विधानसभा सदस्य, डॉक्टर ज्योती गायकवाड विधानसभा सदस्य आपले विचार व्यक्त करतील. उक्त कार्यक्रमास कैलासवासी MS स्वामीनाथन कृषीतज्ञ यांच्या कन्या डॉक्टर सौम्या स्वामीनाथन व डॉक्टर नित्या राव उपस्थित राहणार आहेत. कृपया सदर कार्यक्रमास आपण सर्वांनी अवश्य उपस्थित राहावे. दिनांक 17 जुलै 2025 रोजी विधानसभा सभागृहामध्ये अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू असताना अभ्यंगत श्री नितीन हिंदूराव देशमुख व श्री सर्जेराव बबन टकले यांनी विधान भवन मुंबई येथील मुख्य पोर्च येथे आपापसात धक्काबुक्की करीत अत्यंत आक्षेपार्ह कृत्य करून महाराष्ट्र विधानसभेची प्रतिष्ठा व प्रतिमा मलिन केल्याने श्री नितीन हिंदूराव देशमुख व श्री सर्जेराव बबन टकले यांच्या संदर्भातील विशेषाधिकार भंगाच्या व अवमानाच्या प्रकरणात त्यांना 2 दिवसाच्या कारावासाची शिक्षा देण्यात यावी असा ठराव दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी विधानसभा सभागृहाने संमत केला होता. त्यानुसार माझे सही व शिक्कानिशी श्री नितीन हिंदूराव देशमुख व श्री सर्जेराव बबन टकले यांना वॉरंट ऑफ कमिटमेंट बजावण्यात आले होते. त्या अनुषंगाने मला पोलीस उप आयुक्त क्राईम ब्रांच मुंबई व अतिरिक्त अधीक्षक मुंबई मध्यवर्ती कारागृह यांच्याकडून कळविण्यात आले आहे की श्री नितीन हिंदूराव देशमुख दिनांक 27 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 6:45 वाजता अटक करून कारागृह अधीक्षक आर्थर रोड मुंबई यांच्या स्वाधीन करण्यात आले व त्यांना आर्थर रोड कारागृहात दाखल करण्यात आले. त्यांना दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6:35 वाजता कारागृहातून मुक्त करण्यात आले. तसेच पोलीस अधीक्षक सांगली व अधीक्षक सांगली कारागृह वर्ग 2 यांच्याकडून कळवण्यात आले आहे की श्री सर्जेराव बबन टकले यांना दिनांक 23 फेब्रुवारी 2026 रोजी 16:20 वाजता ताब्यात घेऊन त्यांना जिल्हा कारागृह सांगली येथे दाखल करण्यात आले व त्यांना दिनांक 24 फेब्रुवारी 2026 रोजी 17:40 वाजता कारागृहातून मुक्त करण्यात आले. आता सन 2026-2027च्या अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेला सुरुवात होईल. अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चा आजचा दुसरा व शेवटचा दिवस आहे. या चर्चेसाठी माननीय मुख्यमंत्री यांच्या उत्तरासह एकूण 3 तास वेळ देण्यात येईल. सदस्य वेळेचा बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा करतो. आता चला वेळेवर सुरू करा म्हणजे बंधनाचा विचार करू. अदृश्य आहेत. अध्यक्ष महोदय, या वर्षीच्या अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी मी उभा आहे.
एकदम अतिशय उत्तम दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार असलेल्या जयंतीच्या निमित्ताने त्यांनी अर्थसंकल्प मांडला. पण अध्यक्ष महोदय, संपूर्ण भाषणामध्ये त्यांच्या तिथीनुसार महाराजांची जयंती आहे असा एकही शब्द त्यांच्या भाषणात आम्ही कुठं ऐकला नाही. अध्यक्ष महोदय, असं गृहीत धरा की जयंतीचा विसर छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांना पडला. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या भाषणाची सुरुवात केली की हा अर्थसंकल्प हा केवळ जमा खर्च नसून तो विकसित महाराष्ट्राकडे जाणारा एक महत्त्वाचा टप्पा आहे. अध्यक्ष महोदय, पण वर्तमान परिस्थिती काय आहे महाराष्ट्रातली, वास्तव काय आहे हे देखील समजून घेतलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, दुष्यंत कुमार एक हिंदीतले फार सुप्रसिद्ध कवी आहेत. त्यांच्या कवितेच्या ओळी आहेत, पीर परबरसी बही हो है अब पिघलनी चाहिए, इस हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश ये है कि सूरत बदलनी चाहिए. राज्यमंत्री अध्यक्ष महोदय नाहीत, अर्थमंत्री बसलेले निघून गेले आणि वरचा सभागृह सुरू झालाय ना. नाही, असं नसतं. बजेटच्या भाषणाला शेलार साहेब आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, मामा आहेत. हे फार हुशार मंत्री आहेत, पण अर्थसंकल्पाचा विषय राज्यमंत्री. अध्यक्ष महोदय, बोला बोला. या सभागृहाच्या नियमानुसार अर्थसंकल्पावरची चर्चा ही कमीत कमी 4 दिवस झाली पाहिजे असं आपलं नियम सांगतो. आता त्याला आपण कर्टेलमेंट केली, 2 दिवसापर्यंत आलो. आपलं दिवसाचं कामकाज घेताना आपण या गोष्टीला प्रायोरिटी दिली पाहिजे. 6 तास जरी चर्चा काल झालेली असली तरी सुद्धा ती रात्री 11 वाजेपर्यंत मला तरी बोलू द्या, नाही तर तुम्ही तरी सचिव मंडळी अध्यक्ष स्वयंपूर्ण आहे, तुमच्या मदतीची गरज नाही. काल रात्री ती चर्चा 11 वाजेपर्यंत झाली असेल तर त्या चर्चेला काही अर्थ आहे असं मी मानत नाही. कारण अर्थसंकल्प हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. बाकीच्या एखाद्या विषयावर सभागृहातले ज्येष्ठ मंत्री किंवा अन्य मंत्री ऐकतील, नोट्स घेतील, पाठवतील. पण असा एक प्रघात आहे की राज्याचा अर्थसंकल्पावर ज्यावेळेला चर्चा होते त्यावेळेला मंत्री तर सभागृहात उपस्थित पाहिजेच, पण राज्याचे मुख्य सचिव, वित्त सचिव, नियोजन विभागाचे सचिव या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या सगळ्या माननीय सदस्यांच्या भावना ऐकून घेण्यासाठी सभागृहामध्ये म्हणजे लॉबीमध्ये उपस्थित असलं पाहिजे. ते होत नाही. आणि बाकीचे जरी ठराव काही जरी आले आपल्याकडं, नियमात त्याची तरतूद आहे, त्या ठरावावर सुद्धा 2.5 तास चर्चा, पण आता सदस्य मागतात, आपण वेळ देतात तर ठीक आहे. पण हा अर्थसंकल्प सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. माझी आपल्याला अतिशय नम्रतेने विनंती आहे की या विषयाला गांभीर्याने पाहिलं पाहिजे आणि नेहमीच मग अर्थसंकल्पावरची चर्चा असो किंवा खातेवार चर्चा असो, त्या खातेवार चर्चेमध्ये सुद्धा त्या विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी लॉबीमध्ये उपस्थित असणं अपेक्षित आहे. मला असं वाटतं की आपल्याला जर किती तास काम केलं याच्यापेक्षा क्वालिटी ऑफ द डिस्कशन ही जर आपल्याला चांगली ठेवायची असेल तर या सगळ्या गोष्टी मी आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. मी आता 36-37 वर्ष या सभागृहात आहे आणि
मी त्याच्या आधीही सभागृह पाहिले. ज्या गांभीर्याने सभागृहाला या चर्चेच्या निमित्तानं पाहिलं जायचं, हल्ली आम्ही तेवढ्या गंभीरतेने पाहत नाही. मला असं वाटतं की पॉलिसी मेकिंगमध्ये काही सूचना सदस्य करू शकतात आणि त्या पॉलिसी मेकिंगमध्ये सुद्धा खातेवार चर्चा होणार आहे. तेव्हा आम्ही बोललो तो संबंधित विभागाचे मंत्री देणारच आहेत उत्तर. जनरल डिस्कशनला जरा थोडं महत्त्व दिलं पाहिजे अशी मत आहे. कृपया आपण याच्यावर योग्य तो निर्णय घ्यावा. ठीक आहे. सन्मान्य सदस्य, ज्येष्ठ सदस्य श्री दिलीप वळसे पाटील साहेबांनी अर्थसंकल्पावरती चर्चेसंदर्भात काही बाबींवरती सभागृहाचं लक्ष आकर्षित केलेलं आहे. त्या संदर्भात मी सभागृहाला अवगत करू इच्छितो की आपल्या सर्वांनाच विदित आहे की काल महिला दिनासंदर्भातली चर्चा घेणं आवश्यक होतं. सगळ्यांचीच भावना होती की जागतिक महिला दिन असल्यामुळे त्या चर्चेला प्राधान्य देणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने काल आपण ती तो विषय चर्चेला घेतला, तो प्रस्ताव चर्चेला घेतला, त्याच्यावरती चर्चा झाली आणि जवळजवळ 4:30 वाजेस्तोपर्यंत ती चर्चा चालली. त्यानंतर आपल्याला इतर कामकाज होतं, काही लक्षवेधी पेंडिंग होत्या, तरीही त्याला प्रायोरिटी न देता आपण एक्सपेक्टेड असल्याप्रमाणे आपण बजेटच्या चर्चेला, अर्थसंकल्पाच्या चर्चेला प्राधान्य दिलं. त्यावरती मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 5.5 तास त्याच्यावर चर्चा झाली. काल 11:13 पर्यंत सभागृहाचं कामकाज चालू राहिलं आणि आजही आपण जर ऑर्डर ऑफ द डे बघितला असेल तर त्यात प्रश्न उत्तरं, लेईंग आणि त्यानंतर आपण बजेट म्हणजेच अर्थसंकल्पीय चर्चेला प्राधान्य दिलेलं आहे. आजच्या दिवसात आपण एकही रेग्युलर सिटिंगला लक्षवेधी दाखवली नाहीये. त्यामुळे अर्थसंकल्पावरच्या चर्चेबद्दलचं गांभीर्य संपूर्णपणे पीठासीन अधिकारी म्हणून मला आहेच आणि शासनाची पण हीच भूमिका आहे असं मला कळवण्यात आलेलं आहे. त्यामुळे माझी विनंती अशी राहील की वेळेचं सगळं मॅनेजमेंट करणं हे केवळ अध्यक्ष म्हणून मी हे करू शकतो तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातनं. काल मी विनंती केल्यानंतर 4:30 वाजता आपण आपल्या महिला दिनाच्या प्रस्तावावरची चर्चा थांबवली. त्यामुळे मला खात्री आहे यापुढेही सभागृहाचं सहकार्य मला प्राप्त होईल जेणेकरून महत्त्वाच्या विषयांवरती आपण योग्य वेळ देऊ शकू. चला पुढे जाऊया. अध्यक्ष महोदय, आणि दुसरी बाब जी आदरणीय वळसे पाटील साहेबांनी इकडे सादर केली की इकडे ठीक आहे, मंत्री इकडे आपल्याकडे 4 कॅबिनेट मंत्री आत्ताही सभागृहात उपस्थित आहेत, ते योग्य ते नोटिंग करत आहेत. वित्तमंत्र्यांना ते योग्य ती नोटिंग कळवतीलच, मुख्यमंत्र्यांनाही कळवतील. परंतु अधिकाऱ्यांसंदर्भात जी भूमिका आपण मांडली त्याच्याशी मी 100% सहमत आहे. जरीही अदृश्य गॅलरी असेल तरीही या गॅलरीमध्ये सगळे सिनियर सनदी अधिकारी इकडे उपस्थित संबंधित राहणं आवश्यक आहे. यापूर्वीही पत्राद्वारे मी त्यांना कळवलेलं आहे. ही शेवटची संधी मी राज्याच्या ब्युरोक्रेसीला देत आहे. जर का यापुढे अशा महत्त्वाच्या चर्चेच्या दरम्यान ACS लेवलचे अधिकारी गॅलरीत नसतील तर त्यावरती योग्य उपाययोजना हा सभागृह करण्यासाठी सक्षम आहे याची नोंद घेण्यात यावी. चला साहेब बोला. अध्यक्ष महोदय, आपल्या बजेटवरती कालही आपण सांगून ठेवा त्यांना. बोला. कालही आपण सांगितलं, आज प्रायोरिटीनं घेतली आहे. आम्हाला राज्याचे अर्थमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आहेत. मुख्यमंत्री ते जरी असले तरी ते अर्थमंत्री आहेत आणि विरोधी पक्षाचे भाषणं होत असताना मी इथं तासनतास 3-3 दिवस बसलेलो आहे. अर्थमंत्री इथं बसले तर या माझं सोडून द्या, सत्तारूढ आपणही होता, सत्तारूढ पक्षाचे किंवा विरोधी पक्षाचे आमदार बोलतात त्यावेळी त्याच्यावर नोटिंग करून त्याच्यावर कारवाई करायचो आम्ही, विरोधी पक्षाचा सदस्य असला तरी. आणि IAS ऑफिसर तर या सरकारला जुमानतच नाहीत. त्यामुळे सरकारचं नियंत्रणच
ब्युरोक्रेसीवर राहिलेलं नाही किंवा ब्युरोक्रेसी स्वतःला फार शहाणी समजते आणि मुख्यमंत्री ते सहन करतात. का सहन करतात याची चौकशी करावी लागेल. माननीय अध्यक्षांनी आता सांगितलं की सभागृह सक्षम आहे. हे तर 50 वर्ष आहे सक्षम सभागृह. पण तुम्ही काय करणार याची ऍक्शन खरं म्हणजे आज त्यांनी निर्णय द्यायला पाहिजे होता की आज जे हजर आहेत प्रत्येक वेळेला सक्षम आहे, आम्ही सक्षम आहे, आम्हाला माहिती आहे आम्ही किती सक्षम आहे, पण ऍक्शन घेणारे अध्यक्षांचे आदेश हे निर्गमित झाले असते तर अधिक आम्हाला आनंद झाला असता. असो अध्यक्ष महोदय, भाषणाची अध्यक्ष महोदय, भाषणाची सुरुवात महात्मा फुलेंचा गौरव करून माननीय मुख्यमंत्र्यांनी केली, फार चांगली बाब आहे. पण अध्यक्ष महोदय, एका बाजूने काही लोक स्वाभिमानाने सनातनी हिंदू म्हणून घेतात, पण सनातनी धर्मावर महात्मा फुले काय बोलले आहेत हे तुम्ही एकदा वाचायला पाहिजे असं मला वाटतं. मी त्या विषयात आज जात नाही, पण महात्मा फुलेंनी त्यांच्या अखंडात नमूद केलंय की आद्यापेक्षा जास्त खर्च जे करती ऋणकरी होती जीवा कांच, म्हणजे उत्पन्नापेक्षा जास्त जो खर्च करतो तो कर्जबाजारी होतो आणि त्यामुळे जीवाला त्याचा त्रास होतो. अध्यक्ष महोदय, हे अर्थसंकल्पीय भाषण हे महात्मा फुलेंच्या विचारापासून पूर्ण फारकत घेणार आहे. आज राज्यावर 11,02,000 कोटी रुपयाचं कर्ज आहे. अध्यक्ष महोदय, कर्जावर शासन 70,000 कोटी रुपये व्याज देणार आहे, म्हणजे दिवसाला 192 कोटी रुपये, प्रति तासाला 8 कोटी रुपये, प्रति मिनिटाला आपण 13,31,000 रुपये व्याजासाठी देतोय. मुख्यमंत्र्यांनी परवा भाषण अर्थसंकल्पाचं समजा 1.5 तास केलं तर या कालावधीमध्ये आपण सरकारने 12 कोटी रुपयाचं व्याज भरलं. मी हे यासाठी सांगतोय अध्यक्ष महोदय की प्रचंड कर्जात आपण हळूहळू जातोय आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय फार विशेष महत्त्व आहे की महात्मा फुलेंचा उल्लेख त्यांनी केला. महात्मा फुलेंचं लेखन आणि कार्य फार व्यापक होतं, सर्व क्षेत्रात होतं. त्यांचा शेतकऱ्यांचा आसूड हा जो ग्रंथ आहे त्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे सुरुवातीलाच, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे अध्यक्ष महोदय, सर्वांचं मूळ हे अविद्या आहे आणि अविद्या दूर करण्यासाठी तुम्ही अर्थसंकल्पात काय केलं? एकीकडे पैसे वाचवण्यासाठी दुर्गम भागातल्या कमी पटसंख्येच्या मराठी शाळा बंद करायचा कार्यक्रम चालू आहे आणि दुसरीकडे मागणी नसताना रस्त्यांसाठी भरमसाठ कर्ज काढून आपण रस्ते करायला लागलेलो आहे. अध्यक्ष महोदय, दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्र वाचली अर्थसंकल्प मांडल्यावर, 2च प्रमुख बातम्या, एक म्हणजे कर्जमाफी शेतकऱ्याला आणि दुसरे पायाभूत सुविधा, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर आणि कर्जमाफी हे 2च मुद्दे वर्तमानपत्रांनी त्याची नोंद घेतली. अध्यक्ष महोदय, पण अध्यक्ष महोदय, ह्या दोन्ही बाबी खोट्या आहेत, फसव्या आहेत. खोट्या म्हणणार नाही पण फसव्या आहेत. अध्यक्ष महोदय, घोषणा काय होती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली? तुमचा सातबारा शेतकऱ्यांचा करू कोरा कोरा कोरा, 3 वेळा कोरा कोरा कोरा, असं घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निवडणुकीच्या आधी केलेली. आता कर्जातून पूर्णपणाने मुक्त करायचे असा त्याचा अर्थ होतो अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांनी 2 लाख रुपयापर्यंतच कर्ज माफ केलं. मग 2019 साली अध्यक्ष महोदय आमच्या महाविकास आघाडीच्या सरकारने उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या नेतृत्वाखाली पहिला निर्णय घेतला आम्ही कर्जमाफीचा आणि अध्यक्ष महोदय 2 लाखाची आम्ही तेव्हा कर्जमाफी दिली. पण 7 वर्षांनी पुन्हा आपण तिथेच आहोत. राज्यावरचा 4 लाख कोटीचा कर्जाचा बोजा 11 लाख कोटीवर गेला. पण अध्यक्ष महोदय, कर्जमाफीमध्ये काही वाढ झाली नाही. अध्यक्ष महोदय, सगळ्यांना महागाई आहे तर आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना महागाई नाही का? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मला वाटत होतं, आशा होती की
गेला बाजार 5 लाख रुपयापर्यंत तरी कर्जमाफी सरकार करेल. अध्यक्ष महोदय, 2 लाख रुपये भरले, 8 लाखाचं कर्ज आहे, 6 लाखाचं काय, 5 लाखाचं कर्ज झालं तर विदर्भात फार मोठा सावरकरजी फायदा झाला असता सगळ्यांना. पण 5 लाखाचं कर्ज, आता महागाई एवढी वाढली, खताचे दर एवढे वाढले, कर्जच तेवढं काढावं लागतंय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण शेतकऱ्याला कशी मदत करणार ही भूमिका ठेवली पाहिजे. आता नवीन एक सर्व सहकारी बँकांच्याकडून 9 मार्च 26 पर्यंत नियमित कर्ज भरवणाऱ्या शेतकऱ्यांची माहिती मागवण्यात आलेली. अध्यक्ष महोदय, शेतकरी आता मुश्रीफ साहेब इथं बँक चालवतात, 31 मार्चला आपण सगळे पैसे परत फेडतो, झिरो करतो कर्ज. त्यामुळे रेग्युलर कर्जदारांना देखील छाट मारायचा कार्यक्रम दिसतोय. त्यामुळे 9 मार्चला का, तुम्ही 31 मार्च पर्यंत जे कर्ज भरतील त्यांची 1 एप्रिलला यादी मागा. तुम्ही 9 मार्चलाच यादी मागायला लागलेलात. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की सभागृहातल्या सगळ्या सदस्यांच्या लक्षात आणून देतो की 2014 पासून केंद्र शासनाने भारतातल्या उद्योगपतींचे 16 लाख कोटी रुपयाचं कर्ज माफ केलेलं आहे. देशावरचा कर्जाचा बोजा 27 पर्यंत 214 लाख कोटी होण्याचा अंदाज आहे. म्हणजे आपला GDP देशाचा आहे ना, त्याच्या 56% आता कर्ज होणार आहे. परंतु शेतकऱ्यांच्याकडे मदत करायची म्हटली की पैशाची चणचण आम्हाला दिसते. उद्योगपतींचे 16 लाख कोटी रुपये देशात कर्जमाफ झाली, पण भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी करायला आपली इच्छा होत नाही. ही मानसिकता समाजाच्या समोर आपण सतत वारंवार तुमच्याकडून येते. पैशाची कमतरता नाही अध्यक्ष महोदय, विचारांची कमतरता आहे असं मला वाटतं. कारण शेतकरी काय बॉन्ड ट्रस्टमध्ये पक्षनिधी काय देत नाही, त्यामुळे त्याचा काय वर वशिला लागत नाही, त्यामुळे त्याचं कर्ज माफ होण्याचा काही प्रसंगच येत नाही. अध्यक्ष महोदय, बजेटमध्ये सांगितलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी, कृषी GDP हा 55 अब्ज डॉलर वरून 47 सालापर्यंत 500 अब्ज डॉलर वर आम्ही नेणार. 55 अब्ज डॉलर म्हणजे 4.5 लाख कोटी आणि 500 अब्ज डॉलर म्हणजे 45 लाख कोटी रुपये. अध्यक्ष महोदय, मग हा कसा नेणार? त्याला काय पुढचे ॲक्शन काय? पुढच्या अध्यक्ष महोदय, कृषी विकासाचा दर पुढची सलग 21 वर्ष मी कॅल्क्युलेट केलं, 21 वर्ष 10 ते 11% जर राहिला कृषी विकासाचा दर, तरच अध्यक्ष महोदय आपण या 500 अब्ज डॉलर पर्यंत पोहोचू. पण आज दर काय आहे कृषी विकासाचा? 3.4%. अध्यक्ष महोदय, म्हणजे आपण 3.4 वर आहे आणि इनडायरेक्टली आपण देशात महाराष्ट्रात सांगतोय की आपला कृषी विकासाचा दर आम्ही 10 ते 11% करू. अनेक उपाययोजना आहेत आणि उत्पादकता वाढवावी लागेल, बाकीचे ते वेळ घेत नाही मी आपला. पण अध्यक्ष महोदय, सर्वात महत्वाचं म्हणजे भारत अमेरिका करार जर जो केलाय तो जर रद्द झाला नाही तर या सगळ्यासाठी अमेरिकेची परवानगी लागेल. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्र्यांच्या शब्दात सांगायचं म्हटलं तर 55 अब्ज डॉलरवरून 500 अब्ज डॉलर GDP कृषीचा नेण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेवले. 10-15 पिकांसाठी एकात्मिक मूल्य साखळी होईल, बाकीच्या सगळे सांगितले त्यांनी, काय हरकत नाही. पण ते पुढं असं म्हणतात की याचा अर्थ असा पण होतो की आपण आपली कृषी बाजारपेठ परकीय देशांसाठी खुली करतोय. म्हणजे आपली स्पर्धा आता अमेरिका, युरोप, चीन या प्रगत देशासोबत होणार आहे. जर आपण आपली कृषी बाजारपेठ परकीय देशांसाठी खुली करणार असू तर याचा अर्थ काय, इनडायरेक्टली आपण भारत अमेरिकेचा जो करार केलेला आहे तोही आपण त्याचं इनडायरेक्टली समर्थन करतोय असा त्याचा अर्थ होतो. कारण अमेरिकेवर आपला करार आहे, आपण इथनं भाजी पाठवली तर ते 18% लावणार आणि त्यांनी इकडं सोयाबीन पाठवलं तर ते 0% दराने आत येणार. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आता भारतातला 2-1.5 एकराचा शेतकरी, महाराष्ट्रातला शेतकरी याची युरोपच्या शेतकऱ्याबरोबर स्पर्धा, ब्राझीलच्या शेतकऱ्यावर स्पर्धा, तिकडे अमेरिकेच्या शेतकऱ्याबरोबर स्पर्धा. अध्यक्ष महोदय, आमचा शेतकरी टिकणार कसा? त्याला सुविधा नाहीत, काय नाहीत. आणि मग सुविधा द्यायच्या होत्या तर बजेटमध्ये काय उल्लेख आहे? त्याचा कुठलाही उल्लेख अध्यक्ष महोदय नाही आहे, हे मी आपल्याला नम्रपणाने नमूद करू शकतो. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री भाषणात परत म्हणतात
की 2047 पर्यंत नागरी लोकसंख्या 70% होणार आहे. अध्यक्ष महोदय, जर 70% नागरी व्यवस्था नागरी लोकसंख्या होणार असेल तर शहरातली माणसं शेतात जाऊन काम करणार का, कसं काय, याचाही साधारण अंदाज आपण भविष्याकडे घेताना केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, शेवटी जो बोले जैसा चाले त्याची वंदावी पावले, पण सरकार मात्र आपण बोलतोय त्याच्या वेगळी कृती करते. मी 2च उदाहरणं देतो. मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना राबवून प्रतिवर्षी 1240 कोटी रुपये देण्यात येतील असे भाषणात सांगण्यात आले, परंतु मत्स्य व्यवसाय विभागाचा यावर्षीचा नियतव्यय 249 कोटी रुपयेच आहे. म्हणजे 1240 कोटी रुपये देतो म्हणतायत, पण बजेटमध्ये व्हाईट बुकमध्ये काय 249 कोटी आहे. GR 9 तारखेला इश्यू झालाय. त्या GR मध्ये जिल्हा योजनेतनं एवढे घेणार, राज्याकडून एवढे देणार, या सगळ्यांचे एवढे छोटा GR 9 तारखेचा वाचा आपण. आपल्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यातल्या आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी जे मत्स्य शेतीमध्ये आहेत, अध्यक्ष महोदय, कसे त्याला पैसे मिळणार, आणि हे 1240 कोटी रुपये याचा हिशेब माननीय मुख्यमंत्र्यांनी जर सभागृहात दिला तर त्याचा आम्हाला आनंद झाला असता. अध्यक्ष महोदय, गोपीनाथ मुंडे अपघात सानुग्रह योजनेत शेतमजुरांचा समावेश करण्याची घोषणा केली. आम्हाला आनंद वाटला की बाबा झालंय, म्हणजे बरं झालं. पण अध्यक्ष महोदय, याचा अर्थ काय, तर योजनेत लाभार्थी वाढले. आता लाभार्थी वाढल्यावर तरतूद वाढली पाहिजे का नाही, झालं उलट. अध्यक्ष महोदय, मागच्या वर्षीच्या सुधारित अंदाज म्हणजे रिवाइज बजेट होतं एस्टिमेट हे 140 कोटी, 140 कोटी आपण मागच्या वर्षी खर्च केले. आता बजेटमध्ये 120 कोटी रुपये दिले. तुम्ही लाभार्थी वाढवले आणि प्रोव्हिजन कमी केली. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे एवढंच नाही, फळ पीक योजना, प्रधानमंत्री पीक विमा योजना, नारळ पीक विमा योजना, कृषी सिंचन योजना, नमो शेतकरी महासन्मान योजना, अशा जवळपास सर्व कृषी विभागाच्या योजनांवर तरतुदी कमी करण्यात आलेल्या आहेत. हे अध्यक्ष महोदय मी सभागृहाच्या निदर्शनाला आणून देतो. आता दुग्ध विकासाचा विषय, दुग्ध विकास विभागाचा नियतव्यय किती असावा. आमचे कोरे साहेब दूध विकासात फार तरबेज आहेत. यावर्षी दुग्ध विकास विभागाचा नियतव्यय 1 लाख रुपये करण्यात आले. तुम्ही बघा, त्याच्यात दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी देण्यात येणारे अनुदान बंद करणार का हे सरकार, याचा खुलासा भाषणात करावा. एकीकडे म्हणायचे उत्पन्न वाढवू, पण दुसरीकडे तरतुदी कमी करायला निघालोय. अध्यक्ष महोदय, सगळं चिंताजनक आहे. अध्यक्ष महोदय, अर्थव्यवस्था $5 ट्रिलियन 2047 पर्यंत करणार, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे 450 लाख कोटी रुपये. सध्या किती आहे, 0.55 ट्रिलियन डॉलर आहे, म्हणजे 50 लाख कोटी. 50 लाख कोटीवरून 4.5 कोटीवर जायचं आहे आपल्याला. आणि माझं काही तक्रार नाही, माझा पाठिंबाच आहे. मोठ्या कल्पना, मोठी स्वप्न बघावीत, पण त्याच्यासाठी काही कृती केली पाहिजे. 21 वर्ष विकास दर सरासरी 11.5% असला तर आपण कुठंतरी हे पोचू शकतो पुढची 21 वर्ष. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, 25-26 मध्ये आपला काय दर आहे विकास दर, 7.9% अपेक्षित आहे. मागच्या वर्षीचा किती होता, 7.3%. म्हणजे घोषणा आणि प्रत्यक्ष कृती याच्यात बरंच अंतर आहे. अध्यक्ष महोदय, भाषणात म्हटलंय की महाराष्ट्र हे देशाचं आर्थिक इंजिन आहे. आकडेवारी बघितली तर तसं दिसत नाही. आर्थिक पाहणी अहवाल जर बघितला तर अध्यक्ष महोदय, देशाचा रेट ऑफ चेंज इन GDP ग्रोथ हा महाराष्ट्राच्या रेट ऑफ चेंज इन GDP ग्रोथ पेक्षा जास्त आहे. म्हणजे देशाची GDP आपल्यापेक्षा जास्त वेगाने वाढते अध्यक्ष महोदय, आपली कमी आहे. आणि अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये मोठी राज्य जी आहेत देशातली, त्यात आर्थिक वाढीच्या गतीत पहिल्या नंबरवर असणारा महाराष्ट्र आता 4थ्या नंबरवर गेलाय. अध्यक्ष महोदय, 21-22 ते 24-25 या कालावधीत महाराष्ट्राचा GSDP 43% वाढला. कर्नाटकचा कितीने वाढला, 65% वाढला. गुजरातचा 48%, तामिळनाडू 47%,
दरडोई उत्पन्नात आपण 5व्या क्रमांकावर आहोत बावनकुळे साहेब. आज आपण महाराष्ट्र देशाचा आर्थिक गाडा चालवतोय किंवा गाडा चालवत आहे असं म्हणणं कितपत योग्य आहे ह्याचा विचार करा. चालवायला पाहिजे, पण तेवढं आपल्यामध्ये प्रगती देखील केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, 36 जिल्ह्यामधले 11 जिल्हे आपले असे आहेत की देशाच्या दरडोई उत्पन्नापेक्षा कमी आहेत. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, जी गुंतवणूक आहे ती सर्वसमावेशक होत नाही आणि ठराविक भागामध्येच ही गुंतवणूक होते, याचा तो अर्थ आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, शासनाची महसुली तूट हे याकडे आपण ऐका. 23-24 मध्ये शासनाची महसुली तूट 29,995 कोटी होती. ती 24-25 मध्ये 37,055 कोटी होती आणि 26-27 मध्ये 40,552 कोटी अपेक्षित आहे या बजेटमध्ये. मागच्या वर्षी अध्यक्ष महोदय महसुली तूट आणि पुरवणी मागण्या मिळून 1,90,000 कोटी रुपयाची तूट होणं अपेक्षित होतं, पण ती 37,000 कोटीच दाखवली. यामध्ये जवळपास 40,000 कोटी रुपये कर संकलन जास्त झालं, मी मान्य करतो. 40,000 काढा त्यातनं, मग उरलेले 1,13,000 कोटी रुपये कुठे गेले याचा हिशेब का लागत नाही? अध्यक्ष महोदय, हे पैसे विभागांना उपलब्ध करूनच दिलेले नाहीत. आपल्या ग्रामीण भागात आपण म्हणतो ना शेंडी लावली, हे सगळ्या डिपार्टमेंटला शेंडी लावण्याचा उद्योग झाला. 1,13,000 कोटी रुपये कुठे गेले? तुम्ही बजेटला सभागृहात आला, सभागृहात मांडलं, पुरवणी मागण्याला आम्ही होला हो म्हटलो, होयचं बहुमत झालं. पण अध्यक्ष महोदय, जे 3 सप्लिमेंटरी मांडल्या त्यातले 1,13,000 कोटी खर्चच केले नाहीत सरकारने. आणि आज तुमचं डिफिसिट 37,000 कोटी दाखवलेलं आहे. आणि मी पुढे सांगतो तुम्हाला, पण अध्यक्ष महोदय, ज्या घोषणा या बजेटमध्ये झाल्या त्या तरतुदी बजेटमध्ये नाही आहेत. अहिल्यादेवी होळकर कर्जमाफी योजना नो तरतूद, सिंधुरत्न योजना नो तरतूद, मुख्यमंत्री मत्स्य संपदा नो तरतूद, अर्थसंकल्पीय तरतूदच नाही. पावसाळी अधिवेशनात या सगळ्यांसाठी पुरवणी मागण्या येतील आणि राज्याची महसुली तूट आपण जी 37,000 कोटी दाखवली आहे ती पुन्हा 1,00,000-1,50,000 होईल. सभागृहासमोर आपण 3 बजेट 3 पुरवणी मागण्या मान्य करू, सगळे आनंदाने घरी जाऊ. त्यातला सिलेक्टेड लोकांना सिलेक्टेड पैसे सिलेक्टेड डिपार्टमेंटला मिळतील. बाकीच्या सगळ्यांना तोंडाला पानं पुसण्याचा कार्यक्रम हा पुढच्या वर्षी पण आहे असं माझा अंदाज आहे. अध्यक्ष महोदय, फार घोषणा झाल्या, नवीन प्रोजेक्ट झाले, अनेक मेट्रो झाल्या, अनेक रस्ते, भुयारी मार्ग, किती घोषणा झाल्या. मी स्वागत करतो त्या घोषणांचं, केल्याच पाहिजेत, पण त्याची तरतूद तर करायला पाहिजे. बहुतेक हे सगळं काही कर्ज काढून करणार आहे का आपण? आजच 11 लाख कोटीवर गेलो अध्यक्ष महोदय, आणि डोंगर वाढवायचा कर्जाचा असा प्लॅन आज तरी दिसतोय. 14 साली 2,70,000 कोटी रुपये कर्ज महाराष्ट्रावर होतं. 21-22ला ते 5,76,00,000 कोटी, 5.76 लाख कोटी झालं. आता 11.2 लाख कोटीवर हे कर्ज गेलेलं आहे. बरं, यामध्ये MSRDC नाही, MMRDA नाही, MSIDC नाही, सिडको नाही, महामंडळाच्या बऱ्याचशा प्रकल्पांना या सरकारने हमी दिलेली आहे. याचा समावेश जर कर्जाच्या आकड्यामध्ये केला तर हे जे नेहमी सांगतात ना 25% खाली आम्ही आहोत, 18% आहोत, 20% आहोत, मी लिहून गॅरंटी सांगतो, सगळ्या महामंडळांच्या कर्जाची बेरीज करा, यांचं लिमिट 25% जवळपास किंवा कदाचित पारही केलेलं असेल. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, उत्पन्न दुप्पट करता करता शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करता करता राज्याचं कर्ज 6 पट केव्हा झालं हेच कळलं नाही. अध्यक्ष महोदय, त्यातील 6 लाख कोटी रुपये तर मागच्या 4 वर्षातले आहेत. तुम्ही बाकी काही करून दाखवलं की नाही मला माहित नाही, पण राज्यावरचं कर्ज 6 पट करून दाखवलं, याचं मी तुम्हाला स्किल आहे तुमचं, त्याच्याबद्दल मी तुमचं कौतुक करतो. आमचा कर्ज काढण्याला विरोध नाही म्हणून सांगतो, आमचा कर्ज काढायला विरोध नाही तेच मी सांगतोय. पण ज्या कारणासाठी आपण कर्ज काढतो त्याला आमचा विरोध आहे अध्यक्ष महोदय. कर्ज काढण्यामागचा हेतू मला शुद्ध दिसत नाही. अध्यक्ष महोदय, महसुली तूट
महाराष्ट्राची 40,552 कोटीवर पोहोचली. क्रिसिल, केरेज यासारख्या संस्थांनी इशारा दिलाय, तोही ऐका. महाराष्ट्र आज मॉनिटरेबल फेजमध्ये आहे. जर 7.9%चा अंदाज जो आपण केलेला आहे, आपण बजेट मांडताना, हा अंदाज अंदाजित विकास दर गाठता आला नाही तर 2028 पर्यंत महाराष्ट्र आर्थिक दिवाळखोरीत निघेल. तुमच्या या फिस्कली ॲग्रेसिव्ह धोरणामुळं राज्याचं रेटिंग खालावलं तर भविष्यात कर्ज घेणंही महाग पडेल आणि विकास ठप्प होईल. आणि म्हणून जरा सावधतेचा सल्ला. मी या सभागृहात 37 वर्ष काम करताना एवढं लेफ्ट राईट सेंटर कर्ज काढण्याची उदाहरणं यापूर्वी फारशी कधी नव्हती. अध्यक्ष महोदय, सरकारच्या मते रस्ते बांधणं, मेट्रो बांधणं एवढंच विकासाचं काम आहे. माझी अध्यक्ष महोदय विकासाची व्याख्या जरा जास्त वेगळी आहे. प्रत्येक स्त्री पुरुष, युवक युवती यांची कौशल्य वाढवणं, त्यांना रोजगाराच्या संधी निर्माण करणं, राज्यातील गुन्हेगारी कमी करणं, राज्यात सामाजिक सलोखा आणि शांतता प्रस्थापित होणं. जगात अध्यक्ष महोदय आपल्या जनता किती आनंदी आहे याचा विचार राज्यकर्ते करतात. आणि भूतानसारखा देश, सगळ्यात आनंदी देश जगात, त्यांच्याकडे कदाचित नसतील हे हायवे बिवे, पण भूतान हा सगळ्यात आनंदी जगाच्या पाठीवरचा देश आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण जे विकासाचं मॉडेल रुजवू पाहतोय त्यात नक्कीच धनिक वाढतील, धनिक अजून श्रीमंत होतील आणि गरीब अजून गरीबच होणार आहेत. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय प्रचंड मोठी दरी आपण या निमित्तानं तयार करतोय. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी या मुद्दामून आपणाला सांगेन. अध्यक्ष महोदय, राज्याची ग्रोथ जी आहे पूर्णपणे सेवा क्षेत्रावर, सर्व्हिस सेक्टरवर आपण अवलंबून आहे. शाश्वत विकास करायचा असेल तर ही डिपेंडन्सी कमी केली पाहिजे. समोरच्या बाजूनं म्हणतील की नाही असं काही नाही आहे, पण मी एक रिसर्च पेपर घेऊन आलेलो आहे. एक कॉपी मी मुख्यमंत्र्यांनाही देईन. अमेरिकेमध्ये एक अँथ्रॉपिक नावाच्या संस्थेने एक रिसर्च केला आहे. IT मंत्री इथं बसलेले आहेत, आपल्याकडे IT आहे ना, तर अँथ्रॉपिक, तर तुम्ही कोणत्या सेक्टरला यायचा सर्वाधिक जास्त धोका आहे त्यांनी ते रिसर्च केलेलं आहे. सर AIचा सर्वाधिक धोका, तर सर्वाधिक रिस्कवर हे कॉम्प्युटर इंजिनियर आहेत आणि फायनान्शियल ॲनालिस्ट आणि कस्टमर सर्व्हिस हे सेक्टर आहे. त्यांचाच वाटा या आपल्या महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेत मोठा आहे. आणि म्हणून आपण हे मान्य करा, AIचा सर्वाधिक फटका हा महिलांना, उच्च पदावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांना कंपनीमध्ये आणि वयाने मोठे असणाऱ्या म्हणजे जुन्या जनरेशनच्या 90च्या आधी जन्मलेल्या नोकरदारांना पहिल्यांदा बसणार आहे. मग यासाठी आपल्याकडे काय उपाययोजना आहेत? हे संकट येणार आहे, आता फार लांब नाही आहे. या 6 महिन्यात आपले सगळे अध्यक्ष महोदय फटके आपल्याला बसणार आहेत. अनेक कंपन्यांनी नवीन रोजगार घेणं थांबवलेलं आहे. जेव्हापासून ChatGPT लॉन्च झालं तेव्हापासून 14% एंट्री लेवलचे जॉब कपात झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, या चॅलेंजबद्दल अर्थसंकल्पात कुठे उल्लेखच नाही. विकसित महाराष्ट्र बनवायचं असेल तर पुढे काय होऊ शकतं याचा विचार करत पावले टाकणे महत्त्वाचे आहे. आज अनेक इंजिनियर आपल्या देशातले, राज्यातले बाहेर गेलेत. कुठल्याही लग्नात गेलं, नवरा नवरीला विचारलं तर काय, तर कॉम्प्युटर इंजिनियर आहे, IT इंजिनियर आहे. कुठं असतो? जर्मनीला असतो, इकडं असतो, तिकडं असतो, बेंगलोरला असतो, पुण्याला असतो. अध्यक्ष महोदय, पण ह्यांच्या नोकऱ्या कमी व्हायला लागलेल्या आहेत. आणि हे जर सगळे परत मागं आले तर काय संकट उद्भवेल याचाही विचार सरकारने केला पाहिजे. एका झटक्यात अध्यक्ष महोदय कोणती नोटीस न देता ॲमेझॉन प्राईम व्हिडिओ आपण बघतो ना टीव्हीवर, त्या ॲमेझॉन प्राईम व्हिडिओने परवा एका झटक्यात नोटीस न देता 2800 इंजिनियरना काढून टाकलं आणि त्यातले सगळे सिनियर लोकांना काढलं. का काढलं तर AI हे त्याचं उत्तर आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय हे संकट येणार आहे, थोडंसं सरकारने गांभीर्याने घ्यावं. या अर्थसंकल्पात हा इश्यू ॲड्रेस केला असता तर आम्हाला आनंद झाला असता. अर्थसंकल्पात कर्ज घेण्यावर एवढा जास्त फोकस करण्यात आला आहे की सगळी कामे, जागतिक बँक कर्ज, आशियाई बँक कर्ज, इथून कर्ज, तिथून कर्ज, पूर्ण इथूनच आपला कार्यक्रम पूर्ण दिसतोय करायचा. अध्यक्ष महोदय,
सगळ्या निवडणुका डबल इंजिन ट्रिपल इंजिन म्हणून काल परवा झालेल्या, तिसरं इंजिन तुमचं लावा, आमच्या वर 2 इंजिन आहेत सांगितल्यावर धडाधड लोकांनी जिल्हा परिषदा, नगरपालिका, महापालिका तिसऱ्या इंजिनाचं त्यांचं इंजिन जोडलं. अध्यक्ष महोदय, पण मेनच इंजिन फेल झालंय. पहिलं इंजिन आहे ना, तेच फेल व्हायला लागलेलं आहे. आपल्या बजेटमध्ये देखील केंद्र सरकारने माझ्याकडे एस्टिमेट दिलेलं, त्यात ज्या एस्टिमेट होत्या त्या सगळ्यात मोठ्या प्रमाणात कपात केलेली आहे. आपल्या बजेटमध्ये देखील 20% हिस्सा केंद्र सरकारचा येणार आहे. अध्यक्ष महोदय, केंद्र शासनाने मागच्या वर्षी आणि यावर्षी बजेटमध्ये कपात केलेली आहे. मी नियतवय आहे माझ्याकडं, मी सांगू शकतो. 22मध्ये 2022 पर्यंत सर्वांना घर देणार असे माननीय प्रधानमंत्र्यांनी घोषणा केलेली होती. पण वस्तुस्थिती काय, तर 2024 ते 2026 या कालावधीत मंजूर घरापैकी फक्त 12.8% घरं भारतात पूर्ण झाली. आता केंद्र सरकारकडून या योजनेच्या निधीमध्ये मोठ्या प्रमाणात कपात चालू आहे. मागच्या वर्षी प्रधानमंत्री आवास योजना शहरी भागात 3500 कोटी रुपये होते, रिवाइज एस्टिमेटमध्ये 300 कोटी आले. ग्रामीणमध्ये 54,000 कोटी होते, ते 32,000 कोटी आले. म्हणजे अध्यक्षामध्ये घोषणा केलेली आहे, तुमची घोषणा आहे, तुमचा कार्यक्रम आहे आणि तुम्ही त्याला प्रोव्हिजन करत नाहीत. केलेली प्रोव्हिजन परत रिवाइज एस्टिमेटमध्ये कमी करताय. केंद्राचे जलजीवन मिशन 25-26 मध्ये आपले गुलाबराव गेले इथून, 25-26 मध्ये 67,000 कोटीचं बजेट एस्टिमेट होतं. केंद्राचे जलजीवन मिशन, बावनकुळे साहेब हे ऐका, तुम्हीच हे याच्यात उपाय काढू शकाल. शेवटी जबाबदारी पुढे तुमच्यावरच येईल असं मला दिसायला लागले. केंद्राचे जलजीवन मिशन 25-26 मध्ये 67,000 कोटीचं बजेट एस्टिमेट होतं, पण रिवाइज एस्टिमेटमध्ये ते 17,000 कोटी झालेलं आहे. म्हणजे केंद्राने 50,000 कोटी रुपये चरणसिंग कमी केले. 50,000 कोटीची कपात डायरेक्ट. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना 19,000 कोटी. आमचे ग्रामविकास मंत्री इथे आहेत, त्यांना शेजारच्या विधानसभेच्या सदस्यांची चिंता जास्त आहे, ह्याची चिंता तुम्ही जास्त केली पाहिजे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना 19,000 कोटीवरून 11,000 कोटीवर केलेली आहे केंद्र सरकारने. त्या दिवशी गुलाबराव पाटील साहेबांनी कबूल केलं की आम्ही काय केंद्र सरकारवर अवलंबून नाही. गुलाबराव पाटलांना जे कळलं ते अजून सरकारला कळलेलं नाही असा त्याचा अर्थ आहे. बरं, तुम्ही अवलंबून नसाल तर मग तुम्ही तर प्रोव्हिजन वाढवायला पाहिजे होत्या. 52,000 पाणी पुरवठ्याच्या योजनामध्ये 26,000 योजना पूर्ण झाल्या. उरलेल्या योजना 24-25,000 ज्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही पैसे वाढवायला पाहिजे होते. पैसे वाढवलेले नाहीत आणि म्हणून महाराष्ट्रातल्या पाणी पुरवठा खात्याचा कुठल्याही जनतेच्या वेगळ्या योजना पूर्ण करण्यासाठी किती उपयोग होणार हे आपण सगळ्यांनी बघणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, महात्मा फुलेंच्या जन्मशताब्दी म्हणून 200 वर्ष पूर्ण होणार आहेत जन्माला. 25-26ला महाज्योती अंतर्गत कार्यक्रमाचा खर्च कमी झाला. आर्थिक पाहणी अहवाल सांगतो. मग बाकीच्या सगळ्या प्रोव्हिजन्स म्हणजे UPSC कोचिंग किंवा MPSC कोचिंग त्याचेही खर्च कमी केले. मी त्या तपशिलात जाऊन वेळ घेत नाही. पण संत गाडगेबाबा यांचं 150वे जयंती वर्ष आहे. सरकारने काय केले, ऑलरेडी एक्झिस्टिंग स्कीम एक करण्यात सगळ्या योजना एकत्रित केल्या. आता सगळ्या योजना जर एकत्रित केल्या तर माझी एक सूचना आहे की महाराष्ट्रामध्ये नगरपालिका अ, ब, क या नगरपालिकांना घंटागाड्या कमी पडतात. त्यांना EV गाड्या घंटागाड्या देण्याची व्यवस्था करावी. सरकारने एक योजना आणावी आणि जेवढी घरं असतील त्या शहरात तेवढं आपण गाड्या वाढवून दिल्या तर घंटागाड्या वेळेवर जाऊन कचरा गावातनं बाहेर येईल आणि घनकचरा व्यवस्थापनासाठी देखील प्रत्येक शहरात काहीतरी अनुदान देऊन त्या योजना राबवण्याचा प्रयत्न करा. EV गाडी. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे मी या ठिकाणी DPDCला सांगा. अध्यक्ष महोदय, बजेटमध्ये तिसरा स्तंभ आहे सर्वसमावेशक विकासाचा. पण सरकार हे इन्क्लुजन नाही करत, इन्क्लुझिव्ह ग्रोथ करत नाही आहे. सरकार एक्सक्लुझिव्ह ग्रोथ करतंय, म्हणजे एक्सक्लुजन करतंय. मागील वर्षी सोशल जस्टिस डिपार्टमेंटला 38,000 कोटी रुपये दिलेले होते.
राज्यमंत्री अर्थ सोशल जस्टिस डिपार्टमेंटला 38,000 कोटी रुपये अलॉकेट केलेले, पण 50%च पैसे त्या डिपार्टमेंटने खर्च केले. आदिवासी विभागाची काय परिस्थिती? आदिवासी विभागात 29,638 कोटी रुपये दिलेले होते. 47 ते बघितल्यामुळेच मी हा कागद बाहेर काढला, ते जायच्या आधी बोलावं म्हणून. तर 47% निधी खर्च करण्यात आला नाही ना, 50 पण गाठली नाही. काल ते किती तिघांनी आपल्या 50 केले तुमच्या क्रिकेटच्या मॅच मध्ये, ह्यांना 50 पर्यंतही पोहोचता आलं नाही. अध्यक्ष महोदय, खर्च करण्यात डिपार्टमेंट कमी पडत नाही, उईके कमी पडतात असं माझं म्हणणं नाही, मंत्री कमी पडतात असं नाही, सरकारच देत नाही पैसे, वित्त विभागानेच पैसे दिले नाहीत. मुळात आडातच नसेल तर पोऱ्यात कुठून येणार हा एक नवा प्रश्न आहे. आणि आदिवासी आणि दलित समाजाचे भले करण्यापेक्षा सरकारला केवळ आणि केवळ कर्ज काढून मोठे रस्ते पूल बांधण्यात इंटरेस्ट जास्त आहे, न मागितलेले रस्ते करण्यात जास्त इंटरेस्ट आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे बरेच मुद्दे वगळून मी जरा वेगानं हे घेतोय. अध्यक्ष महोदय, आता इस्रोत आणि नासामध्ये मुलं न्यायची भाषणात मुख्यमंत्र्यांच्या भाषणात आहे. 2024चा असरचा रिपोर्ट बघितला का? 5वी मध्ये शिकणाऱ्या 60% मुलांना दुसरीचं वाचन करता येत नाही आणि 7वी मधल्या 75% विद्यार्थ्यांना दुसरी वर्गातील टेक्स्ट वाचता येतं. परवा लातूरच्या आमच्या अभिमन्यूंनी पवारांनी एक चांगली लक्षवेधी आणलेली होती. त्यांच्या लातूर जिल्ह्यात बसायला डेस्क नाहीत, खोल्या सरळ नाहीत, इमारती पडायला लागल्या आहेत, प्राथमिक शाळा. अध्यक्ष महोदय, मला हे यासाठी सांगतोय की आपला प्राधान्यक्रम चुकतोय, प्रायोरिटी चुकते असं मला वाटतं. रस्ते पाहिजेत का? तर यस पाहिजेत, पण काहीतरी प्रायोरिटाईज करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, काल कर्नाटक सरकारने 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडियाची बंदी घातली. आपल्या माझ्याकडे 16 आकडा आलाय, पण सावरकरांची माहिती माझ्यापेक्षा श्रेष्ठ असू शकते, त्यामुळे 13 धरा. पण माझी विनंती आहे की आपण महाराष्ट्रात नव्या पिढीला तंत्रज्ञानाच्या ह्या तोट्यांपासून, तोटे पण आहेत तंत्रज्ञानाची, त्यातनं वाचायला काही निर्णय घेतला पाहिजे की नाही. आपण अध्यक्ष महोदय, कमिटी एक फार वेगळं हे आहे. काय अडचण झाली, घोटाळा झाला, अंगावर आलं की कमिटी नेमायची, म्हणजे ते 6 महिने तिकडे जातेच. त्या शिकवणी अर्धवट झालेली आहे. आपले राज्य पुढे न्यायचं असेल तर माझी विनंती आहे की शिक्षणावर भर देणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, शिक्षण विभागातील काय काय कपात केलं हे तुम्हाला सांगतो. परदेशी शिष्यवृत्ती 40 कोटीवरून 15 कोटीवर करण्यात आली. उच्च शिक्षणाचं बजेट मागच्या वर्षापेक्षा 1000 कोटीनं कमी केलं. राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना 1800 कोटीवरून सरळ 322 कोटीवर आली. तांत्रिक शिक्षणाचा निधी 1600 कोटीवरून 300 कोटीवर आला. याचा अर्थ काय? तर सरकारला शिक्षणात इंटरेस्ट नाही आहे, इन्फ्रास्ट्रक्चरची मलई कशी मिळेल याच्या नादाला आम्ही जास्त लागलोय. आपणच बिघडलोय असा आता त्याचा अर्थ व्हायला लागलाय. त्यामुळं या राज्याच्या विद्यार्थ्यांनी कुणाकडे बघायचं, शिक्षणावर फोकस नसला तर पुढची पिढी आपण कशी घडवणार हा एक महत्त्वाचा प्रश्न मी सरकारला करतो. आता खेळाचा विषय घ्या. खेळात अध्यक्ष महोदय, राज्याची क्रीडा धोरण आहे. राज्य शासन क्रीडा प्रबोधिनीवर आपण खर्च करतो, त्या खर्चात वाढ करा अशी माझी मागणी आहे. पण अध्यक्ष महोदय, त्या क्रीडा प्रबोधिनीचा परफॉर्मन्स मागच्या 3 वर्ष कमी होतोय. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की काही 36ला ऑलिम्पिक येणार आहे, त्याची तयारी करायला अजून 4 सेंटर वाढवतोय. म्हणून मी हे उदाहरण सांगतोय. अध्यक्ष महोदय, इतर राज्य आपल्यापेक्षा हरियाणा, तामिळनाडू, केरळ, पंजाब पुढे आहेत. काहीतरी आराखडा करा. पण मी तुम्हाला रिझल्ट सांगतो. रिझल्ट अध्यक्ष महोदय, 23-24 मध्ये इंटरनॅशनल लेवलवर क्रीडा प्रबोधिनीतून बाहेर आलेल्या मुलांनी गोल्ड 6 मिळवले 23-24ला, 24-25ला 1 आणि आता 25-26ला पण 1च. म्हणजे आपण 23-24 पेक्षा आपली अधोगती झाली. नॅशनल लेवलला जे मेडल मिळाले, मी गोल्डचं सांगतोय, बाकीचे पण सगळे अधोगतीच आहे. गोल्ड मध्ये अध्यक्ष महोदय नॅशनल लेवलला 58चे 11 झाले, 11चे 4 झाले यावर्षी. स्टेट लेवलला 113चे
163 मध्ये वाढले, परत यावर्षी 54 झाले. अध्यक्ष महोदय, आपली अधोगती व्हायला लागलेली आहे आणि म्हणून या क्रीडा क्षेत्रामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, आता हेल्थला प्रायोरिटी, करोना नंतर आपण नेहमीच हेल्थला प्रायोरिटी देत आलोय. मागच्या वर्षीच्या बजेट अलोकेशनमध्ये अध्यक्ष महोदय, हेल्थ डिपार्टमेंटने फक्त 62% निधी खर्च केलेला आहे. 62%. मागील वर्षीच्या सुधारित अंदाजापेक्षा म्हणजे 38,455 कोटी रुपयाहून ही तरतूद आता यावर्षी 33,654 कोटी केलेली आहे. हे 12.5% कपात आहे. अध्यक्ष महोदय, ही हेल्थची तरतूद वाढायला पाहिजे का कमी व्हायला पाहिजे? हे उलटं सरकार चालू आहे. त्यामुळे हे आपण अध्यक्ष महोदय खरं म्हणजे गांभीर्याने या प्रश्नाकडे बघितलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांना वेळ नसेल, त्यांच्या सचिवांनी वगैरे हे आकडे त्यांच्या निदर्शनाला आणून दिले नसतील अशीच मी समजूत करून घ्यायचा प्रयत्न करतोय. पण अध्यक्ष महोदय, मी आपल्याला आणखीन एक मुद्दा सांगतो. आपण 16 कोटी पर्यटक, 47 आता 2047 21 वर्ष आम्ही जगणार की नाही आम्हाला माहित नाही. जगलो तर आनंदच आहे. पण अध्यक्ष महोदय, त्यावेळी 36 कोटीवर पर्यटक नेऊ म्हणतोय आपण. ठीक आहे, न्या, आपलं काय. माझी एकच विनंती आहे, बावनकुळे साहेब इथं आहेत, शेलार साहेब इथे आहेत, मुश्रीफ साहेब आहेत, की काशीचा मणिकर्णिका घाट आहे की नाही, तो तिथल्या सरकारने पाडला. आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा तिथला असणारा छोटा पुतळा पाडला. सगळं उद्ध्वस्त केलं. बुलडोजर लावून, एक्सकॅव्हेटर लावून पाडलं. काशीला, तिकडं काशीला मागे. अध्यक्ष महोदय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी, हो मी गेलोय त्या घाटावर. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी जीर्णोद्धार केलेली मंदिरं JCBनं तोडली जात आहेत. तोडकाम आम्ही पाहिले, देशात सगळ्यांनी पाहिले. अहिल्यादेवी होळकर पुण्यश्लोक यांचा पुतळा तुटून पडलाय. गणपतीची मूर्ती तोडली गेलेली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या उभ्या महाराष्ट्राचं प्रेरणास्थान आहे. त्यांच्या पुतळ्याची झालेली विटंबना आम्ही कशी सहन करायची? ज्या ठिकाणी स्वतः पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी जाऊन मणिकर्णिका घाटाचं बांधकाम करून घेतलं, त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला घाट या लोकांनी पाडला. सरकार काय करणार आहे? माझी सरकारला विनंती आहे, अध्यक्ष महोदय, ते सगळं होतं तसं रिस्टोर करा. ते योगी ना, ते अध्यक्ष मुख्यमंत्री कोण, योगी आदित्यनाथ, तर ते योगी आदित्यनाथांना मुख्यमंत्र्यांनी संपर्क करावा आणि ते पुन्हा बांधकाम करून घ्यावं. त्यांना जर परवडत नसेल त्यांना तर आपण पैसे द्यावेत आणि मणिकर्णिका घाटाची पुन्हा जसं पूर्वी होतं तसंच करून देण्याची जबाबदारी सरकारनं घ्यावी आणि त्याला काहीतरी टाईमलाईन पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी आपणाला विनंती करतो की CM साहेबांनी भाषणात सांगितलं की ज्योतिर्लिंग आराखड्यासाठी 5 वरिष्ठ अधिकारी नेमले. परळी ज्योतिर्लिंग विकास आराखड्याला मागच्या वर्षी 7 कोटीची तरतूद केली होती, ती यावर्षी 0 केलेली आहे. अध्यक्ष महोदय, आता काय म्हणायचं? एकाच देवस्थानाला पैसे मिळतात आणि त्या देवस्थानाला मला अजूनही बावनकुळे साहेबांनी नेऊन दिलेलं नाही, दर्शनाला घेऊन गेलेलं नाही. जगदंबा देवस्थान कोराडी या मंदिराला प्रत्येक बजेटमध्ये आणि पुरवणी मागण्यांमध्ये पैसे देण्यात आलेले आहेत. देवस्थानावर शासनाचं नेहमीच लक्ष आहे, आमची तक्रार नाही. माझा पाठिंबा आहे, नाही माझा पाठिंबा आहे ना, मी विरोध नाही करत. पण दुसऱ्यांची कुलदेवता आहेत ना, तुम्हालाच कुलदेवता आहे, आम्हाला नाही का? आमच्याकडे पण माझा पाठिंबा आहे. मी आता नाना भाऊ आणि तुम्ही, हो मी दिलंच ना, मी काय नाही म्हणतो का, द्यायलाच पाहिजे, अजून द्या. मी मुख्यमंत्र्यांना मागणी करतो की तुम्ही बावनकुळे साहेब म्हणतील तेवढे पैसे द्या. पण आपण बाकीचे पण बघा. पण माझा तुमच्या ह्याला विरोध नाही बावनकुळे साहेब, माझा पूर्ण पाठिंबा आहे. तुम्ही तो पर्सनल घेऊ नका आणि दुसऱ्यांनाही दिलं पाहिजे. मी बघा, तुम्ही विरोधी पक्षात असताना मला मागितलं की मी पैसे द्यायचो. आता आम्ही इकडं गेलो मागायला, डायरेक्ट सांगितलं जायचं विरोधी पक्षाला 1 रुपया देणार नाही. पण मी इथे अनेक मतदारसंघ दाखवेन की जिथे भारतीय जनता पक्ष, खडसे साहेब हे तर
विनियोजन विधेयक मांडायचे, विनियोजन विधेयकावर हे बोलायचे, देवेंद्र फडणवीस साहेब बोलायचे आणि मला वाटतं मुनगंटीवार बोलायचे. इथेच तिथूनच मी उत्तर द्यायचो आणि सगळ्यांच्या प्रोव्हिजन त्यांना करून द्यायचो. शेवटी या सभागृहात मांडलेले विचार हे श्रेष्ठ आहेत. ठीक आहे, लाडक्या बहिणीची योजनेची तरतूद 38,000 कोटीवरून यावर्षी 26,500 कोटीवर आणली आहे. म्हणजे अध्यक्ष महोदय 11,808 कोटी रुपये 31% कपात केलेली आहे. म्हणजे 1,500 रुपयाचं 2,100 रुपये करायचं सोडून तुम्ही पुरवणी मागण्याचं जे फिक्स खर्च आहेत 100% येणार आहेत ते दाखवा ना. मला तोच मुद्दा मांडायचा आहे की तुमचं जे 37,000 कोटीचं डेफिसिट आहे हे खोटं आहे, फसवा आहे. महाराष्ट्राला तुम्ही फसवण्यासाठी हे 37,000 कोटी करण्यासाठी हे 11,000 कोटी रुपये तुम्ही बाजूला ठेवलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मी बऱ्याच या निमित्ताने सांगेन की देवेंद्रजी विरोधी पक्षात असताना असा एक प्रस्ताव त्यांनी मांडला होता की अर्थसंकल्पातील कोणत्या घोषणा पूर्ण झाल्या याची एक वेगळी पुस्तिका काढायला हवी आणि ती सुद्धा अर्थसंकल्पाच्या सोबतच द्यायला हवी. माझं मत आहे की देवेंद्रजींनी काही वर्षापूर्वी आमचं सरकार असताना जी सूचना केली त्याचा अवलंब देवेंद्रजी आता मुख्यमंत्री झाले आहेत त्यांनी करावा. हे बजेट पूर्ण, हे अर्थसंकल्पीय अधिवेशन पूर्ण व्हायच्या आधी त्यांनी आता ह्यावर्षी छोटी पुस्तिका काढावी. कुठले प्रकल्प पूर्ण केले आहेत, कुठले किती टक्के झाले आहेत आणि कुठले बजेटमध्ये आहेत पण 1 रुपया दिलेला नाही याचा एक गोषवारा म्हणजे सगळ्या विधानसभेच्या सदस्यांना कळेल की आपल्याला कुठे कुठे शेंडी लावण्यात आलेली आहे. ही शेंडी फार महत्त्वाची आहे आणि त्यासाठी त्यांनी ते सांगावं अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, निवडणुकीच्या पूर्वी इतकी महामंडळ यांनी जाहीर केली, एवढी महामंडळं, कंपन्या, मंडळं एवढी केली, महाराष्ट्रातला एकही लहान मोठा समाज राहिला नाही त्या नावाने महामंडळ काढली नाही. पैसा एकही नाही दिला, 1 रुपया पैसे नाही दिले. घोषणा केली, सगळे लहान लहान मायक्रो मायनॉरिटी सगळ्या त्यांना आनंद वाटला की सरकारने अरे हे ह्यांचं सरकार करत नव्हतं पण हे आम्हाला माणसं म्हणायचे तुम्ही नाही केलं ह्यांनी केलं. बरं म्हटलं, आता तुम्ही केलं तर काय केलं तर नावं बजेटमध्ये घोषित केली. अध्यक्ष महोदय, मी एकदा 3-4 साली एक सामाजिक अर्थसंकल्प मांडला आणि कुरमुडे जोशांपासून माकडवाल्यांपासून सगळ्या जातींचा उल्लेख केला आणि त्या सगळ्या जातींना पैसे द्यायची व्यवस्था केली. त्यामुळे अध्यक्ष महोदय, तुम्ही तरतुदी बघा, परशुराम आर्थिक विकास महामंडळ, संत रोहिदास आर्थिक विकास मंडळ, अमृत याच्या तरतुदी कमी केल्या. तीर्थाटन योजना, मोफत सिलेंडर योजना, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना यासारख्या योजना तर आता जवळपास तुम्ही अध्यक्ष महोदय बंदच केलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, आता इराणच्या युद्धामुळं 60 रुपये महागाई झाली. मी स्थगन दिला होता आज, पण काय बोलण्याची संधी आम्हाला मिळाली नाही. अध्यक्ष महोदय, आता आमच्या भगिनींनी जर तुम्ही व्यवस्थित मोफत सिलेंडर योजना दिली तर त्याचे भगिनींना आमच्या लाभ होईल आणि त्यामुळे युद्धामुळे अजून महागाई वाढण्याची शक्यता आहे आणि मध्यमवर्गीय कमी उत्पन्नाच्या गटांचं सगळं संसाराचं गणित कोलमडण्याची शक्यता आहे. अध्यक्ष महोदय, धारावी झोपडपट्टी, मी एवढंच सांगेन की सूक्ष्म उद्योग मंत्रालयाकडे नोंदणीनुसार धारावीमध्ये 22,000 उद्योग नोंदणीकृत आहेत. अध्यक्ष महोदय, म्हणजे 1 किलोमीटरला 5,000 लघु उद्योग आहेत धारावीमध्ये. लघु उद्योगांच्या साठी धारावी ही देशातील क्रमांक 1 ची घोषित न झालेली MIDC आहे. धारावीचा पुनर्विकास करताना हे छोटे छोटे उद्योग नष्ट होणार नाहीत याची सरकारने काळजी घ्या. आपण लागलोय मागं स्टार्टअपच्या आणि इकडे आपले छोटे छोटे गरिबांनी स्वकष्टाने उभे केलेले व्यवसाय जर बंद पडले तर बेकारीची संख्या वाढेल. आता 300 कोटी वृक्ष लागवड जाहीर केले. एका झाडाला 10 स्क्वेअर फूट, बावनकुळे साहेब, 10 स्क्वेअर फूट धरू, 300 कोटी गुणिले 10 स्क्वेअर फूट गुणाकार करा. संध्याकाळपर्यंत सांगा, आपल्या सचिवांना बसवा, किती क्षेत्रफळ लागणार बघा आणि त्या 10 जाऊ दे 5 स्क्वेअर फूट धरा आणि किती जागा लागणार आहे याचा विचार करा.
मला वाटतं सुधीर भाऊ आता नाही आहेत, पण सुधीर भाऊ चांगलं 100 कोटी झाडं लावायचं त्यांनी हातात घेतलेलं. आता सुधीर भाऊंना मागं टाकण्यासाठी हे 100च्या ऐवजी 300 कोटीची घोषणा झाली आहे का काय हे अजून मला माहीत नाही. अध्यक्ष महोदय, मी शिवसेना, एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे मुश्रीफ साहेब गेले काय यांना जरा सल्ला देण्याचा सूचना करतो. सल्ला द्यायचा माझा अधिकार नाही. अध्यक्ष महोदय, ह्या बजेटमध्ये भारतीय जनता पक्षाकडे जी डिपार्टमेंट आहेत त्यांना 58.86% पैसे आहेत आणि शिवसेनेला 22.16%, 14%, आणि आमच्या राष्ट्रवादीला 19.20%. म्हणजे कुठेही गेलं तर ती आमचीच ना. 100% तिघे आहात, पण 58%, 58.86% हे भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांच्या खात्यांना आहेत. 22.14% शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खात्यांना 40,154 कोटी म्हणजे 19.33. म्हणजे ह्या दोघांना मिळून 41%, निम्मे निम्मे मंत्री आहेत ह्या दोघांचे, आणि तुम्हाला 58%. मी आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना आणि आमच्या वहिनींना सूचना, एक शेर सांगतो हिंदीतला. परखना मत, परखने में कोई अपना नहीं रहता. परखना मत, परखने में कोई अपना नहीं रहता. किसी भी आईने में देर तक चेहरा नहीं रहता. बड़े लोगों से मिलने में हमेशा फासला रखना. बड़े लोगों से मिलने में हमेशा फासला रखना. जहाँ दरिया समंदर से मिला वो दरिया नहीं रहता. म्हणजे अध्यक्ष महोदय, नदी एकदा समुद्राला मिळाली तर ती नदी राहत नाही. त्यामुळं अस्तित्वाचा प्रश्न पुढे भविष्यात तयार होतो. आपली सल्ला आहे, सूचना आहे. सल्ला शब्द काढत मागे घेतो मी, तर माझा तो काय अधिकार नाही. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही. कृषी मंत्री यांचे सारखे सारखे बदलतात. यांना माहीत नाही कुणाला कृषी मंत्री ठेवायचा, ह्याला करायचा, मग त्याला करायचा, मग त्याला करायचा. म्हणजे एक कृषी धोरण, मंत्रीच स्थिर नाही तर धोरण कसं स्थिर असेल अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आज मी माझ्या भाषणाला वेळेची मर्यादा आहे, मी थोडक्यात संपवतो. मी एवढंच सांगतो की मुख्यमंत्र्यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पाकडून माझ्या फार अपेक्षा होत्या. त्यांनी मागच्या वेळी 11,000 12,000 कोटीच्या पुरवणी मागण्या परवा सादर केल्या. त्यावेळी मला वाटलं की जरा दुरुस्त झालेलं दिसतंय काम. पण अध्यक्ष महोदय, ना कोणता अर्थ या अर्थसंकल्पीय भाषणात दिसला मला आणि ना कोणता संकल्प. फक्त कॉन्ट्रॅक्टर लोकांचं भलं होणार आहे. बरं, ते कोण कॉन्ट्रॅक्टर? मोठे कॉन्ट्रॅक्टर, जो 1000 कोटी, 2000 कोटी, 3000 कोटी, 5000 कोटीचं काम घेतो. आमच्या गोरे साहेबांच्या खात्यात 50 लाखाचं, 40 लाखाचं काम घेणारे कॉन्ट्रॅक्टर आहेत. ते वाट बघतात ते कधी पैसे त्यांच्याकडून येतील. सगळे दिले. आमचे हे शिवेंद्र बाबा नाही आहेत आता इथं, त्यांचेही फार पेमेंट राहिलेलं आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या छोट्या कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्येचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. कोणती अर्थव्यवस्था जर मजबूत करायची असेल तर मध्यम वर्ग आणि त्याच्या खालच्या वर्गापर्यंत पैसे गेले पाहिजेत. तुमच्याकडं गंगा उलटी व्हायला लागली. अध्यक्ष महोदय, नुसत्या आकाशाकडे नजर लावून चालत नाही, पायाखाली काय जळतंय हेही पाहावे लागते. हा अध्यक्ष महोदय माझी सूचना आहे. सरकारचा एकच मंत्र आहे, काम कमी आणि जाहिरात जास्त. बावनकुळे साहेब, आपल्या परवानगीने शेवटचा मुद्दा मांडतो. महाराष्ट्र सरकारचा एकच मंत्र आहे, काम कमी आणि जाहिरात जास्त. विकसित महाराष्ट्राच्या नावाखाली प्रत्येक बस स्टँडवर, प्रत्येक बसवर, प्रत्येक वर्तमानपत्रात, प्रत्येक चॅनलवर हजारो कोटीच्या जाहिराती सुरू आहेत. 11.2 लाख कोटी रुपयाचं कर्ज आपल्या डोक्यावर आहे. इव्हेंट बाजीवर एवढा खर्च करण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? स्वतःच्या ब्रँडिंगसाठी सरकारचा पैसा किती वापरायचा ह्याला काही मर्यादा असाव्यात. आणि म्हणून मी 2 ओळी सांगून माझं भाषण संपवतो. तिजोरीत खडखडाट तरीही जाहिरातीचा थाट.
तिजोरीत खडखडाट तरीही जाहिरातीचा थाट, शिक्षण आणि आरोग्याच्या निधीला कात्री, शिक्षण आणि आरोग्याच्या निधीला कात्री, पण इव्हेंटबाजी आणि कंत्राटदारांसाठी तिजोरीची दारं उघडी. धन्यवाद. माननीय एक निवेदन आहे छोटं. नाना भाऊ, एक निवेदन आहे. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये एकूण 11 अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय निर्मितीबाबत अध्यक्ष महोदय, राज्यातील लोकप्रतिनिधीकडून प्राप्त निवेदने, शासकीय कार्यालयातील कामकाजाचा वाढता व्याप आणि नागरी क्षेत्रामध्ये वाढलेली लोकसंख्या, जिल्ह्यातील दूरच्या भागातील जनतेस तातडीनं व नजीकच्या ठिकाणी सेवा उपलब्ध करण्याच्या दृष्टीने सद्यस्थितीत जिल्हा कार्यालयातील कामकाजाचा वाढता व्याप व या सर्व बाबीचा आढावा घेऊन आवश्यकतेनुसार राज्यात अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय निर्माण करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. यास्तव सर्व विभागीय आयुक्त यांच्याकडून अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय निर्मितीकरता प्रस्ताव सादर करण्यात आले. जिल्ह्याची लोकसंख्या, जिल्ह्याची भौगोलिक क्षेत्र, जिल्ह्यातील दुर्गम क्षेत्र, तालुक्याची संख्या, प्रशासकीय सोय, स्थानिक परिस्थिती विचारात घेऊन महसूल विभागाने 11 नवीन अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय निर्मिती प्रस्तावित केली होती. विभागाच्या प्रस्तावित सखोल तपासणी करण्यासाठी स्थापन केलेल्या उच्चस्तरीय सचिव समितीने 9/1/2026 रोजीच्या बैठकीत 11 नवीन अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय व प्रत्येक कार्यालयात एकूण 13 पदे याप्रमाणे 143 पदे निर्माण करण्याची मान्यता दिली आहे. मंत्रिमंडळाच्या दिनांक 10/2/2026च्या बैठकीत अप्पर जिल्हाधिकारी संवर्गातील S25 वेतन श्रेणीतील 11 पदे निर्माण करण्यास अंतिम मान्यता देण्यात आली. त्याबद्दल खालीलप्रमाणे तपशील आहे. अध्यक्ष महोदय, हे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय एक ठाणे, रत्नागिरी, पुणे, सातारा, सोलापूर, जळगाव, नांदेड, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि नागपूर या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेली आहे. याला मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि 2 ॲडिशनल कलेक्टरची पदं हे जमाबंदी आयुक्त म्हणजे सेटलमेंट कमिशनरकडे पुढच्या या ठिकाणी त्या ठिकाणी जे कामाचा व्याप वाढला याकरता दिलेली आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये आता लवकरच विभागीय आयुक्त हे कार्यालय कुठं असणार त्या जिल्ह्यामध्ये, तसं पुण्याचं बारामतीमध्ये असणार, असं त्या ठिकाणी त्याचं डिव्हिजन करतील आणि डिव्हिजन करून या कार्यालयाची अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाची निर्मिती होईल. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी एक छोटं दुसरं निवेदन आहे की मोजणी प्रकरणातील जलद, पारदर्शक व गुणवत्तापूर्ण निपटारा करण्यासाठी परवानाधारक भूमापन अभिकरण याची मोजणी कामी नियुक्ती करण्याचे निवेदन आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील गेल्या काही वर्षामध्ये मोजणी प्रकरणामध्ये आवक संख्येने सातत्याने वाढ होत आहे. पोट हिस्सा, हद्द कायम, बिनशेती, गुंठेवारी, वनहक्क दावे, नगर व गावठाण भूमापन, संयुक्त भूसंपादन व सीमांकन इत्यादी मोजणी प्रकरणाचा निपटारा वेळेत झाल्याने नागरिकांमध्ये असंतोष निर्माण होतो. तसेच महसूल अभिलेख अद्ययावतीकरणासाठी विलंब होत आहे. विद्यमान शासकीय मनुष्यबळाच्या मर्यादेमुळे सर्व प्रकरणात विहित कालावधीत निपटारा करणे आव्हानात्मक ठरत आहे. ही बाब विचारात घेऊन यामुळे शासनाचे मोजणीचे काम खाजगी परवानाधारक भूमापकाकडून करून घेण्याची तरतूद केली आहे. दिनांक 13/10/2025च्या अधिसूचनेद्वारे हद्द कायम मोजणीसाठी परवानाधारक भूमापकाची नेमणूक करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. भूमी अभिलेख विभागाच्या प्रलंबित मोजणी प्रकरणे तातडीने निकाली करण्यासाठी परवानाधारक भूमापकाची परवानाधारक अभिकरणामार्फत नियुक्ती करण्यात आली आहे. दिनांक 6/3/2026 रोजी 200 परवानाधारक भूमापकांची नियुक्ती कामी 2 परवानाधारक अभिकरणांना कार्यारंभ आदेश देण्यात आला आहे. सदर परवानाधारक भूमापक 2 आठवड्याचे प्रशिक्षण घेऊन भूमी अभिलेख विभागाचे कामासाठी 30/3/2026 पासून उपलब्ध होणार आहे. या 200 परवानाधारक भूमापकाच्या मदतीने प्रथम राज्यातील ज्या 17 तालुक्यामध्ये मोजणीची जास्त प्रकरणे अनेक कालावधीपासून प्रलंबित आहे त्या ठिकाणी नियुक्ती करून प्रलंबित मोजणी प्रकरणे तातडीने निकाली करण्याचे नियोजन आहे. महाराष्ट्र राज्यात प्रत्येक महसूल विभागातील 3 तालुके याप्रमाणे एकूण 18 तालुक्यामध्ये पोट हिस्सा मोजणीचे पथदर्शी प्रकल्प राबवण्यात येत आहे. या कामी 5 खाजगी संस्थांची नेमणूक करण्यात आली आहे. या खाजगी संस्थांच्या भूमापकाने 1 आठवड्याचे प्रशिक्षण 10/3/2026 पासून सुरू होत आहे. अध्यक्ष महोदय,
प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर खाजगी संस्थेचे 2 भूमापक व भूमी अभिलेख विभागाचा 1 भूमापक याप्रमाणे टीम गठीत करून निवडलेल्या 18 तालुक्यामध्ये पोटहिस्सा मोजणी प्रकल्प सुरू करण्यात येत आहे. परवानाधारक भूमापकापासून पोटहिस्सा हद्द कायम करणे, बिनशेती गुंठेवारी वनहक्क दावे, नगर व गावठाण भूमापन, सीमांकन इत्यादी मोजणी कामे करून घेण्यात येतील. मात्र शासकीय व निमशासकीय जमिनीवरील अतिक्रमण, क्षेत्रदुरुस्ती, एकत्रीकरण अथवा पुनर्मोजणी योजना यासंबंधी मोजणी काम करण्यास त्यास मनाई राहील. मोजणी नकाशे, पंचनामे, डिजिटल नकाशे, वक्षांश, रेखांश तपशील ही मोजणी प्रणालीमधील अपलोड करण्यात येतील व उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयामार्फत छाननी, तपासणी व प्रमाणीकरण करण्यात येईल. दोष आढळल्यास फेरमोजणी, दंडात्मक व शिस्तभंगाची कारवाई करण्याची स्पष्ट तरतूद करण्यात आली आहे. खरेदीपूर्वी मोजणी, आपसी सहमतीने पोटहिस्सा, पानंद रस्ते मोजणी कामे जलद गतीने व्हावी याकरता जिल्हास्तरीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून प्रत्येक जिल्ह्याला खाजगी परवानाधारक भूमापक नियुक्ती करण्याचे नियोजन आहे. याबाबत कार्यप्रणाली लवकरच निर्गमित करण्यात येईल. या धोरणाच्या अंमलबजावणीमुळे मोजणी प्रकरणात वेळेत निपटारा होऊन नागरिकांना जलद, पारदर्शक व दर्जेदार सेवा उपलब्ध होतील. तसेच महसूल अभिलेखाचे अद्ययावतीकरण व संधारण अधिक प्रभावीपणे करता येईल व शासकीय यंत्रणेवर ताण कमी होईल. तात्पर्य एवढंच आहे जयंत पाटील साहेब की आता आपण जे भूमी अभिलेख आहे यांना या ठिकाणी परवानाधारक भूकरमापक देतो आहे, जेणेकरून यांच्यासोबत आपले जे अधिकारी आहेत ते सोबत राहतील आणि प्रमाणित आपलाच SLR करेल, DYSLR करेल. पण आपण हा ॲडिशनल या ठिकाणी मॅनपॉवर उपलब्ध करून दिल्यामुळं आपला विचार आहे की पुढच्या काळात जास्तीत जास्त 30 दिवस आणि कमीत कमी 15 दिवसामध्ये मोजणीची प्रक्रिया पूर्ण व्हावी यामागचा हेतू आहे. केळकर सर. जयंत पाटील सर. मला फक्त एकच सूचना करायची आहे की आता कोणी अर्ज केला, माझे 4 गुंठे मोजायचे आहेत, समजा आमच्या ईश्वरपूरमध्ये 2 हेक्टरचे 2 एकराचा प्लॉट आहे, त्यांनी 4 गुंठे मोजायला किंवा 1 गुंठा मोजायला गेला तरी त्याला पहिली फी 9,000 बसते. का तर ते म्हणतात नाही ते 9,000च द्यायला लागेल. तर त्याचा सुरुवातच 9,000ने होते. तुम्ही 2 गुंठ्याचं मोजा किंवा 2 एकराचं मोजा. माझी विनंती अशी आहे की हे जे कॉम्प्युटरवरच येतं त्यांच्या ऑनलाईन, माझी विनंती आहे की ते 9,000 जे आहे ना, जे लहान भूमालक आहेत, 1 गुंठा, 2 गुंठे, 4 गुंठे, तर त्यांना हे 9,000 परवडत नाहीत. तर माझी विनंती आहे की 2,200, 2,000 रुपये वगैरे करा किंवा 1,500 करा गुंठेवारी, गुंठ्याचा प्रमाणे. तर थोडंसं 3 गुंठे असतील तर 1,500 करा. ते गरीब माणसाला ही सेवा होईल. तर ते 9,000च्या खाली नसल्यामुळे फार अडचण लोकांची होते. नाही अध्यक्ष महोदय, ही सूचना विचारात आहे आमच्या, कारण पोटहिस्सा मोजायला पूर्ण आजूबाजूच्या सर्व 2-3 शेतकऱ्याचे पैसे यालाच भरावे लागतात. त्यामुळे पोटहिस्सा मोजणीकरता याबद्दलचा विचार जे अत्यल्प भूधारक लोक आहेत, अत्यल्प भूधारक 2.5 एकरच्या खाली, त्यांच्याबद्दलचा वेगळा विचार शासन करणार आहे. अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांचं अभिनंदन करतो की मोजणीसाठी इतके प्रलंबित आहेत अनेक ठिकाणी प्रत्येक तालुक्यात की हे चांगलं थोडंसं प्रायव्हेटायझेशन करून जरा चांगलं काम केलं आहे आपण. याबद्दल तुमचं अभिनंदन. फक्त नाना पटोले साहेब 2 शब्द बोलतील. महाराज, माझं कारण की सरकार मधात काळ घोषणा केली होती सरकारने, आता अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय जिथं जिथं कामाचं हे झालं तर त्यामुळे आपण काही अप्पर जिल्हाधिकारी नेमलेत, त्याचे कार्यालय उघडले. पण मी आपल्याला सांगतो की आपण तालुका आणि जिल्हे नवीन निर्माण करण्याच्या बाबतची पण एक घोषणा मधल्या काळात आपण केलेली होती. करणार आहे का? एक मग हिंगणघाट आणि साकोली या ठिकाणी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय आपण देणार का? नाही अध्यक्ष महोदय, एक निवेदन केलं आहे. निवेदनावर चर्चा नसते. आता एकच आहे, नानाभाऊ या सभागृहाचे आपले महत्वाचे त्या ठिकाणी सूचना चांगली आहे. नानाभाऊ, आपण कधी जिल्हाधिकारी जिल्हे नवीन करणं अशी घोषणा केली नव्हती. आपण अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाची रचना करू आणि 2027चं सेन्सस आल्यानंतर बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपल्याला जे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय आहे, आता राहिला प्रश्न की आता काही नवीन जिल्हे करायचा प्रश्न नाही आहे. आता अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय 11 आणि 2 कार्यालय आपण भूमी अभिलेखला. आता राहिला प्रश्न या राज्यामध्ये 69 अप्पर तहसीलदार कार्यालय आणि 10 प्रांत कार्यालय असाही एक प्रस्ताव आहे.
महसूल खात्याची चर्चा करू यावर. फक्त आता जे साकोली आणि दुसरा तुमचा हिंगणघाट त्याच्याबद्दल आपण चर्चा करू किंवा त्याची एक बैठक घेऊ. पण आज मात्र 11 ॲडिशनल कलेक्टर नवीन या राज्यामध्ये आपण देतो आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं आपण काही ॲडिशनल प्रस्ताव सभागृहाचे असतील ते या ठिकाणी आपण पुढच्या काळात विचारात घेऊ आणि ॲडिशनल तहसीलदार, अप्पर तहसील कार्यालय आणि 10 प्रांत कार्यालय या राज्यामध्ये लवकरच आपण याची घोषणा करणार आहोत. अभिनंदन करतो माननीय मंत्री महोदयाचं की त्यांनी संपूर्ण राज्यामध्ये अप्पर जिल्हाधिकाऱ्यांचे नवीन कार्यालय घेण्याची घोषणा या ठिकाणी केली. अध्यक्ष महोदय, नागपूर शहर हे उपराजधानीचे शहर आहे. नाही, तुम्ही दिलं अप्पर जिल्हाधिकारी, परंतु त्या ठिकाणी नागपूर शहराला एकच तालुका मानतो आपण आणि एकच तहसीलदार असते. आमचे विधानसभा क्षेत्र त्या ठिकाणी 6 आहेत आणि कोपऱ्यात तिथं जाणे, गर्दी करणे काम होते, ते होत नाही. अशा वेळेला किमान तहसीलदार कार्यालय विधानसभा न्याय देणार का, हा माझा साधा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. मंत्री महोदय सगळ्यांच्या सूचना दे. महसूल विभागाची चर्चा आपण करू, पण आपण हा विचार करतोय की शहरी भागात विधानसभा ज्या आहेत त्या प्रत्येक विधानसभेला कार्यालय असलं पाहिजे हा विचार आपण करणार आहोत. त्याचा प्रस्ताव शासनाकडे आहे. कैलास पाटील साहेब. महोदयांनी आज जो निर्णय घेतला की खाजगी लोकांना मोजणीसाठी आपण अलाउ करतोय, परंतु मंत्री महोदयाच्या निदर्शनास एक गोष्ट आणून द्यायची. मंत्री महोदय, मागच्या काळात आपण 1250 मोजणीदारांची पदं भरली होती. 1250 सर्वेअर त्यांची नियुक्ती झाली होती. त्यातले 650 लोकांनी नोकऱ्या सोडल्या. तर त्यांची अडचण आहे की आम्ही टेक्निकल लोक आहेत, ते डिप्लोमा सिव्हिल असतील किंवा BE सिव्हिल असतील आणि त्यांना स्केल टेक्निकलचा लागत नाही. त्यामुळं 1250 पैकी 750 लोक सोडून गेले. ही जी कर्मचारीची कमतरता आहे, त्याच्यामुळं जे टेक्निकल स्केल त्यांना लागू आपण केला तर ही नोकरी सोडून जायचं प्रमाण कमी होईल. त्यामुळे शासकीय नोकरी काम करतील. सगळ्यांची बोलणं. केळकर साहेब चालू करा. झालं. हा, वळसे पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, माननीय महसूल मंत्र्यांनी निवेदन केल्यानंतर या सभागृहामध्ये प्रश्नोत्तराचा सुरू झालेला आहे. कुठल्याही प्रकारे कुठल्याही निवेदनावर कुठलेही प्रश्न विचारता येत नाही. मंत्र्यांनी उत्तर द्यायचं कारण नाही आणि पीठासन अधिकाऱ्यांनी सुद्धा परवानगी द्यायचं कारण नाही. बजेटची चर्चा आहे, बजेटची चर्चा सुरू करा. ठीक आहे, चालू करू. केळकर साहेब. मीच आहे, मी आहे आता. नाही, त्यांचा मला अध्यक्षांनी परवानगी दिलेली आहे. जयंत पाटलांच्या नंतर मी बोलणार. ठीक आहे साहेब, बोला. केळकर साहेबांना नंतर देऊ चान्स. माननीय अध्यक्ष महोदय, सन 1926-27चा जो अर्थसंकल्प माननीय मुख्यमंत्र्यांनी सादर केला त्याच्याबद्दल मी सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. कारण हा अर्थसंकल्प अतुल्य महाराष्ट्र आणि विकसित महाराष्ट्र हे स्वप्न उराशी बाळगून मांडलेला अर्थसंकल्प आहे. $5 ट्रिलियन व्यवस्थेकडे नेणारा अर्थसंकल्प म्हणून याचं वर्णन करण्यात आलेलं आहे. जयंतराव पाटलांनी अर्थमंत्री म्हणून बरेच वर्ष अर्थसंकल्प सादर केले. त्यांनी डिटेल्समध्ये सगळ्या तरतुदींच्या संदर्भामध्ये या सभागृहामध्ये चर्चा केली. मी सुद्धा 1 वर्ष अर्थमंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळं मी काय आता त्याच्यामध्ये सगळ्या तरतुदींच्या संदर्भात जाणार नाही. मी काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी मांडणार आहे. सरकारने दिलेला बळीराजाचा सन्मान आणि समृद्धी, महिलांचं सक्षमीकरण, पायाभूत सुविधा, 3री मुंबई, युवा शक्ती आणि रोजगार या सगळ्या गोष्टीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी या सभागृहामध्ये जो अर्थसंकल्प मांडला गेला त्याच्यामध्ये
बळीराजाचा सन्मान या नावाखाली एक कर्जमाफीची घोषणा आपण या ठिकाणी केलेली आहे. 2 लाखापर्यंतचं जे कर्ज माफ करायचं आहे 30 सप्टेंबर 25 पर्यंत, आणि जे वेळेवर भरतील त्यांना 50,000चं प्रोत्साहन आपण त्या ठिकाणी दिलं. मला आपल्या एक बाब लक्षामध्ये आणून द्यायची आहे की शेतकरी ज्या वेळेला पीक कर्ज घेतो त्यावेळेला त्या पीक कर्जाचं बँकेकडं परतफेड जी करण्याची तारीख आहे मार्चच्या आसपास. मार्च महिन्यापर्यंत पीक कर्ज आपण माफ केलं नाही तर सप्टेंबरपर्यंत कदाचित त्याच्यामध्ये आणखीन वाढ होऊ शकते. शेतकरी थकबाकीदार होऊ शकतो, बँकांची वसुली कमी होऊ शकते. याचा विचार मला वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेला नाही. आता पात्र शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आपण चर्चा केली, परंतु त्याचे जे निकष आहेत ते अद्यापपर्यंत सरकारने जाहीर केलेले नाही. आणि समजा ज्या शेतकऱ्यांचं 2 लाखापेक्षा जास्त कर्ज आहे, पीक कर्ज, म्हणजे याच्यामध्ये अल्पमुदत कर्जाचा समावेश नाहीच, आपण फक्त पीक कर्जाच्या संदर्भातच या ठिकाणी बोललो आहोत. 2 लाखाच्या पेक्षा जास्त जर कर्ज असेल, आपण काय मुद्दल आणि व्याज अशी रक्कम गृहीत धरणार किंवा केवळ मुद्दाम म्हणजे मुद्दलाचीच रक्कम गृहीत धरणार, याच्याबद्दल स्पष्टता येण्याची जास्त आवश्यकता आहे. ज्यांनी 2 लाखापेक्षा जास्त कर्ज आहे, 2 लाख भरले, तर उरलेल्या कर्जाचं काय होणार? कमीत कमी त्याला नवीन पीक कर्ज उपलब्ध झालं पाहिजे. नाहीतर मग याच्यामध्ये 30/9/25 नंतर पात्र कर्जमाफीची रक्कम मिळेपर्यंत होणाऱ्या व्याजाचा उल्लेख या ठिकाणी केलेला नाही. आणि हे न केल्यामुळं याचा सगळा भार हा गावातल्या आपल्या ज्या विविध कार्यकारी सोसायटी आहेत त्यांच्यावर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून या संदर्भामध्ये अतिशय स्पष्ट अशी तरतूद किंवा स्पष्ट अशी भूमिका सरकारने या अभिभाषणाच्या उत्तरामध्ये त्या ठिकाणी दिली पाहिजे. महिलांच्या सक्षमीकरणाच्या संदर्भात, तिसरी मुंबई उभी करण्याच्या संदर्भात आणि युवा शक्तीला रोजगार देण्याच्या संदर्भात आपण भूमिका या ठिकाणी मांडली. आज मला मुद्दाम ही गोष्ट रेकॉर्डवर सांगितली पाहिजे की आपण जे गडचिरोलीला मायनिंगचं काम आणि स्टील कंपन्यांचं काम जे सुरू केलेलं आहे त्याची परवानगी खूप आधी दिली गेली होती, परंतु मध्ये हे काम बंद पडलं होतं. ज्या वेळेला आता लॉईडचे लोक मी राज्याचा गृहमंत्री असताना मला भेटले, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा हे काम सुरू करायला विरोध होता, पण त्यावेळेला आपण त्यांना मायनिंग सुरू करायला परवानगी दिली. आणि त्याच्यामध्ये आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अधिकाधिक लक्ष घालून अधिक गुंतवणूक गडचिरोलीमध्ये कशी येईल आणि अधिक लोकांना रोजगार कसा मिळेल या गोष्टीच्या संदर्भामध्ये जी भूमिका घेतलेली आहे तर ती अतिशय महत्त्वाची आहे. आरोग्य आणि शिक्षण विभागामध्ये मी डिटेलमध्ये जाणार नाही, परंतु आज आपण ज्या योजना जाहीर केल्यात की खाजगी हॉस्पिटलला याच्यामध्ये एम्पॅनलमेंट करून त्यांच्याकडून या सुविधा घ्यायच्या आणि त्याची भरपाई ही राज्य सरकारने करायची, तर त्याच्यामध्ये सुद्धा माझी अशी सरकारला विनंती आहे की आपण या सगळ्या गोष्टी करताना आत्ताचं जे आमचं पायाभूत सुविधांचं आरोग्याच्या संदर्भातलं स्ट्रक्चर आहे किंवा तिथं आवश्यक असणारे डॉक्टर्स आहेत, मग ते तालुका पातळीपर्यंत गाव पातळीपर्यंत याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे.
या सगळ्या सर्व्हिसेस द्यायला आपण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर डॉक्टर्स पण घेतो, कर्मचारी पण घेतो आणि त्याच्यामुळं एक सुदृढ आरोग्य व्यवस्था आपल्याला निर्माण करण्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या अडचणी येतात. त्याच्यामध्ये सुद्धा सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. बाकी आणखी बऱ्याच गोष्टी आहेत. सौर ऊर्जेच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी मगाशी प्रश्नोत्तराच्या तासाला आपली भूमिका या ठिकाणी मांडली. ही चांगली योजना आहे, मी त्याचं अभिनंदन करतो. परंतु या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आता आपण ज्या वेळेला गुंतवणुकीचा विचार करतो तर प्लीज आपसात बोलू नका, बसा ना जरा प्लीज. शेतकऱ्याला पुढे घेऊन जाण्याच्या संदर्भातली आपली जी भूमिका आहे, त्याचं उत्पन्न 2047 सालापर्यंत किती वाढवणार वगैरे जयंतरावांनी सांगितलं, मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं. पण याच्यामध्ये स्ट्रक्चरल प्रॉब्लेम जो आहे की जमिनीचं क्षेत्र दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे, धारण केलेलं क्षेत्र. आणि हे कमी क्षेत्र होत असल्यामुळं यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून शेती करणं जवळजवळ आता आजच्या तारखेला अवघड झालेलं आहे. सिंचनाचा अनुशेष हा मुद्दा सातत्यानं सभागृहामध्ये चर्चेला येतो. आणि आज जी गुंतवणूक राज्यामध्ये आणण्याच्या संदर्भामध्ये आपली जी चर्चा आहे, ही गुंतवणूक जी फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटची जी आहे ही फक्त शहरांमध्येच येते. जोपर्यंत आम्ही ही गुंतवणूक ग्रामीण भागापर्यंत घेऊन जाणार नाही तोपर्यंत जो राज्याचा सर्वांगीण विकास ही संकल्पना त्याच्यामध्ये यशस्वी होणार नाही. आणि आपण असं पाहतो की सेवा क्षेत्रावर आपण जास्तीत जास्त भर दिलेला आहे आणि सेवा क्षेत्रावर भर दिला, मात्र त्याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंगच्या संदर्भामध्ये आपल्याला जास्त संधी मिळाली पाहिजे. अर्धकुशल आणि ग्रामीण युवकांसाठी रोजगाराची कमतरता ही एक चिंतेची मोठी गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या आर्थिक पाहणीमध्ये 25-26च्या सामाजिक क्षेत्र, शिक्षण आणि आरोग्य, शिक्षणामध्ये गुणवत्तेचा अभाव दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. गळती वाढत चाललेली आहे विद्यार्थ्यांची. आणि आज त्याचा परिणाम, जरी आपण शाळा सुरू केल्या, सुविधा दिल्या, तरी जर जयंतरावांनी सांगितल्याप्रमाणे 7वीतल्या मुलाला जर 2रीतलं वाचता येत असेल तर मग ही मोठी चिंतेची गोष्ट आहे. आरोग्यामध्ये जलजन्य आजारांचा उद्रेक होतोय. तज्ज्ञ डॉक्टरांची उपलब्धता कमी आहे. पाण्याचं प्रदूषण वाढत चाललेलं आहे. माता मृत्यूचं प्रमाण जरी कमी होत असलं तरी ते अन्य राज्यांच्या तुलनेमध्ये हे प्रमाण कमी आहे. आणि म्हणून माझा याच्यामध्ये आपण जाहिरातीच्या माध्यमातून आपण काय करायचं, काय करतोय ते आपण सांगत असतो, परंतु या गोष्टीकडं आरोग्यमंत्र्यांनी बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे आणि याच्यामध्ये पुढं जाणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं एक स्टील हब जे आपण गडचिरोलीला उभं करतोय त्याच्यामध्ये 2.62 लाख कोटींची गुंतवणूक करून 70,000 रोजगार निर्मितीचं लक्ष ठेवलेलं आहे.
आता गडचिरोलीला हे करणं आवश्यकच होतं, अधिक त्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. परंतु आज अनेक जिल्हे अनेक तालुके मागासलेले आहेत. त्या जिल्ह्यांना आणि त्या तालुक्यांना त्यांच्या मागासलेपणामधून बाहेर काढून त्यांना आपण मदत करण्याची आवश्यकता आहे. राज्याच्या आर्थिक स्थितीच्या बद्दल कर्जाचा आकडा 11 लाख कोटीपर्यंत गेलेला आहे. आता ह्या 11 लाख कोटीमध्ये 70,000 कोटी रुपये जवळपास व्याजापोटीच त्या ठिकाणी जात आहेत. आज महसुली तूट जरी 40,000 कोटीची जरी दाखवली असली तरी वित्तीय तूट मात्र ही 1,50,491 कोटीच्या आसपास जाऊन पोचेल असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. आणि त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे. मी जे आदिवासी बहुल जिल्हे आहेत त्या आदिवासींच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मी इथं मांडू इच्छितो की प्रत्यक्षामध्ये आदिवासी भागामध्ये असणारं कुपोषण आणि निधीचा वापर आणि शिक्षणाच्या बाबतीत आपण यशस्वी होताना प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी दिसत नाही. मग हे कुपोषण रद्द करण्यासाठी काही स्पेसिफिक योजना आपल्याकडे आहेत का? त्याची अंमलबजावणी आपण कशी करणार आहे? आणि एक गोष्ट महत्त्वाची आहे की आपल्या राज्यघटनेने घालून दिलेल्या नियमाप्रमाणे जे देशामध्ये किंवा राज्यामध्ये सामाजिक न्याय आणि आदिवासी कल्याण विभागाला राज्याच्या एकूण बजेटमध्ये आदिवासींच्या लोकसंख्येच्या टक्क्यापर्यंत साधारणतः 9%, 10% जातं, तर तेवढी तरतूद केली पाहिजे. परंतु ही तरतूद सगळ्याच योजनांच्या मध्ये, ठक्कर बाप्पा असेल, अमृत आहार योजना असेल, याच्यामध्ये खाली आली पाहिजे. आता ही अमृत आहारची योजना 24-25 मध्ये 205 कोटी रुपये होते. 25-26 पर्यंत ही योजना 62 कोटीपर्यंत खाली या ठिकाणी आलेली आहे. आणि ठक्कर बाप्पामध्ये सुद्धा 24-25ला 374 कोटी रुपये खर्च झाला होता. मात्र 25-26च्या बजेटमध्ये, मागच्या बजेटमध्ये आत्ता चालू असलेल्या आत्तापर्यंत फक्त 12 कोटी रुपयाचा खर्च झालेला आहे. 9 महिने संपून सुद्धा या वर्षाचे फायनान्शियल इयरचे आज हा खर्च होताना दिसत नाही. कशाची आपण वाट पाहतो मला माहिती नाही. परंतु आदिवासी विभागाच्या मार्फत राबवण्यात येणाऱ्या 299 योजनांसाठी प्रस्तावित निधी 21,495 कोटी रुपये असला तरी डिसेंबर अखेर फक्त 43% खर्च होऊ शकलेला आहे. आणि हा आदिवासी विभागावर एक प्रकारचा अन्याय त्या ठिकाणी आहे. जे मी जनरलमध्ये मांडलं त्या आदिवासी भागामध्ये आरोग्य सुविधांची सुद्धा वानवा आहे. शिक्षणातलं मागासलेपण दिवसेंदिवस वाढतच आहे. आणि अपुरा विकास निधी आणि अंमलबजावणीतल्या त्रुटी हा आपण जसं बजेट करताना खरं तर ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स काढून, कारण शेवटी दरडोई उत्पन्न काढताना प्रगत जिल्ह्यांचा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स जास्त असू शकतो. पण आता जिल्ह्यांचा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स काढून चालणार नाही. तर आता तालुक्याचा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स काढला पाहिजे. आणि बजेट करताना बजेटचं रिलेशन ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सशी लावलं पाहिजे. तरच अगदी प्रगत जिल्हे जरी असले तर तिथं एखादा तालुका असा असतो की त्याच्यामध्ये, आता समजा आमचा पुणे जिल्हा घ्या, पुणे जिल्ह्यामध्ये खेड, मावळ, आंबेगाव, जुन्नर हे आदिवासी बहुल आणि डोंगरी विभागामध्ये येणारे रस्ते, डोंगर कपाराला राहणारा आदिवासी त्या ठिकाणी राहतो.
आज जलजीवनच्या माध्यमातून योजना झाल्यात, पण अर्धवट आहेत. विजेची समस्या आदिवासी भागात आहेत. शाळेतले शिक्षक तिथं राहत नाहीत, ग्रामसेवक तिथं राहत नाहीत. आणि ह्या सगळ्या ज्या अडचणी आहेत, ह्या अडचणी जर आपल्याला दूर करायच्या असतील तर निधी देणं आणि तो वेळेवर खर्च होतोय की नाही हे आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आज ज्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण आपली राज्याची गुंतवणूक किंवा फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आपण जे आणतोय ती सगळी शहरांमध्ये येते. त्याचा परिणाम काय होत चाललेला हे जर स्प्रेड झालं नाही तर मग खेड्यापाड्यातले सगळे लोक पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा आणखीन मोठ्या शहरामध्ये येतील आणि मग त्यांना राहण्यासाठी घरं, त्यांना पिण्यासाठी पाणी, त्यांना प्रवासासाठी मग मोनोरेल, मेट्रो रेल, अमकं तमकं या सगळ्या सुविधा आपल्याला त्या ठिकाणी द्यायला लागतात. आणि म्हणून विकसित महाराष्ट्र आपण ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला हा सगळा विकास हा विशिष्ट भागामध्ये होऊन चालणार नाही, तर त्याचा स्प्रेड त्या ठिकाणी झाला पाहिजे असं मी या ठिकाणी मांडतो. मी सभागृहाचा अधिक वेळ घेणार नाही, परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो, शेलार साहेब, माझं जरा कोणतरी सिनियर लोकांनी ऐका, की आज महाराष्ट्रामध्ये जी साखर कारखानदारी आहे ती साखर कारखानदारी प्रचंड अडचणीमध्ये आहे. आपण मोठ्या मोठ्या इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भात काही हरकत नाही, आमचा पाठिंबा आहे, अभिनंदन सरकारचं, ते केलंच पाहिजे. या पायाभूत सुविधा केल्या पाहिजे, नवीन शहरं केली पाहिजे, सगळे. माझी तर अशी सूचना आहे, परवा मुख्यमंत्री महोदयांनी बजेट मांडताना काही शहरांमध्ये डे अँड नाईट लँडिंगसाठी विमानाच्या धावपट्ट्या करायचं मान्य केलं. माझं तर म्हणणं, जोपर्यंत या राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं डे अँड नाईट लँडिंगची व्यवस्था होणार नाही तोपर्यंत त्या जिल्ह्यामध्ये उद्योजक किंवा उद्योग व्यवसाय वाढणार नाही. हां, मग तेच मांडणार मी आता पुढे. ते वर्तमानपत्र तुम्ही सांगितलं त्यांना चांगले वाचताय, आपण पण चांगले वाचताय, पण वास्तव वेगळंच आहे. अध्यक्ष महोदय, या राज्याच्या अर्थकारणामध्ये साखर उद्योगाची 55 ते 60 हजार कोटीची उलाढाल होते. साखर उद्योगाच्या मार्फत शासनाला जवळपास 8,000 कोटींचा महसूल दरवर्षी मिळतो. साखर उद्योगाशी निगडीत 50 लाख शेतकरी, 10 लाख तोडणी मजूर, 1.5 लाख कायम व हंगामी आणि तात्पुरते कंत्राटी कामगार हे आणि यांची कुटुंब सगळ्यांची अवलंबून आहे. आत्ताचा सीझन जर पाहिला तर साखर उद्योगाच्या माध्यमातून या राज्यातल्या शेतकऱ्यांना 28,000 कोटी रुपये, ऊस तोडणी मजुरांना 10,000 कोटी रुपये, कामगारांना जवळपास 4,500 कोटी रुपये आणि इतर घटकांना देखील साखर उद्योगाच्या मार्फत हे सगळं प्राप्त होत आहे. 25-26 मध्ये ऊस गाळप हंगामामध्ये प्रतिकूल हवामान असल्यामुळं अधिकची आर्द्रता, उन्हाचा अभाव, ढगाळ वातावरण यामुळं गाळपासाठी आलेल्या ऊसाला फोर्स मॅच्युरिटी घेऊन जास्त प्रमाणामध्ये तुरे आले आणि याचा उत्पादकतेवर ऊसाचा परिणाम झाला. 12 ते 15% उत्पादकता घटली आहे. आज मितीला 1,010 लाख टन गाळप होऊन 95 लाख टन साखर उत्पादित झालेली आहे. आता या काही फॅक्ट्स मी मांडतोय, परंतु प्रश्न जे आहेत ते प्रश्न मी वेगळे मांडणार आहे. याच्यामध्ये साधारणपणाने हे साखर कारखाने 160 दिवस चालले तरच त्याला व्हायबिलिटी येते, पण यंदा कारखाने फक्त 99 किंवा 80-85 दिवसापेक्षा जास्त चाललेच नाही.
काही ठिकाणी 95, 99पर्यंत, आणि 150 दिवस तरी किमान साखर कारखाने चालले पाहिजेत, ही परिस्थिती आहे. आता हे अपेक्षित गाळप जे आहे ते 100 लाख टनानं महाराष्ट्राचं कमी झालेलं असल्यामुळं साखर उत्पादन सुद्धा कमी होईल. आणि ही घट पाहिली तर आपण 100 लाख टनाच्या आतमध्येच राहू. सध्याच्या बाजारभावाप्रमाणे त्याचा 3,300 कोटी रुपयाचा फटका हा साखर उद्योगास सहन करावा लागणार. मी जे आकडे सांगतोय ना हे माझ्या मनाचे नाही, त्याला सप्लिमेंटरी जे काही डॉक्युमेंट्स पाहिजेत ते डॉक्युमेंट्स पण मी सभागृहाच्या पटलावर ठेवायला तयार आहे. शेतकऱ्यांना जी FRP द्यावी लागते ही FRP केंद्र सरकार ठरवतं. आतापर्यंत 20,902 कोटी रुपये FRP देण्यात आली असून 4,315 कोटी रुपयाची FRP पेंडिंग आहे. शेतकऱ्यांना जे पैसे द्यायचे ते पैसे. आता राज्य सरकारकडून काय अपेक्षा आहेत तर अडचणीत असलेले कारखाने आणि सहकारी कारखाने म्हटलं की त्याच्यामध्ये एक वेगळ्या नजरेने बघायचा सगळ्यांचा दृष्टिकोन असतो. परंतु त्याच्यावर अवलंबून असलेली ग्रामीण व्यवस्था, ग्रामीण अर्थव्यवस्था, लोकांचं जीवन, इथं सरकारचा फार कमी पैसा इन्व्हेस्ट होतो. पण राज्य शासनाने या साखर कारखान्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी तातडीनं काही पावलं उचलण्याची गरज आहे. पंजाब सरकारनं प्रति टन 685 रुपयाचं अनुदान पंजाबमधल्या शेतकऱ्यांना दिलेलं आहे. कर्नाटक सरकारनं 50 रुपये प्रति टन अनुदान जाहीर केलेलं आहे आणि त्याच्यासाठी अर्थसंकल्पामध्ये सुद्धा तरतूद केलेली आहे. आपण ज्यावेळेला उद्योग विभागाची चर्चा करतो किंवा उद्योग विभागाचं बजेट पाहतो त्यावेळेला सहकारी साखर कारखाने किंवा खाजगी साखर कारखाने यांच्याकडून फारसं काही आपण त्यांना काही मदत केल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. आणि म्हणून ज्या काही सूचना आहेत, एकतर रिवायवल ऑफ सॉफ्ट लोन स्कीम करायला पाहिजे. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने 2003 मध्ये हे सगळे शुगर केनचे अरियर्स क्लिअर करण्यासाठी साखर कारखान्यांना मदत केली होती. कपॅसिटी वाढलेली आहे. दुष्काळ आता पुढच्या वर्षी अल निनो येणार आहे आणि दुष्काळ पडणार आहे असं तज्ज्ञांचं माहिती माननीय मुख्यमंत्र्यांनी परवा अर्थसंकल्पावर भाषण करताना दिली. आणि मी आपल्याला सांगतो की जर आणखी 2-3 वर्ष आपण या सहकारी साखर कारखान्यांना क्रशिंगसाठी जर मदत केली नाही तर राज्यातले निम्मे साखर कारखाने पुढच्या 2 ते 3 वर्षामध्ये कायमचे बंद पडतील. ही राज्यातली खूप मोठी गंभीर समस्या आहे आणि याच्यासाठी रिवायवल स्कीम एक राज्य सरकारने केंद्र सरकारने हाती घेण्याची आवश्यकता आहे. आता हे डायरेक्ट सपोर्टचं मॉडेल आहे, परंतु या डायरेक्ट सपोर्टमध्ये जशी बाकीचे राज्य मदत करतायत तसं आपल्यासुद्धा सरकारनी त्या ठिकाणी केलं पाहिजे. केंद्र सरकारने 2014 मध्ये, 2015 मध्ये आणि 2019 मध्ये वेगवेगळ्या स्कीम काढून या इंडस्ट्रीला मदत करण्याच्या संदर्भामध्ये मदत केली होती आणि त्याच्यामधून ही इंडस्ट्री पुढे चालू राहील. शेवटी शेतकऱ्यांचे पैसे नाही दिले, बँकेचं कर्ज नाही दिलं. आता ज्या वेळेला ऑक्टोबरचा सीझन सुरू होईल त्यावेळेला FRP दिली नाही म्हणून साखर आयुक्त नोटीस काढणार, केंद्र सरकार राज्य सरकारला सांगणार कारखाने देऊ शकणार नाहीत, बँक नवीन कर्ज देणार नाही. एका बाजूला ऊस कमी आहे, कपॅसिटी जास्त आहे, ओव्हरहेड खर्च वाढलेले आहेत आणि हे सगळं होत असताना आपल्या राज्यातली नवीन इंडस्ट्री आणत असताना आपल्या राज्यातली
शेतकऱ्यांच्या मालकीची जी असणारी इंडस्ट्री आहे त्याला सरकारने एक मायेच्या नजरेनं त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे आणि त्यांना मदत केली पाहिजे असं मी या ठिकाणी सांगतो. या संदर्भातलं पत्र दिलेत ना, आम्ही ते मांडलं, पंजाबने दिलेत, कर्नाटकने दिलेले आहेत. आता याच्यासाठी नक्की हे कारखाने बंद पडणं किंवा आर्थिकदृष्ट्या अडचणीत येणं याची काय कारणं आहेत? तर साखरेची विक्रीची किंमत MSP हे केंद्र सरकार ठरवतं आणि हे ऊस कंट्रोल ऑर्डरच्या अंतर्गत म्हणजे FRP सरकार ठरवणार, ती शेतकऱ्यांना कारखान्यांना कंपल्सरी द्यावी लागणार. साखर विक्रीची MSP ठरवल्यामुळं आपल्याला त्याच्यामध्ये बँका सुद्धा कर्ज देताना सरकारने घालून दिलेली MSP आधारित धरून त्याच्यावर कर्ज कारखान्यांना देतात आणि त्याच्यामध्ये कारखान्यांना FRP देण्यासाठी बाहेरचं कर्ज काढून त्याच्यामध्ये आपल्याला हे करतात. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की जरी हा केंद्राचा विषय जरी असला तरी आजची जी MSP आहे ती MSP साधारणतः 41 रुपये पर किलोग्रॅमपर्यंत वाढणं गरजेचं आहे, तरच या साखर कारखान्यांची व्हायबिलिटी त्या ठिकाणी राहील. साखर कारखाने फायद्यात राहत नाहीत. नुसतं ऊस गाळप केलं आणि साखर केली तर चालू शकत नाहीत. देशमुख साहेब बसलेले आहेत, अनेक सन्माननीय सदस्य या सभागृहातले साखर कारखानदाराशी रिलेटेड असतील, परंतु आता याच्यामध्ये MSP वाढली पाहिजे. केंद्र सरकारने इथेनॉलची पॉलिसी आणली. गडकरी साहेबांनी जाहीर केलं की आम्ही पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल टाकणार. केंद्राने स्कीम काढली, तुम्ही कर्ज काढा, आम्ही त्याचं व्याज भरू 5 वर्ष. कारखान्यांनी कर्ज काढले, प्लांट उभे केले, परंतु प्लांट उभं केल्याच्या नंतर तयार झालेलं जे इथेनॉल आहे ते इथेनॉल या ऑइल कंपनीच्या बरोबर करार झालेला आहे केंद्राच्या साक्षीनं की त्यांनी किती इथेनॉल प्रत्येक कारखान्याकडून घ्यायचं त्याच्या संदर्भामध्ये ते काढतात. आज गंमत अशी झाली आहे की एका बाजूला साखर कारखानदारांना सांगण्यात आलं की तुम्ही इथेनॉल तयार करा आणि दुसऱ्या बाजूला ऊसाच्या रसापासून किंवा ऊसाच्या प्रॉडक्टपासून तयार होणारं इथेनॉल. आणि आता केंद्र सरकारने मध्ये असा निर्णय केला की हे ऊसाचं इथेनॉल घेण्यापेक्षा अन्नधान्यापासून तयार झालेलं इथेनॉल घ्यायचं आणि 70% कोटा या अन्नधान्यापासून तयार झालेल्या इथेनॉलला दिला आणि राज्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना किंवा कारखान्यांना फक्त 30% त्या ठिकाणी कोटा दिला. आज त्याचा परिणाम इथेनॉल तयार आहे, आपण एक्सपोर्ट करू शकत नाही. युद्ध चाललंय, वाहतुकीच्या समस्या निर्माण झाल्यात. एका बाजूला शेतकऱ्यांचा शेतमाल अडकलेला आहे, कारखान्यांची साखर अडकलेली आहे. देशामध्ये जे उत्पादन होतंय ते सगळं आपल्या देशामध्ये कंझ्युम होत नाही आणि म्हणून हे जे इथेनॉलमध्ये जी पॉलिसी आहे त्याच्यामध्ये गेल्या 2-3 दिवसात काहीतरी डेव्हलपमेंट झालेली आहे. आता पेट्रोलचा सप्लाय किंवा या ऑइलचा सप्लाय बाहेरून देशातून होणार नसल्यामुळं पुन्हा एकदा मी नॅशनल फेडरेशनशी बोललो. मी पण नॅशनल फेडरेशनचा अध्यक्ष होतो काही वर्ष आणि त्याच्यामधून आता हे जे प्रश्न तयार झालेले आहेत हे त्याच्यामध्ये काही सुधारणा करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी लक्षामध्ये घेऊन
राज्य सरकारने याच्यामध्ये पुढं गेलं पाहिजे, कायमस्वरूपी पॉलिसी ठरवली पाहिजे. आजचा जो कारखानदारीच्या समोर लिक्विडिटीचा क्रंच आहे तो त्याच्यामधून काढला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऊस तोडायला जे मराठवाड्यातून किंवा अन्य भागातून जे मजूर येतात त्या मजुरांचं मोठ्या प्रमाणामध्ये मायग्रेशन ज्यावेळेला होतं आहे त्यावेळेला त्यांना आम्ही चांगल्या प्रकारच्या सुविधा त्या ठिकाणी देऊ शकत नाही. आणि म्हणून हजारो कोटी रुपयाची गुंतवणूक असलेला हा महाराष्ट्रातला व्यवसाय हा जर अडचणीत आला तर कदाचित राजकीय लोकांना काही त्याचा परिणाम होईल नाही होईल तो होईल, पण आज ज्या उद्योगातून राज्याला 8,000 कोटीचं उत्पन्न मिळतंय वर्षाला, ते 8,000 कोटीचं GSTचं उत्पन्न राज्य सरकारला भविष्यात मिळालं नाही तर त्याचा सुद्धा गंभीर आपल्या अर्थव्यवस्थेवर परिणाम या ठिकाणी होईल. त्यामुळं राज्य सरकारने पुढाकार घेऊन इथेनॉलची विल्हेवाट कशी लावायची. अरे बाबांनो, विधानसभेचं सभागृह आहे, गप्पा मारायचं नाही ताई. उभं राहून कसे मंत्री आणि आमदार बोलतात. हो ना. तर याच्यामध्ये FRP 4 वेळा वाढली, पण इथेनॉलची प्राइस काय म्हणजे साखरेची किंमत काही वाढली नाही. इथेनॉल केंद्र सरकारने करायला सांगितलं, कारखान्यांनी केलं, आज ते पडून राहिलं, त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आणि वीज निर्मितीचे प्रकल्प सुद्धा ज्याला आपण ग्रीन एनर्जी म्हणतो ते वीज निर्मितीचे प्रकल्प सुद्धा कारखान्यांनी कर्ज काढून केले. परंतु आज मला माहीत नाही, पूर्वी या सगळ्या साखर कारखान्यांनी निर्माण केलेली वीज आपण डिस्कॉमला देत होतो, त्याचे पैसे 15 दिवसात मिळत होते. आता 1.5 महिन्यापेक्षा जास्त कालावधी लागतोय. वीज एक्सपोर्ट करून देखील त्याचे पैसे मिळत नाहीत. त्याच्यामुळं पुन्हा एकदा साखर कारखानदारीच्या समोर एक लिक्विडिटी क्रंच त्या ठिकाणी तयार होते. याच्यातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी मदत सरकारने करण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी आपण पुढे जाण्याची आवश्यकता आहे. मी आणखीन फार लांबवणार नाही, पण कामगार कायद्याच्या संदर्भामध्ये उल्लेख झाला. पूर्वी कामगार कायदे होते ते सगळे कायदे हे वर्कर्सच्या बाजूने होते, कामगारांच्या बाजूने होते. पण काही वर्षापूर्वी केंद्र सरकारने निर्णय घेतला आणि ते सगळे कामगार कायदे रिपील केले आणि 4 संहिता त्यांनी तयार केल्या. मी काही दिवस कामगार विभागाचाही मंत्री होतो, त्यावेळेला मी पण त्याच्यामध्ये थोडं लक्ष घातलं होतं. आता याच्यामध्ये मी फार डिटेलमध्ये जाणार नाही, कारण हा एक स्वतंत्र चर्चेचा विषय आहे. मी फक्त एवढंच सांगतो की यापूर्वीच्या कायद्यानुसार 100 पेक्षा कमी कर्मचारी असलेल्या कर्मचाऱ्यांची कपात करणं किंवा कंपनी बंद करणं यासाठी सरकारची परवानगी आवश्यक होती. आता ही मर्यादा 100 वरून 300 आणली आहे. याचा अर्थ ज्या कारखान्यामध्ये 299 लोक असतील त्यांना बंद करायला किंवा त्याच्यामध्ये कर्मचारी कपात करायला राज्य सरकारच्या परवानगीची आता आवश्यकता नाही. पूर्वी संप करण्यासाठी 15 दिवसाच्या नोटीसचा कालावधी होता. आता नव्या कायद्यानुसार 60 दिवस आधी नोटीस द्यावी लागणार आहे. हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मी पुन्हा एकदा या गोष्टींच्याकडे लक्ष वेधू इच्छितो आणि त्याच्यामध्ये मग राज्याची आरोग्य व्यवस्था,
राज्याची शिक्षण व्यवस्था, राज्यातलं कुपोषण, या सगळ्या गोष्टींचा विचार एकत्रित करून आपण पुढं गेलो नाही. फक्त शहरं आणि शहरांच्या भोवती पायाभूत सुविधा निर्माण करत राहील ते गरज आहे, त्याला आमचा पाठिंबा आहे, त्याला कोणाचा विरोध नाही, सरकारचं अभिनंदन त्याच्याबद्दल. पण ह्या सगळ्या ग्रामीण अर्थव्यवस्थेकडे लक्ष देणं हे सरकारने फार आवश्यक आहे असं माझं त्याच्याबद्दलचं मत आहे. आणि म्हणून मी या सगळ्या विषयांच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी राज्य साखर संघ, राष्ट्रीय साखर कारखाना संघ यांचे सगळे आम्ही सहकाऱ्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांची वेळ मागितलेली आहे. त्याच्यावर एक बैठक होणं आवश्यक आहे. शेवटी आपल्याला म्हणजे बाकीची राज्य जे दरडोई उत्पन्नामध्ये काही राज्य आपल्या पुढे आहेत, आपण 5व्या नंबरला आहे. बाकीचे राज्य या इंडस्ट्रीला मदत करतात, आपलं राज्य करतं मदत, नाही असं नाही, पण वेळेत जर मदत झाली तरच संकट कमी होईल, नाहीतर संकट आणखी वाढत जाईल. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की आपण तातडीनं या विषयाच्या संदर्भामध्ये लक्ष घालून एक बैठक बोलून हे प्रश्न समजावून घेऊन, पाहिजे तर आमची ही पण तयारी आहे की आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांचा वेळ घेण्यापूर्वी वित्त सचिव असतील, नियोजन सचिव असतील, सहकार सचिव असतील, त्यांच्यासमोर बसून एक त्याच्यामधली भूमिका मांडू. त्यांनी जरूर त्याचा अभ्यास केला पाहिजे. सहकार मंत्र्यांशी याच्या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी ठोस उत्तर या अर्थसंकल्पाच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी आलं पाहिजे, किंवा नंतर एखादी बैठक घ्या, हरकत नाही. अधिवेशन सुरू होण्यापूर्वी तशा बाकीच्या स्कीम्स आता बावनकुळे साहेबांनी महसूल विभागामध्ये जशा एक नवीन कल्पना मांडून त्याच्यामधून कारभार सुरळीत करण्याच्या संदर्भातली जी भूमिका घेतलेली आहे, अशीच भूमिका हे सहकारी कारखानेच बंद पडतील असं नाही, खाजगी साखर कारखाने सुद्धा बंद पडतील. आणि मग पुन्हा बँकांचं कर्ज थकलं, मग बँका अडचणीत येणार, कारखाने अडचणीत येणार, ऊस उत्पादक शेतकरी अडचणीत येणार, ग्रामीण व्यवस्था अडचणीत येणार, तोडणी आणि वाहतूक करणारा मजूर अडचणीमध्ये येणार. आणि एक प्रकारचं संकट जर येणार असेल, यावर्षी साखर कमी म्हणजे ऊस कमी उपलब्ध झाला तर कारखाने जर पूर्ण कपॅसिटीने चालू शकले नाही आणि त्यांना सरकारने जर मदत केली नाही तर त्याच्यातून निश्चित प्रकारे राज्याच्या समोर एक नवीन संकट त्या ठिकाणी येऊ शकतं. हे मला या चर्चेच्या निमित्तानं सभागृहामध्ये पण मांडायचं होतं आणि या सभागृहाच्या माध्यमातून ज्या कन्सर्न अथॉरिटीज आहेत, त्याच्या यंत्रणा आहेत, त्यांच्या पण लक्षामध्ये आणून द्यायचं, राज्य मंत्रिमंडळाच्या सुद्धा लक्षामध्ये आणून द्यायचं, अशी माझी याच्या पाठीमागची भूमिका होती. म्हणून मी बजेटच्या बाकीच्या तरतुदीवर जास्त न बोलता या विषयाच्या संदर्भामध्ये विस्ताराने मांडणी केलेली आहे. माझ्या मते हा काही एकट्याचा प्रश्न नाही. आता मी पण एक सहकारी साखर कारखाना चालवतो. आमच्या कारखान्याची परिस्थिती बरी होती, आम्ही 100% FRP देऊन झालेली आहे, आमची आर्थिक परिस्थिती चांगली आहे. पण आज राज्यात अनेक कारखाने असे आहेत की FRP देऊ शकलेले नाहीत, चालू शकत नाहीत, शॉर्ट मार्जिनमध्ये गेलेले आहेत. या सगळ्या गोष्टींचा विचार झाला पाहिजे, एवढंच मी मानतो. पुन्हा एकदा एक चांगला अर्थसंकल्प दिल्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. संजय केळकर. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पावरील विचार मांडण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. पहिल्यांदाच सुरुवातीलाच मी मुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन करतो की त्यांनी एक समतोल आणि संतुलित विकासाला चालना देणारा अशा प्रकारचा अर्थसंकल्प आपल्या सभागृहामध्ये सादर केला. त्याला काही दिशा आहे, सही दिशा आहे, स्पष्ट नीती आहे. अध्यक्ष महोदय, त्याला त्यांनी 4 स्तंभ दिले: प्रगतिशील, शाश्वत, सर्वसमावेशक आणि सुशासन.
अध्यक्ष महोदय, विरोधी सदस्यांनी किती अर्थसंकल्पाच्या बाबतीत ज्याला म्हणता येईल की निराशाजनक किंवा निगेटिव्ह असा नरेटिव्ह मांडला असेल. जयंतराव तर अनेक वर्ष अर्थमंत्री होते, अनेक वर्ष त्यांनी अर्थमंत्री म्हणून काम केलं, अर्थसंकल्प मांडला. पण मी देखील 28 वर्ष कर सल्लागार म्हणून काम करत आलोय आणि त्याच्यामुळे एकूण बजेट कुठल्याही तज्ज्ञ संस्थेने जरी त्या ठिकाणी मांडणी केली तरी देखील योग्य प्रकारचं नियोजन या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून समोर आलंय हे खात्रीपूर्वक आपल्याला सांगता येऊ शकतं. किती लोकांची दिशाभूल केली तरी देखील हा अर्थसंकल्प हा सर्वसाधारण माणसाला दिलासा देणारा, सामान्य मनुष्याच्या सामाजिक आणि आर्थिक स्तर उंचावणारा, सर्व जाती जमातींना न्याय देणारा, त्यांना आत्मसन्मान वाढवणारा आणि अनेक योजनांचा त्यामध्ये समावेश असणारा, मजुरापासून ते शेतकरी आणि व्यापाऱ्यापासून व्यावसायिकापासून 12 बलुतेदारांच्या रोजगार वाढविणारा असा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे. अध्यक्ष महोदय, अनेक योजनांच्या माध्यमातून राज्याचा आर्थिक स्तर उंचवण्याबरोबरच सामान्य निराधार स्त्री पुरुषांना थेट आर्थिक मदत देण्याचा शासनाचा हा निर्णय देखील खरोखर कौतुकास्पद आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे विविध क्षेत्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटसाठी खूप मोठी तरतूद अनेक वर्ष महायुती सरकार करत आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक प्रकारचं MMR रिजनमध्ये देखील मी म्हणेन की ही सगळे या ठिकाणी भाग्य विधाते आहेत. त्या काळामध्ये जर आपण बघितलं आणि आत्ताच्या काळामध्ये प्रत्यक्ष जाऊन बघितलं तर आपल्या लक्षात येईल की पायाभूत सुविधांकरता ज्या पद्धतीने त्या ठिकाणी तरतूद केल्या नव्हे, प्रत्यक्ष पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या उभ्या केल्या आणि पुढच्या 25-30 वर्षाचा विचार करून त्या ठिकाणी निरनिराळ्या प्रकारचं नियोजन केलं आणि त्याच्यामुळेच वाढत्या लोकसंख्येला तोंड देण्याकरता अध्यक्ष महोदय निश्चितपणे महायुती सरकार हे यशस्वी ठरलेलं आहे. अध्यक्ष महोदय, विविध निधीच्या माध्यमातून अनेक प्रकारे आर्थिक निधी त्या महापालिकांना देण्याचा प्रयत्न करून त्या देखील सक्षम करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येतो. अध्यक्ष महोदय, म्हणून म्हटलं की सही दिशा आणि स्पष्ट नीती. अध्यक्ष महोदय, सर्वात समतोल बजेट प्राप्त परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने सादर केलं गेलं पाहिजे याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. अध्यक्ष महोदय, आणि केवळ जाहिरातबाजी म्हणून नाही की महाराष्ट्र थांबणार नाही, पण खऱ्या अर्थाने विकसित भारताबरोबर विकसित महाराष्ट्र निर्माण करण्याची जी एक ओढ आणि त्याच्याकरता प्रयत्न हे या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय आपल्याला बघायला मिळते. कृषी क्षेत्रामध्ये देखील एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर करून ज्या पद्धतीने हा क्षेत्र जे आहे ते उंचावण्याकरता जी एक भूमिका घेतलेली आहे ती अवर्णनीय आहे. अध्यक्ष महोदय, आणि ज्याच्या माध्यमातून 5 लाख हेक्टर जमीन या सगळ्या शेतीखाली आणण्याचा जो काही प्रयत्न आहे तो निश्चितपणे या राज्यामधल्या सर्वांनाच, केवळ बळीराजाला नाही तर सर्वांनाच दिलासादायक आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये भक्ती मार्ग पण आम्हीच करू शकतो, शक्ती मार्ग देखील आम्ही करू शकतो, रामसृष्टी पण आम्हीच करू शकतो, शिवसृष्टी देखील आम्हीच उभी करू शकतो. अशा प्रकारचं सर्वांगीण अशी भूमिका या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून केलेली आहे. निरनिराळ्या माध्यमातून जी डेव्हलपमेंटची कामं त्या ठिकाणच्या तीर्थक्षेत्राचा विकासाची जी कामं ज्या पद्धतीने चालू आहेत, निश्चितपणे पर्यटकांची संख्या जी आहे ती 40 कोटी काय जास्त संख्या वाढू शकते. अशा प्रकारची या ठिकाणचं नियोजन या ठिकाणी. अध्यक्ष महोदय, मी शासनाचा धर्मांतरित बंदी कायदा मंत्रिमंडळाने निर्णय केला
त्याचं मी मनापासून अभिनंदन करीन की हा कायदा होणं आवश्यक होतं, पण त्याच्याबरोबरच मी त्याची कठोर अंमलबजावणी देखील होण्याची गरज आहे, हे देखील या माध्यमातून त्याचं नियोजन केलं गेलं पाहिजे असेही मी या निमित्ताने सुचवीन. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये निरनिराळ्या प्रकारच्या गोहत्येच्या देखील घटना आपल्याला बघायला मिळतात. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी गोरक्षक पण आहेत, गोसेवक पण आहेत आणि त्यांची सेवा आणि त्यांची रक्षा करणं हे देखील काम आहे. अंमलबजावणी आहे. अध्यक्ष महोदय, आत्ताच मला आमच्या एका सदस्य मित्राने दाखवलं की खऱ्या अर्थाने पाठीवरून गोमांस नेलं जातंय, त्याची मला रील दाखवली. आणि जर त्याची अंमलबजावणी होत नसेल तर मग आमचे गोरक्षक पुढे येऊन त्याला ठोकणार नाही तर काय करणार? आमचे गोसेवक जे आहेत ते उघड्या डोळ्याने हे पाहू शकणार नाहीत. अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामुळे उघड्या डोळ्याने पोलीस बघत असून त्याच्यावर जर कारवाई होत नसेल तर यापुढे गोरक्षक पुढे आल्याशिवाय थांबणार नाहीत, कारण की ते शेवटी गोसेवक आहेत आणि त्या पद्धतीने त्याची जबाबदारी जी आहे ती कायदा आणि सुव्यवस्थेने देखील घेण्याची गरज आहे, काही प्रमाणामध्ये घेते आहे. परंतु ज्यावेळेला गोरक्षक जातात त्यावेळेला त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातात, त्यांना 2-2 दिवस आतमध्ये बसवलं जातं. ते तर गोमातेची सेवा करायला जात आहेत, त्यांना काही त्याचा व्यापार करायचा नाही. अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामुळे या संबंधामधली जी अंमलबजावणी आहे ती देखील अध्यक्ष महोदय कठोरपणे करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, शासनाने देखील खूप चांगला निर्णय केला. मला वाटतं गेल्या 50 वर्षात घेतला नाही. त्या गोशाळांना त्या ठिकाणी प्रत्येक गोमातेला 50 रुपये प्रतिदिन अनुदान दिलं आणि या माध्यमातून करोडो रुपये जे आहेत ते या राज्यामधल्या गोशाळांना गोसेवा करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी त्या संस्थांना दिल्या. हे कोणी केलं नाही, परंतु हे महायुती सरकारने केलं. अध्यक्ष महोदय, परंतु याच्याबरोबरच माझी ही देखील शासनाला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, की गोवंशाला देखील आपल्याला अनुदान देण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, कारण की गोवंश देखील या गोशाळांमध्ये ठेवलेला आहे, गोवंशाचं देखील रक्षण केलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्या माध्यमातून गोवंशाला देखील जर अनुदान दिलं तर निश्चितपणे त्या माध्यमातून त्याचं देखील रक्षण होईल आणि वंशाची देखील या माध्यमातून अध्यक्ष महोदय सेवा केली जाईल. अध्यक्ष महोदय, इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत तर मुंबई ठाणे या विभागामध्ये तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मग बुलेट ट्रेनचं असेल, बुलेट ट्रेन अहमदाबाद, तलासरी, ठाणे याच्यामधली सेंटर असतील, ही आता पुढच्या काळामध्ये उभी राहतात. अध्यक्ष महोदय, आणि याच्या माध्यमातून मेट्रोचं जाळं असेल किंवा जलमार्ग जे असतील, जलमार्ग जे आहेत त्याच्या माध्यमातून जी संख्या पूर्वी जलमार्गाने लोक जात होते त्याच्या तिपटीने लोक या नवीन जलमार्ग जे केले जात आहेत त्या माध्यमातून होणारे. अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामुळे मेट्रोचा असेल, मुंबई पुणे नागपूरचा असेल किंवा ठाण्यामधला भुयारी मार्ग असेल, याच्याकरता करोडो रुपये जे आहे ते आधी कोणी खर्च केले नव्हते. या सरकारनेच, महायुती सरकारनेच त्या अर्थसंकल्पामध्ये ते आणले आणि प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी प्रत्यक्ष काम देखील सुरू केलं. अध्यक्ष महोदय, मग उन्नती मार्गाचा विषय असेल किंवा ठाण्यापासून ते नवी मुंबई विमानतळापर्यंतचा रस्त्याचा उन्नती मार्ग असेल, याच्याकरता ज्या पद्धतीने शासनाने पुढच्या 50 वर्षाचा विचार करून त्या ठिकाणी आर्थिक तरतूद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, ही निश्चितपणे विकासाला चालना देणारी आहे आणि वाढत्या लोकसंख्येला तोंड देण्याकरता ही पायाभूत सुविधा निश्चितपणे. अध्यक्ष महोदय, उन्नत मार्ग असेल किंवा ऐरोली ते कटाई नाका या उन्नत मार्गाचे भाग 3चे काम हाती घेण्याचं असेल, म्हणजे या पूर्ण MMR रिजनमध्ये चौफेर दृष्टी ठेवून त्या ठिकाणी योग्य त्या पद्धतीने त्या ठिकाणी ज्या पद्धतीने काम केलं जातं. अध्यक्ष महोदय, आणि या बजेटमध्ये देखील त्यांनी त्याचा अंतर्भाव केलेला आहे. अध्यक्ष महोदय, हे देखील निश्चितपणे आपल्या सगळ्या अर्थव्यवस्थेला चालना देणार आहे. अध्यक्ष महोदय, किनारी मार्गामध्ये देखील बाळकुम ते गायमुख आमच्या भागामध्ये रस्ता प्रकल्पाचं काम प्रगतीपथावर आहे. 2 वर्षामध्ये तो रस्ता सुरू झाल्यानंतर ही वाहतूक कोंडीचा प्रश्न जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये सुटणार आहे. अध्यक्ष महोदय, किंवा पनवेल ते कर्जत या 2000 कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पाचं काम देखील अंतिम टप्प्यात आहे. अध्यक्ष महोदय, आणि या सगळ्या गोष्टीमुळे ही जी वाढती
लोकसंख्या MMR रिजनमध्ये जी येऊन ठेपलेली आहे त्याला योग्य पद्धतीने निश्चितपणे तोंड देण्याचं काम या माध्यमातून अध्यक्ष महोदय होणार आहे. या ठिकाणी क्रीडा क्षेत्राच्या बाबतीमध्ये देखील ज्या 12 खेळांचा ऑलिम्पिकमध्ये अंतर्भाव आहे त्या 12 खेळांना देखील अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी फार मोठी चालना देण्याचं काम या ठिकाणी या अर्थसंकल्पामध्ये केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या 12 खेळांच्या माध्यमातून देखील काही खेळ वाढवण्याची गरज आहे, परंतु या खेळांच्या करता देखील प्रभावी अशी सेंटर्स त्या ठिकाणी निर्माण केली जात आहेत. मला खात्री आहे की पुढच्या ऑलिम्पिकच्या खेळांमध्ये हा महाराष्ट्र जो आहे तो निश्चितपणे अधिक पुढे चमकेल आणि अधिक मेडल्स जी आहेत ती आणेल. अध्यक्ष महोदय, कामगार क्षेत्राच्या बाबतीमध्ये मला या ठिकाणी काही सुचवायचं आहे. अध्यक्ष महोदय, कामगार क्षेत्राच्या बाबतीत वळसे पाटील साहेबांनी देखील मांडलं. या कामगार क्षेत्रामध्ये अनेक कायदे जे आहेत ते आपण केंद्र सरकारच्या माध्यमातून अबॉलिश केले, परंतु या आपल्या भागामध्ये देखील महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने कंत्राटी कामगार महापालिका नगरपालिकामध्ये काम करतात, फार मोठ्या प्रमाणामध्ये कंत्राटी कामगार काम करतात. अध्यक्ष महोदय, त्यांना बॉन्डेड लेबरसारखं काम करून घेणार का तुम्ही? त्यांना वेट बिगारासारखं काम करून घेणार का? त्यांना किमान वेतन देखील अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी नाही आहे. जरी कायदा असला तरी त्याची कठोर अंमलबजावणी करण्याची अध्यक्ष महोदय गरज आहे. आज देखील किमान कायद्यापेक्षा 50% वेतनावर लोकांना त्या ठिकाणी ठेवलंय आणि त्यांना त्याच्याकरता देखील भांडायला लागतं. अध्यक्ष महोदय, आमच्या घरेलू महिला कामगार जे आहेत त्यांच्या अनेक वर्षापासून मागण्या आहेत. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 60-70 लाख घरेलू महिला कामगार आहेत. महिला दिनाच्या दिवशीच माझ्याकडे 40-50 घरेलू कामगार महिला ज्या आहेत त्यांच्या संस्थेच्या महिला मला भेटायला आल्या होत्या आणि त्यांनी पोटतिडकीने सांगत होत्या. वर्षानुवर्ष ते आझाद मैदान असेल, निर्णय ठिकाणी मोर्चे असतील, त्यांना अजून किमान वेतन कुठेही लागू केलेलं नाही. उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे, केंद्र सरकारने सांगितलेलं आहे आणि त्याच्यामुळे ही अध्यक्ष महोदय गरज आहे. घरेलू कामगार जे आहेत या सगळ्या शहरी भागामध्ये तर फार मोठ्या प्रमाणामध्ये या काम करणार आहेत. अध्यक्ष महोदय, आणि त्यांना किमान वेतन असेल, त्यांना घराची व्यवस्था असेल किंवा त्यांना आरोग्याची व्यवस्था जी आहे ती आपल्या या माध्यमातून जी प्रोव्हिजन त्याची केलेली आहे परंतु प्रत्यक्षात नाही आहे, ती देखील अध्यक्ष महोदय करण्याची गरज आहे. बंद पडलेल्या कंपन्यांचे देखील कामगारांचा देखील प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, की यांना पैसेच मिळालेले नाहीत, कंपन्या बंद झाल्या, कंपन्या विकल्या, परंतु कामगार उपाशी बसलेला आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या संबंधामध्ये देखील एक धोरणात्मक अशी एक योजना आपल्याला आखण्याची गरज आहे. कारण की 20-20 वर्ष कामगार जो आहे त्याला कंपनी बंद पडून सुद्धा त्याचे प्रॉव्हिडंट फंड मिळाले नाही, त्याची देणी जी आहेत कामगारांना देणी देण्याची जी आहे ती मिळालेली नाहीत. तो बिचारा कोर्टात जातो, त्या कोर्टाकरता त्याचे पैसे खर्च होतात. या बंद पडलेल्या कारखाने जे आहेत त्या कामगारांना योग्य वेळेला त्यांचं पैसे मिळण्याकरता त्याकरता देखील काही कामगार विभागाच्या तर्फे आपल्याला नियोजन करण्याची अध्यक्ष महोदय गरज आहे. आज आपल्याला अभिमान वाटेल अशा प्रकारे त्या ठिकाणी आपला जो ऐतिहासिक ठेवा आहे त्या ऐतिहासिक ठेवा जो आहे तो आपल्या शासनाने प्रयत्नपूर्वक त्या ठिकाणी आपले 12 किल्ले जे आहेत ते युनिसेफमध्ये गेले, जागतिक वारसामध्ये त्याची नोंद झाली आहे. याचाच अर्थ असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, त्यांचं शौर्य, त्यांचा पराक्रम हा केवळ देशामध्ये नाही तर विदेशांपर्यंत पोहोचलेला आहे. त्यांच्या गड किल्ल्यांचा इतिहास जो आहे तो विदेशापर्यंत गेलेला आहे. अध्यक्ष महोदय, मला सांगायला अभिमान वाटेल की आमच्या सह्याद्री प्रतिष्ठान या संस्थेने की जे दुर्ग आणि दुर्ग सेवाच करतात, बाकी कुठलंही काम करत नाही, त्यांनी या 12 किल्ल्यांची प्रतीक निर्माण करून आज त्या ठिकाणी इंग्लंडमध्ये त्याचं प्रदर्शन चालू आहे आणि लाखो लोक मोठ्या प्रमाणामध्ये ह्या आपल्या देवाची गड किल्ले जे आहेत हे 12 गड किल्ले बघायला त्या ठिकाणी गर्दी करतात. अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामुळे मला शासनाचं अभिनंदन करायचं आहे की त्यांनी याच्याकरता विशेष प्रयत्न केले. मग माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय आपले सांस्कृतिक कार्य मंत्री असतील आशिष शेलारजी, की त्यांनी यासाठी प्रयत्न केले आणि हे आपल्या जागतिक वारसामध्ये नेऊन ठेवले आपले गड किल्ले आणि त्याच्याकरता या बजेटमध्ये देखील तरतूद केली आहे. त्याच्याबद्दल देखील मी अध्यक्ष महोदय अभिनंदन करेन. अध्यक्ष महोदय, दुर्ग संवर्धन
सेवक हे सेवक जे आहेत या संस्थांना प्रोत्साहन देण्याची पण गरज आहे अध्यक्ष महोदय. शासन किती करणार, शासन किती प्रकारच्या गोष्टी करणार त्या, परंतु दुर्ग सेवा करणारे, दुर्ग संवर्धन करणाऱ्या संस्था मग छोट्या मोठ्या असतील महाराष्ट्रामधल्या, त्यांना आपल्याला प्रोत्साहन देण्याकरता काही योजना बनवता येईल का याचा देखील शासनाने विचार केला पाहिजे अध्यक्ष महोदय. त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. जे असंरक्षित किल्ले आहेत, अनेक किल्ले जे आहेत ते असंरक्षित आहेत. या असंरक्षित किल्ल्यावर अतिक्रमणं झालेली आहेत. या असंरक्षित किल्ल्याचा दुरुपयोग व्हायला लागलेला आहे. तर त्याचं देखील सुधारणा करणं गरजेचं आहे. त्याची देखील देखभाल दुरुस्ती करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. कारण की हे दुर्ग जे आहेत हेच आमचं शौर्याचं आणि पराक्रमाचे प्रतीक आहे आणि तेच जर ढासळून पडले तर आपल्याला ते योग्य होणार नाही. आणि त्याच्यामुळे या असंरक्षित किल्ल्याची देखील काळजी असेल, देखभाल दुरुस्ती असेल त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. आणि शासनाकडे जर त्यांच्याकडे असंरक्षित किल्ल्याकडे विशेष निधी नसेल तर माझी विनंती आहे की या दुर्ग सेवा करणाऱ्या संस्थांना आपण याची जबाबदारी द्यावी अध्यक्ष महोदय. निश्चितपणे हे असंरक्षित किल्ले देखील त्या ठिकाणी जबाबदारीने या संस्था करू शकतील. अनेक तोफगाडे पडलेले असतात, ते आपल्या या संस्था काम करतात. हे तोफगाडे त्या ठिकाणी नेऊन बसवतात. अनेक महाद्वाराचं काम जे आहे ते या स्वयंसेवीचं, म्हणजे आश्चर्य वाटतं की कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी नाही, कुठल्याही प्रकारचं याला मेडलची अपेक्षा नाही. केवळ आणि केवळ शिवभक्त म्हणून, केवळ आणि केवळ दुर्ग संवर्धन म्हणून ही सगळे मावळे जे आहेत ते त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या संख्येने काम करत आहेत, प्रचंड मेहनत घेत आहेत आणि हे दुर्ग संवर्धन करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर अध्यक्ष महोदय त्यांना देखील मी या निमित्ताने शासनाने त्यांना देखील प्रोत्साहन देण्याच्या संबंधामध्ये काही उपाययोजना करायला हरकत नाही अध्यक्ष महोदय. या ठिकाणी या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून काही भागामध्ये आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत त्या गतीने करण्याची देखील गरज आहे अध्यक्ष महोदय. मग बेसिक ज्या गोष्टी असतील, मग पाणी असेल, विविध शहरांमध्ये वाढते फेरीवाल्यांचा प्रश्न असतील, वाढती वाहतूक कोंडीचे प्रश्न असतील, पोलीस यंत्रणेच्या संबंधामध्ये देखील असेल की त्या ठिकाणी पोलीस यंत्रणेमध्ये अधिक त्या ठिकाणी कुमक देण्याची जी गरज असेल, या सगळ्या गोष्टींकडे देखील अधिक लक्ष दिलं जावं अशा प्रकारची देखील मी या निमित्ताने विनंती करतो अध्यक्ष महोदय. अनेक शहरामध्ये आता शहरामधली इमारती जी आहेत त्या जुन्या झालेल्या आहेत. या जुन्या इमारतींमध्ये देखील त्यांची पुनर्वसन आणि त्या इमारतींचं पुन्हा त्या ठिकाणी बांधणी जी सुरू आहे तर त्या संबंधामध्ये देखील फसवेगिरी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तर त्यांना देखील संरक्षित करण्याची, की जे गरीब नागरिक, सामान्य नागरिक आहेत, जे सामान्य रहिवासी आहेत, त्यांच्याकडे देखील अधिक प्रभावीपणे त्यांना कसं संरक्षित करता येईल, त्यांची फसवणूक मोठ्या प्रमाणात होणार नाही, कशा पद्धतीने त्यांचा हक्क जो आहे तो अबाधित राहील, याकरता देखील आपल्याला काम करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. पाण्याच्या संबंधामध्ये देखील ठोस नियोजन जर नाही केलं ते एका बाजूला फार मोठी लोकसंख्या वाढेल. ठाण्यासारख्या ठिकाणी देखील आजही पाण्याचं दुर्भिक्ष आपल्याला बघायला मिळतं. 100 MLD पाण्याची आम्हाला गरज आहे. आम्हाला आता 50 MLD देखील पाणी अजून मिळत नाही आहे. त्याच्यामुळे या सर्व गोष्टी ज्या आहेत त्याचं देखील याच्यामध्ये नियोजन करून त्याला योग्य ती आर्थिक तरतूद करून या ठिकाणी शासनाने सहकार्य करावं अशा प्रकारची देखील अध्यक्ष महोदय विनंती करेल. आणि या अर्थसंकल्पाचा जो माननीय मुख्यमंत्र्यांनी सादर केला त्याचं मी निश्चितपणे स्वागत करेन. विरोधकांचा नरेटिव्ह काहीही असला, त्यांचा नरेटिव्ह तर असं आहे की जसं काही सगळं डबघाईस आलं आहे, सगळं संपुष्टात आलेलं आहे, हे राज्य जणू काही कर्जबाजारी झालेलं आहे, अशा प्रकारचं एक वातावरण जे आहे ते समोर आणण्याचा जो प्रयत्न आहे तर तसा तो काही अजिबात नाही आहे. मोठ्या तज्ज्ञ संस्थांनी देखील त्याला त्यांच्या कॉमेंट याच्याबाबत दिलेले आहेत आणि अतिशय समतोल आणि छान अशा उत्तम प्रकारचा असा सर्वांना न्याय देणारा अशा प्रकारचं बजेट जे आहे ते या ठिकाणी सादर केलं आहे. मी पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. बाबाजी काळे त्याच्यानंतर आहे बाबाजी काळे नंतर नाव आहे.
इथं नाव तुमचं बाबाजी काळे नंतर आहे. अध्यक्ष ठीक आहे, महोदय. होईल ना. अध्यक्ष महोदय बोलू द्या तोपर्यंत मी बाकी आहे. बोला तुम्ही. राणे साहेब. आभारी आहे. हो साहेब, आभारी. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, आपण मला अर्थसंकल्प 2026-27 वर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. साहेब, 26-27चा अर्थसंकल्प ज्याच्या खर्चासाठी 7,69,000 कोटीच्या वर ही तरतूद करण्यात आलेली आहे. फिस्कल डेफिसिट हे 3% खाली ठेवण्यात आलेलं आहे. रेव्हेन्यू डेफिसिट 1% खाली ठेवण्यात आलेलं आहे. आणि GSDPच्या समोर आपण जेव्हा आपण कॅल्क्युलेट केलं ती टक्केवारी आता 20%च्या जवळ आलेली आहे. अध्यक्ष महोदय, जेव्हा आपण GSDPच्या माध्यमातून कॅल्क्युलेशन करतो, आपण हे सगळे आकडे आटोक्यात आणण्याचा आपण जो प्रयत्न केलाय, मी सरकारचं, सन्मान्य वित्तमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो. एक दुसरी बाजू जेव्हा आपण GSDPची बघतो, GSDPचा अर्थ आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, राज्याचा GDP. आता राज्याचा GDP जेव्हा आपण बघतो तो 51 लाख कोटीचा आहे. अध्यक्ष महोदय, 51 लाख कोटीचा आपला GSDP असल्यानंतर आपण त्याच्यावरती लोन कॅल्क्युलेट केला तर ती अमाऊंट 20%वर आलेली आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही जर GDPचं कॅल्क्युलेशन, हा आकडा आला कुठून 51 लाख कोटीचा? कधी माहिती काढा अध्यक्ष महोदय. GDPचा आकडा हा अस्तित्वातला आकडा नसतो, हा व्हॅल्यू ॲडेड आकडा असतो. व्हॅल्यू ॲडेड फिगर आहे. प्रत्येक डिपार्टमेंटमधून काढलेली त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन केल्यानंतर जी फिगर येते त्याला म्हणतात GSDP किंवा GDP. आता ती झाली आहे 51 लाख कोटीची. त्याच्यामध्ये रेव्हेन्यू इन्कम तुम्ही इन्क्लूड करू शकत नाही, त्याच्यामध्ये तुम्ही रेव्हेन्यू एक्सपेंडिचर इन्क्लूड करू शकत नाही. तरी ती फिगर 51 लाख कोटीची जी आली आहे अध्यक्ष महोदय, त्याच्यावरती आपण लोन वजा करतोय म्हणून ती 20%वर आली. अध्यक्ष महोदय, आपण GDPची रक्कम 51 लाख कोटी आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये वापरू शकत नाही. तो आधार असू शकतो, तो फायनान्शियल इंडिकेटर असू शकतो. जसं वेगवेगळ्या राज्यांमध्ये, वेगवेगळ्या देशांमध्ये GDPचा आधार घेतला जातो, तसाच आधार हा फायनान्शियल इंडिकेटर म्हणून घेतला जातो. त्याचा अर्थ तुमच्या अर्थव्यवस्थेमध्ये त्याची कुठे तरतूद आहे असं नाही. म्हणून सरकारने या विषयावर गांभीर्याने लक्ष द्यावं की आपण जेव्हा म्हणतो आपला महसुली जमा हा 6,13,000 कोटीचा आहे, महसुली खर्च 6,56,000 कोटीचा आहे, जी तूट आहे ती 40,000 कोटीपेक्षा जास्त झालेली आहे. ह्याच्यामध्ये आपण कुठेही GDP मोजत नाही. GDP कुठे मोजतो? घेतलेल्या लोनवर, घेतलेल्या कर्जावर. म्हणून हे कसं टॅली होणार हे कुठल्या तरी अर्थतज्ञाला विचारल्यानंतरच मला असं वाटतं ह्याच्यावरती उत्तर मिळेल. कारण का अनेक वेळेला माझं डिबेट होतं काही चार्टर्ड अकाउंटंटशी किंवा वेगवेगळ्या तज्ज्ञांशी की अध्यक्ष महोदय, जेव्हा आपण व्यवसाय करतो कुठलाही, आपण व्हॅल्यू ॲडेड रक्कमवर कधी पण धंदा करत नाही किंवा व्यवसाय करत नाही. हा माझा एक्सपेंडिचर आहे, हा माझा इन्कम आहे, हा घेतलेला कर्ज आहे आणि त्याच्यावरती प्रॉफिट लॉस काढतो आपण. बरोबर आहे? मग त्याच्या आपण महाराष्ट्राच्या बजेट किंवा कुठल्याही राज्याच्या, देशाच्या बजेटमध्ये कॅल्क्युलेशन कशावर करतोय? GDPवर. आपण खाजगी व्यवसायामध्ये कधीही व्हॅल्यू ॲडेड फिगरवर आपण कॅल्क्युलेशन करत नाही. त्याचा अर्थ, मला म्हणायचं तात्पर्य असं अध्यक्ष महोदय, एका बाजूने देशामध्ये सर्वात मोठा GDP कोणाचा? आता महाराष्ट्राचा, 51 लाख कोटीचा. पण आपण दरडोई उत्पन्नमध्ये, पर कॅपिटा इन्कम मध्ये आपण 5व्या क्रमांकावर आहोत. जर देशामध्ये GDP मध्ये आपण 1 नंबरवर आहोत, तर पर कॅपिटा इन्कम मध्ये आपण 5व्या क्रमांकावर कसे? आपल्या नंतरचं राज्य कर्नाटक,
आपल्या नंतरचं राज्य तेलंगणा ह्यांचं दरडोई उत्पन्न आपल्यापेक्षा जास्त आहे आणि आपलं दरडोई उत्पन्न सर्वात जास्त GDP असून सुद्धा आपलं पर कॅपिटा इन्कम कमी कसं, ह्याचं कुठेतरी समतोल लागला पाहिजे. ह्याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला कळलं पाहिजे की एका बाजूला 11 लाख कोटीचं आपलं कर्ज झालं, त्याच्यावरती कॅल्क्युलेशन आपण GDP वर करतोय, पण मुळात आपण 40,000 कोटीच्या आपण तूटमध्ये आहोत, डेफिसिटमध्ये आहोत. हे कधी भरणार, कसं भरणार, ह्याचं कधीतरी सरकारकडून उत्तर मिळावं ही अपेक्षा अध्यक्ष महोदय आपल्याकडून आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की हा सगळा सेक्टर आपला जो फायनान्शियल सेक्टर आहे, जो इन्कम सेक्टर आहे, तो सर्व्हिस सेक्टर आहे. अध्यक्ष महोदय, मी वेगवेगळ्या विभागांवर बोलणार नाही कारण का उद्यापासून ती तरतूद आहे. वेगवेगळ्या विभागांसाठी जी काही वेळ मिळालेली आहे ती उद्यापासून आहे. मी बजेटवर बोलण्यासाठी उभा आहे. तर मी बजेटवर बोलण्यासाठी जेव्हा आपण मागणी करतो तर आपण इतर राज्याशी तुलना करतो. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्र सर्वात मोठा देशामधला GDP कॉन्ट्रीब्युटर असून सुद्धा आज आपण देशाच्या आर्थिक पूलमध्ये म्हणजे आपल्याला केंद्र सरकारातून काय मिळतं तर आपण 6.4% आहोत. आपण देतोय किती? डायरेक्ट टॅक्सेसच्या माध्यमातून 36%. सर्वात जास्त GST ला कॉन्ट्रीब्युटर महाराष्ट्र, सर्वात जास्त डायरेक्ट टॅक्स कॉन्ट्रीब्युटर महाराष्ट्र, पण आपल्याला मिळत आहेत किती? 6.4%. 16th फायनान्स कमिशन मध्ये जेव्हा मागच्या वर्षी मला असं वाटतं 2025 मध्ये त्यांची मीटिंग गठीत झाली आणि त्याच्यानंतर 2026 ते 2031 पर्यंतचा जो 5 वर्षाचा विंडो असतो फायनान्स कमिशनचा, त्याच्यामध्ये महाराष्ट्राला 6.4% निर्धारित करण्यात आलं. अध्यक्ष महोदय, मागच्या फायनान्शियल बजेटमध्ये पण मी मागणी केली होती 1% महाराष्ट्राला आपण त्या कॉन्ट्रीब्युशन मध्ये वाढवावं, आपलं पुरं वजन त्याच्यामध्ये लावावं. तर हा सगळा खर्च, ही सगळी तूट अध्यक्ष महोदय त्याच्यातून आपल्याला महाराष्ट्राला मिळू शकते. कारण आपल्याला माहिती आहे अध्यक्ष महोदय, डायरेक्ट टॅक्स मध्ये आपण केंद्राला पाठवतोय किती? 7,61,000 कोटी. GSTच्या माध्यमातून 3,61,000 कोटी. 11 लाख कोटी तर इकडचेच झाले आणि आपण ग्रँड आणि आपले GSTची आपण रक्कम जर आपण मिळते किती ती कॅल्क्युलेट केली 1,09,000 कोटी. आपण देतोय किती? 100 रुपये, मिळत आहेत किती? 6 रुपये. UP राज्य देत आहे किती? 1 रुपया, मिळत आहेत किती? 2.5 रुपये. UP राज्य तिथे कुंभमेळा झाला, त्यांचं फायनान्शियल आता सगळं बरोबर झालं. आज साहेब त्यांची टक्केवारी किती आहे गव्हर्नमेंट पूलमध्ये? केंद्र सरकार त्यांना देत आहे किती? आज साहेब UP सरकार हे सरप्लस मध्ये आहे, त्यांचं बजेट सरप्लस मध्ये आहे 78,000 कोटीमध्ये. UP सरकार सरप्लस मध्ये असून केंद्र सरकार त्यांना पाठवतंय किती? 3,60,000 कोटी. आपण काय वाईट केलंय? आपण श्रीमंत राज्य आहोत, ही आपली चूक आहे का? अहो, आपण वेगवेगळ्या राज्यांना सांभाळतो अध्यक्ष महोदय, आपल्या महाराष्ट्राला कोण सांभाळतंय? 1% फक्त वाढवायचा होता 2026 ते 2031 पर्यंत. माझी आपल्याकडे विनंती अध्यक्ष महोदय, आपण जेव्हा हे सगळे फायनान्स सेक्रेटरी आणि फायनान्स डिपार्टमेंट जेव्हा केंद्र सरकारच्या फायनान्स डिपार्टमेंट बरोबर बसत असेल, चर्चा करत असेल, तर किमान ग्रँडमध्ये आपल्याला जे पैसे मिळतात, जे आपल्याला GSTचा वाटा मिळतो, त्याच्यामध्ये कुठेतरी आपली टक्केवारी वाढवावी आणि मग आपण वेगवेगळ्या डिपार्टमेंटवर चर्चा करावी की कुठल्या डिपार्टमेंटमध्ये किती खर्च होतोय. अध्यक्ष महोदय, आर्थिक अहवालामध्ये इकॉनॉमिक सर्व्हे ऑफ महाराष्ट्र 2025-26 मध्ये काय उल्लेख आहे की पावसाळा चांगला असून सुद्धा आपण शेतीमध्ये प्रोडक्शन कमी केलं. जो सर्वात मोठा सेक्टर आहे तो सर्व्हिस सेक्टर आहे, कॉन्ट्रीब्युटर. त्याच्यानंतर अध्यक्ष महोदय, MSME जे आपल्या राज्यामध्ये आर्थिक अहवालानुसार 2.52 कोटी नोकऱ्या देतं, ज्याचं पोर्टल आहे, त्या पोर्टलवर 62 लाख लोकांनी नोंदणी केलेली आहे. त्या MSME सेक्टरकडे आपण कधी लक्ष देणार आहोत अध्यक्ष महोदय? 63 लाख हे व्यावसायिक आहेत, त्याच्यातले 62 लाख हे मायक्रो एंटरप्राइजेस चालवत आहेत, त्याच्यानंतर स्मॉल, त्याच्यानंतर मीडियम.
आपण कधी त्यांच्यावर लक्ष देणार आहोत? आर्थिक उलाढाल आपल्याला वाढवायची ना अध्यक्ष महोदय. आपण केंद्र सरकारच्या पैशावर अवलंबून आहोत. आर्थिक अहवाल, हे माझं नाही म्हणणं आहे, आर्थिक अहवालामध्ये म्हणणं आहे की अजून पण आपण जीएसटीच्या पैशावर अवलंबून आहोत. साहेब, आपण इन्कम सोर्स तयार केले पाहिजे. इन्कम सोर्स आपण तयार केले नाही तर कधी ना आज कर्नाटक राज्य, मला कुठल्या राज्याची स्तुती करायची नाहीये, आज पण महाराष्ट्र कर्नाटकापेक्षा खूप पुढे आहे. पण कर्नाटक राज्य हे केंद्र सरकारवर डिपेंड किती आहे? फक्त 25%. मला एक सांगा अध्यक्ष महोदय, हे आपण कधीपर्यंत चालवणार आहोत? कसं आपण हे आर्थिक गणित बसवणार आहोत? आजपर्यंत महाराष्ट्र 1 नंबरवर आहे, 1 नंबरवरच राहणार, त्याच्यातून कोणच महाराष्ट्राला हलू शकत नाही. पण अध्यक्ष महोदय, मी जेव्हा केंद्रामध्ये म्हणजे पार्लमेंटमध्ये खासदार होतो तेव्हा अर्थमंत्री सन्माननीय स्वर्गीय प्रणबजी मुखर्जी होते. ते नेहमी एक वाक्य बोलायचे, बजेट डिपेंड्स ऑन 3 थिंग्स: इकॉनॉमिक रिफॉर्म्स, सोशल रिफॉर्म्स अँड टॅक्सेशन. टॅक्सेशन मधला आपला सगळा पैसा जातो केंद्र सरकाराकडे. सोशल रिफॉर्म्स म्हणजे आपली लाडकी बहीण योजना झाली, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, हे सगळे सोशल रिफॉर्म्स मध्ये आपण मोजतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये इकॉनॉमिक रिफॉर्म्सवर कधी लक्ष देणार आहोत आपण? काय आपल्या महाराष्ट्राची इकॉनॉमिक रिफॉर्म पॉलिसी? कोणतरी तिकडे 15 वित्त आयोग 16 वित्त आयोगाचे अधिकारी बसणार आणि आपला बजेट ठरवणार? हा 51 लाख कोटीचा जीएसटीचा फिगर, जीएसटी नाही, जीडीपीचा फिगर, जीएसडीपीचा फिगर आला कुठून अध्यक्ष महोदय? तुम्ही माहिती काढा. ह्याच आर्थिक अहवालामध्ये आहे 25-26च्या. काय लिहिलंय त्या आर्थिक अहवालामध्ये अध्यक्ष महोदय? 2019-20 पासून ते आतापर्यंत 26-27 पर्यंत दरवर्षी जीडीपी हा 5 लाख कोटींनी वाढला. कसा वाढला? अच्छा, एक पॅटर्न कशी आली? दरवर्षी 5 लाखांनीच कसा वाढला? साहेब, आम्ही जेव्हा त्याचा अभ्यास करतो की कुठलाही हिशोब आपण घेतो, आपण कुठलाही व्यवसाय करतो, दरवर्षी एकच आपल्याला एस्कलेशन मिळू शकतं का? एकच फिगर एस्कलेशनचा येऊ शकतो का? तर जेव्हा 2019-20 पासून ते आतापर्यंत आपण एस्कलेटेड फिगर बघितली जीडीपीची, ती 5 लाख कोटींनी सरसकट दरवर्षी, पिन ड्रॉप सायलेन्स, कोणाला माहित नाही, तशीच वाढलेली आहे. ह्याच्यावर कधीतरी आपण लक्ष द्यायला पाहिजे साहेब. आज 3% कॅप केंद्र सरकारने लावलाय. आज आपण 2.7% वर आहोत फिस्कल डेफिसिट मध्ये. जेव्हा जेव्हा 5 लाख कोटींनी जीडीपी वाढतो म्हणून आपण 2.7% पर्यंत आलो अध्यक्ष महोदय. जर मागच्या वर्षीचा जीडीपी आपण ठेवला, तो कसा वाढला तो नंतरचा भाग आहे. कदाचित वित्तमंत्री त्यांच्या मनोगतात ते सांगतील की दरवर्षी 5 लाख कोटींनीच आपला जीडीपी कसा वाढतो. आणि तो 5 लाख कोटींनी वाढल्यामुळे फिस्कल डेफिसिट आपला 3च्या आतमध्ये अध्यक्ष महोदय. सदस्यांचं म्हणणं रिवाइज मध्ये 3 आलेलं आहे, ते मला माहित नाही, माझ्या बघण्यामध्ये 2.7 आहे. तर जेव्हा आर्थिक उलाढालीमध्ये आपण फिस्कल डेफिसिटवर आपले मापदंड मोजतो, रेव्हेन्यू डेफिसिटवर जो डे टू डे आपले एक्सपेन्सेस आहे, रेव्हेन्यू डेफिसिटवर आपण एक्सपेन्सेस 1% पेक्षा खाली मोजतो, आणि ओव्हरऑल डेट आपण 18% वर मोजतो किंवा 20% वर मोजतोय. अध्यक्ष महोदय, आपल्याला बजेट हा बजेट सारखा बघितला पाहिजे. इथे मी अनेक सिनियर सदस्यांना बघितलं, ते आपापल्या विभागांवर बोलतायत, मतदारसंघाला फायदा कसा होईल त्याच्यावरती बोलतायत. माझी अपेक्षा नव्हती अध्यक्ष महोदय, मी नवीन सदस्य आहे. सिनियर लोकांना मी ऐकलं आज. सिनियर लोक अर्धा 1-1 तास एका विशिष्ट विषयावर बोलत राहिले. आपण बजेटवर कधी बोलणार आहोत? आज वेस्ट बेंगॉल सारखं राज्य, अध्यक्ष महोदय, मी जास्त लांबलचक भाषण करणार नाही, वेस्ट बेंगॉल सारखं राज्य ते आर्थिक संकटात आहेत. त्या 3.5 फिस्कल डेफिसिटवर आहेत. ते दिवाळखोरीत गेलेले आहेत. त्यांचं डेट रेशो गेलाय 25%च्या वर. मग मी अभ्यास केला, त्यांचा इकॉनॉमिक सर्वे वाचला. साहेब, ते इकॉनॉमिक रिफॉर्म्स मध्ये चुकलेत. ते कर्ज घेण्यामध्ये नाही, कर्ज त्यांना मिळालं नाही त्या तुलनेमध्ये जेवढं महाराष्ट्राला मिळालं. पण कर्जामुळे नाही तर त्यांच्या इकॉनॉमिक रिफॉर्म्समुळे ते चुकलेत बंगाल सारखं राज्य, आणि म्हणून ते दिवाळखोरीत चाललंय. आपल्याकडून त्या चुका होऊ नये, आपण त्या चुका करू नये अध्यक्ष महोदय. म्हणून माझी विनंती आहे सरकारला आपल्या माध्यमातून की आपण जेव्हा वित्तमंत्री याच्यामध्ये उत्तर देतील, या सगळ्या विषयांवर आपण प्रत्येक विभागाला किती देतो अध्यक्ष महोदय ते नगण्य आताच्या वेळेला.
आपण आर्थिक व्यवस्था सुधारण्यासाठी आपल्याला काय पावलं इकॉनॉमिकली उचलावी लागणार. सोशल रिफॉर्म्सचा आपण बघतोय, टॅक्सेशनचा आपला भागच येत नाही कारण का तो सेंट्रल गव्हर्नमेंटकडे जातो. मग आपल्याकडे स्टेट लेवल टॅक्सेस जे आहेत, जे काय स्टॅम्प ड्युटी मिळते, जे काय आपल्याला रजिस्ट्रेशन चार्जेस मिळतात ते आणि आपलं उत्पन्न, त्याच्यामध्ये आपण राज्याला कसं उभं करायचं, कसं त्याच्यातून आर्थिक संकटातून बाहेर काढायचं. अध्यक्ष महोदय, मला ह्या गोष्टींची उत्तरं मिळाली तर खरोखरच वित्तमंत्र्यांचा मी आभार व्यक्त करीन. बाकी मी कुठल्याही विभागावर बोलणार नाही कारण का त्या विभागवार चर्चा उद्यापासून आहेत. माझं जे काय म्हणणं होतं ते मी सभागृहाच्या समोर ठेवलेलं आहे. कधीतरी राज्य सरकार आणि हे सगळे अधिकारी जे हे बजेट बनवत असतील, सचिव बनवत असतील किंवा फायनान्स खातं बनवत असेल, त्यांना माझं सांगणं आहे, हे सगळं करत असताना आपण आपलं आर्थिक परिस्थिती सुधरेल कशी, नुसता जीडीपी वाढला म्हणून राज्य सुधारलं असं समजण्याचं कारण नाही. अध्यक्ष महोदय, फिस्कल डेफिसिट 3% आतमध्ये राहिलं ते कॅल्क्युलेट होतं जीडीपीवर, त्याच्यामध्ये आपला थेट संबंध येत नाही. अध्यक्ष महोदय, कधीतरी या प्रश्नांची उत्तरं या सभागृहामध्ये मिळाली तर बरं होईल. मी परत एकदा आपला आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. श्री बाबाजी काळे. माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी मी उभा आहे. अर्थसंकल्प सादर होत असताना मुख्यमंत्री महोदयांनी आपला प्रगतशील महाराष्ट्र व्हावा असं सर्वांचंच या ठिकाणी म्हणणं आहे. प्रथमतः प्रत्येक प्रगतीमध्ये शिक्षणाचा सुद्धा महत्त्वाचा वाटा आहे आणि शिक्षण हे महत्त्वाचा कणा असताना आमच्या तालुक्यातील ग्रामीण भागातील मुलामुलींना ज्यावेळेस शाळा कॉलेजमध्ये यावं लागतं त्यावेळेस आपल्या एसटी महामंडळाच्या माध्यमातून आजही परिपूर्ण एसटी बसेस त्या ठिकाणी मिळत नाही आहेत. ज्या एसटी बसेस आहेत त्याही नादुरुस्त आहेत, मध्येच बंद पडतात. ग्रामीण भागातील आदिवासी भागातील मुलं मुली आहेत आणि कमी बसेस असल्यामुळं कॉलेज जरी 4-5 वाजता सुटलं तरी 6 आणि 7 वाजता त्यांना घरी पोचावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये एसटी महामंडळाची जी दुरावस्था आहे, एसटी बस स्टँडची चाकण आणि आमच्या खेडची दुरावस्था आहे, त्यासाठी खऱ्या अर्थाने या अर्थसंकल्पामध्ये ओव्हरऑल बजेटमध्ये तरतूद होणं अपेक्षित होती. एसटी स्टँड चाकण आणि खेड अद्ययावत होण्यासाठी साधारणतः 25 कोटी रुपये त्या ठिकाणी अपेक्षित आहेत आणि नवीन एसटी बस खरेदी करण्यासाठी शासनानं खऱ्या अर्थानं तरतूद करावी आणि नवीन एसटी बसेस आमच्या खेड बस स्टॉपला त्या ठिकाणी मिळाव्यात. शिक्षणाबरोबरच आपण पाण्यासाठी जलजीवन मिशनच्या माध्यमातून 4-5 वर्षापासून प्रभावीपणे योजनांच्या मंजुऱ्या कामं सुरू आहेत, परंतु अलीकडच्या कालावधीमध्ये त्यासाठी निधीची अडचण आहे. कॉन्ट्रॅक्टरांना बिलं मिळत नाहीये, कॉन्ट्रॅक्टर काम करत नाहीयेत. त्याच योजनेच्या बाबतीत ग्रामस्थ, ग्रामपंचायत, महिला भगिनी वाट पाहून आहेत, परंतु आजही सांगितलं जातं की केंद्रानं निधी या ठिकाणी थांबवला आहे, राज्याचा निधी मिळत नाही. एखाद्याचं 100 रुपये देणं असेल तर 5 रुपये 10 रुपये फक्त बिलामध्ये त्या ठिकाणी येतात आणि कामं त्या ठिकाणी होत नाही. आणि उर्वरित सुद्धा ज्यावेळेस आराखडे तयार झाले त्यामध्ये सुद्धा काही चुका झाल्या, काही वस्त्या राहिल्या, काही गोष्टी राहिल्यामुळं पुन्हा इस्टिमेट बनवण्यात आली. सुधारित प्रशासकीय मान्यतेसाठी गेले 1.5-2 वर्षापासून शासनाकडे प्रस्ताव सादर आहेत. मंत्री महोदयांनी सांगितलं की 1 कोटी रुपयापर्यंत आपल्या जिल्हा स्तरावर मंजुरी आहेत, परंतु त्या सुद्धा प्रशासकीय मान्यता अद्यापपर्यंत मिळाल्या नाहीत. शासनाकडून सुद्धा ज्या आपल्या सुप्रमासाठी प्रस्ताव आलेत त्या सुद्धा मंजूर नाहीत. त्यासाठी लवकर तरतूद व्हावी आणि जेणेकरून या योजना लवकरात लवकर जर पूर्ण झाल्या तर फायदा होईल. फेब्रुवारी महिना संपला, आमच्या तालुक्यामध्ये टँकरला मागणी सुरू झाली आणि जर इतक्या दिवसातून आपण हर घर नळ नेणार होतो, 2024ला आपण प्रत्येक घरी नळानं पाणी देणार होतो, आज 2026 उगवलंय तरी सुद्धा टँकरद्वारे जर पाणी द्यावं लागत असेल तर आपल्या माध्यमातून शासनाला माझी विनंती आहे की तात्काळ या ठिकाणी पाणी व्यवस्थापनेसाठी निधी वाढवून या नवीन सुधारित प्रशासकीय मान्यता लवकर देऊन कामं पूर्ण होण्यासाठी मदत करावी.
2024मध्ये निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी 0304 इतर कामांसाठी मोठे निधी दिले गेले. निधी म्हणण्यापेक्षा कामाला मंजुऱ्या दिल्या गेल्या आणि त्या कामाला मंजुऱ्या देताना कोणत्याही स्वरूपाची निधीची 5-10% जास्त तरतूद नव्हती. 2-2.5 वर्ष झाले ती कामं सुरू आहेत. कॉन्ट्रॅक्टर कामं करायला तयार नाही आहेत. केलेल्या कामाची बिलं 5-10% पुढे मिळत नाही आहेत. त्यामुळं कामं मंजूर असून पूर्वीचे लोकप्रतिनिधी आम्हाला टोमणे मारतात की आमच्याच कामावर अजून त्या ठिकाणी पुढं सारखा म्हणजे तालुका चाललेला आहे. आम्हाला या ठिकाणी आपल्या माध्यमातून शासनाला निदर्शनास आणायचं आहे की आत्ता तर बजेटमध्ये आम्हाला तोटका निधी सुद्धा त्या ठिकाणी दिला जात नाही आणि मग कमीत कमी आपल्याला विनंती आहे की पूर्वी मंजूर केलेल्या कामांचा निधी तरी द्यावा की जेणेकरून ती कामही होतील आणि निधीच्या माध्यमातून बिलांच्या माध्यमातून कॉन्ट्रॅक्टर सुद्धा पुढची कामं करतील. या आर्थिक बजेटमध्ये अनेक कामं त्या ठिकाणी आम्ही प्रस्तावित केली होती. काही कामं या ठिकाणी होणं अपेक्षित होतं तरी सुद्धा आपल्याकडून अपेक्षा आहे की आत्ता नाही परंतु वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आम्हाला ती कामं मिळतील. आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांनी आम्हाला सर्वांना शब्द दिलाय त्याप्रमाणे मार्च एंडपर्यंत वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून कामं मिळतील अशी अपेक्षा आहे. परंतु या ठिकाणी आपल्या माध्यमातून शासनाला माझी विनंती आहे की गेले आठवड्यामध्ये आमच्या शिरूर शिरोली पाईट वांद्रा उरण पनवेल रस्त्याची या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये स्वर्गीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील शिवेंद्रराजे भोसले असतील मुख्यमंत्री महोदयांच्या सुद्धा निदर्शनास आणून दिला आणि तो रस्ता खऱ्या अर्थानं होणं का गरजेचं आहे तर त्या ठिकाणी आपल्या मुंबईच्या माध्यमातून जर पुणे बॉम्बे रोड जर बंद झाला 30-35 तास त्या ठिकाणी ट्रॅफिक बंद होती. मग अशा वेळेस हा शिरोली वांद्रा उरण पनवेल रस्ता जर प्रगतीत लवकर झाला तर त्याबाबत शासनानं दखल घेतली परंतु या अर्थसंकल्पामध्ये त्याच्यासाठी निधीची मंजुरी मिळणं निधी तरतूद होणं अपेक्षित होतं. तरी सुद्धा आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता फक्त आमच्या तालुक्याचा किंवा आमच्या भागाचा विषय नाही आहे परंतु संपूर्ण त्या भागातील जेवढे जिल्हे येतात आणि महाराष्ट्राच्या या ठिकाणी खऱ्या अर्थानं वाहतुकीचा आकाना होईल. त्यामुळं या रस्त्याला प्रगतीमध्ये घेण्याची गरज आहे. त्याचबरोबर शक्तिपीठ महामार्गासाठी लोकांच्या विरोध असताना सुद्धा आपण त्या ठिकाणी प्रगतीमध्ये हा रस्ता करण्याच्या प्रयत्नात आहोत. परंतु आमचा पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्याचे सर्व तालुके विशेष करून आमच्या चाकण इंडस्ट्रीयल हब पाहिलं तर त्या भागातून मोठ्या प्रमाणामध्ये नागरीकरण कंपन्या त्या ठिकाणी आहेत. त्या परिसरातील मोठे जे रस्ते आहेत चाकण तळेगाव शिक्रापूर याला मंजुरी मिळाली टेंडर झालं त्याचं काम आता सुरू होईल. परंतु अद्यापपर्यंत पुणे नाशिक जो रस्ता आहे त्यामध्ये नाशिक फाटा ते राजगुरुनगर हा आमचा रस्ता कोणत्या अडचणीमुळे राहिला आहे हे अद्यापही कळत नाहीये. फक्त संपादनाच्या माध्यमातून 100% संपादन झालं नाही म्हणून रस्ता अडला. परंतु शासनाला माझी विनंती आहे आत्ताच आदरणीय गडकरी साहेब यांनी पुण्यामध्ये बैठक झाली 93% संपादन त्या ठिकाणी झाले 7% बाकी आहे. परंतु केवळ 7% संपादनासाठी जर त्याचं टेंडर होत नसेल तर अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. शासनाने याची दखल घ्यावी कारण जेणेकरून रोज आमच्या सर्व विद्यार्थी कामगार शेतकरी मंडळी आणि सर्व उद्योगपतींसह मंत्री महोदय असतील साधी ॲम्ब्युलन्स असेल तर एखादा पेशंट पुण्याला न्यायचं म्हणलं तर 3-3 तास लागतात. त्यामुळं त्या रस्त्याचं टेंडर प्रक्रिया लवकर होण्यासाठी शासनानं दखल घेणं ही कर्तव्याची बाब आहे. त्या ठिकाणी आपल्याला या माध्यमातून नमूद करतो भीमाशंकर विकास आराखड्याच्या माध्यमातून कामं प्रगतीत सुरू आहे. त्या माध्यमातून विकास आराखडा करताना काही ठराविक भागाचा विचार केला त्यामध्ये आमच्या खेड तालुक्यातूनही पण काही भागाला न्याय दिला गेला. परंतु मुंबईकडून कोल्हापूर सोलापूर आणि आपल्या सांगली सातारा इकडच्या भागाकडून मुंबईला आपल्या पुण्याकडून येणाऱ्या लोकांना भीमाशंकरला जायचं म्हटलं तर ते रस्ते त्यामध्ये नमूद केले नाहीत. माननीय कलेक्टर महोदय
यांनी नुकतीच या ठिकाणी बैठक घेऊन PWDकडून त्या रस्त्यांचा आराखड्यामध्ये समावेश व्हावा म्हणून आमच्या भागामध्ये तळेगाव, करंजविरे, धामणे, पाईट, वांद्रा, सुपेकुडे, दामणगाव, शिरगाव, तळेगाव रस्त्याची तरतूद होणं, रस्त्यासाठी निधीची तरतूद होणं त्या योजनेत गरजेचं आहे. करंजवेरे ते वांद्रा, बलवडी, आंबोली, औंढे रस्ता ते सुद्धा त्यामध्ये समाविष्ट करण्याची गरज आहे. आणि अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपलं अध्यक्ष महोदय 2च मिनिटं फक्त द्या. आपल्या या सर्व गोष्टी पाहता एकच मिनिट नगर विकास विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या तालुक्यामध्ये राजगुरुनगर नगर परिषद असेल, चाकण नगर परिषद असेल, या नगर परिषदांना मोठ्या प्रमाणामध्ये निधी देणं गरजेचं आहे. त्याची बाब अशी आहे की अद्यापपर्यंत नगरपालिका स्थापन झाल्या, चाकण नगर परिषदेचा अद्यापही DPR त्या ठिकाणी मंजूर नाही. कोणत्या अडचणीमुळं राहिला याची आम्हाला कल्पना नाही आहे. परंतु त्या ठिकाणी पूर्वीच्या जिल्हा परिषदच्या शाळा, अंगणवाड्या, जिल्हा परिषदचे रस्ते असतील आणि इतर आरोग्य विभागाच्या ज्या गोष्टी असतील त्या अद्यापही जिल्हा परिषदच्या माध्यमातून चालवल्या जातात. त्यामुळं त्याला दुरुस्ती मिळत नाही, नवीन खोल्याही होत नाही. त्यामुळं नगर परिषदा गेले 10-12 वर्ष त्या ठिकाणी अस्तित्वात येऊन सुद्धा निवडणुका होतात, पदाधिकारी येतात, परंतु शासकीय आर्थिक तरतुदी त्या ठिकाणी न झाल्यामुळं माझं शासनाला आपल्या माध्यमातून विनंती आहे की स्वतःची नगर परिषदांना आरोग्य व्यवस्था होण्यासाठी, मोठी हॉस्पिटल बांधण्यासाठी, शाळा बांधण्यासाठी आणि अंतर्गत त्या ठिकाणी सुविधा पुरवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी त्या ठिकाणी मिळावा की जेणेकरून ZPच्या शाळा असेल, हॉस्पिटल असेल, इतर गोष्टी हस्तांतर करण्यासाठी त्या ठिकाणी मदत होईल. धन्यवाद. लाईटच्या संदर्भात या ठिकाणी आपल्या लाईट विभागाला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद होणं गरजेचं आहे. नवीन प्रशासकीय इमारतीसाठी 30 ते 40 कोटी रुपयाचा निधी अजून अपेक्षित आहे. पूर्वीचा निधी त्या ठिकाणी काम सुरू करण्यासाठी तोटका आहे आणि पंचायत समिती इमारतीसाठी 5 कोटी रुपयाची तरतूद होणं गरजेचं आहे. काम प्रगतीपथावर सुरू आहे आणि कळमुडी योजनेसाठी आर्थिक तरतूद व्हावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद. नाना पटोळे. बापू देतो. अध्यक्ष महाराज, काँग्रेसचं एकही नाही झालं अजून. अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी होतो ना पहिला राऊंड चालू. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 6 तारखेला या राज्याचं बजेट मांडलं. अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की राज्यातील प्रत्येक नागरिकावर सुमारे, आज आपण पाहिलं, प्रत्येक व्यक्तीवर आईच्या गर्भात असलेल्या मुलापर्यंत जवळपास 85,287 रुपयाचं कर्ज आज राज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीवर लागलेलं आहे. अध्यक्ष महाराज, खरं तर ज्या दिवशी अर्थसंकल्प मांडला गेला त्याच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्राचं आर्थिक पाहणी अहवाल आला आणि या आर्थिक पाहणी अहवालामध्ये ज्या पद्धतीनं अध्यक्ष महाराज या सरकारचं खऱ्या अर्थानं जे कर्जबाजारीपणा आहे तो त्याच्यातून स्पष्ट झालेला आहे आणि हे राज्य कसं डबघाईत चाललं त्याचं या आर्थिक पाहणी अहवालामध्ये एक एक गोष्ट त्या ठिकाणी त्याचं वर्णन केले गेलेलं आहे. अध्यक्ष महाराज, या राज्याचं दरडोई इन्कम जे आहे अध्यक्ष महाराज, ते आपण सगळेजण म्हणत होतो अध्यक्ष महाराज की महाराष्ट्र हे देशाचं आर्थिक इंजिन आहे. पण आता हे आर्थिक इंजिन पूर्ण गेल्या या जवळपास 10-12 वर्षामध्ये हे आर्थिक इंजिन कसं बिघडलं आणि हे कसं मागं आलं त्याचं उत्तम वर्णन या आर्थिक पाहणी अहवालामध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. अध्यक्ष महाराज, तेलंगणा नवीन राज्य निर्माण झालं. ते राज्य आता देशामध्ये त्या आर्थिक पाहणी अहवालामधून आपल्याला लक्षात येतं की त्या ठिकाणी दरडोई उत्पन्न हे
आज देशपातळीवर 1 नंबरवर आहे. ते काँग्रेसच्या हाती ते राज्य आहे अध्यक्ष महाराज. दुसरं राज्य कर्नाटक ते 2 क्रमांकावर आहे. तिसरं तामिळनाडू अध्यक्ष महाराज ते 3 नंबरवर आहे. 4 नंबरवर गुजरात आहे आणि 5 नंबरवर आपला महाराष्ट्र आहे. अध्यक्ष महाराज, आम्ही किती पुलं बांधले, किती उड्डाण पुलं बांधली, किती आम्ही समृद्धी मार्ग केले, किती शक्ती मार्ग केलेत, पण या राज्यातला माणूस मुठभर लोक श्रीमंत होत असतील आणि या राज्यातला प्रत्येक माणूस गरीब होत चालला असेल आणि तो कर्जाच्या खाली दबत असेल तर त्याला विकास असा म्हणत असेल ते या सरकारलाच लकलब आहे. अध्यक्ष महाराज, खऱ्या अर्थानं आपण पाहिलं की राज्याची आर्थिक परिस्थिती कशी खालावत गेली. अध्यक्ष महाराज, 2014 मध्ये काँग्रेसचं सरकार या राज्यामध्ये होतं. त्याच्यानंतर आपलं फडणवीस साहेबांचं सरकार आलं आणि तेव्हापासून जर पाहिलं की अध्यक्ष महाराज 2 लाख कोटीचं कर्ज या महाराष्ट्रावर 2014 पर्यंत होतं. गेले 50 वर्ष. अध्यक्ष महाराज, त्याच्यानंतर आपण पाहिलं की कर्जाचा बोजा अशा झपाट्यानं वाढला अध्यक्ष महाराज की आता आपण जवळपास 11 लाखाच्या वर आपण आता 11 लाख कोटीच्या वर कर्जामध्ये आता आलेलो आहोत. 2 लाखावरून आपण 10 वर्षामध्ये 11 लाख कोटीच्या कर्जामध्ये आपण आलो. तर अध्यक्ष महाराज, हे पैसे कोणावर खर्च केलेत त्याचं एक खऱ्या अर्थाचं माहिती पुस्तकच, त्याला आपण श्वेतपत्रिका म्हणतोय, माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं पाहिजे की कुठल्या कामावर ते पैसे खर्च केलेत. ते उद्योगपत्यांसाठी खर्च केलेत, बिल्डरांसाठी खर्च केलेत, त्या सामान्य माणसासाठी खर्च केलेत. आणि सामान्य माणसासाठी खर्च केले असते तर महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न कमी झालं नसतं अध्यक्ष महाराज. आणि म्हणून त्या गोष्टीचं एक स्पष्टीकरण, कारण की एक राज्यावर कर्ज बसलेलं आहे आणि राज्यावर कर्ज बसलेलं आहे आणि राज्याची तिजोरी भरण्यासाठी हे सरकार काय करतंय. वित्त राज्यमंत्री मोबाईलवर बोलतायत अध्यक्ष महाराज. आणि अध्यक्ष महाराज, मी इकडे पाहत होतो, खरंच बोलत होतात का अध्यक्ष महाराज? एकीकडे कर्जाचा बोजा वाढवायचा आणि एकीकडे या सरकारने काय केलं अध्यक्ष महाराज, दारूची दुकानं गलोगली उघडायला सुरुवात केली. आता ग्रामीण भागामध्ये बिअर बार उघडलेत, वाईन शॉपी, काय म्हणतो बिअर शॉपी अध्यक्ष महाराज, ते किराण्याच्या दुकानात दिली. वाईन शॉपी उघडल्यात अलग अलग देशी. आता ते कोणतं अजून CL3 काय अजून ते येतं काय रे, कोणतं जयस्वाल साहेब, 2 की 3 ते देशी दारू, हा वायनरी नाही, जयस्वालांना जास्त माहिती. तर अध्यक्ष महाराज, म्हणजे आपण एकीकडे दारूची दुकानं हे पैसे म्हणजे महसूल मिळावं यासाठी राज्यामध्ये उघडले जातात अध्यक्ष महाराज. हिंदूच्या नावाने आपलं सरकार आहे अध्यक्ष महाराज. लोढा साहेब, आपण समर्थन करणार काय दारूच्या दुकानाचं? त्या दारूपासून महसूल आम्हाला मिळेल ही अपेक्षा आपलं सरकार करत आहे. कॅबिनेटमध्ये निर्णय होतात, त्या कॅबिनेटमध्ये लोढा साहेब आपण आहात. किती दुकानं उघडली या राज्यामध्ये तुमचं सरकार आल्यानंतर? गलोगली दुकानं उघडली, व्यसनाधीन समाज निर्माण करायला निघालात आणि त्या महसुलापासून हे राज्यातलं कर्ज कसं चुकवता येईल याचा प्रयत्न हे सरकार करते अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, तरुण पोरांना दारूच्या व्यसनामध्ये गुंतवण्याचं पाप हे सरकार करते अध्यक्ष महाराज. आणि म्हणून मी पुन्हा अजून म्हणेल अध्यक्ष महाराज की या सरकारने घेतलेल्या कर्जाचा पूर्ण अहवाल, कोणाकोणाला हे पैसे दिलेत, कशावर खर्च केलेत, याची माहिती या राज्याच्या जनतेला या सरकारने द्यावी. आणि हे दारूची दुकानं कशासाठी तुम्ही उघडतात गावागावात त्याची माहिती सुद्धा या सरकारने राज्याच्या जनतेला द्यावी अध्यक्ष महाराज. यांच्याजवळ अध्यक्ष महाराज आपण म्हणजे यांचं आपण पाहिलं की कर्जाचा ओझा असा झपाट्याने कसा वाढला राज्यात. 2022-23 अध्यक्ष महाराज, त्यावेळेस राज्यावर या लोकांनी 7 लाख कोटीचं कर्ज या राज्यावर घेतलं अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, असं करता करता अध्यक्ष महाराज आता आपण पाहतोय की या सरकारने जो काही आता हे कर्ज परतफेड करण्यासाठी ज्या पद्धतीने काही पावलं उचलण्याचा काही प्रयत्न करायला निघालेत, पण हे अध्यक्ष महाराज एखादं कापड एकदा हे झालं की त्याला इकडे शिवायला गेलं तर दुसरीकडे टोपा लागते, तशी परिस्थिती या सरकारची झाली अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माझी आपल्याला या निमित्तानं
एक भूमिका आहे अध्यक्ष महाराज की या सरकारने जसं आपण पाहिलं अध्यक्ष महाराज की 2026-27 साठी अर्थसंकल्पात 7,69,467 कोटी रुपयाची तरतूद करून असल्याचं त्यांनी सांगितलं अध्यक्ष महाराज. 2026-27 साठी महाराष्ट्राचं सकल राज्य देशांतर्गत उत्पन्न GSDP 54,08,594 कोटी रुपये असण्याचा अंदाज असून तो सन 2025-26च्या तुलनेत 6.3% होणे अपेक्षित आहे अध्यक्ष महाराज. 2026-27 मध्ये महसुली खर्च आणि करज परतफेड वगळून 6,56,651 कोटी रुपयाचा अंदाज आहे, जो 25-26च्या सुधारित अंदाजापेक्षा 2.83% अधिक आहे. शिवाय राज्याकडून वर्षभरात 1,50,381 कोटी 32 लाख रुपयाचे कर्ज घेतले जाणार आहे. अध्यक्ष महाराज 26-27 साठी एकूण महसुली जमा कर्ज वगळून 6,16,097 कोटी रुपये असण्याचा अंदाज आहे. सन 2025-26च्या सुधारित अंदाजाच्या तुलनेत 2.37% वाढ अपेक्षित आहे अध्यक्ष महाराज. 2026-27 मध्ये महसुली जमा 6,16,097 कोटी रुपये इतकी असून महसुली खर्च 6,56,651 कोटी रुपये इतका होणार आहे. त्यामुळे महसुली तूट 40,552 कोटी रुपये इतक्या अंदाजित असून सन 25-26 मध्ये 37,054 कोटी तूट असल्याचे सुधारित अंदाज आहे अध्यक्ष महाराज. 26-27 मधील राज्यावरील कर्ज व दायित्व 11,02,654 कोटी रुपयाचे असून अर्थसंकल्पीय तूट 110 कोटी 1 लाख इतकी आहे, तर राजकोषीय तूट 1,50,451 कोटी 35 लाख रुपयाची येणार असल्याचा अंदाज याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांचं कर्ज माफ आपण केलं, त्याचं आम्ही स्वागतच करतो. पण स्वागत करत असताना आपण ज्या पद्धतीनं त्याने सांगितलं की अध्यक्ष महाराज काही अटी नियम लावून आम्ही करणार, पात्र शेतकरी कोण राहणार त्याचं मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्टीकरण दिलेलं नाही अध्यक्ष महाराज. सरसकट कर्जमाफी का करत नाही? फडणवीस साहेबांचं सरकार 2014 ते 19 काळ होता. 2016 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने यांनी कर्जमाफी घोषणा केली होती अध्यक्ष महाराज. 2016 ते 2019 या काळामध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं नाही अध्यक्ष महाराज. लोक हायकोर्टात गेले, सुप्रीम कोर्टात गेले. आपल्याला लक्षात असेल की हिवाळी अधिवेशनामध्ये या सरकारने सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे यांना सुप्रीम कोर्टाने सांगितलं की बाबा ते तुम्ही घोषणा केली त्याचे पैसे द्या शेतकऱ्यांचे, आणि म्हणून त्यांना पुरवणी मागण्यामध्ये नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्याला प्रोव्हिजन करावं लागली होती अध्यक्ष महाराज ते कर्जाची. मग आता पात्र शेतकरी हे कोण राहणार? जसं 2016 मध्ये तुम्ही शेतकऱ्याला लाईन मध्ये उभं ठेवलं, आता ठेवणार आहे का हे पात्र शेतकरी शोधायला? ते आम्हाला सांगितलं पाहिजे. सरसकट कर्जमाफी का करत नाही अध्यक्ष महाराज? 50,000 रुपये जे रेग्युलर कर्जमाफी करणाऱ्या शेतकऱ्यांचं प्रोत्साहन आम्ही देऊ असं त्यांनी मुख्यमंत्री महोदयांनी परवा जाहीर केलं अध्यक्ष महाराज. ही घोषणा तर मागच्या वेळेसही केली होती 50,000 रुपयाची. ते पैसे द्यायला अजूनपर्यंत द्यायलाच आहेत अनेक शेतकऱ्यांचे. मग आता हे देणार की नाही देणार त्याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे. मग अशी वळसे पाटलांनी सांगितलं की 31 मार्च मध्ये आमचा शेतकरी थकीत होणार. मग 31 मार्चला थकीत होणार आमचा शेतकरी, तुम्ही सप्टेंबर पर्यंत कर्जमाफी करणार आहे. मग आता हे शेतकरी आता सगळे थकीत होतील, सेवा सहकारी संस्था सगळ्या संपुष्टात येतील, बँका आमच्या सगळ्या अडचणीत येतील. मग सरकार नेमकं सेवा सहकारी संस्था संपवायला लागल्यात की सहकारी बँका संपवायला लागल्यात त्याची माहिती आम्हाला या कर्जमाफीच्या बद्दलचं माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे उत्तरामध्ये अध्यक्ष महाराज. ही मागणी आमची राहणार आहे. आणि अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं असेल की 30 सप्टेंबर 2025 ही कट ऑफ तारीख निश्चित केल्यामुळे आता अध्यक्ष महाराज आपल्याला लक्षात असेल की गेल्या 2 वर्षापासून जे आसमानी संकटे येतात
त्या आसमानी संकटामध्ये झालेल्या नुकसानीची भरपाई अजूनपर्यंत शेतकऱ्यांची या लोकांनी दिलेली नाही. त्याचं काय होणार? शेतकरी अडचणीत आला अध्यक्ष महाराज. आणि खरं तर मगाशी आपल्याला लक्षात असेल अध्यक्ष महाराज की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जेव्हा बजेट मांडत असताना, अर्थसंकल्प मांडत असताना महात्मा ज्योतिबा फुलेंचा उल्लेख करून या बजेटची सुरुवात केली अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, खरं तर महात्मा ज्योतिबा फुल्यांनी शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकामध्ये आद्यापेक्षा जास्त खर्च जे करी ती ऋण करी होती जीवा काच. अध्यक्ष महाराज, त्याचा अर्थ असा होतो की उत्पन्नापेक्षा जास्त जो खर्च करतो तो कर्जबाजारी होतो आणि त्यामुळे जीवाला त्रास होतो आणि त्या याच्यामध्ये अध्यक्ष महाराज शेतकरी आपली आत्महत्या करतो, अशी भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आज आपण पाहतोय मी धान उत्पादक शेतकरी आहे. अध्यक्ष महाराज, सरकारने काय केलं की समर्थन मूल्याचे केंद्र उघडले, ते वेळेवर उघडत नाही. या सरकारचं धोरण तसं नाही आहे. 1 ऑक्टोबरला धान खरेदी केंद्र उघडले गेले पाहिजेत, हे धोरण आहे. पण सरकार उघडतं जानेवारीमध्ये उघडलं. शेतकऱ्यांचं पीक निघाल्यानंतर दिवाळी असते, सगळे सण असतात, शेतकऱ्यांचं कर्ज सावकाराचं असेल कोणाचं असेल उधारी द्यायची असते, तर तो व्यापाराला विकतो आणि मग हे सगळं त्याचा धान जो आहे व्यापारी घेतो आणि मग त्या केंद्रावर तो विकतो. अशा पद्धतीची व्यवस्था आहे. सरकार या धोरणाला बरोबर आणणार की नाही आणणार? अध्यक्ष महाराज, अजूनपर्यंत धान खरेदी झाली नाही, केंद्रावर धान पडलेलं आहे आणि सरकारचं जे लिमिट आहे, केंद्र सरकारची जी लिमिट असते ते लिमिट अजून आलीच नाही. लाखो क्विंटल धान, त्याच्यामध्ये नागपूर जिल्ह्याला काहीतरी परवानगी दिली म्हणतात, तरी नागपूर जिल्ह्याला महसूल मंत्री राहतात, अर्थ राज्यमंत्री राहतात, नागपूर जिल्ह्यात मुख्यमंत्री राहतात. म्हणून नागपूर जिल्ह्याला तुम्ही जे धान खरेदीचं लिमिट आणून टाकलं आणि मग भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं काय? त्याचं उत्तर आपल्याला द्यावं लागेल. हे लोकांचे शेतकऱ्यांचे धान पडलेले आहेत, ते केव्हा घेणार आपण? आता आमच्याकडे उन्हाळी हंगाम चालू झाला, शेतकऱ्याजवळ पैसे नाही आणि म्हणून मग अशा परिस्थितीत दिसतं धान उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न नाही. अध्यक्ष महाराज, ज्या पद्धतीनं राज्यातला कांदा उत्पादक शेतकरी असो, भाजीपाल्याचा शेतकरी असो, कापूस पिकवणारा शेतकरी असो, सोयाबीन पिकवणारा शेतकरी असो, ज्वारी पिकवणारा शेतकरी असो, अध्यक्ष महाराज, आता आदरणीय मोदी साहेबांनी जो करार केला अमेरिकेबरोबर आणि त्याच्यामुळे काय झालं अध्यक्ष महाराज की सरळ सोयाबीनचा भाव 1,500 रुपयांनी पडला, कापसाचा भाव 2,000 रुपयांनी कमी पडला. काय राज्य सरकार हे शेतीप्रधान राज्य आहे. हे शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपण राजकारण करत असू तर शिवाजी महाराज म्हणायचे की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला धक्का लागला तरी हातकलम केलं जाईल, ही भूमिका शिवाजी महाराजांची होती. तुमच्या राज्याच्या शेतकऱ्याला लुटलं जातंय आणि तरी तुमची पाठ आपणच आपल्या हाताने थोपटता तुम्ही. शेतकऱ्यांसाठी नेमकं काय करणार आहे? दरडोई उत्पन्नासाठी तुमचं सरकार काय करणार आहे? उड्डाण पुलं, शक्ती मार्ग, समृद्धी मार्ग बांधा कमिशनसाठी, मलाई खाण्यासाठी, पण दरडोई उत्पन्नासाठी तुम्ही काय करणार आहात? सर्वसामान्य लोकांसाठी तुम्ही काय करणार आहात? त्याचं या अर्थसंकल्पामध्ये कुठेही प्रतिबिंब आपल्याला पाहायला मिळत नाही. त्याची भूमिका या ठिकाणी स्पष्ट सरकारने केली पाहिजे. बेरोजगारांचे हाल अजून खराब आहे. माझं तर सरकारला एक मागणी अध्यक्ष, मी नाना पाटेकरचं परवा एक पाहत होतो सोशल मीडियावर, तो तर म्हणलं तुम्ही दारूचे दुकान उघडता तर शेतकऱ्याला गांजाची शेती करायला परवानगी द्या ना, द्या ना. मग तुम्ही राज्यसभा नशा आयुक्त करायला निघाले असाल, मग शेतकऱ्याला परवडणारी शेती करू द्या ना, मग गांजाची शेती करू द्या ना. मग त्यांना तुम्ही परवानगी देणार नाही. शेतकऱ्यांच्या टाळूवरचे लोणी खाणारे तुम्ही लोक झालात का? हा प्रश्न या निमित्तानं निर्माण या ठिकाणी होत आहे. आणि मग एखादा सिने कलाकार सांगत असेल, नाना पाटेकर सारखा महाराष्ट्रीयन माणूस सांगत असेल की या राज्यामध्ये गांजाची शेती करायची परवानगी दिली पाहिजे, तुम्ही दारूची दुकानं उघडतात, तर मग तुम्ही दारूची दुकानं बंद करा. आता तुमचे कॅफे हाऊस जास्त चालायला लागलेत, तिथं गांजा चालला, तिथं अफीम चाललं आणि म्हणून मग
तुम्ही सगळी तरुणाई या महाराष्ट्रातील संपवायला निघालेत असं म्हणावं लागेल. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं सांगेल की या तुम्ही तरुणाई बर्बाद करायचं काम जे करतात ते थांबवलं पाहिजे. बेरोजगारी ज्या पद्धतीने वाढते आहे ती बेरोजगारी थांबवण्यासाठी तुमच्या काय उपाययोजना आहेत ते अर्थसंकल्पात स्पष्ट होत नाही. अध्यक्ष महाराज, ज्या पद्धतीनं दाऊस वगैरे सगळे उदाहरण आपण दिलेत अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं असेल की या आपलं अध्यक्ष महाराज ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल जेव्हा आला अध्यक्ष महाराज, त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येतं अध्यक्ष महाराज की जे आपण दाऊसला जाऊन करार केलेत, लोढा साहेबांचे करार दाऊसमध्ये झालेला अध्यक्ष महाराज. तर अध्यक्ष महाराज त्याचं आपण प्रमाण पाहिलं त्या याच्यामध्ये, तर अध्यक्ष महाराज ते नाममात्र आहे आर्थिक पाहणी अहवालामध्ये. हे फक्त आकडे फुगवून दाखवलेले या सरकारने. आणि म्हणून अध्यक्ष महाराज वास्तविक काय किती करार आपण केलेत एवढे वर्षात आणि ते उद्योग किती उतरलेत तिथं स्थितीला आणि किती लोकांना रोजगार दिले याची माहिती सरकारने दिली पाहिजे ना. नाही तर दाओसला जाऊन एकनाथ शिंदे साहेबांचं विमान पडायला निघाले होते म्हणे तिथं. बरोबर, ते आमचे विधिमंडळातले सदस्य सांगत होते आणि तेही म्हणाले एकनाथ शिंदे साहेब की हो मला धोका व्हायला लागला होता तिथं. म्हणून अध्यक्ष महाराज हे दाओसला जाऊन मुख्यमंत्र्याचं समजा तिथं उपमुख्यमंत्र्याचं जर ॲक्सिडेंट आहे की आता अपघात आहे ते अजून म्हणजे काय घटना आहे अजितदादाचं ते अजून स्पष्ट होत नाही आहे. अजून राज्य सरकारने गुन्हा दाखल केला नाही. सीबीआय म्हणतो CIDची चौकशी चालू केली. आपल्या नवीन उपमुख्यमंत्री महोदयांनी सीबीआयची मागणी केली. अजूनपर्यंत सीबीआयची मागणीची काहीच मान्यता मिळाली नाही अध्यक्ष महाराज. नेमकं घातपात आहे की अजून काय त्याचा काही नाही. पण एकनाथ शिंदेच्या जे मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या विमानालाही दाओसमध्ये जाताना पाडण्याचा प्रयत्न झाला होता असं या सदनाचे सदस्य सांगत होते आणि त्यांनी ते मान्य पण केलं असं सांगत होते. तर म्हणजे अध्यक्ष महाराज या दाओसमध्ये जाऊन काही आपल्याला फायदा काय होतोय. आपल्याला मुंबईच्याच लोकांसोबत करार करायचा असेल तर राज्याच्या जनतेचे पैसे खर्च करायचा अधिकार काय आपल्याला. आणि म्हणून मी या निमित्तानं आपल्याला या विषयावर अध्यक्ष महाराज शेतीच्या मालाच्या बाजारपेठेचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. हमी भावाचा अभाव त्याच्यासाठी सरकार नेमकं काय तरतुदी आणतील. कारण की कर्जमाफी तात्पुरतं मलम आहे अध्यक्ष महाराज आणि दूरगामी आम्ही काही त्याच्यावर उपाययोजना करू असं मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी जाहीर केलं अध्यक्ष महाराज. पण नेमकं काय करणार. शेतकऱ्याच्या मालाला उत्पादन खर्चावर आधारित जवळपास 50% नफा हा स्वामिनाथन आयोगाच्या शिफारसीमध्ये होता अध्यक्ष महाराज. आणि सरकारने स्वामिनाथन समितीच्या शिफारसी मान्य केल्या. हे मान्य केलेलं अध्यक्ष महाराज. त्यासाठी नेमकं काय आपण 50% नफा शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी काय उपाययोजना करणार आहात, काय ठोस तरतुदी करणार आहेत ते आपण केलं पाहिजे. मूल्य साखळीच्या मर्यादा आवका 10 ते 15 पिकाचीच मूल्य साखळी निर्माण करणे म्हणजे इतर पिके घेणाऱ्या उदाहरणार्थ भाजीपाला फळे लाखो शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्यासारखे आहे. सर्वच पिकासाठी ही व्यवस्था का नाही. अध्यक्ष महाराज निर्यात धोरणातील अस्थिरता जागतिक बाजारपेठेच्या गप्पा मारल्या जात असता तरी केंद्र आणि राज्य सरकारच्या धरसोडीच्या निर्णयात धोरणामुळे अनेक पिकाचं नुकसान आणि त्या शेतकऱ्याचं नुकसान आपण होताना पाहतोय. त्या पद्धतीचं नेमकं काय ठोस उपाय करणार त्या गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. आता AI बद्दलचा फार मोठा आपण गाजावाजा करतोय अध्यक्ष महाराज. हे जे डिजिटल दरी जी आहे अध्यक्ष महाराज ग्रामीण भागात जिथे वीज आणि इंटरनेटची शाश्वत सुविधा नाही तेथे एग्रोस्टॅक आणि AI सक्षम सँडबॅग्स किती प्रभावी ठरेल. सामान्य शेतकऱ्याला हा तंत्रज्ञान वापरणे किती सोपे आहे का हा पण एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला अध्यक्ष महाराज. डेटा सुरक्षिततेचा प्रश्न महाराष्ट्र ॲग्रिकल्चर डेटा एक्सचेंजच्या माध्यमातून शेतकऱ्यांची व्यक्तिगत आणि शेतीविषयक माहिती खाजगी कंपन्यात हातात जाण्याचा धोका आहे का.
ज्याचा वापर करून या कंपन्या शेतकऱ्यांचे शोषण करू शकेल काय, हा एक प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला अध्यक्ष महाराज. प्रायोगिक तत्वावरील योजना हे आणि टेलिफोनी सारख्या योजना ऐकायला चांगल्या वाटतात, मात्र प्रत्यक्षात शेतात राबताना त्या केवळ कंत्राटदाराचे खिसे भरण्याचे साधन ठरू शकतील का, हे प्रश्न या ठिकाणी आहे. त्या म्हणून याच्या बाबतचं जे काही सरकार आता धोरण घेते आहे त्या पद्धती, कारण यावर पण आपण पैसे खर्च करणार अध्यक्ष महाराज, आणि म्हणून त्या पद्धतीचं धोरण, कारण की हा पूर्ण शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून व्हावा अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडतो अध्यक्ष महाराज. अंमलबजावणी आणि जुन्या घोषणांचा पाळा अध्यक्ष महाराज, आपण दरवर्षी, कारण की फडणवीस साहेब या अर्थशास्त्र पण त्यांना मोठा प्रमाणात समजतात, त्याची पुस्तकं पण त्यांनी काढलेत. आपण ज्या घोषणा अर्थसंकल्पात करतो त्या घोषणांची अंमलबजावणी झाली पाहिजे, त्याचं एक पुस्तक आम्ही इतक्या योजना आपण मंजूर केलेल्या आहेत आणि ही इतक्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही पूर्ण केलेल्या आहेत, याचं एक पुस्तक आता त्यांनी जाहीर केलं पाहिजे. त्याचं त्यांचं एक पुस्तक आपण मधल्या काळात त्याचं उद्घाटन झालं होतं राज्यपाल महोदयांच्या हातानं. अध्यक्ष महाराज, हे वितरित रकमा ज्या होतात, आपण ज्या पद्धतीनं संबंधित मंत्रालयाला पैसे देतो, त्या जून ते ऑक्टोबर 2025 दरम्यान 15.492 कोटी वितरित केल्याचा दावा केला जात असला तरी पैसा नक्की कोणापर्यंत पोहोचला आणि ठिकाणी विमा कंपनी नुकसान भरपाई नाकारली त्याबद्दल सरकार मौन पाळून आहे. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांच्या नावाने पीक विमा काढला जातो आणि त्याला पैसे दिले जातात अध्यक्ष महाराज विमा कंपन्यांना, पण शेतकऱ्यांना पैसे मिळत नाही. आखरी हे जनतेचे पैसे आहेत, शेतकऱ्यांचे पैसे आहेत, आणि तो अडचणीत आल्यानंतर त्याला पैसे देणं हा या पद्धतीचं काम या ठिकाणी सरकारने केलं पाहिजे आणि त्याच्याबद्दलचंही भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी मांडावी. शाश्वत उपाययोजना अभाव, सिंचन प्रकल्प पूर्ण करणे, वीज जोडणीतील प्रलंबित अर्ज व शेतीसाठी दिवसा वीज उपलब्ध करून देणे यासारख्या मूलभूत प्रश्नांना बगल देऊन केवळ डिजिटल इकोसिस्टीमचे गाजर दाखवले जात आहे असं अध्यक्ष महाराज मला वाटतं. आणि मगाशी मुख्यमंत्री महोदय सांगायला की आता आम्ही पुढच्या वर्षामध्ये आम्ही दिवसा लाईन शेतकऱ्यांना देऊ, वेळ आली तर पुढच्या वर्षानंतर पुन्हा आम्ही 24 तास लाईन देऊ. पण अध्यक्ष महाराज, आज ती वस्तुस्थितीला नाही, त्या पद्धतीची भूमिका काय करणार त्याबद्दलचं सरकारने या ठिकाणी जाहीर करावं. धन्यवाद अध्यक्ष महाराज. थोडंसं आहे अध्यक्ष महाराज, थोडं जास्त नाही. अध्यक्ष महाराज, मत्स्य व पशुधन जे आहे अध्यक्ष महाराज ग्रामीण भागासाठी महत्त्वाचं आहे. अध्यक्ष महाराज, आज पशुधन अध्यक्ष महाराज हे दुर्लक्षित झालेलं आहे. एकीकडे आपण गोरक्षणाचा दावा करतोय अध्यक्ष महाराज, एकीकडे गोरक्षणाचा दावा करतोय, मोठ्या प्रमाणात स्कॅटर्ड हाऊस निर्माण केले जात आहे, मोठ्या प्रमाणात तिथं कत्तलखाने निर्माण केले जातात आहे. मधात तर एक बातमी चाललेली होती अध्यक्ष महाराज, गडकरी साहेबाचं नाव त्याच्यात होतं, वस्तुस्थितीला काय मला माहिती नाही, पण त्यांचं नाव होतं त्या कत्तलखान्यांच्या याच्यामध्ये, त्यांचेही पैसे त्याच्यात गुंतलेले आहेत. अध्यक्ष महाराज, कोणाचाही मला त्याच्यातलं घेणं देणं नाही, पण अध्यक्ष महाराज मोठ्या प्रमाणात नाही, मी म्हणत ते कोणाचं आहे मला माहिती नाही, पण म्हटलं सोशल मीडियाला चाललेलं होतं, त्याला सरकारने तपासावं. होय, सरकारने तपासावं, तुम्ही तपासावं, ते आलंय म्हणून सोशल मीडियाला तुम्हाला लक्षात आणून दिलेलं आम्ही. फार सिनियर लीडर गडकरी साहेबांचं नुकसान होऊ नये तेच माहिती तुम्हाला देतोय. नाही ना नाना, हा बोला बोला. वरती आम्ही पण सोशल मीडियाच्या आधारावरती खूप काही बोलू शकतो. सोशल मीडियावरती चेरापुंजीला कोण गेलं होतं हेही आलं होतं अध्यक्ष महाराज, आणि त्यामुळे मला असं वाटतं की सोशल मीडियावरती अनेक प्रकारच्या अनेक गोष्टी असतात. बजेटवर चर्चा आहे, बजेटवर बोलावं. सोशल मीडिया आणली तर मग सोशल मीडिया बरेच काढण्यात यावं, कॅन ऑफ वर्म्स ओपन होतील अध्यक्ष महाराज. चला रेकॉर्डवर काढण्यात यावं, अमित साटम चेरापुंजी काढण्यात यावं आणि हे नाव काढण्यात. अमित साटम साहेब, मला कोणीच सांगा ना, मला काही अडचण नाही. मी तुम्हाला सांगत आहे, गडकरी साहेब मोठे नेते आहेत. नाना नको ना आता विषय, त्यांच्याबद्दल सांगतोय, थोडं सरकारने लक्ष घालावं, हे असं पद्धतीने चाललेलं आहे. बस एवढंच चाललं आमचं. तुम्ही करा ना, चला मग करू चर्चा, करू ना चला पुढे चला करू ना. चेरापुंजी आणि मला तयारी आहे माझी. नाव टाकलंय ते दोन्ही अमित साटम साहेब सभावृत्तातून वगळण्यात यावे. अध्यक्ष महाराज, हे जे गोरक्षणाच्या नावाने तुम्ही 50 रुपये देता आता, नाना कंक्लूड करा प्लीज. नाना, गोरक्षणाच्या नावाने जे 50 रुपये तुम्ही देतात,
मला सरकारने माहिती दिली पाहिजे ते गोरक्षण खरेच सगळे व्यवस्थित चालले आहेत का, तिथं त्याच्याजवळ जनावरं असतात काय हे जनतेचे पैसे लुटायचं काम करताय का, राज्यामध्ये कत्तलखाने किती आपण या सरकारने निर्माण केले त्याची माहिती आपण देणार आहेत का. अध्यक्ष महाराज, गोरक्षणाच्या नावाने लूट चाललेली या राज्याच्या तिजोरीचे अध्यक्ष महाराज, हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. धन्यवाद. दुसरा महत्वाचा प्रश्न अध्यक्ष महाराज, करा प्लीज. डॉक्टर नाहीत गावामध्ये अध्यक्ष महाराज, याला मत्स्य व्यवसायामध्ये अध्यक्ष महाराज गोड्या पाण्याच्या मत्स्य व्यवसायाबद्दल सरकारची भूमिका नेमकी काय. मी अनेकदा सांगितलं की महसूल मोठ्या प्रमाणात देऊ शकतं. गोड्या पाण्याला बीज तयार करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारने खऱ्या अर्थानं जे परंपरागत मच्छीमार आहेत त्यांना अगर खऱ्या अर्थानं मत्स्य बीज तयार करण्याचं काम दिलं. मी अनेकदा सांगितलं, रेकॉर्डवर आणलेलं आहे की एक मासोळी 2 लाख बीज टाकतात अध्यक्ष महाराज, त्याचं 1 लाख तिचे पिल्लं वाचलेत, तर एक मासोळीचं पिल्लू 1 रुपयाला आणि थोडं मोठं करून विकलं तर 5 रुपयाला विकतं अध्यक्ष महाराज. एक मासोळीची किंमत 5-5 लाख रुपये होऊ शकतं. आणि हा मच्छीमार समाज जो आहे, गोड्या पाण्यावर मत्स्य व्यवसाय करणाऱ्या या मत्स्य व्यवसायाच्या लोकांना आपल्याला श्रीमंत करतात आणि त्याचा महसूल राज्याच्या तिजोरीतो, दारू विकून नाही. अध्यक्ष महाराज, माझी आपल्याला एक भूमिका आहे की त्याबद्दलची भूमिका मी मान्य मुख्यमंत्र्यालाही पत्र देऊन सांगितलेली आहे, मत्स्य मंत्री त्यांनाही सांगितलेली आहे. त्यासाठी गोड्या पाण्याच्या मत्स्य व्यवसायांसाठी आपण नेमकं काय करणार त्याच्याबद्दलची माहिती आपण द्यावी. बापूसाहेब पठारे, आता कन्क्लूड करा, 25 मिनिटं झाली. कन्क्लूड करा. मी शेतकऱ्यालाच बोलतो अध्यक्ष महाराज, मी दुसऱ्या काही बोलत नाही. मला आमचे वक्ते दुसऱ्या विषयावर बोलणार आहे म्हणून शेतीवरच मी बोलतोय. प्राकृतिक शेती अभियान अध्यक्ष महाराज आपल्याला लक्षात असेल अध्यक्ष महाराज की 5 लाख हेक्टर क्षेत्र प्राकृतिक शेतीखाली आणण्याचे उद्दिष्ट असले तरी रासायनिक शेतीकडून प्राकृतिक शेतीकडे वळताना सुरुवातीच्या काळात होणाऱ्या उत्पादकता घटीमुळे शेतकऱ्यांचे जे नुकसान होईल त्यासाठी कोणती भरपाई योजना दिसत नाही. अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणात वन्य प्राण्यापासून मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान व्हायला लागलेलं आहे. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीसाठी कुंपण करण्यासाठी काय तरतुदी आहेत त्याबद्दलची माहिती या ठिकाणी मिळाली पाहिजे होती अध्यक्ष महाराज. धन्यवाद. आणि म्हणून मी अध्यक्ष महाराज या निमित्तानं सांगतो की हा जे अर्थसंकल्प आहे हे अर्थसंकल्प शेतकऱ्यांच्या विरोधातला आहे, शेतकऱ्यांच्या फायद्याचं नाही, बेरोजगारांच्या फायद्याचं नाही, मूठभर उद्योगपत्यांसाठी उद्योगपत्यांना समोर ठेवून हा अर्थसंकल्प मांडला गेलेला आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून मी या अर्थसंकल्पामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या पद्धतीची भूमिका स्पष्ट करावी एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि 2 शब्द पुन्हा. धन्यवाद. 2026-27चा अर्थसंकल्प माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पक्षांनी सुरुवात केली होती. आपल्या पक्षाकडे एकूण जी वेळ होती ती 17 मिनिटं 40 सेकंडची वेळ होती. माननीय जयंतराव पाटील 1 तासभर बोलले. त्यामुळे आता सगळ्यांनी शॉर्टमध्ये, कारण सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे. बोला. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आदरणीय अजितदादांनी तब्बल 11 वेळा या राज्याचा अर्थसंकल्प साजरा करून महाराष्ट्राच्या विकासाला दिशा दिली आणि पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहर असेल याही विकासासाठी सातत्यानं प्रयत्न केला. आज अजितदादा आपल्यामध्ये नाही आहेत. त्यांच्या जाण्यानं निश्चितपणानं पुणेकरांना, आम्हा सर्वांना त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आज आम्ही सर्वजण पोरके झालो असं आम्हाला वाटतं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विनंती करतो की दादांच्या प्रमाणेच पुणे शहराकडं सुद्धा आपण लक्ष द्यावं आणि शहराच्या विकासाला गती द्यावी. राज्याच्या आर्थिक परिस्थितीकडे जर पाहिलं तर 2009-14ला मी या सदनामध्ये आमदार म्हणून काम करत होतो. त्यावेळेचं या राज्यावरचं कर्ज होतं ते 1,81,447 कोटीचं.
2024-25ला ते झालं 8,40,247 कोटी आणि आज या ठिकाणी जर पाहिलं तर या राज्यावर 2026-27ला 11,02,624 कोटीचं कर्ज आहे. कर्जाविषयी आमच्या मनामध्ये काही नाही. कर्ज होणार ज्याप्रमाणे आपण संसार करतो आणि संसारामध्ये माणसांच्यावर, शेतकऱ्यांच्यावर, प्रत्येकावर कर्ज होत असतं. परंतु कर्ज होत असताना आपण या ठिकाणी आपल्या राज्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी आणि केंद्राकडून या राज्याला निधी जास्तीत जास्त कसा मिळाला पाहिजे यासाठी सुद्धा माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील किंवा आपण सर्वांनी लक्ष देण्याची आज गरज आहे. पुणे शहर हे विद्येचं माहेरघर आहे आणि विद्येचं माहेरघर असलेल्या या शहरामध्ये आज IT हब उद्योगाच्या रूपानं मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार त्या ठिकाणी निर्माण झाला. परंतु शहराची परिस्थिती सुद्धा गंभीर झालेली आहे आणि जर आपण आज शहराकडे पाहिलं तर संपूर्ण शहरामध्ये वाहतुकीचा मोठा बट्ट्याबोळ झाला म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्याचं कारण असं आहे की शहरामध्ये रस्ते लहान आणि नगरविकास खात्यानं नवीन मंजुऱ्या देत असताना DC रूलमध्ये काही बदल केले आणि बदल केल्यामुळं 6 मीटरचा गेले 40-50 वर्ष फ्रंट मार्जिंग होतं ते आता 4 मीटरवर आणलं आणि त्या ठिकाणी दुकानाच्या समोर एक गाडी लागल्याशिवाय जागा राहत नाही. आणि आता मात्र मोठ्या गाड्या आल्या, लोकांकडं सुबत्ता वाढली, शहर वाढलं, ट्रॉफिक जाम झालं आणि म्हणून त्या शहराकडं विशेष लक्ष देण्याची आज गरज आहे. आज पुण्यामध्ये अनेक लोक राहायला येऊ पाहत आहेत. शहराची लोकसंख्या झपाट्यानं वाढते आणि ज्या पद्धतीने मुंबईमध्ये PMRD काम करते तसं पुण्यामध्ये, तसं मुंबईमध्ये MMRD काम करते. मुंबईमध्ये किती मोठे पूल, किती मोठे अनेक मार्ग तयार केले, तसे पुण्याला मार्ग तयार नाही झाले. रिंग रोड तयार झाला नाही. पुण्याचा रिंग रोडचा प्रश्न अजून सुटला नाही. जे अजितदादांचं स्वप्न होतं की त्या पुण्याला 2 नवीन रिंग रोड आम्ही तयार करू, ते अर्धवट राहिलं. आज फार मोठं नुकसान त्या शहराचं झालेलं आहे. DP रस्ते अजून डेव्हलप झालेले नाही आहेत. वाहतुकीचा मोठा प्रश्न त्या शहरामध्ये उभा राहिलेला आहे. HMTR पुण्यामध्ये एक रस्ता होता, तो एक रिंग रोड टाईप होता, तो 24 वर्षामध्ये डेव्हलप होऊ शकला नाही. आज जर पाहिलं तर या पुणे शहराची ओळख मुंबईनंतर या राज्यामध्ये आहे. अनेक झपाट्यानं विकसित होणारं शहर आणि या शहरामध्ये आज गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे तो वाहतूकचा. आणि म्हणून या शहरामध्ये आदरणीय गडकरी साहेबांचं मी अभिनंदन करेल की त्यांनी पुण्यामध्ये पुणे शिरूर नगर रोडला उन्नती मार्गाची MSRDCच्या माध्यमातून त्या ठिकाणी परवानगी दिली आणि त्याचं टेंडर या ठिकाणी होतंय आणि तो मार्गाचं भूमिपूजन होतंय. त्याच पद्धतीनं सोलापूर रोडला सुद्धा त्या ठिकाणी एक नवीन उन्नती मार्ग होतोय. आज पाहिलं तर पुण्यामध्ये विश्रांतवाडीला आम्ही एक नवीन पूल महानगरपालिकेच्या माध्यमातून भुयारी मार्ग, नगर रोडवर शास्त्रीनगरमध्ये भुयारी मार्ग. परंतु हे प्रकल्प महानगरपालिका किती वर्ष चालवणार? सातत्यानं आमच्यासारखे लोकप्रतिनिधी महानगरपालिकेला सुद्धा सांगत असतात, परंतु शासनानं सुद्धा त्यांना काही टाइम बॉम्ब ठरवून दिला पाहिजे. हे किती वर्ष हे प्रकल्प करतायत आणि मग त्यामध्ये खर्च वाढतोय. हे खर्चाचे पैसे कोणाचे जातात? तर ते सर्वसामान्य माणसाच्या खिशातले जातात.
आणि म्हणून याकडे सुद्धा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या शहराकडे पाहण्याची गरज आहे. माझ्या मतदारसंघामध्ये जर पाहायचं झालं तर अजून जोड रस्ते झालेले नाही आहेत. खराडी मांजरी कोलवडी, खराडी वाघोली रस्ता असेल, विमानतळ रस्त्यावरील 59 चौक ते धानोरी रस्ता असेल किंवा एअरपोर्ट 59 चौक ते लोहगाव रस्ता असेल, वडगाव शिंदे गावठाण ते लोहगावचा रस्ता असेल किंवा लोहगाव ते निरगुडी रस्ता असेल किंवा धानोरी ते लोहगाव आणि चरोली ते येरवडा, खराडी वडगाव शिरी नदीकिनारचा रस्ता असेल, दिघी ते कळस रस्ता असेल, हे अनेक रस्ते प्रलंबित आहेत आणि याची कामं होत नाही. सरकारने याकडे लक्ष घालून हे रस्ते लवकरात लवकर होऊन या शहराचा नगर रोडच्या भागातला प्रश्न सोडवावा अशी या ठिकाणी मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेल. पुणे शहरात समान पाणी पुरवठा योजना गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. अद्याप ही योजना पूर्ण झालेली नाहीये. परंतु शहरामध्ये काही भागामध्ये 8 तास पाणी नागरिकांना मिळते, काही भागामध्ये 4 तास मिळते, तर काही भागामध्ये 1 तास पाणी मिळते. आणि म्हणून या पाणी पुरवठा योजना सुद्धा झपाट्यानं झाल्या पाहिजे. आज काही भागामध्ये 10-10, 15-15 दिवस पाणी मिळत नाही. मग त्या नागरिकांनी काय करायचं? आम्ही शहरामध्ये राहतोय, लाज वाटते शहरामध्ये राहत असताना की आम्ही ज्या शहरामध्ये राहतो त्या शहरामध्ये आम्हाला पाणी मिळत नाही. ते शहर आज राज्यामध्ये 2 नंबरचं शहर आहे. आणि मग आम्ही पहिलं या सभागृहामध्ये ऐकायचो की सरकारला लाज वाटत नाही का? हे आम्ही म्हणणार नाही, कारण आम्ही सुसंस्कृत आहोत आणि म्हणून लाज वाटते का असं म्हणणं आम्हाला शोभत नाही. परंतु सरकारनं लक्ष देण्याची आज गरज आहे. कारण जर नागरिकांना शहरामध्ये पाणी मिळत नसेल तर खेड्यामध्ये काय, पाड्यामध्ये काय? आज माझ्या मतदारसंघात 3 गावं आहेत, त्याच्या योजना पाणी पुरवठ्याच्या आजही बंद आहेत. परंतु पाणी पुरवठा विभागाला आम्ही सातत्यानं पत्र देतोय, तेही त्याकडे लक्ष देत नाही. PMRD त्यांचे लक्ष देऊन त्यांचे रस्ते करत नाही. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगायचे की वाघोली मांजरी खुर्द या गावातील PMRDने रस्ते तातडीनं करावेत. मुळशी धरणामध्ये जे पाणी लाईट तयार होते आणि टाटात त्याचं पाणी समुद्राला सोडते, तेच पाणी पुन्हा वळून त्या ठिकाणी जर शेतीला दिलं तर शेतीचं पाणी शहराला मिळेल आणि शहराला किमान अजून 5 ते 7 TMC पाणी लागणार आहे. त्याचा सुद्धा सरकारनं विचार करावा अशी या ठिकाणी विनंती करतो. या ठिकाणी धन्यवाद. पुण्यामध्ये अध्यक्ष महोदय, पुण्यामध्ये नद्यांचं पाणी एवढं खराब आहे की जर आपण आला आणि आपण जर कधी मला म्हटलं की चला आपण जाऊ नदीला फिरायला, तर त्या पाण्यामध्ये आपण हात बुडवू शकत नाही, एवढं खराब पाणी त्या शहरामध्ये आहे. आणि म्हणून त्या शहरातलं शहराच्या नदी सुधार योजनेसाठी हजारो कोटी रुपये केंद्र सरकार राज्य सरकारने खर्च केले. परंतु अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मला असं वाटतंय की त्या ठिकाणचे प्रकल्प अत्यंत निकृष्ट दर्जाचे होताना आम्हाला पाहायला मिळते. आणि म्हणून त्या शहरामधलं जे पाणी आहे ते शुद्ध करून चांगल्या पद्धतीने जर आपल्याला खाली घेऊन जायचं झालं तर अनेक आमच्या त्या जिल्ह्यामधल्या गावांच्या मध्ये जलपर्णीचा त्रास होतोय. जिल्ह्यामध्ये पाणी खराब झालेलं आहे. पिण्याच्या पाण्याच्या अत्यंत दुर्गड अशी परिस्थिती निर्माण झालेली. 1-2 मिनिटं बोलतो, फक्त 2च मिनिटं. आणि म्हणून या ठिकाणी मला त्या नदीमध्ये शहरामध्ये ज्या 2 नद्या आहेत, 2-3, त्या नद्यांच्या मध्ये 18 मीटर बाय 6 मीटर खोलीचा असा जर नाला केला तर त्या नाल्यामधून ते नदीचं पाणी वाहतं होईन, जल मार्ग सुद्धा आपण तयार करू शकतो असं मला वाटतं. या ठिकाणी त्याकडेही शासनानं लक्ष द्यावं. आज PMRDचा DP मान्य झालेला नाही, झालं म्हणजे तयार केला पुन्हा तो कॅन्सल केला. आणि म्हणून लोकांना घरं बांधता येत नाही, लोकांना घरं बांधता येत नाही, मोजणी होत नाही. मी परवाही बोललो होतो सभागृहामध्ये, आजही पुन्हा बोलतो की आज शेकडो लोकांची घरं महानगरपालिका पाडते. तुम्ही DP प्लॅन मान्य करत नाही, मोजणी करून देत नाही आणि प्लॅन पास करत नाही.
लोकांनी कुठं जायचं, लोकांना घरं नाही, स्वतःची जागा आहे परंतु घर कसं बांधायचं, आणि म्हणून शासनानं त्याकडेही लक्ष द्यावं अशी विनंती करतो. पुण्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण, अध्यक्ष महोदय थोडं बोलायचं कारण थोडा शेवटचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शहरामध्ये एवढी मोठी परिस्थिती खराब आहे की आज कॅन्सरचं प्रमाण फार वाढलेलं आहे. कॅन्सर का होतो ते आपल्या सर्वांना जवळजवळ माहिती आहे. कॅन्सर होण्याची अनेक कारणं आहेत, परंतु कॅन्सर हॉस्पिटल ससूनच्या समोर व्हावं, हे गेले 15 वर्षापूर्वीचा प्रश्न अजून सुटलेला नाहीये. आणि म्हणून तो कॅन्सरचं मोठं हॉस्पिटल महाराष्ट्राच्या धन्यवाद बापूसाहेब. 26-27च्या नको आता राहू द्या, मध्ये राहू द्या. अर्थसंकल्पावर तुमचं नाव, तुमचं पाहिजे तेव्हा बोला. सर्वसाधारण चर्चेमध्ये माझ्या भावना व्यक्त करण्यासाठी मी उभा आहे. सगळ्यात अगोदर संधी मिळेल. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे या ठिकाणी मनापासून अभिनंदन करेन की अनेक वर्षानं किंवा मला वाटते महाराष्ट्रात कदाचित पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर केलेली ही पहिली वेळ ह्या सभागृहामध्ये असेल. आणि म्हणून मुख्यमंत्री ज्या वेळेला हा अर्थसंकल्प सादर करणार त्यावेळेला महाराष्ट्राचं एक वेगळ्या पद्धतीचं लक्ष ह्या अर्थसंकल्पाकडे त्या ठिकाणी होतं. सगळ्यांना वाटत होतं की निवडणुकीच्या अगोदर अनेक योजना ह्या सरकारच्या माध्यमातून सुरू केल्या गेल्या. लाडकी बहीण सारखी एक योजना आणली ज्यामध्ये 40,000 कोटीचं नवं सरकारनं स्वतःवर बर्डन त्या ठिकाणी लावून घेतलं. शेतकरी सन्मान सारख्या योजना आणल्या आणि या सगळ्या योजनांच्यामुळं निवडणुकीनंतर ह्या योजना चालू राहणार का, या सगळ्या योजनांच्यामुळं सरकारची आर्थिक परिस्थिती खरंच चांगली आहे का, असे अनेक प्रश्न खरं तर लोकांच्या मनामध्ये या काळामध्ये निर्माण केल्याचं चित्र आपण सगळेजण अनुभवत होतो. आणि अशा ह्या अर्थसंकल्पाच्या मांडणीचे जर आपण सगळ्यांनी बारकाईनं बघायचं ठरवलं तर सगळ्यात अगोदर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची जी अपेक्षा होती की त्यांना कर्जमाफी व्हावी, संकल्पाच्या चर्चेत नको. आणि हा एक अत्यंत मोठा निर्णय ह्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र सरकारनं त्या ठिकाणी घेतला. आणि थकबाकीदाराला माफी देत असताना चांगल्या शेतकऱ्यांना सुद्धा प्रोत्साहन देण्याची योजना खरं तर या अर्थसंकल्पातला एक महत्वाचा भाग म्हणून त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर आणली. 3-4 चिठ्ठी आहेत. आणि म्हणून महाराष्ट्राला दाखवून दिलं की कुणी काहीही चर्चा केल्या तर सामान्य माणसाच्या हिताच्या अनेक योजना राबवत असताना सरकार आर्थिकदृष्ट्या किती सक्षम पायावर उभा आहे, हे सरकार आर्थिक नियोजनाच्या अनुषंगानं महाराष्ट्राला कशी दिशा देऊ पाहते, याचं एक अतिशय चांगलं उदाहरण खरं तर ह्या अर्थसंकल्पातून आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी आलं. प्रामुख्यानं 4 प्रमुख विषयांच्यावर हा अर्थसंकल्प त्या ठिकाणी मांडला गेला. त्यात शेती आणि ग्रामीण विकास या महाराष्ट्राचं महत्त्वाचं अंग असणाऱ्या 2 विषयांना महत्त्व त्या ठिकाणी देण्यात आलं. पायाभूत सुविधा, मला वाटते आतापर्यंत कधी ज्या पद्धतीच्या पायाभूत सुविधांचा विचार अर्थसंकल्पातून मांडला गेला नव्हता, एवढ्या प्रचंड पायाभूत सुविधा, मग त्यात धरणं असतील, रस्ते असतील, बंदरांची कामं असतील, प्रामुख्यानं मेट्रोंची कामं असतील, पूर निवारणासाठी घेतलेल्या योजना असतील, अनेक कामं खरं तर ज्या सगळ्यांचा उल्लेख ह्या ठिकाणी करता येत नाही. आणि आपल्याला माहिती आहे की पायाभूत सुविधा हा कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणून आपण बजेटमध्ये त्या ठिकाणी बघतो. आणि अनेक वर्ष हा एक्सपेंडिचर राज्याला उत्पन्न देत असतो, राज्याची सेवा करत असतो. त्याला एक महत्त्वाचं स्थान ह्या बजेटमध्ये दिल्याचं चित्र खरं तर आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी अनुभवलं. मला आपल्याला ह्या बजेटच्या माध्यमातून काही विषय आपल्या नजरेसमोर त्या ठिकाणी आणून द्यायचे आहेत. आणि 2047 पर्यंत जात असताना 5 ट्रिलियनची अर्थव्यवस्था महाराष्ट्राची व्हावी या साठी जो रोडमॅप आपण तयार केला आहे
आणि त्याची पायाभरणी सुद्धा आपण कशा पद्धतीनं ह्या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे हे खरं तर मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये आपण त्या ठिकाणी ऐकलं. आणि म्हणून त्यालाच अनुसरून काही अजून चांगल्या सूचना मला या चर्चेच्या माध्यमातून सरकारला त्या ठिकाणी करायच्या. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आपण सातत्यानं सांगतो की महाराष्ट्र हा देशाचं आर्थिक नेतृत्व करतो. देशाचा सरासरी विकासाचा दर 7.4% आहे, पण महाराष्ट्राचा ह्या वर्षीचा विकासाचा दर 7.9% राहील अशा प्रकारची आर्थिक आकडेवारी या बजेटमध्ये आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी बघितली. पण हे बघत असताना हा आर्थिक दर कुठल्या क्षेत्रांच्या माध्यमातून येतोय आणि त्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातली किती लोक काम करतायत याचं ज्या वेळेला विश्लेषण माझ्यासारखा कार्यकर्ता करायचा प्रयत्न करतोय त्यावेळेला मात्र काही क्षेत्रांच्या बाबतीत आपल्याला अतिशयानं गांभीर्यानं काम उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं पाहिजे असं मला प्रामुख्यानं त्या ठिकाणी सांगावं असं वाटतं. मी जी आकडेवारी सभागृहाच्या समोर या ठिकाणी ठेवायचा प्रयत्न करणार आहे, मला सांगितलं पाहिजे की 54 लाख कोटीची अर्थव्यवस्था महाराष्ट्राची ह्या वर्षी होईल असं आपण त्या ठिकाणी सांगितलं. आणि ह्या अर्थव्यवस्थेमध्ये कुठल्या क्षेत्राचा वाटा किती आहे हे ज्या वेळेला आपण त्याचं विश्लेषण करतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की 61% वाटा हा एका सेवा क्षेत्राचा आहे. आणि एका ह्या सेवा क्षेत्रामध्ये किती लोक काम करतात महाराष्ट्रातली हे ज्या वेळेला उलटं तपासायचा प्रयत्न करतो त्यावेळेला फक्त 10% लोक 12% लोक या सेवा क्षेत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम करतात असं आपल्या लक्षात येतं. 30% वाटा हा उद्योग क्षेत्राचा आहे असं आपल्या लक्षात येतं. आणि प्रामुख्यानं शेतीचा वाटा हा 10 ते 11% आहे की ज्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातली 45% लोक अवलंबून आहेत. ते क्षेत्र मात्र महाराष्ट्राच्या ह्या 54 लाख कोटीच्या अर्थच्या ह्याच्यामध्ये अतिशय छोटा वाटा त्या ठिकाणी करतं अशा प्रकारचं चित्र आपल्या डोळ्यासमोर येतं. आणि म्हणून काही सदस्यांनी सांगितलं की ज्या ज्या वेळेला आपण महाराष्ट्राची परिस्थिती चांगली आहे असं म्हणतो त्यावेळेला देशात तुलना करताना दरडोई उत्पन्नात मात्र आपलं राज्य 5व्या नंबरवर आहे हे आपल्याला मान्य करावं लागतं. आणि ह्याचं प्रमुख कारणच हे आहे की मुंबईसारख्या शहरामध्ये राहणारा त्याचा प्रतिमानसी उत्पन्न 5 ते 7 लाख रुपये आहे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या सामान्य माणसाचं दरडोई उत्पन्न हे 1.5 लाखाच्या सुद्धा आत आहे. आणि ही एक मोठी तफावत खरं तर महाराष्ट्रात निर्माण झालेली संपवणं आणि त्या दिशेनं उद्याच्या काळामध्ये काही पाऊल वाट चालणं हे आपलं सगळ्यांचं काम आहे असं मला वाटतं. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत सुद्धा महाराष्ट्राला पहिली पसंती त्या ठिकाणी दिली गेली. पण याही क्षेत्राचा ज्या वेळेला माझ्यासारखा कार्यकर्ता विश्लेषण करायचा प्रयत्न करतो त्यावेळेला लक्षात येतं की फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटसुद्धा जी आली ती सेवा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आली. आज उद्योगाच्या क्षेत्रामध्ये मागच्या 12 वर्षात महाराष्ट्रात काय परिवर्तन झालं याचं ज्या वेळेला विश्लेषण आपण या सभागृहात करायचं ठरवतो त्यावेळेला मला सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रातलं उद्योगाचं क्षेत्र हे टक्केवारीमध्ये 35%वरनं 30%पर्यंत खाली आलं आणि सेवा क्षेत्र हे 51%वरनं 61%पर्यंत गेलं. शेती करणारी माणसं शेतीवर अवलंबून असणारी माणसं ही 48%वरनं 45%वर आली. आणि मग आपल्या लक्षात येतं की उद्योगाचं क्षेत्र वाढवल्याशिवाय आणि शेतीच्या अर्थकारणाला वेगळा पर्याय देण्याचा प्रयत्न केल्याशिवाय महाराष्ट्राच्या एकत्रित प्रगतीचा हा समतोल $5 ट्रिलियन दिशेनं आपल्याला नेता येणार नाही. आणि म्हणून अतिशय चांगल्या गोष्टी आज आपण महाराष्ट्रात करायचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून शेती विषयाच्या 2-3 विषयांचा उल्लेख खरं तर मी करून जास्त माझं मनोगत मी आज या ठिकाणी बोलणार नाही. शेतीसाठी आपण मागं का आहोत या विषयाचा ज्या वेळेला आपण प्रश्न मांडायचा प्रयत्न करतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की महाराष्ट्रातली 20% शेती फक्त पाण्याखाली आहे. म्हणजे ॲश्युअर्ड इरिगेशन असणारं क्षेत्र 20% आहे आणि 80% महाराष्ट्रातला शेतकरी हा खरं तर निसर्गावर अवलंबून स्वतःचं आयुष्य आजमावायचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आणि म्हणून मला सांगितलं पाहिजे की जास्तीत जास्त शेतीला पाणी देणाऱ्या योजना महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर राबवणं
आणि शेतीच्या अर्थव्यवस्थेला बळकटी देणं हे आपल्या सगळ्यांचं एक प्रथम कर्तव्य हा अर्थसंकल्पाच्या माध्यमातून त्या ठिकाणी असलं पाहिजे. मला वाटते देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यावर पहिल्यांदा त्यांनी एक विचार मांडला होता की समुद्राला वाहून जाणारे जे 700-800 TMC पाणी आहे हे जर आपल्याला पूर्व बाजूला वळवता आलं आणि महाराष्ट्रातल्या आवर्षण गल क्षेत्राला जर ते देता आलं तर महाराष्ट्रात अजून मोठी क्रांती शेतीच्या बाबतीत आपल्याला करण्याची शक्यता आहे. आणि म्हणून त्या गोष्टीला जादाची तरतूद ह्या काळामध्ये करणं हाही एक प्रमुख दृष्टिकोन आपला सगळ्यांचा असला पाहिजे. उत्पादकता वाढवणं हा एक प्रमुख दृष्टिकोन असला पाहिजे. शेतीचा आकार कमी होत जो निघालाय त्यामुळं तंत्रज्ञानाचा वापर जो आपण शेतीवर करू शकत नाही आणि म्हणून सरकारच्या माध्यमातून एकत्रित शेतीचं शेतकऱ्याला खात्री देणारं एखादं मॉडेल आपल्याला विकसित करून उत्पादकता वाढीसाठी सुद्धा वेगळ्या पद्धतीनं काही जाणीवपूर्वक प्रयत्न केले पाहिजेत. आणि हा सुद्धा आपल्या आर्थिक वेगानं वाटचाल करणारा एक पथदर्शक कार्यक्रमाचा महत्त्वाचा भाग असला पाहिजे. त्या दृष्टीनं सुद्धा ह्या 2-3 सूचना मला ह्या ठिकाणी करायच्या आहेत. आज आपण सगळेजण बघतोय की इराण आणि इस्रायल अमेरिका एक मोठं युद्ध त्या ठिकाणी सुरू आहे. इराणनं ती खाडी बंद केली. $70 असणारं क्रूड ऑइल बघता बघता $114 त्या ठिकाणी जाऊन पोचलं. कुवेतनं आपल्याला गॅस सप्लाय करायचं त्या ठिकाणी बंद केलं. गॅसचे दर वाढणार का, प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात ही झळ पोचणार का, हा विचार आपण त्या ठिकाणी बघतोय. आणि म्हणून आत्मनिर्भरतेच्या क्षेत्राकडे जात असताना खरं तर अपारंपरिक ऊर्जा क्षेत्राला अजून बळकटी देणारा विचार जो आज आपण सोलरच्या माध्यमातून करतोय. मी काही देशांची उदाहरणं अध्यक्ष महोदय या मनोगतामध्ये त्या ठिकाणी देणार आहे. डेन्मार्क सारख्या देशानं सोलरच्या माध्यमातून काम करायची केलेली सुरुवात आणि विंड आणि सोलर ह्या दोघांना एकत्र करून आज डेन्मार्कचं ग्रीड जवळजवळ 64% या अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रावर त्यांनी अवलंबित केलं आणि स्वतःचं ऊर्जा स्वातंत्र्य त्या ठिकाणी निर्माण केल्याचं चित्र आपण बघितलं. नॉर्वेसारख्या देशाचं मी या ठिकाणी उदाहरण देईन की त्यांनी इलेक्ट्रिक व्हेकलला चालना देणारा एक विचार समोर आणायचा प्रयत्न केला आणि मागच्या वर्षीची आकडेवारी जर आपण डोळ्यासमोर घेतली तर जवळजवळ 95% वाहनं नॉर्वेतली आज EV झाल्याचं चित्र आपण त्या ठिकाणी बघतोय. आणि म्हणून अशा काही दिशेनं की उद्या आणि कुठलं युद्ध कधी होणार असेल, ज्या गोष्टी आपण परकीयांच्यावर अवलंबून आहेत त्याच्याऐवजी आपल्या देशाला आर्थिक स्वातंत्र्य, आपल्या देशाचं अर्थकारण बदलणारं स्वातंत्र्य आणि ह्यात भारतीयांना, महाराष्ट्रातल्या लोकांना नवी शक्ती देण्याचं प्राधान्य, असे काही विचार आपल्याला उद्याच्या काळात त्या ठिकाणी करावे लागतील. स्टार्टअपचा एक अतिशय चांगला मुद्दा उद्योगाला चालना देत असताना मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या ह्या मनोगतामध्ये त्या ठिकाणी मांडला. मला स्टार्टअपच्या बाबतीत सांगितलं पाहिजे की स्टार्टअपच्या बाबतीतचा जो जगातला विचार आपण बघतो त्याच्याकडे जर कधी बघायचं ठरवलं तर इस्रायलसारख्या देशाचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर येतं की GDPच्या 6% तरतूद ही स्टार्टअपच्या R&Dसाठी करणारा तो देश आहे. आज आपण रिसर्च अँड डेव्हलपमेंट सरकारनं करावा हा विचारच कधी करत नाही. रिस्क कॅपिटल स्टार्टअप उद्योगाला देण्याची योजना आपण आखत नाही. आणि म्हणून उद्या खरोखर 2047चा हा आपल्याला 5 ट्रिलियनचा टप्पा जर पार पाडायचा असेल तर काही असे वेगळे विचारसुद्धा महाराष्ट्रानं ह्या अर्थसंकल्पात दिशा देत असताना उद्याचं आपलं भवितव्य म्हणून त्या ठिकाणी स्वीकारले पाहिजेत असं मला वाटते. आणि आज ज्या दिशेनं आपण महाराष्ट्राला घेऊन निघालोय त्याला मोठी शक्ती देण्याचं काम ह्या सगळ्या आर्थिक नियोजनातून आपल्याला साध्य करता यावं अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. ऊर्जा क्षेत्राच्या माध्यमातून दिला गेलेला शेतकऱ्यांचा दिलासा, कर्जमाफीच्या माध्यमातून दिलेला दिलासा आणि शेतीसाठी ज्या नव्या योजना या अर्थसंकल्पामध्ये मांडल्या त्याबद्दल सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या वतीनं मुख्यमंत्र्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझं मनोगत धन्यवाद. राहुल कुल. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पावर माझं मत व्यक्त करण्यासाठी मी उभा आहे. प्रथमतः अतिशय चांगला अर्थसंकल्प माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सादर केला त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. एक बरेच दिवस अपेक्षित असणारी एक योजना जिचा शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची असणारी राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर शेतकरी सन्मान योजना कर्जमाफीची जाहीर झाली आणि त्या माध्यमातून 2 लाखापर्यंत
अपक्ष आहेत ते. बसा आपण. 2 लाखापर्यंत त्यांचा जनसुराज्य शेतकऱ्यांना लाभ पक्ष वेगळा आहे. देण्याचं माननीय मुख्यमंत्री जनसुराज्य महोदयांनी पक्ष आश्वस्त आहे केलं. त्यांचा. त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि अपेक्षा व्यक्त करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. शेतकऱ्यांच्यासाठी आवश्यक असणाऱ्या वेगळ्या योजना शासन राबवतं याचा निश्चितपणे ग्रामीण भागातील लोकप्रतिनिधी म्हणून मला आनंद आहे. मी पुणे जिल्ह्यातील आहे आणि पुणे जिल्ह्याचा अतिशय चांगल्या प्रकारे विचार या अर्थसंकल्पामध्ये झाला आणि मागच्या काही कालावधीमध्ये पुण्याकडे विशेष लक्ष देण्याचा प्रयत्न शासनानं केलेला आहे. आणि या अर्थसंकल्पामध्ये पुणे संभाजीनगर रस्ता असेल, पुणे सोलापूर उन्नत मार्ग असेल, पुणे नगर हा उन्नत मार्ग अशा महत्त्वाच्या गोष्टींचा अंतर्भाव केला गेला. रिंग रोडचं काम अतिशय गतीनं चालू आहे. वेगवेगळ्या मेट्रो मार्गिकांचा समावेश या अर्थसंकल्पामध्ये झाला आणि पुण्यातील 2 भुयारी मार्गाच्या माध्यमातून त्याचे DPR करण्याच्या सूचना झाल्या. आणि जी पुण्याची अतिशय महत्त्वाची अशी समस्या आहे ती वाहतुकीची समस्या कमी करण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी सरकार करतंय याचा पुण्या भागातील लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणे मला आनंद आहे. आणि यापूर्वी सुद्धा खडकवासला कालव्याच्या भुयारी मार्गासाठी जवळपास 2200 कोटी रुपयाची तरतूद करून जे काम नियोजित केलेलं आहे ते पुढच्या 1-1.5 वर्षामध्ये पूर्ण होईल. आणि तो कालवा बंद झाल्यामुळे जवळपास 100 ते 200 मीटर रुंदीचा पुण्याच्या मध्यभागातून जाणारा एक कालवा बंद होईल आणि त्या ठिकाणी मेट्रोपासून हायवेपर्यंत सगळ्या प्रकारची व्यवस्था करण्यासाठी जागा उपलब्ध होईल. जागेची किंमत जवळपास बाजारभावाने 15,000 कोटी रुपयापेक्षा जास्त असेल आणि त्या माध्यमातून एक जर चांगलं नियोजन करणं अपेक्षित आहे. चांगले नियोजन झालं तर पुण्याच्या समस्या कमी होण्यामध्ये मदत होईल. पुरंदर एअरपोर्टचा सुद्धा उल्लेख या आजच्या अर्थसंकल्पामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केला आणि पुण्याच्या एकंदर विकासासाठी आवश्यक असणारा चाकण शिक्रापूर रस्ता यासह वेगवेगळ्या उपाययोजना करून पुण्याला एक वेगळं महत्त्व या निर्माण करण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे. मी जाणीवपूर्वक उल्लेख करेल की हे सगळं होताना पुण्याच्या आजूबाजूची जी स्थिती आहे त्या बाबतीमध्ये मी सार्वजनिक उपक्रम समितीचा प्रमुख म्हणून पर्यटन विभागाला काही सूचना केल्या होत्या. त्याच्यामध्ये पुण्याचे होणारे हे जे काही पायाभूत व्यवस्थेचा जो काही गतीनं विकास आहे त्याचा विचार करता पुण्याच्या आजूबाजूला असणाऱ्या अष्टविनायकाची संख्या पाहता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण जीवनकालामध्ये पुणे आणि परिसराचं एक महत्त्वाचं योगदान राहिलेलं आहे. त्यांचा शुभारंभ जीवनाचा शुभारंभ कारकिर्दीचा शुभारंभ पुणे जिल्ह्यातून झाला आणि शेवटच्या क्षणापर्यंत पुणे परिसरामध्ये ते कार्यरत राहिले. त्यांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर किल्ले उभे राहिले आणि 22 किल्ल्यांना जवळपास युनेस्कोनं जागतिक वारसाचा दर्जा दिला. आणि अशा प्रकारची पार्श्वभूमी असणाऱ्या या भागामध्ये पर्यटनाला भविष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर चालना मिळेल आणि त्या दृष्टीनं सुद्धा जादाची तरतूद पुढच्या काळामध्ये शासनानं करण्याची आवश्यकता आहे. पुढच्या काही कालावधीमध्ये पर्यटकांची संख्या सुद्धा दुपटीने वाढेल अशा प्रकारची या भागातील परिस्थिती आहे. मी सातत्याने एका विषयाचा पाठपुरावा सातत्यानं करतोय आणि पुणे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ती संख्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे आणि तो म्हणजे सायबर गुन्हे. साधारणपणे मागच्या काही कालावधीमध्ये सायबर गुन्ह्यांची संख्या ही ज्या पद्धतीनं वाढतीये त्या संदर्भामध्ये आजच्या प्रश्नोत्तराच्या तासामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये उपाययोजना करण्यासाठी कायदा केला जाईल अशा प्रकारे सुतोवाच केलं. त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. साधारणपणे मागच्या 5 वर्षामध्ये 50% गुन्ह्यामध्ये वाढ झालेली आहे. डीपफेकच्या घटनामध्ये जवळपास 300% वाढ झालेली आहे आणि देशामध्ये अतिशय अग्रभागी असणारं आपलं राज्य याही क्षेत्रामध्ये नको त्या क्षेत्रामध्ये सुद्धा अग्रभागी होतंय आणि शासनाने या संदर्भामध्ये माननीय राज्यमंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी आश्वस्त केलेलं आहे की आपण वेगवेगळ्या माध्यमातून पोलीस व्यवस्था मजबूत करू आणि त्यामुळे ट्रोलिंग, सायबर बुकिंग, ऑनलाईन छळ, आर्थिक फसवणूक, घोटाळे, त्याचबरोबर जातीय द्वेष निर्माण करण्यासारखे आणि खोट्या बातम्या पसरवण्यासारखे जे काही गुन्हे होतात त्याला आळा घालण्याचा प्रयत्न करण्यासंदर्भातले त्यांनी ज्या उपाययोजना नियोजित केलेल्या आहेत त्या पुढच्या काळामध्ये त्यांनी लवकरच त्याची अंमलबजावणी करावी अशा प्रकारची मागणी निश्चितपणे मी करेल.
पुणे, मुंबई, नाशिक या भागातील जशी प्रगती झाली त्याचबरोबर काही दुष्परिणाम झाले आणि जवळपास महाराष्ट्रामध्ये NDPSच्या कायद्याअंतर्गत 2023 5,500 पेक्षा जास्त गुन्ह्यांची नोंद झाली. ही संख्या खूप कमी आहे. अध्यक्ष महोदय, अतिशय वाईट चित्र ग्रामीण भागात सुद्धा या अंमली पदार्थासंदर्भात झालेलं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये जो पुण्याच्या जवळचा मतदारसंघ आहे 2 कारखाने या अंमली पदार्थाच्या निर्मितीचे मिळाले आणि ह्याच्यामध्ये अडचण अशी आहे की ह्यासाठी प्रोसिजर केमिकल जे वापरलं जातं ते मात्र आपल्या अधिकृत अशा जे काही आस्थापना आहे त्याच्यामधूनच येतं, परंतु त्याच्यावर जी प्रक्रिया होती ती काय चालली कशी चालली आहे त्या उद्योगामध्ये सुद्धा कोणाला माहीत नसतं. त्यामुळे विशेषतः MPCBने जर याच्याकडे थोडं जादाचं लक्ष दिलं आणि कायदेशीर रासायनिक व औषध उद्योगावर थोडं लक्ष दिलं तर याच्यावर जर लक्ष दिलं तर MD सारखे जे पदार्थ निर्माण होतात ते कुठं होतात याच्यावर नियंत्रण आणणं शक्य आहे आणि या संदर्भातले कायदे सुद्धा खूप कडक आहे, परंतु त्या संदर्भात अजून जादाचं लक्ष द्यावं अशा प्रकारची माझी अपेक्षा निश्चितपणे राहणार आहे. शेतीमाला संदर्भामध्ये सातत्यानं आम्ही ग्रामीण भागातील लोकप्रतिनिधी सातत्यानं आमची भूमिका मांडत असतो. माझी एक सातत्यानं मागणी राहिलेली आहे की शेतीमालाच्या दरासंदर्भातलं एक मंत्रालय स्वतंत्रपणे होणं आवश्यक आहे, कारण की निसर्गावर अवलंबून असणारा हा व्यवसाय आहे. पाण्याची शाश्वती नाही आणि हे सगळं घडलं तर पिकाला बाजार मिळेल अशा प्रकारची स्थिती नसते आणि कोणताही शेतीमालाचा दर हा एका रात्री लगेच कमी होत नाही, तो लगेच वाढत नाही. पुरवठा आणि मागणीचं गणित हे बसवण्यासंदर्भामध्ये या मंत्रालयाने जर चांगल्या प्रकारची भूमिका बजावली, जो माल खूप मोठ्या प्रमाणावर उत्पादित होतोय त्याला प्रोत्साहनासाठी अनुदान देण्यासंदर्भात शासनाला शिफारस केली, काही पदार्थ हे कमी पडतात त्याचं आयात करण्यासंदर्भातली शिफारस केली, तर ग्राहक आणि शेतकरी किंवा उत्पादक आणि ग्राहक याच्यामध्ये दुवा म्हणून हे मंत्रालय चांगल्या प्रकारे काम करू शकेल. आणि स्वामीनाथन आयोगानं जे सुचवल्याप्रमाणे 50% तरी नफा हा गुंतवणुकीच्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, त्या दिशेनं आपली वाटचाल होऊ शकते आणि त्या बाबतीमध्ये तातडीनं पुढच्या अर्थसंकल्पात का होईना समावेश करावा अशा प्रकारची मागणी मी करेल. माझ्या आधीच्या काही सदस्यांनी PMRDच्या संदर्भातल्या नियोजनासंदर्भात काही सूचना केल्या. अध्यक्ष महोदय, मी मागच्या काही भाषणामध्ये PMRDचं जे नियोजन झालं तर नियोजन प्राधिकरण म्हणून नियोजन करण्याच्या ऐवजी नियोजन कसं करू नये याचं अतिशय उत्तम उदाहरण म्हणजे PMRDची झालेली रचना होती. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी आभार त्यांचे मानेल. हे चुकलेली रचना त्यांनी रद्द केली. नव्यानं रचना होताना तीही ट्रान्सपरंट व्हावी, शेतकऱ्यांचा बहुतांशी त्या ठिकाणी नियोजनामध्ये महत्त्वाचा पाटा राहणार आहे, त्यांना विश्वासात घेतलं जावं. ॲग्रिकल्चर झोनमधले वापर जे आहेत अनुज्ञेय वापर जे कमी केले होते ते काही वाढवता आलं तरी वाढवावे आणि ग्रामीण भागाचं उत्तम नियोजन करण्याची त्यांची भूमिका त्यांनी पार पाडावी. आणि काही माझ्या सदस्यांनी जो उल्लेख केला की MMRDच्या धर्तीवर PMRDची स्थापना झाली, तसं अतिशय उत्तम नियोजन हे PMRDच्या माध्यमातून केलं जावं अशी ग्रामीण भागातील आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींची निश्चितपणे मागणी राहील. जलजीवन संदर्भामध्ये मी सातत्यानं वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न करतोय. हर घर जलचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपण राबवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आजची स्थिती मात्र खराब आहे. निधी नाही, सगळ्या योजना रखडलेल्या आहेत आणि उद्दिष्टापर्यंत आपण जाणार नाही अशी आजची तरी स्थिती आहे. तातडीनं त्या संदर्भामध्ये आर्थिक नियोजन केलं तर प्रत्येकाच्या घरापर्यंत पिण्याचं पाणी पोहोचवण्याचा प्रयत्न शासन करते, त्याला मूर्त स्वरूप येऊ शकतं आणि त्या संदर्भात आर्थिक नियोजन तातडीनं करावं अशा प्रकारची मागणी निश्चितपणे मी करेल. PM आवास योजना राबवली जाते, चांगल्या प्रकारे राबवली जाते, त्याच्याबद्दल दुमत नाही. लोकांचा प्रतिसाद चांगला आहे, लोकांना फायदाही चांगला होतोय, परंतु त्यासाठी ग्रामीण भाग आणि शहरी भाग, ग्रामीण भागामध्ये 1,20,000पर्यंत रक्कम दिली जाते, शहरी भागामध्ये 2.5 लाखापर्यंत रक्कम दिली जाते. खरं तर खरेदी एकाच ठिकाणी होते, हा दुजा भाव का हे मला समजलेलं नाही, परंतु दोन्ही रकमामध्ये वाढ करणं ही लोकांची मागणी आहे आणि खऱ्या अर्थानं त्याच्यामधून लोकांना स्वतःचं घर निर्माण करण्याचा प्रयत्न करता येईल. त्याचबरोबर त्याला जोडीचं एक धोरण आपण मागच्या सरकारमध्ये घेतलं. शासकीय जमिनीवरील घरांची अतिक्रमणं नियमित करण्यासंदर्भातलं धोरण आपण राबवलं. काही घरही नियमित झाली. प्रत्येकाला या राज्यामध्ये जन्म घेतल्यानंतर त्याच्या आवास देणं हे आपल्या सरकारचं कर्तव्य आहे. लोककल्याणकारी राज्य आहे आणि त्यांनी घर बांधलेलं आहे, कुटुंब त्याच्यामध्ये राहतं
आणि त्याला राहायला कुठली जागा नसेल आणि त्यांनी शासकीय जमिनीवर घर बांधलं असेल तर ते नियमित केलं पाहिजे, या विचारानं ही योजना आली. परंतु गायराना संदर्भातले काही उच्च न्यायालयाचे निर्णय असल्यामुळे त्याच्यामध्ये अंमलबजावणी करताना खूप अडचणी येत आहेत. महसूल विभाग आणि ग्रामविकास विभागानं त्याच्यामध्ये कायदेशीर मार्ग काढला तर ही योजना राबवताना अजून चांगल्या प्रकारे राबवण्यामध्ये या दोन्ही मंत्रालयाचा चांगला उपयोग होऊ शकतो आणि त्या संदर्भातला तातडीने उपाययोजना कराव्यात अशा प्रकारची मागणी निश्चितपणे मी करेल. शेवटचे 2-3 मुद्दे घेऊन माझं मनोगत मी संपवेल. MSIDCच्या माध्यमातून बांधकाम विभाग अतिशय चांगल्या प्रकारे रस्त्यांचे नियोजन करते. माझ्या मतदारसंघातील डाळिंब, कासुर्डी, खामगाव, पाटेठाण, वाळकी हा रस्ता प्रस्तावित आहे, तो मंजूर करावा. आणि एशियन बँकच्या माध्यमातून आलेगाव, राजेगाव, खानोटा, भिगवण हा रस्ता नियोजित करावा. अशा प्रकारची मागणी मी या चर्चेच्या निमित्तानं निश्चितपणे करेल. आणि काही उपेक्षित घटक, आपण एका वेळेला 7वा 8वा वेतन आयोग देऊन चांगल्या प्रकारे पगार देतोय, परंतु तेवढाच कालावधी आपल्या सरकारच्या सेवेमध्ये असणाऱ्या काही कंत्राटी कर्मचारी, काही अनियमित कर्मचाऱ्यामध्ये अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, त्याचबरोबर आशा वर्कर, अशा प्रकारचे जे काही घटक आहेत हे अतिशय चांगल्या प्रकारचा आपलं योगदान त्या ठिकाणी देत आहेत. आणि त्या तुलनेनं अंगणवाडी सेविकांना 10,000 ते 15,000, पोलीस पाटलांना 15,000, अशा स्वयंसेविकाला 15,000 हे वेतन दिलं जातं, ते पुरेसं नाही. आणि याचा सकारात्मक विचार करून या वेतनवाढी संदर्भात सुद्धा आपण विचार करावा अशी शासनाकडे निश्चितपणे मी मागणी करेल. धन्यवाद. मला आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. कैलास पाटील. धन्यवाद अध्यक्ष महोदय. थोडक्यात मांडा. हो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, चालू तर करू दे की. 26-27च्या अर्थसंकल्प बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्प दरवर्षी आपले अर्थमंत्री मांडतात, यावर्षी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी मांडलं. आणि अध्यक्ष महोदय, दरवर्षी अर्थसंकल्पात खूप मोठ्या मोठ्या घोषणा केल्या जातात. त्यात ज्या लोकप्रिय घोषणा असतात, लोकांना कानाला चांगल्या वाटल्या अशा घोषणा असतात. पण प्रत्यक्षात अध्यक्ष महोदय यात काय होतं? अध्यक्ष महोदय, जे आकडे अर्थसंकल्पात दाखवले जातात ते प्रत्यक्षात तेवढी जमा होती का? अध्यक्ष महोदय, महसुली जम्याच्या बाबतीत आपण मागच्या 3 वर्षाचा जर अभ्यास केला, 23-24 मध्ये सुधारित अंदाज होता महसुली जमेचा 4,86,000 कोटीचा. पण प्रत्यक्ष जमा किती झाले? प्रत्यक्ष 4,30,000 कोटी जमा झाली महसुली जमा. अध्यक्ष महोदय, 23-24 मध्ये जवळपास 56,000 कोटी रुपये कमी महसुली जमा झाली. त्याचबरोबरीनं 24-25च्या अर्थसंकल्पात सुधारित जो अंदाज दिला होता तो 5,36,000 कोटीचा होता महसुली जमेचा. पण प्रत्यक्ष जमा झाली 4,81,000 कोटी, म्हणजे जवळपास 55,000 कोटी रुपये महसुली जमा कमी झाली. अध्यक्ष महोदय, यावर्षी आपण सुधारित अंदाज दिलेला आहे 25-26चा सुधारित अंदाज होता आहे 6,01,000 कोटीचा. मग त्यात प्रत्यक्ष किती जमा होणार हाही प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, आपण 26-27 साठी सांगितलं की महसुली जमा आपली 6,16,000 कोटी अंदाज आहे. सुधारित मध्ये आकडे वाढतात. खरं तर सुधारित ज्यावेळेस आपण अंदाज व्यक्त करतो त्यावेळेस प्रत्यक्ष वास्तविक आकडे आले पाहिजेत. पण जर सुधारित अंदाज व्यक्त करताना महसुली जमेच्या बाबतीत जर 50,000 कोटीच्या दरवर्षी फरक पडत असेल तर ही कुठेतरी आर्थिक आपण कुठेतरी आपली अर्थव्यवस्था धोक्यात आहे. आपण जो अंदाज सांगतोय आणि त्या अंदाजावर आपण खर्च सांगतो किंवा योजना जाहीर करतो, पण प्रत्यक्ष एक वर्षात जर 50,000 कोटीची महसुली जमा कमी होत असेल आणि आपला महसुली खर्च वाढत असेल तर हे आपल्यासाठी आपण डोळ्यात म्हणजे कुठंतरी आपण ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतंय. अध्यक्ष महोदय, कुठलाही विकास आपण जर बघितलं की भांडवली खर्च, महसुली खर्च जो आहे तो आपला बहुतांश कशावर होतो? अनिवार्य जे खर्च आहेत, पगार असेल, निवृत्ती वेतन असेल, व्याज असेल किंवा कर्जाची परतफेड असेल. परंतु अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्त्वाचा जर कुठल्याही राज्याचा विकास जर बघायचा झाला किंवा राज्याचा विकास जर व्हायचा असेल तर भांडवली खर्चावर आपण किती खर्च करतोय. ज्या दृष्टीनं पायाभूत सुविधा असतील किंवा ज्या बाकीच्या गोष्टी असतील त्यातून आपल्या राज्याचं उत्पन्न GSDP वाढू शकतो. या भांडवली खर्चावर आपण जर बघितलं 23-24 पासून 26-27 पर्यंत आपण 11-12% पुढे जात नाहीत. आपल्यापेक्षा उत्तर प्रदेश सारखं राज्य, जे आपण तिथून बरेच लोक रोजगारासाठी महाराष्ट्रात येत होते, ते राज्य जर 16% खर्च करू शकत असेल आणि आपण 11-12% पुढे जात नसेल तर आपण $5 ट्रिलियन ज्या अर्थव्यवस्थेत स्वप्न बघतोय ही स्वप्न कशी पूर्ण होणार? आपण जोपर्यंत भांडवली खर्चावर जास्त आपण
तरतूद करत नाहीत किंवा भांडवली खर्च वाढवत नाहीत तोपर्यंत आपली अर्थव्यवस्था $5 ट्रिलियन जे आपण उद्दिष्ट राखलेलं आहे हे पूर्ण होणार नाही असं मला वाटतंय. अध्यक्ष महोदय, आपण भांडवली खर्चात सुद्धा सगळ्यात जास्त खर्च कशावर करतो? वाहतूक व्यवस्था, दळणवळणावर. पण कृषीवर किती करतो? कृषीवर अत्यल्प खर्च करतो. आपली ग्रामीण अर्थव्यवस्था ही कृषीवर अवलंबून आहे अध्यक्ष महोदय. परंतु ही आपण कृषीवर जो खर्च कमी करतोय त्यातून कृषी अर्थव्यवस्था वाढवायचं. अध्यक्ष महोदय, परवाच मुख्यमंत्र्यांनी परवाच्या भाषणात सांगितलं की कृषीच्या बाबतीत आपण जी आपली अर्थव्यवस्था $500 अब्ज करायची. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला विचारायचं आहे, आपण कृषीवरली तरतूद जर कमी करत असू तर ती अर्थव्यवस्था आपली $500 अब्ज पण 2047 कशी जाईल? आपण 24-25ला जे कृषी विभागासाठी तरतूद केली होती ती 25-26 मध्ये त्यापेक्षा कमी केली आणि 26-27 मध्ये पण 24-25 पेक्षा तरतूद कमी आहे. तर $500 अब्ज पर्यंत आपली 2047 पर्यंत कृषीची अर्थव्यवस्था आपण करण्याचा जो उद्दिष्ट ठेवलेला आहे हे पूर्ण कसं होणार? अध्यक्ष महोदय, आपण मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी एक सगळ्यात महत्वाची घोषणा केली कर्जमाफीची, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावानं. पण अध्यक्ष महोदय, या योजनेमध्ये मला आपल्याला सांगायचंय की मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की 30 सप्टेंबर 2025ला जी थकीत कर्ज असतील त्यांना आपण कर्ज देऊ. पण आपल्याला आठवण करून द्यायची 31 मार्च महिन्यात, मागच्या 2025च्या मार्च महिन्यामध्ये सरकारच्या वतीने असं सांगितलं गेलं होतं की कर्जमाफी आता होणार नाही, तुम्ही कर्जाची चालूबाकी नवजुनं करून घ्या. मग सरकारच्या वतीने सांगितलं गेलं, त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्जमाफीचं आपले कर्ज जे होतं शेतकऱ्यांचं ते त्यांनी नवजुनं करून घेतलं. एकतर शेतकरी 31 मार्चला नवजुनं करून घेतात किंवा 30 जूनला करून घेतात. मग अशा वेळेस तुम्ही सरकारच्या वतीने सांगता की कर्जमाफी होणार नाही, तुम्ही तुमच्या कर्जाचं नवजुनं करून घ्या, कर्ज परतफेड करून घ्या. पण नंतर तुम्ही आता सांगता की 30 सप्टेंबरची डेडलाईन धरून या ठिकाणी जे थकीत असतील त्यांना आम्ही कर्जमाफी देऊ. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्प जर बघितला यात कुठलीही तरतूद दिसून येत नाही. ही कर्जमाफी लागू कधी करणार? ह्यात पात्र शेतकरी कुठले? आपण बघतोय की 19 मध्ये माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी कर्जमाफी 2 लाखापर्यंत केली होती. पण जसं त्यावेळेस 2 लाख केली होती, आपण कर्ज राज्याचं वाढतंय, प्रत्येकाचं कर्ज वाढतंय, मग शेतकऱ्यांचं कर्ज वाढलं नाही का? मग तो आकडा 2 लाखावरनं आपण का वाढवला नाही ह्याचं उत्तर आपण दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, कर्जमाफीच्या बाबतीत फक्त पीक कर्ज माफ करणार आहेत का आपण? पात्र शेतकरी म्हणजे कोणते, त्यांचे निकष काय, ह्याबाबत कुठली स्पष्टता नाही. अध्यक्ष महोदय, यात जर कर्जमाफी तुम्हाला खरीच करायची असली तर तुम्हाला पीक कर्जच नाही तर बाकीचे जे शेतकरी शेतीपूरक व्यवसाय आहेत, दुग्ध व्यवसाय असेल, पॉलिहाऊस असतील, ह्या सुद्धा कर्जाची माफी शेतकऱ्यांची झाली पाहिजे. आणि ही कर्जमाफीची मर्यादा 2 लाखाची वाढवून 5 लाखापर्यंत केली पाहिजे. आणि जे नियमित कर्ज परतफेड करणार आहेत त्यांची सुद्धा दरवेळेस 50,000 सरकार देतं, त्यांना पण मदत वाढवून दिली पाहिजे. त्यामुळे ही सुद्धा मर्यादा आपण 50,000हून कमीत कमी 1 लाख रुपये तरी नियमित कर्ज परत करणारा दिली पाहिजे असं मला वाटतंय. अध्यक्ष महोदय, आपण सांगायचं झालं तर कृषीच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपण 25-26 मध्ये आपल्या भांडवली खर्चाच्या 5.9% तरतूद ठेवली होती आणि 26-27 मध्ये तरतूद वाढवाय सोडून आपण ती तरतूद 5.2% आणली. तेलंगणासारखं राज्य 10.1% खर्च करतं, पंजाबसारखं राज्य 9.9% खर्च करतं, पश्चिम बंगालसारखं राज्य 6.8% खर्च करतं आणि आपलं राज्य मात्र मागच्या वर्षीपेक्षा तरतूद कमी करून फक्त 5% कृषी क्षेत्रावर खर्च करतं. मग आपली ही अर्थव्यवस्था, आपली शेतीची अर्थव्यवस्था $500 अब्ज पण जाणार कशी, ह्याचं उत्तर सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी द्यावं. अध्यक्ष महोदय, दुसरे विभाग आपण बघितलं झालं तर शिक्षणाच्या बाबतीत आपण विचार केला तर महाराष्ट्र राज्य 25-26 मध्ये आपल्या राज्यात शिक्षणासाठी 15.4% तरतूद होती. मग 26-27 मध्ये ही तरतूद वाढली पाहिजे होती, पण ही तरतूद 1% कमी झाली, 14.4% झाली. बिहार सारखं राज्य जे मागासलेलं राज्य आहे ते 21.60% खर्च हा शिक्षणावर करतं आणि आपण फक्त 14.4% खर्च करतो. ही खरं तर महाराष्ट्रासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. राजस्थान सारखं राज्य 18% खर्च करतं. अध्यक्ष महोदय, आरोग्याच्या बाबतीत विचार केला तर नॅशनल हेल्थ पॉलिसीनुसार कमीत कमी 8% हे आरोग्यावर खर्च केले पाहिजेत. आपण खर्च किती करतोय? 25-26 मध्ये आपण आपल्या 25-26च्या सुधारित अर्थसंकल्पामध्ये आरोग्यासाठी आपली 44,517 कोटी रुपयाची तरतूद होती.
आणि 26-27 मध्ये किती तरतूद केली आपण? 37,456 कोटी. म्हणजे आरोग्यावरील तरतूद आपण जवळपास 16% कमी केली. मग आपल्या सर्वसामान्य माणसाला चांगलं आरोग्य कसं मिळेल ह्याचा आपण विचार केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, गुजरात सारखं राज्य 8.6% तरतूद करतं आरोग्यावर, राजस्थान राज्य 8.4% खर्च करतं. तर आपण या तरतुदी कमी करून आपण विकास कसा साधणार आहोत हेही आपण सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, ऊर्जा विभागाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपण 24-25 मध्ये 20,000 कोटी रुपये तरतूद होती. 25-26 मध्ये जे सुधारित अंदाजपत्रक होतं आपलं त्यात आपण 34,899 कोटी रुपये तरतूद केली होती. परंतु 26-27च्या आता जे अंदाजपत्रक आपण व्यक्त केलेला आहे त्यात तरतूद फक्त 25,215 कोटीची केली. अध्यक्ष महोदय, ऊर्जा विभागासह आपण 33% आपली तरतूद कमी केलेली आहे. ही का केली? आपल्या ऊर्जा विभागाच्या सगळ्या गरजा पूर्ण झाल्यात का हे आपण सांगणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण असंच आपण GSDP वाढवायचं म्हणतो, आपण $5 ट्रिलियन इकॉनॉमी करायचं म्हणतो, पण ह्या तरतुदी का कमी करतोय ह्याचंही उत्तर दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्त्वाचं सर्वसामान्य माणसासाठी असतं समाज कल्याण आणि पोषण. अध्यक्ष महोदय, यासाठी आपण महाराष्ट्रासारखं राज्य 8.4% खर्च करतं आणि झारखंड सारखं राज्य त्या ठिकाणी 17% खर्च समाज कल्याण पोषणावर खर्च करतं. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला एवढं सांगायचं आहे की आपण 25-26 मध्ये सुधारित जो अंदाज व्यक्त केला होता त्यात 81,015 कोटी रुपयाची तरतूद केली होती. परंतु 26-27 मध्ये आपण ती 34% कमी करून 53,430 कोटी रुपयाची तरतूद ठेवलेली आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण हे सर्वसामान्य माणसासाठी ज्या गोष्टी आहेत त्यासाठी आपण खूप तरतूद कमी करतोय आणि दुसऱ्या बाजूला आपण म्हणतोय की आपण एक शेवटचा मुद्दा घेतो. अध्यक्ष महोदय, कर्जाच्या बाबतीत जवळपास 11 लाख कोटी रुपयाचं कर्ज आपल्या राज्यावर आहे. आपण नेहमी सांगतो की 25% आपल्या GSDPच्या 25% आत हे कर्ज आहे. पण अध्यक्ष महोदय, आपली जी महामंडळ आहेत, आपली मेट्रो असेल, रस्ते विकास महामंडळ असतील, वेगवेगळी महामंडळ असतील, ह्यासाठी जी थकामी घेतो आपण ती कर्ज यात दाखवलेली नाही. जवळपास 1,80,757 कोटी रुपयाची कर्ज आहेत. अध्यक्ष महोदय, हे दोन्ही जर कर्ज एकत्र केली, कारण आपण बघतोय आपण जर थकामी जरी घेतली तरी आपण सहकर्जदार आहेत, राज्य सरकार ती महामंडळी आपल्याच मालकीची आहेत. त्यामुळे कर्ज आपण त्याकडे कुठेतरी बाजूला लपवून आपण त्या कर्जापासून लांब जाऊ शकत नाहीत. असं जर विचार केला अध्यक्ष महोदय तर आज आपल्यावर 12,83,411 कोटी रुपयाचं कर्ज आहे. मागच्या वर्षीच धरलं, ह्या वर्षी थकामी 1 रुपया धरली नाही तरी 25-26ची थकामी धरली आणि या वर्षीचं 11 लाख कोटी कर्ज धरलं तर 12,83,000 कोटी रुपयाचं कर्ज महाराष्ट्रावर आहे. आणि ते एकूण टक्केवारीच्या जे 25%ची मर्यादा आहे त्याच्या आपण जवळपास 24% आसपास पोहोचलेले आहेत. म्हणजे आपण बॉर्डर लाईनला आहेत. धन्यवाद. तर अध्यक्ष महोदय, मला एवढंच सांगायचंय, ह्या ज्या आर्थिक आपण ज्या गोष्टी केलेल्या आहेत ह्या अर्थसंकल्प फुगवून खोटे आकडे जे समोर आणून ह्या जर आपण स्वतःचीच फसवणूक करत असेल तर ह्याबाबत सुद्धा आपण विचार केला पाहिजे असंच मला वाटतं. धन्यवाद अध्यक्ष महोदय. राजेंद्र गावित, नरेंद्र भोंडेकर, चंद्रकांत सोनवणे, श्रीमती मंजुळा गावित. अध्यक्ष महोदय, सन 2026-27च्या अर्थसंकल्पावर माझे विचार व्यक्त करण्याकरता मी उभा आहे. राज्याचे मुख्यमंत्री तथा वित्तमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सन 2026-27चा अर्थसंकल्प सादर केला. राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असल, तसेच उपमुख्यमंत्री आदरणीय सुनेत्राताई पवार असल यांनी या अर्थसंकल्पामध्ये शेती, उद्योग, पायाभूत सुविधा, रोजगार व सामाजिक विकास गुंतवणुकीवर भर दिला आहे. त्याबद्दल मी शासनाचे अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, राज्याची उत्पादकता कशी वाढेल, अर्थव्यवस्थेचा विकास कसा होईल, $5 ट्रिलियन अर्थव्यवस्था संकल्पनानुसार आज राज्य शासनाची वाटचाल चालू आहे. राज्यात भांडवली गुंतवणूक वाढवणे, राज्यातील सार्वजनिक उपक्रम, विशेष हेतू कंपन्या याच्या माध्यमातून पायाभूत सुविधांचे प्रकल्प कालबद्धरित्या पूर्ण करण्यात येत आहे. सन 2047 पर्यंत प्रवासी माल वाहतूक असेल, संपर्क जाळे निर्माण करण्यासाठी
1200 किलोमीटर मेट्रो मार्ग तसेच 6000 किलोमीटरपेक्षा जास्त द्रुतगती मार्ग विकसित नियोजन आहे. महाराष्ट्र अमृतकाल रस्ता योजना असेल, त्यामुळं आज रस्ते विकास टप्प्याटप्प्याने होतोय. 6272 द्रुतगती मार्ग, 14919 राज्य व जिल्हा मार्ग तसेच 4247 किलोमीटर पर्यटन परिपथचा समाविष्ट करण्यात आला आहे. आणि विशेष म्हणजे अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये जे 1000 लोकसंख्येपेक्षा जास्त गावं आहेत, त्या गावांना जोडणारे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटच्या माध्यमातून होत आहे. याचा एक आमच्या ग्रामीण भागातील शेतकरी गावकऱ्यांना एक वेगळा विशेष आनंद आहे. रोजगार निर्मितीवर शासनाचं विशेष लक्ष आहे. सूक्ष्म लघु मध्यम उद्योगासाठी अर्थसहाय्य देऊन जागतिक उत्पादन केंद्र बनवण्यात यश लवकरच आपल्याला येत आहे. प्रत्येक जिल्ह्यात सूक्ष्म लघु मध्यम उद्योग केंद्र स्थापन करून 50 लाख रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट सुद्धा शासनाने ठेवलंय. महाराष्ट्र बांबू उद्योग धोरण 2025च्या माध्यमातून 50,000 कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक तसेच 5 लाखापेक्षा जास्त अप्रत्यक्ष प्रत्यक्ष रोजगार या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. ABCG XR धोरण 2025 295 पेक्षा जास्त स्टुडिओ विशेष मार्च आणि स्टार्टअपना या माध्यमातून प्रोत्साहन मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, नुकतंच शासनाने रोजगारावरती तर चांगल्या पद्धतीने काम सुरू आहे. शेतकरी जो बळीराजा त्याच्याशी संबंधित सुद्धा महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरणाच्या माध्यमातून 30 लाखहून अधिक शेतकऱ्यांना हवामान असेल त्याचा अंदाज, पीक सल्ला, बाजार भावाची अचूक माहिती या माध्यमातून मिळत आहे. अध्यक्ष महोदय, ॲग्रिस्टॅक योजना सुद्धा चांगल्या पद्धतीने राबवल्या जात आहे. शेतकऱ्यांना फार्मर ID देण्यात महाराष्ट्र देशातील अग्रण्य राज्य म्हणून त्याची नोंद होतीये. कृषी समृद्धी योजना असेल, नैसर्गिक शेती अभियान असेल, तसेच मुख्यमंत्री ग्रामीण पशुधन उद्योजक योजना यामध्ये राज्याच्या कृषी उत्पन्नामध्ये पशुपालनाचा वाटा 25% आहे. मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना असेल, मुख्यमंत्री बळीराजा शेतपानन रस्ता एक विशेष करून ग्रामीण भागातील शेतपानन रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी पूर्णपणे यंत्रसामुग्रीच्या साहाय्याने जलद गतीने काम करण्याकरता सोपी व सुलभ कार्यपद्धती या योजनेच्या माध्यमातून सुरू आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना जी महायुती सरकारने यापूर्वी आदरणीय राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असताना सुरू केली होती, ती आता सुद्धा यापुढील कालावधीमध्ये सुरू आहे. त्याच्यासाठी सुद्धा खर्च जो आहे तो ग्राह्य धरण्यात आलाय. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. माझ्या संगमनेर मतदारसंघामध्ये सुद्धा करे असेल, तळेगाव दिघे असेल या भागामध्ये या योजना सुरू झाल्यामुळं आज तेथील शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळत आहे. अजून बरेचसे प्रकल्प सुरू होत आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप या माध्यमातून सुद्धा 2025 या एका महिन्यात 45,911 इतके बसून महाराष्ट्र राज्याची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये नोंद करण्यात आली आहे. अध्यक्ष महोदय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमाफी योजना, ज्या योजनेबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, मुख्यमंत्री महोदय असेल, सर्वांनीच शेतकऱ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून ही योजना राबवण्याचा जो शब्द दिला होता, जे आश्वासन दिलं होतं, त्याच्याशी पूर्तता निश्चित या माध्यमातून होत आहे. 2 लाखापर्यंतचं कर्जमाफी मिळतंय. जे नियमित कर्ज फेडताय शेतकरी त्यांना सुद्धा 50,000पर्यंतचा प्रोत्साहनपर लाभ देण्यात येत आहे. नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून दुष्काळी भागातील लोकांना पाण्याचं सिंचनासाठी उपलब्धता करून देण्याचा एक शासनाचा चांगला प्रयत्न आहे. सामाजिक क्षेत्र विकास असेल त्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 असेल, प्रधानमंत्री आवास योजना शहरी व ग्रामीण अंतर्गत बांधण्यात येणाऱ्या घरांवर रूफटॉप सोलर लावण्यासाठी सुद्धा अतिरिक्त अनुदान उपलब्ध करून देण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, विशेषतः कर्करोग, मधुमेह, हृदय विकार सारख्या आजाराचे लवकर निदान करण्यासाठी विकास बँकेच्या सहाय्यातून ग्रामीण भागात दरवर्षी तपासणी मोहीम शिबिराकरता 4,500 कोटी रुपयाची प्रगती योजना सुद्धा आपल्या शासनाने प्रस्तावित केली आहे. त्यामुळे प्रत्येक प्रत्येकाला बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न आपल्या सरकारच्या माध्यमातून होतोय. अध्यक्ष महोदय, महिलांसाठी विशेष जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यासाठी सुद्धा भरीव तरतूद या अर्थसंकल्पातून झालेली आपल्याला बघायला मिळते. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये एकल महिलांचे सर्वेक्षण चालू असून ते झाल्यानंतर उचित विश्लेषण करून एकल महिलांच्या कल्याणासाठी सुद्धा सुयोग्य धोरण महाराष्ट्र शासन आणणार आहे. महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत आतापर्यंत 37 लाख लखपती दिदी झाल्यात. 26-27 मध्ये 25 लाख करण्याचं उद्दिष्ट शासनाने ठेवलंय. पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा काम सुरू आहे. अध्यक्ष महोदय,
ज्या तीर्थक्षेत्राबाबत राज्याच्या सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक जीवनात विविध भागातील तीर्थक्षेत्र यात्रा स्थळाचे विशेष महत्त्व आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजना राबवण्याचा निर्णय शासनाने घेतलाय. माझ्या संगमनेर मतदारसंघामध्ये सुद्धा विविध या तीर्थ क्षेत्र विकास योजनेतून निधी मिळावा अशी मी आपल्या माध्यमातून मागणी करतो. अध्यक्ष महोदय, हिवरगाव पावसा येथील श्री खंडोबा महाराज देवस्थान तालुक्याच्या श्रद्धास्थान आहे. त्याच्यासाठी वार्षिक हजारो लाखो भाविक तिथे येत असतात. त्याला नुकताच ब वर्गाचा दर्जा आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आला आहे. अध्यक्ष महोदय, त्यासाठी निधीची आवश्यकता असून आपल्या माध्यमातून मी सरकारला त्याबाबत निधीची मागणी करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील काही गावं असे आहेत का जे निळवंड्याचं पाणी असेल, निळवंडे असेल, भोजापूर पुरचारी असेल, याच्यापासून सुद्धा वंचित राहिलेत आणि त्या गावातील लोकांना आज पाण्याचा पिण्याचा सुद्धा प्रश्न निर्माण झाला आहे. सायखिंडी असेल, चिकणी असेल, तर या गावामध्ये सुद्धा उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून पाणी त्या भागाला कसं देता येईल यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून शासनाने स्थापन केलेल्या समितीचे अध्यक्ष सुद्धा माझ्या संगमनेर मतदारसंघातीलच आहे. तर त्या निमित्ताने माझी शासनाकडे मागणी होती. आपले मंत्री महोदय सुद्धा आशिषजी शेलार साहेब आहेत. साहेब, माझी मागणी होती का मराठी भाषा भवन आमच्या संगमनेरमध्ये स्थापन करण्यासाठी आपण आम्हाला सहकार्य करावं, निधी द्यावा. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सरकारने विमुक्त जाती, भटक्या जमाती व धनगर समाजातील विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश न मिळाल्यास स्वधार योजनेअंतर्गत निर्वाह भत्ता देण्याची योजना तयार केली आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमाला प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना ही मदत मिळते, परंतु 12वीत परीक्षेत 60% गुण अट असल्यामुळे हजारो विद्यार्थी शिक्षण अर्धवट सोडतात. त्यामुळं स्वधार योजनेची पात्रता अट ही 50% केली जावी असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, विधानसभेत येणाऱ्या जेनेरिक मेडी संदर्भातील विषयानुसार प्रत्येक सरकारी धर्मदाय मल्टी स्पेशालिटी रुग्णालयात जेनेरिक मेडिसिन दुकान सुरू करणे बंधनकारक करण्यात यावे. अध्यक्ष महोदय, अहमदनगर जिल्ह्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातील माझ्या संगमनेर मतदारसंघातील मौजे पेमगिरी येथील शहागड हा 7 वाहनकालीन संदर्भ असलेला छत्रपती शहाजीराजांच्या कार्यकाळातील अत्यंत महत्त्वाचा ऐतिहासिक ठेवा आहे. सन 1633 साली 28 ऑगस्ट रोजी छत्रपती शहाजी महाराजांनी येथे हिंदवी स्वराज्याचा संकल्प जाहीर केला होता. सद्यस्थितीत या ऐतिहासिक दुर्गाच्या संवर्धनाअभावी वारसा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. माझी आपल्याला विनंती राहील अध्यक्ष महोदय, 28 ऑगस्ट हा दिवस हिंदवी स्वराज्याचा संकल्प दिवस म्हणून अधिकृत साजरा करावा. किल्ल्याचे दीर्घकालीन संवर्धन विकास आराखडा तयार करण्यासाठी पुरातत्व, सांस्कृतिक व पर्यटन विभागाचे समन्वय असणे आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील संगमनेर नाशिक पुणे रेल्वे मार्गाचा सुद्धा प्रश्न GMRTच्या नारायणगावच्या मुळे प्रलंबित राहिला आहे. तो सुद्धा कसा मार्गी लागेल यासाठी बैठक घेऊन पुढे MIDC असेल, सहकार न्यायालय असेल, यासाठी विशेष लक्ष व निधी देण्याबाबत माझी आपल्याला विनंती आहे. तसेच कुंभमेळ्याच्या निमित्ताने बरेचसे साधू संत, नागा साधू हे संगमनेर मार्गे येत असतात, प्रवरा नदी किनारी गंगामय घाट परिसरात असतात. तर त्यासाठी सुद्धा कायमस्वरूपी निवास व्यवस्था करण्यासाठी निधी शासनाने उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, शेवटचंच फक्त एक सुरत चेन्नई महामार्ग 2021 साली आमच्या मतदारसंघातील बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या उतारावरती डायरेक्ट त्याच्यावरती नावं आले, परंतु त्या शेतकरी बांधवांना कुठल्याही प्रकारचं मोबदला या माध्यमातून मिळाला नाही. तरी माझी विनंती राहील का तो लवकरात लवकर त्या शेतकऱ्यांना मोबदला मिळावा. अध्यक्ष महोदय, मला आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला आभार आहे. धन्यवाद. संजय मेश्राम. थोडक्यात मुद्दे मांडा. आपल्याला विभागच्या परत बोलायचं आहे. आपण अर्थसंकल्पाच्या नीतीविषयक विषयावर बोला. संजयजी बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माननीय मुख्यमंत्री यांनी मांडलेला जो बजेट आहे त्याच्यावरती मी बोलायला उभा आहे. अध्यक्ष महोदय, बजेट म्हणजे काय? आपलं उत्पन्न असतं, आपला खर्च असतो आणि वाचलेला जो पैसा असतो तो आपण विकासाकरता खर्च करत असतो. आणि मग तो पैसा जर अशी आपण विकासाची गंगा वाहिली तर मग तो पैसा कमी पडतो. आणि पैसा कमी पडला की आपण कर्ज घेतो आणि कर्ज घेतलं की मग कर्जाचा बोजा वाढत जातो आणि व्याजाचा बोजा वाढला, उत्पन्नाची कमतरता झाली की मग परत आपण कर्ज घेतो. असं करत करत कुठेतरी आपण डेट ट्रॅपमध्ये येतो. आणि हे जर बघायचं असेल तर खऱ्या अर्थाने महिला बचत गट जे आहेत ते याच पद्धतीने कामं करतात.
दुसरं फेडायचं असं कर्ज, कर्ज घ्यायचं असं कर्ज करता करता आपण त्या ट्रॅपमध्ये जातो आणि हे सगळं थांबवण्याकरता आपण FRBMचा उपयोग करत असतो, म्हणजे फिस्कल रिस्पॉन्सिबिलिटी आणि बजेट मॅनेजमेंट. आणि याच्यामध्ये आपण काय करतो की बाबा आपली जी GSDP आहे म्हणजे ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रोडक्ट, फिस्कल डेफिशिट आपला 3% वरती जायला नको. अध्यक्ष महोदय, 2025-26 मध्ये आपण हा फिस्कल डेफिशिटचा जो पर्सेंटेज आहे 2.8% दिला होता. पण मला सांगताना खरंच आश्चर्य होतो आहे की तो फिगर आता ऑलरेडी 3% वर पोहोचलेला एस्टिमेटेड PRSचा फिगर आहे. म्हणजे आपण ऑलरेडी त्या बॉर्डर लाईनवर आहोत जिथं आपण नाही 2.8 होता, त्यांनी बजेटेड डिक्लेअर केलं होतं, आता तो 3 वर आलेला आहे 3% वर. तर आपण कुठेतरी त्या डेट ट्रॅपमध्ये फसत आहोत का असा प्रश्न मला सरकारला विचारायचा आहे. आणि हे 3% खरंच फिस्कल डेफिशिट आहे याच्यावरती स्पष्टीकरण सरकारनं देणं अत्यंत गरजेचं आहे. मग आता सत्य परिस्थितीमध्ये आपण टोटल रिसिप्ट जे आहेत ते आपल्या वाढलेल्या आहे. अभिनंदन करतो सरकारचा की कुठेतरी त्यांची जे रिसिप्ट्स आहेत ते वाढलेले आहेत. ते वाढले किती पर्सेंटने अध्यक्ष महोदय? 11%ने. म्हणजे 7,98,108 कोटी त्यांचं होतं, 7,19,000चं बजेट एस्टिमेट 11%ने वाढलं. आणि मग टोटल बॉरोईंग्स किती पर्सेंटने वाढलं अध्यक्ष महोदय? म्हणजे आपलं उत्पन्न जेवढं वाढलं त्यापेक्षा 25% म्हणजे 1,93,723 कोटी आपण खर्च केले, जेव्हा बजेटेड होतं 1,55,400. म्हणजे आज त्याचा बोजा जो आहे ते आपल्या सरकारच्या बजेटवर झालेला आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि मग तिसरा जो FRBMचा मुद्दा असतो तो असतो की आपलं जे रेव्हेन्यू बॅलन्स असतं ते कुठंतरी आपण 0.7%च्या खाली असायला पाहिजे, म्हणजे 1%च्या खाली असायला पाहिजे. बजेटेड एस्टिमेट 0.7% आहेत अध्यक्ष महोदय. आणि रेव्हेन्यू बॅलन्सचा आपला बजेटेड फिगर काय होता? रेव्हेन्यू बॅलन्सचा आपला बजेटेड फिगर होता 45,891 कोटी. आपण खर्च किती केला अध्यक्ष महोदय? 37,055 कोटी. म्हणजे आपण चक्क 20% आपण कमी खर्च केला, म्हणून तुमचा तो 0.7चा जो फिगर आहे तो 1%च्या आतमध्ये आलेला आहे. अन्यथा बहुतेक आपण जो पैसा खर्च केला असता तर खऱ्या अर्थाने आपण बहुतेक 1%च्या जवळपास पोहोचलो असतो. परत आपण त्याच थ्रेशोल्डवरती आलेलो. अध्यक्ष महोदय, खर्च करायचा कसा? आता कोणत्या गोष्टींवरती खर्च करायचा हे सरकार ठरवत असतं. पण तुम्हाला माहितीच आहे की कॅपिटल आउटले म्हणजे ज्या माध्यमातून आपलं उत्पन्न होत असतो त्याच्याकरता आपण हे करतो. बजेट एस्टिमेट किती आहे? 84,557. रिवाइज्ड एस्टिमेट किती आहेत? 57,961. म्हणजे यंदा आपण वाढलेला आहे. पण आता 26-27 मध्ये किती पर्सेंटेज आपण वाढवलेला आहे अध्यक्ष महोदय? आपण परत 0% इन्क्रीज इन कॅपिटल आउटले, 0% इन्क्रीज. म्हणजे जे उत्पन्नाचे साधन आहेत ते जर आपण बंद करत असो तर आपण हा बजेटचा डेफिसिट कसं कमी करायचा? दुसरा एक्सपेन्सेस आहेत की लोन्स बाय स्टेट. अध्यक्ष महोदय, आपण बजेट देत असतो, आपण तरतूद करत असतो, पण ही तरतूद कशी असायला पाहिजे? कुठेतरी लिमिट असायला पाहिजे की 10% जास्त झाला, 10% कमी झालं इथपर्यंत आपण समजू शकतो. लोन्स बाय स्टेट बजेट आहे 8,708 आणि रिवाइज एस्टिमेट जे आलेले आहेत ते किती आहेत? 19,407. किती पर्सेंट? 123% इन्क्रीज इन लोन्स. हे कसं करणार तुम्ही? 123% लोन आपण जास्त दिलेला आहे अध्यक्ष महोदय. कोणाला दिले हे लोन हे आपल्याला कळत नाही आहे.
याचं स्पष्टीकरण सुद्धा सरकारने दिलेलं पाहिजे. आणि या प्रकारचं जर आपण नियोजन करत असलो तर आपले जे बजेटचे फिगर दिलेले आहेत त्याच्यामध्ये काहीच अर्थ राहणार नाही. अध्यक्ष महोदय, कमिटेड एक्सपेंडिचर म्हणजे आता मला कधी कधी वाटतं हे जादूची सरकार आहे, जादूच करतायत. अध्यक्ष महोदय, कमिटेड एक्सपेंडिचर, बजट एक्सपेंडिचर, बजेटेड फिगर 3,12,556. रिवाइज एस्टिमेट किती आहेत? 2,77,200. काय कमी आहे? कमिटेड एक्सपेंडिचर काय आहे अध्यक्ष महोदय? सॅलरीज किती सॅलरीज कमी झाल्या? -14%. मला सांगा सॅलरीज कमी कशा झाल्या? म्हणजे आपण लोकांना काढलं, सॅलरी कमी कशा झाल्या हे तर सांगा अध्यक्ष महोदय. म्हणून हा जादुई फिगर आहे. आणि दुसरं आपला पेन्शन -10% तुम्ही एस्टिमेट करता. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की जे पेन्शन घेणारे लोक आहेत ते नाहीसे झाले किंवा मेले? असंच दिसतंय. मग -10% कसा आणताय तुम्ही? आणि हे होताना इंटरेस्ट, आपण जो कर्ज घेतलेला आहे त्याचा इंटरेस्ट कमी दाखवलाय अध्यक्ष महोदय कमिटेड एक्सपेंडिचर मध्ये. आता हे कसं झालं हे सरकारने डिसाईड करायला पाहिजे की तुम्ही सॅलरी मध्ये -14 करता, पेन्शन मध्ये करता, इंटरेस्ट मध्ये मायनस करतात. आणि तोच फिगर अध्यक्ष महोदय 26-27च्या बजेटमध्ये किती असतो अध्यक्ष महोदय? 3,38,300. 22% इन्क्रीज. हे जादूच आहे ना. एका वर्षामध्ये तुम्ही कमी करून घेता आणि एका वर्षामध्ये तुम्ही वाढवून घेता. म्हणजे तुम्ही करणार काय? पेन्शनर्सची स्कीम, पेन्शनर्स लोक जास्त येणार आहे. म्हणजे मला समजत नाही आहे की लॉजिक आहे की नाही आहे याच्यामध्ये. या वर्षामध्ये तुम्ही कमी दाखवता, पुढच्या वर्षामध्ये जास्त दाखवता. तर तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे की हे कसं झालेलं आहे. तुमचं कर्ज वाढत आहे, तुमचा इंटरेस्ट कमी होतो आहे. हे कसं होत आहे? जादूचा खेळच आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, दुसरा एक विषय आहे ग्रांट इन एड. आता डबल इंजिन सरकार म्हणतायत. म्हणजे आपल्याला जो निधी प्राप्त होतो सेंटरकडून ग्रांट इन एड. अध्यक्ष महोदय, मागच्या 3 वर्षामध्ये किती पैसा आलेला आहे? 23-24 65,000 कोटी. 24-25 52,000 कोटी. 19% मायनस आपण आलेलो आहोत. माझं आव्हान आहे या सरकारला, सरकार तुमची आहे, मग तुम्ही हा पैसा त्यांच्याकडून घेत का नाही आहात? वाय आर यू रिड्युसिंग युअर ग्रांट इन एड? तो पैसा आहे तो सेंट्रल गव्हर्नमेंट आपल्याला देत असतं. आणि मागच्या बजेटमध्ये मी बोललो अध्यक्ष महोदय, मागच्या वर्षी अध्यक्ष महोदय झोपले आहेत असं सांगितलं यांनी. धन्यवाद. नाही, हा म्हणाला झोपले आहेत म्हणून मी विचारलं. मागच्या वर्षी अध्यक्ष महोदय म्हणून म्हटलं. काढून टाका अध्यक्ष महोदय, प्लीज रिमूव्ह इट फ्रॉम द रेकॉर्ड. चला. अध्यक्ष महोदय, मागच्या वेळेस 1,00,000 मागच्या वर्षी 1,51,000 कोटी आपल्याला मिळाले होते. त्यानंतर मागच्या वर्षी आपल्याला 1,39,000, तब्बल 12,048 कोटी कमी मिळाले. आणि आपला डेफिसिट किती होता? 45,000. म्हणजे 25% तुमचा डेफिसिट तसाच कमी झाला असता. तो मुद्दा मी मागच्या वेळेस मांडला होता. आता मी तुम्हाला सांगतोय की 65 वरून आपण 52 आलो आणि 52 वरून आता आपण 50 वर येतोय. कुठपर्यंत जाणार आपण? आणि आमचे मित्र ज्यांनी खूप चांगल्या प्रकारे मुद्दे मांडले इथं, आपले राणे साहेब, मी अभिनंदन करतो त्यांचं की त्यांनी मुद्द्यांवरती बोलले. नाव नाही घ्यायचं. नाही, मला माहिती आहे सर, लोक डिस्टर्ब करतील, कोणी बोलतील, काय करतील, सगळं होईल. जेव्हा पटत नाही तेव्हा डिस्टर्ब करायचा विषय असतो. शेलार साहेबांना विनंती आहे की आपण डिस्टर्ब करू नये. पण तरी मी बोलणार सर, नो प्रॉब्लेम सर. गव्हर्नमेंट डबल इंजिन सरकार आहे, आता ट्रिपल इंजिन झालेलं आहे. माझी विनंती आहे सरकारला की आपण जास्तीत जास्त पैसा आणावा आणि हा डेफिसिट 0 करावा ना. काही अर्थच नाही आहे. अध्यक्ष महोदय, आता आपण प्रमुख सेक्टरवरती खर्च,
आता आपण जर बघितलं तर खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय जे खूप महत्त्वाचे विषय आहेत, सेक्टर्स आहेत, त्याच्यावरती आपण खर्च करायला पाहिजे. खर्च करायला पाहिजे ना. काय आहे अध्यक्ष महोदय? आणि अध्यक्ष महोदय परत हा जो बजेट मांडला गेलेला आहे हा फक्त डोळे उघडण्याकरता मांडलेला आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो. हा, एज्युकेशन, स्पोर्ट्स, आर्ट्स अँड कल्चर बजेटेड 1,06,000. रिवाइज एस्टिमेट 98,000 कमी झालं. मग यंदा परत 1,08,000. हे काय आपण फिगर्सच टाकलेले आहेत का? दुसरा स्पोर्ट्स, ट्रान्सपोर्ट मध्ये यांनी वाढवून दिलेले आहे. आता कोणीतरी आपले सदस्य मागणी करत होते की साहेब आमच्याकडे बसेस नाही आहे. वस्तुस्थिती आहे साहेब, तुम्ही ट्रान्सपोर्टमध्ये बसेस घेतले असताल, तुमचा हात जोडून अभिनंदन करतो, आभार मानतो. त्याच्यामध्ये तुम्ही वाढवून दिलेला आहे 7%. सोशल वेलफेअर अँड न्यूट्रिशन साहेब बघा 25-26 मध्ये बजेटेड किती होतं? 58,363. रिवाइज एस्टिमेट काय आहे? 81,000 कोटी. हे काय चाललेलं आहे अध्यक्ष महोदय? तुम्ही बजेटेड काही करता आणि हे पास कोणी केलं? बजेटेड आहे तेव्हा जेव्हा पास करण्याकरता परवानगी घ्यावी लागेल ना तुम्हाला. कोणी परवानगी दिली आणि असं आणि एवढा मोठा पर्सेंटेज डिफरन्स नाही. अध्यक्ष महोदय प्लीज मला बोलू द्या. तुम्ही माझा नाव कापला. अध्यक्ष महोदय एक मिनिट. अध्यक्ष महोदय माझा नंबर पहिला होता. आपण माझा नंबर कापून आपण माननीय नाना पटोलेजींना दिला. नाना पटोलेजी 1 तास बोलले. आताही बोलायला तयार नव्हते. आपण म्हणत होते नितीन राऊत साहेबांना वेळ द्या पाठीमागे बसून. सर त्यामुळे आपण ते खुलासा करू नका. आपल्या मंजुरीनेच नाना पटोलेला दिला. आताही आपण म्हणत होते नितीन राऊत साहेबांना द्या पाठीमागे बसून. प्रतोद आणि प्रतोद मी आहे. आम्ही अध्यक्ष महोदय चला एक मिनिट. नाही मला उत्तर देऊ द्या. अध्यक्ष महोदय कन्क्लूड करा. अध्यक्ष महोदय मुख्य प्रतोद वेळ जाते. आपण कन्क्लूड करा. अध्यक्ष महोदय आपण कन्क्लूड करा. वेळ जात आहे आपली. ऍज पर प्रोसिजर मुख्य प्रतोद इथं बसलेले आहेत, प्रतोद इथं बसलेले आहेत. तुम्ही नाव कसे चेंज कराल आमच्या संमतीशिवाय? तुम्ही इथे बसले होते नाही. ऐका अध्यक्ष महोदय मी तुम्हाला विचारलं. मुख्य प्रतोदांनी मला सांगितलं मेश्राम साहेब उभे व्हा. कन्क्लूड करा. आमचे ज्येष्ठ सदस्य मी पुढचं नाव घेतो. अध्यक्ष महोदय आपण कन्क्लूड करा. पुढचं नाव घेतो मी. चला तुम्ही आपल्या पक्षाची वेळ किती आहे माहितीये का? अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपल्या पक्षाची 28 मिनिटं वेळ आहे. 28 मिनिटं. अध्यक्ष महोदय हा ठीक आहे. बघा केवढं आपण कन्क्लूड करा. अध्यक्ष महोदय 2 मिनिटं. अध्यक्ष कन्क्लूड करा प्लीज. अत्यंत महत्वाकांक्षी योजना या सरकारच्या माध्यमातून आपण बघतो आहे. लाडकी बहीण योजना खूपच लाडकी आहे. तुमची बहीण मान्य केलं. आता जेव्हाही मी महिलांशी संवाद करतो महिला काय म्हणतात मला? मी म्हटलं तुम्ही खजिना खाली केला तर मला काय म्हणतात? आम्ही मागितलं होतं का? त्यांनी नव्हतं मागितलं, तुम्ही दिलं. असा उत्तर मला मिळत असतं. आणि मग हे होत असताना अध्यक्ष महोदय 26-27 म्हणजे बजेटमध्ये तुम्ही किती प्रोव्हिजन केलेलं आहे? 26,500. हा आणि मागच्या वेळेस किती होतं? 25-26 मध्ये रिवाइज एस्टिमेट 38,310. किती पर्सेंटेज मायनस आहे? 31%. अध्यक्ष महोदय 25,000 तुम्ही काहीतरी देणार आहात. याच्यामध्ये माझी एकच विनंती आहे की अध्यक्ष महोदय आपण लोकांना दिलं ठीक आहे, त्यांनी नाही मागितलं तरी दिलं. आता ते तुम्ही परत घेणार का? परत घेऊ शकतो का आपण? नाही, आपण चूक केलेली आहे. चला प्लीज. पण तरी तर नाही सर, पण कुठंतरी आपण हे बदला नाही. अध्यक्ष महोदय मी बोलत राहणार आहे. जलजीवन मिशन अध्यक्ष महोदय खूप महत्वाची कमिटी आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय महिला सदस्य बोलते आपण संरक्षण द्या, कारण बऱ्याच वेळानंतर संधी मिळाली आहे. अध्यक्ष महोदय महाराष्ट्र राज्याच्या कन्क्लूड करू द्या त्यांना.
कन्क्लूड करू द्या. अध्यक्ष महोदय बोलू द्या. अध्यक्ष महोदय चला, जलजीवन 2 मिनिटात कन्क्लूड करा. अध्यक्ष महोदय तुमच्या जलजीवन मिशन 2019 मध्ये सुरुवात झाली. शेवटचा मुद्दा मांड. आज 6-7 वर्ष झालेले आहेत. किती आजही आपल्याला मुख्यमंत्र्यांनी या सभागृहाच्या पटलावरती बोललेले आहेत की आम्हाला पूर्ण करण्याकरता 44,000 कोटी पाहिजे आहेत आणि मागच्या बजेटमध्ये सेंट्रलमध्ये 67,000 कोटी तुम्हाला दिलेला होता. किती खर्च झाला? 17,000. आपले मंत्री का जाऊन त्यांनी तो पैसा आणलेला नाही? जर तो त्यांनी पैसा आणला असता तर आपल्या सगळ्या योजना कंप्लीट झाल्या असत्या. का नाही झाला अध्यक्ष महोदय? तुमची सरकार आहे, पैसा अवेलेबल आहे आणि तुम्ही आणत नाहीये. तिसरा अध्यक्ष महोदय सरोज आहिरे. पीएम आवास योजना नाही सरोज आहिरे. पीएम आवास. सरोज आहिरे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, 2026-27च्या अर्थसंकल्पाच्या चर्चेमध्ये भाग घेण्यासाठी या ठिकाणी आपण मला संधी दिली त्याबद्दल आपले आभार व्यक्त करते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र अर्थसंकल्पीय अधिवेशन 2026 मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लोकनेते अजितदादा पवार साहेब यांच्या स्मरणार्थ भव्य स्मारक आणि त्यांच्या नावाने गतिमान नागरी सेवा पुरस्कार जाहीर केला. 11 वेळा अर्थसंकल्प मांडणाऱ्या अजितदादांचं नाव न घेता ही चर्चा पुढे जाऊ शकत नाही. दादांचा काम करणारा माणूस या ओळखीला आदरांजली म्हणून हा निर्णय घेण्यात आला. त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. याच धर्तीवर माझ्या नाशिक जिल्ह्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये नाशिक रोड. अध्यक्ष महोदय मला संरक्षण द्या. अध्यक्ष महोदय मला संरक्षण द्या. तुम्ही बोला तुम्ही. अध्यक्ष महोदय, प्रस्तावित नाशिक रिंग रोड हा सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी नाशिक परिक्रमा मार्ग म्हणून विकसित करण्यात येत असून माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना या सभागृहाला विशेष अशी विनंती आहे. विभाग मध्ये बोलतील विभागच्या. अध्यक्ष महोदय आपण बोला. जेव्हा हे लोक बोलतात आम्ही शांतपणे ऐकतो आणि आम्ही बोलत असताना का एवढा गोंधळ? आपण बोला, आपला वेळ जात आहे. अध्यक्ष महोदय, महिलांना संरक्षण द्या. अध्यक्ष महोदय, महिलांना संरक्षण द्या. अध्यक्ष महोदय, आपण बोला. चला आपण बोला. आपण बोला. डिस्टर्ब होतंय दादा. अध्यक्ष महोदय, नाशिक जिल्ह्यासाठी प्रस्तावित रिंग रोड. पक्षाची वेळ 28 मिनिटं होती. बसा 1 मिनिट. या रिंग रोड साठी पक्षाची वेळ 28 मिनिटं होती. आपले नेते 28 मिनिटं बोलले. जेव्हा आपल्या नेत्यांना संधी दिली तेव्हा आपण आणि प्रतोद दोन्ही जागेवर होते. आपण उभा राहून सांगायला पाहिजे होता की यांचा नंबर आहे प्रतोदानी किंवा आपण मुख्य प्रतोदानी किंवा आपल्यानी. तर मी त्यांना बसवलं असतं. कोणी तसं सांगितलं नाही. बसून जागेवर बसून सांगणं योग्य होत नाही. त्यामुळे माझी विनंती आहे, आपण सभागृह चालवण्यामध्ये मदत करा. आपण जागेवर बसा पहिला. संजयजी आपण बसा. आपण बसा, जागेवर बसा पहिला. खुलासा करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, पक्षाच्या वतीनं आपल्याकडं लिखित स्वरूपामध्ये यादी दिलेली आहे. प्रतोदानी सही करून ती यादी दिलेली आहे. त्या यादीवर वक्त्यांचा क्रम आहे. त्या क्रमामध्ये आपण आपल्या अधिकारामध्ये बदल केला अध्यक्ष महोदय आणि आम्ही त्याचा मान राखला. बरोबर आहे. तर आम्ही काही चूक केली का? ते माझी विधानसभा अध्यक्ष आहेत. मग आम्ही आपला मान राखला आणि म्हणून आपण दोघेही उपस्थित होते. आपला याच्यावर वाद नाही आहे. आपण सन्माननीय मुख्य प्रतोद आहात. आपणही सभागृहात उपस्थित होते. प्रतोदी आपले उपस्थित होते. दोघांच्या हजेरीमध्ये त्यांना जर संधी दिली तर त्यांनी पूर्ण वेळ घेतली. आता ह्या पद्धतीने एका व्यक्तीने संधी 2 वेळा दिल्यानंतर चला नाही, आता झालाय पूर्ण. आता हे ऑनलाईन आहे. त्यांना संधी आता नाही देत. त्यांना आता संधी देत नाही मी. चला सरोजताई. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पावर चर्चा होत असताना नाही, आता नाही मिळत संधी. ज्यांनी 11 वेळा
महाराष्ट्र Please बसा, राज्याचा आपण अर्थसंकल्प सादर केला प्लीज बसा. ते लोकनेते अजितदादा पवार, अजितदादांचं नाव घेतल्याशिवाय या अर्थसंकल्पाची चर्चा पुढे जाऊ शकत नाही. आणि म्हणून ज्याप्रमाणे या बजेटमध्ये, या अर्थसंकल्पामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अर्थसंकल्प सादर करत असताना दादांच्या स्मारक, भव्य स्मारक बनवण्याची घोषणा केली, गतिमान नागरी सेवा पुरस्कार जाहीर केला. त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघातील नाशिक जिल्ह्यासाठी रिंग रोड हा सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी नाशिक परिक्रमा मार्ग म्हणून विकसित करण्यात येत आहे. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना व सभागृहाला विनंती आहे की ग्रामीण भागातल्या आणि सर्वसामान्यांच्या प्रत्येक नाशिकच्या सर्व नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन, कारण माननीय दादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सांगा तुमच्या 100% स्ट्राईक रेट देणारा हा नाशिक जिल्हा आहे आणि या जिल्ह्यात हा रिंग रोड होत आहे. म्हणून आमच्या सर्वांची इच्छा आहे की नाशिक रिंग रोडला नितीन राऊत साहेबांचं नाव आलं. लोकनेते अजितदादा पवार परिक्रमा महामार्ग किंवा परिक्रमा मार्ग असा नामकरण करून सर्व आता तुमचंच नाव नाशिक जिल्ह्याच्या लोकांचा सन्मान वाढवावा आणि आमचे नेते अजितदादा यांचं त्या रिंग रोडला जर नाव दिलं गेलं तर मला असं वाटतं की प्रत्येक नागरिकाला एक वेगळं समाधान आमच्या जिल्ह्यामध्ये मिळेल. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या अर्थसंकल्पीय भाषणात सांगितले की नाशिक व त्र्यंबकेश्वर सन 2027 मध्ये सिंहस्थ कुंभमेळा स्थापन होणार असल्याने या कुंभच्या आयोजनासाठी प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली आहे आणि याकरिता अनेक ठिकाणी नाशिक शहरात तसेच त्र्यंबकेश्वर इथे मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामे सुरू आहेत. यात प्रामुख्याने नाशिक विमानतळ असेल, रिंग रोड असेल, रेल्वे स्टेशन, बस स्टेशन इत्यादींची कामे पूर्ण करण्याचे नियोजन केलेले आहे. अध्यक्ष महोदय, म्हणूनच सिंहस्थ कुंभमेळ्याचं विजन फार मोठं आहे. हा रिंग रोड करताना या सांगा माझ्या विधानसभा क्षेत्रातून जाणारा हा रिंग रोड नाव पाठवले. माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त प्रमाणात मोबदला मिळावा, तसेच त्यांच्या मागणीनुसार कोणत्याही शेतकऱ्यावर अन्याय न करता या रिंग रोडचे भूसंपादन व्हावे. सर्व अधिकारी वर्गाने सर्व शेतकरी बांधवांना विश्वासात घेऊन या रिंग रोडचे भूसंपादन व्हावे आणि शासनाने विशेष असं पॅकेज याच बजेटमध्ये या रिंग रोडला द्यावे, ही माझी नम्रतेची विनंती. अध्यक्ष महोदय, याच निमित्ताने मी जी काही मागणी केलेली आहे की रिंग रोडला दादांचं नाव का द्यायचं, तर हा रिंग रोड जो आहे तो लोकनेते अजितदादा पवार रिंग रोड या नावाने ओळखला जाईल व पुढील अनेक पिढ्यांना त्यांच्या कार्याची आठवण करून देत राहील. विकासावर चालण्याची प्रेरणा आम्हाला सर्वांना देत राहील. कारण काही व्यक्ती या फक्त राजकारणी नसतात, तर त्या जनतेच्या हृदयात घर करणारे नेते असतात. अजितदादा पवार म्हणजे संघर्ष, अजितदादा पवार म्हणजे जनतेसाठी झटणारी जिद्द, अजितदादा पवार म्हणजे विकासाची अखंड धडपड. त्यांनी रस्ते उभे केले, पण त्याहून मोठं म्हणजे त्यांनी माणसं जोडली. त्यांनी प्रकल्प उभे केले, पण त्याहून मोठं म्हणजे त्यांनी विश्वास उभा केला. आज ते आपल्यात नसले तरी त्यांचं स्वप्न जिवंत आहे आणि म्हणूनच हा रिंग रोड म्हणजे त्याच स्वप्नाला दिलेली एक आदरांजली ठरेल. जेव्हा जेव्हा या रिंग रोडवरून एखादा भाविक कुंभ स्नानासाठी जाईल, जेव्हा एखादा युवक नवी स्वप्न घेऊन पुढे जात राहील, तेव्हा प्रत्येक पावलावर अजितदादांचं नाव त्याला प्रेरणा देईल. हा रिंग रोड फक्त वाहतुकीची सोय नाही,
तर तो आमच्या नाशिक शहराच्या विकासाची जीवनरेखा असणार आहे आणि या जीवनरेखेवर दादांचं नाव असावं ही आमची मनापासूनची इच्छा आहे. अध्यक्ष महोदय, या चर्चेच्या निमित्तानं शासनाला एक महत्त्वाची विनंती मी करू इच्छिते की 5 जुलै 2024 रोजी पावसाळी अधिवेशन जुलै 2024 दरम्यान आपल्या पंढरपूरची यात्रा ही सुरू होती. वारीचा हा सर्व माहोल होता आणि त्या दरम्यान महाराष्ट्र विधानमंडळाच्या सभागृहात लोकनेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी श्री संत जगद्गुरू संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज संस्थान त्र्यंबकेश्वर या प्रारूप विकास आराखड्यास मंजुरी देण्याची घोषणा केली होती आणि तसा शब्द सर्व वारकरी संप्रदायाला दिलेला होता. मी शासनाला विनंती करते की आदरणीय दादांना, कारण दादांचा वादा म्हणजे एकदम पक्का वादा होता, तर दादांचा हा वारकरी संप्रदायाला केलेला जो वादा आहे तो पूर्ण करण्याची ही जी काही धडपड आहे ती कृपया शासनाने त्याची दखल घेऊन संतश्रेष्ठ तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा ही माझी नम्रतेची विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयांना असेल. राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी नदीजोड प्रकल्पांना मंजुरी देऊन नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, मराठवाडा असेल या भागातील पाणी टंचाईपासून मुक्तता देण्याचा जो निर्धार केला आहे त्यासाठी मी त्यांचे विशेष आभार व्यक्त करते. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शेतकरी बांधवांकरिता 2 लाख रुपये पर्यंतच्या कर्जमाफीची घोषणा करून शेतकरी बांधवांना मोठा आधार दिला आहे. तसेच नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकरी बांधवांना देखील प्रोत्साहनपर अनुदान देऊन 50,000 रक्कम देण्याची ही घोषणा केली आहे. ही घोषणा नक्कीच शेतकरी बांधवांना आर्थिक संकटातून उभरण्यास मदत करेल आणि त्यांना आत्मनिर्भर बनवेल. आमचे नाशिक जिल्हा म्हटला तर द्राक्ष पंढरी आणि कांदाही खूप मोठ्या प्रमाणावर पिकतो. आज आपण बघितलेला आहे की कांद्याचा भाव अत्यंत गडगडलेला आहे आणि शेतकरी संकटात सापडलेला आहे. तर द्राक्ष इंडस्ट्रीला ताकद देण्यासाठी आणि कांदा उत्पादनाला ताकद देण्यासाठी सरकारने काही विशेष पॅकेज किंवा एक्सपोर्टसाठी विशेष योजना कराव्या ही माझी नम्रतेची विनंती आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील चांसी गाव, ह्या चांसी गावामध्ये एक पूल आहे जो जीर्ण झाला आणि तुटल्यामुळे तिथे एक अपघातही झाला. मी गेल्या 3 वर्षांपासून सततचा पाठपुरावा करते आहे की त्या पुलासाठी निधी मंजूर व्हावा, परंतु अजूनही त्या पुलाचं बांधकाम न झाल्यामुळे चांसी असेल आजूबाजूच्या गावाचा प्रचंड दुरावस्था होत आहे आणि म्हणून या पुलासाठी 2 कोटी रुपयांची तरतूद करावी अशी मी मागणी या निमित्ताने करत आहेत. 1000 लोकसंख्येपेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या गावांना काँक्रिटीकरण रस्ते देण्याचा निर्णय ग्रामीण भागाला दिलासा देणारा आहे, त्याचं मी मनापासून स्वागत करते. अध्यक्ष महोदय, चांसीमध्येच, कारण चांसी हे नाशिक महानगरपालिकेचं लगतचं गाव आहे, परंतु डेव्हलपमेंट इतक्या मोठ्या प्रमाणात होते आहे की आज तिथल्या रस्त्यांची, ड्रेनेजची आणि पाणी पुरवठ्याची जर व्यवस्था बघितली तर लोक कोटी रुपयांच्या इथे जमिनी घेऊन तिथे घर बांधता आहेत, फ्लॅट घेता आहेत, परंतु कुठल्याही प्रकारची चांगली व्यवस्था या चांसी गावच्या नागरिकांना उपलब्ध होत नाहीये. आणि म्हणून NMRDAच्या माध्यमातून विशेष पॅकेज निधी द्यावा आणि शासनाकडे प्रलंबित असलेली भुयारी गटार व पाणी पुरवठा योजनेचे प्रस्ताव तातडीने मंजूर करावे ही नम्रतेची विनंती मी या माध्यमातून करत आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या देवळाली विधानसभा मतदारसंघातील भगूर गावाच्या विकासासाठी एक महत्त्वाची मागणी मी या ठिकाणी करत आहे. भगूर गाव हे थोर देशभक्त स्वतंत्र सेनानी श्री विनायक दामोदर सावरकर यांचे पवित्र जन्म ठिकाण असलेले ऐतिहासिक गाव आहे आणि सदर गावामध्ये मलनिस्सारण केंद्र नसल्यामुळे दारणा माईचं पाणी
हे खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषित होत आहे आणि तेच पाणी पुढे पिण्यासाठी उचललं जात आहे. मग देवळाली कॅम्प असेल किंवा नाशिक महानगरपालिका असेल, हेच प्रदूषित पाणी वॉटर फिल्ट्रेशन WTPच्या माध्यमातून करते, पण किती शुद्ध तुम्ही करणार? अनेक रोगराई पसरण्याचा प्रमाण वाढलेला आहे. त्याच्यामुळे आपली जी काही माझा जो प्रस्ताव आलेला आहे त्या प्रस्तावाला जवळपास 26 कोटी रुपये इतका निधी प्रस्तावित आहे. त्याला तत्वतः मान्यता देऊन मंजुरी देण्यात यावी अशी मागणी मी या निमित्ताने करत आहे. अध्यक्ष महोदय, लोकनेते अजितदादा पवार यांनी माझ्या देवळाली कॅन्टोन्मेंटसाठी इतिहासात पहिल्यांदाच राज्य शासनाचा निधी देऊन तिथले प्रश्न, तिथले रस्ते असतील, तिथल्या भुयारी गटारीच्या समस्या असतील ते सोडवण्यासाठी मला मागच्या पंचवार्षिकमध्ये जवळपास 33 कोटी रुपयांचा निधी देऊन देवळाली कॅन्टोन्मेंटचे अनेक प्रश्न सोडवलेले आहे. आज देवळाली कॅन्टोन्मेंटचा पाण्याचा प्रश्न हा खूप ज्वलंत झालेला आहे. शहरी भागात राहून सुद्धा लोकांना पाण्याचा प्रश्न भेडसावत असणं ही अत्यंत खेदाची बाब आम्हा लोकप्रतिनिधींसाठी आहे. आणि म्हणून मी विनंती करते की देवळाली कॅन्टोन्मेंटच्या पाणी आरक्षणाचा प्रस्ताव, त्याचबरोबर या आराखड्यास तत्वतः मान्यता देऊन निधी मंजूर करून द्यावा अशी नम्रतेची विनंती मी करते. ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्था सुधारण्यासाठी आपल्याला खूप मोठं काम करावं लागणार आहे. कारण आपण डिजिटल युगामध्ये जगतो आहेत, पण आपण बघतो की अनेक प्रकारे अजूनही अनेक बातम्यांमधून आपण बघतो की महिलांना अक्षरशः सायकलवर, झोळीमध्ये या पद्धतीने प्रसूतीसाठी दवाखान्यामध्ये नेण्याचे हाल होत आहेत. जर अशा पद्धतीचं वातावरण जर आपल्या आजूबाजूला असेल तर एक महिला म्हणून खरोखर आम्हाला खेद वाटतो. आमच्या इगतपुरी तालुका असेल, त्र्यंबक तालुका असेल किंवा जो काही आदिवासी बहुल भाग आहे तिथेही विशेष उपाययोजना करण्याची गरज आहे आणि ते शासनाने करावे. तशी विशेष तरतूद, खरं तर मला असं वाटतं की आरोग्य सेवा 2 रस्ते कमी झाले तर चालेल, परंतु आरोग्य व्यवस्था आणि जिल्हा परिषदेच्या शाळा या चांगल्या सुस्थितीत असल्या तर मला असं वाटतं की भारताची भविष्याची पिढी जी आहे त्या शाळांमध्ये घडत असते. आज अनेक इथे लोकप्रतिनिधी बसलेले आहेत, अनेक IAS ऑफिसर्स, IPS ऑफिसर्स जे जिल्हा परिषदेच्या शाळेतून शिकूनच आज या महाराष्ट्राची, राज्याची, देशाची सेवा करत आहेत. या जिल्हा परिषदेच्या शाळांची दुरावस्था दूर करण्यासाठी विशेष तरतूद ही DPC मधून आता करायला थोडी सुरुवात झाली आहे. पण मला असं वाटतं की शासनाने याच्यावर गंभीर दखल घेत तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर, शौचालय असतील, तिथले इन्फ्रास्ट्रक्चर, वातावरण असेल, गार्डन असेल, कारण मुलं जर खेळीमेळीच्या वातावरणात राहतील तर ते चांगल्या पद्धतीने त्यांची डेव्हलपमेंट होऊ शकते. आणि जसं आपण एक चांगली शाळा बघतो आपल्या मुलांना टाकायला, तसंच जिल्हा परिषदेच्या शाळा त्या क्वालिटीच्या झाल्या पाहिजे अशी मागणी मी या निमित्ताने करत आहेत. अध्यक्ष महोदय, रोज कुठेतरी बातम्या वाचायला मिळत आहेत की महिलांवर होणारे अत्याचार, महिलांवर, विद्यार्थिनींवर होणारे अत्याचार, कुठेतरी शिक्षकच हा भक्षक होतो आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टींना नियंत्रण आणण्यासाठी प्रत्येक वर्गखोलीमध्ये CCTV कॅमेरा, प्रत्येक शाळेच्या प्रिमाइसेसमध्ये CCTV कॅमेरे कंपल्सरी करून बऱ्याचशा ठिकाणी, म्हणजे तशी तरतूद आहे परंतु कुणीही करत नाही. CSR फंडमधून आपण खूप मोठा निधी हा तिथे वापरू शकतो. मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जर कलेक्टरांना आपण इन्फ्रा उभा केला पाहिजे, परंतु त्याच्यावर ह्या गोष्टींवर आपण कसं करणार? त्याच्यामुळे CCTV सर्व्हिलन्सच्या अंडर असल्यावर प्रत्येकाला एक धाक असतो आणि असा विद्यार्थिनींवर होणारा अन्याय, अत्याचार कुठेतरी थांबला जाईल. अनेक कोमल मुली ज्यांना काही कळतही नाही, 4-5 वर्षाच्या मुली सुद्धा आजकाल ह्या भक्षकांच्या हाती लागत आहेत आणि त्यांच्यावर अत्याचार होतो आहेत. ते या गोष्टीचाही कुठेतरी आपण विचार केला पाहिजे. दिलेला अर्थसंकल्प नाशिक जिल्हा हा सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी आता पुढे आम्ही सर्व स्वागत करणार आहोत. अनेक प्रोजेक्ट छान माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या देखरेखीखाली तिथे सुरू होत आहेत.
त्या सर्वांचं स्वागत करत असताना नागरिकांना, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन सर्व प्रकल्प करावे अशीच नम्रतेची विनंती करते आणि या अर्थसंकल्पाचं स्वागत करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मैं जनरल बजट 2026-27 पर बोलने खड़ा हुआ हूं. अध्यक्ष महोदय, बजट की स्पीच में शुरू में कहा गया कि सरकार विकसित महाराष्ट्र 2047 के सफर में ये बजट नहीं बल्कि मील का पत्थर है. अध्यक्ष यानी 20 साल बाद महाराष्ट्र को विकसित बनाना है. ये महापुरुषों के आदर्शों पर चलने वाली सरकार है. अध्यक्ष महोदय, छत्रपति शिवाजी महाराज, जिजाऊ माता, छत्रपति संभाजी महाराज, छत्रपति साहू महाराज, डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर वगैरह वगैरह इनके रास्ते पर चलने वाली सरकार है. मैं सरकार से पूछना चाहता हूं सर कि मुंबई और MMR के कई शहरों में तकरीबन 12 लाख से 20 लाख हॉकर हैं और जो सेल्फ एम्प्लॉयमेंट करते हैं, फौरन ये अपना खुद रोजगार सेट करते हैं. अध्यक्ष महोदय, इनके कारोबार को रेगुलराइज करने के लिए आपने 2014 में एक जो है वेंडर्स स्टेट एक्ट पास किया, लेकिन उस पर आज तक इम्प्लीमेंट नहीं हुआ. अध्यक्ष महोदय, इम्प्लीमेंट करने के बजाय उनको उजाला जा रहा है. उनका घर कैसे चलेगा, उनके बच्चे तालीम कैसे लेंगे, उनके बच्चे एजुकेशन छोड़कर ड्रॉप आउट में हो जाएंगे. पूरे बजट में उनके लिए कोई प्रोविजन नहीं. अध्यक्ष महोदय, इतने लोग बेकार होंगे तो फिर विकसित महाराष्ट्र का सपना सरकार कैसे पूरा कर सकती है. 2026 से 2027 तक सर पूरे साल में तीन महापुरुषों का जश्न मनाएंगे. बहुत अच्छी बात है अध्यक्ष महोदय, हम उसका स्वागत करते हैं. महात्मा ज्योतिबा फुले के जन्म 200 साल पहले हुआ. संत गाडगे महाराज का जन्म 150 साल पहले. डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के महान सत्याग्रह को 100 साल हुए. अध्यक्ष महोदय, महात्मा ज्योतिबा फुले जब सारा जमाना उनका दुश्मन हुआ था तो उनकी मदद करने वाले उस्मान शेख और फातिमा शेख थे. इनका नाम कहीं भी लिया नहीं जाता था, कोई पूछता नहीं, इनको बिल्कुल निगलेक्ट कर दिया गया. ये ऐसा क्यों किया जा रहा है अध्यक्ष महोदय? मैं समझता हूँ एक समाज के साथ ये नाइंसाफी है. डॉक्टर अंबेडकर ने जब महान सत्याग्रह शुरू किया था अध्यक्ष, उनको एक बड़ी जगह की जरूरत थी, मीटिंग की जरूरत थी, कोई जगह देने को तैयार नहीं था. तो वहां पर एक मुस्लिम फैमिली, पीरजादा मुस्लिम फैमिली खुलकर सामने आई और अपनी जगह दिया और वहां आंदोलन हुआ. लेकिन जब महापुरुषों का जश्न मनाया जाए तो इन लोगों का भी नाम उसमें शामिल करना जरूरी है. अध्यक्ष महोदय, संत गाडगे महाराज, इनकी तहरीक थी सर इंसानियत का पैगाम. उन्होंने सभी को बराबर का पैगाम दिया अध्यक्ष महोदय. और ये सरकार कहती है कि सबका साथ सबका विकास. अध्यक्ष महोदय, हम महापुरुषों की तालीम जिसका जश्न पूरे साल मनाया जाएगा, मुझे अफसोस के साथ कहना पड़ता है अध्यक्ष महोदय, मुझे बहुत ही चिंता के साथ कहना पड़ता है कि हर जगह मुसलमानों के साथ खुली नाइंसाफी. बजट जो है 7.69 लाख करोड़ का है. इसमें माइनॉरिटी वेलफेयर का बजट जो है अध्यक्ष महोदय सिर्फ 844 करोड़, और इसमें ये 844 करोड़ का सिर्फ इसका बजट है अध्यक्ष महोदय. माइनॉरिटी तकरीबन 20% है. अध्यक्ष महोदय, 20% माइनॉरिटी में मुस्लिम माइनॉरिटी जो है 11 से 12% है. बहुत सारे मंदिरों को, तीर्थ स्थानों को दिया गया, हम ताली बजाकर स्वागत किया हमने, लेकिन एक भी दरगाह, एक भी मुस्लिम किसी भी स्थान को 1 रुपया सरकार ने नहीं दिया. इससे पहले जो भी 700-800 करोड़ रुपया इन्होंने लिखा था माइनॉरिटी वेलफेयर में, उसका आधा 50% तो सर इस्तेमाल ही नहीं हुआ आज तक, वो भी वापस चला गया. अध्यक्ष महोदय, बजट में उर्दू एकेडमी को 1 करोड़ रुपया दिया था, लेकिन 6 महीने तक ये बजट इस्तेमाल ही नहीं किया गया. 6 महीने इसमें कुछ शुरुआत ही नहीं की गई. सर तेलंगाना, दिल्ली, कर्नाटक का बजट अगर आप देखेंगे तो 5 से 10 करोड़ रुपया उर्दू एकेडमी का बजट है, लेकिन महाराष्ट्र में जो है ना 1000 करोड़ अनाउंस होता है, आधा पैसा खर्चा ही नहीं होता है. उर्दू एकेडमी ये 50 साल इसका गोल्डन ईयर है सर, जुबली साल है, लेकिन इसके सिर्फ 2 स्टाफ हैं, एक एग्जीक्यूटिव ऑफिसर, एक क्लर्क. सैंक्शन हुआ था 7 स्टाफ, 4 से 5 साल हो गए, आज भी सिर्फ 2 ही भर्ती हुई है. अध्यक्ष, नॉन ऑफिशियल मेंबर्स की कमेटी आज तक नहीं बनी. पंजाबी, सिंधी, गुजराती, हिंदी, ये सब की कमेटी बन गई. इसमें 20-20 से 25-25 लोग इसमें काम है, लेकिन आज तक उर्दू एकेडमी में सिर्फ 2 लोग दिए गए. अध्यक्ष महोदय, ये बहुत बड़ी नाइंसाफी है. कई सालों से अध्यक्ष महोदय आर्टिकल 14 इक्वलिटी बिफोर द लॉ फंडामेंटल राइट है अध्यक्ष महोदय. आर्टिकल 15 ये मना करता है कि स्टेट सरकार किसी के साथ नाइंसाफी ना करे. अध्यक्ष महोदय, शेड्यूल कास्ट के लिए, सब प्लान वेलफेयर के लिए, यानी कमजोर तबकों के लिए 23,150 बजट है. इसके लिए हम इसका स्वागत करते हैं अध्यक्ष महोदय. आदिवासी विकास 21,720, तकरीबन 44,000 करोड़
मेरे ख्याल से ये भी 20% है, लेकिन हमें सिर्फ 844 करोड़। तो अगर छत्रपति शिवाजी महाराज, साहू महाराज, डॉक्टर अंबेडकर जैसे आदर्शों पर चलने वाली सरकार है, तो मैं पूछना चाहता हूं कि आर्टिकल 14, आर्टिकल 15 में अगर समझे तो माइनॉरिटी वेलफेयर को कम से कम, अगर ये कहते हैं आप कि हम छत्रपति शिवाजी महाराज के आदर्शों पर चलते हैं, तो कम से कम मेरी मांग है कि माइनॉरिटी वेलफेयर को 10,000 करोड़ का फंड मिलना ही चाहिए। मैं आज मंत्री जी से पूछना चाहता हूं कि आपके पास इकोनॉमिक सर्वे होता है, रिपोर्ट आती है, और इस रिपोर्ट के मुताबिक आप प्रोविजन बनाते हैं, तो माइनॉरिटी वेलफेयर को सिर्फ 844 करोड़ कैसे आपने दिया? इसके पहले अध्यक्ष महोदय महमूदुर रहमान कमेटी बनी, सच्चर कमेटी बनी, रंगनाथ मिश्रा कमेटी बनी, सारी कमेटियों ने बताया कि महाराष्ट्र में मुस्लिम माइनॉरिटी की हालत बहुत खराब है। अर्बन डेवलपमेंट 20 लाख, अध्यक्ष महोदय अर्बन डेवलपमेंट की बात करूं मैं, 20 लाख झोपड़ियों का रीडेवलपमेंट सरकार करेगी। मुंबई में 2 माले, 3 माले, 4 माले बनाकर 50-50 सालों से लोग रहते हैं, इनको रेगुलाइज करना चाहिए, इन पर पेनल्टी लगाया जाए, सरकार इनसे पैसे वसूले, लेकिन सरकार रीडेवलपमेंट करके इनको घर देना चाहिए। इनके पास, अगर इनके पास सबूत 2 माले का है, 3 माले का है, कितने सालों से रहते हैं, इनके पास आधार कार्ड है, राशन कार्ड है, तो देख लें, वरना अगर इनको घर नहीं मिलेंगे अध्यक्ष महोदय, तो लोग सुसाइड करेंगे और बेकारी बढ़ेगी। इनको एक एमनेस्टी स्कीम के तहत इनको सुविधा देना चाहिए। जो लोग गंदगी में बेचारे, जहां कोई सुविधा नहीं है, मजबूरन 2 से 3 माला बनाकर इलीगल वहां रहते हैं अध्यक्ष महोदय, वहां पे वहीं बिल्डर आएगा, बिल्डर टीडीआर आएगा और उसी जगह 50 माला की बिल्डिंग बन जाएगी। लेकिन इनकी 2 माले 3 माले बिल्डिंग के लिए इतनी प्रॉब्लम क्यों हो रही है? अध्यक्ष महोदय, मैं सरकार से मांग करना चाहता हूं कि इनको वहीं बसाया जाए और जिनके पास प्रूफ है उनको जितना माला है उसका पैसा लेकर उनको घर दिया जाए। बजट में तीन नई मुंबई की बात हुई है जगह, तीसरी पनवेल साइट बनेगी, चौथी पालघर में, नागपुर से जुड़ा हुआ शहर बनेगा और एक नई नागपुर बनेगी सर। तो मेरा मानना है सर कि भिवंडी छत्रपति शिवाजी महाराज के ज़माने का पुराना शहर है और भिवंडी एक बहुत बड़ा जो है टेक्सटाइल मार्केट अध्यक्ष महोदय। एग्रीकल्चर के बाद अगर सबसे ज़्यादा एम्प्लॉयमेंट देने वाला कोई ट्रेड है अध्यक्ष महोदय, तो ये पार्लियामेंट है, टेक्सटाइल है अध्यक्ष महोदय, पावरलूम है, और जिसका जीडीपी में भिवंडी बहुत बड़ा हिस्सा है। एक नई भिवंडी बनाना चाहिए, इससे इंफ्रास्ट्रक्चर, टेक्सटाइल मार्केट, टेक्सटाइल इंजीनियरिंग कॉलेज और वहाँ पर रिसर्च एंड डेवलपमेंट का इंस्टीट्यूट, और इस तरह से ये सरकार को वहाँ बनाना चाहिए अध्यक्ष महोदय। मेरी मांग है अध्यक्ष महोदय, लास्ट में मैं एक चीज़ बोल के अपनी बात खत्म करूँगा अध्यक्ष महोदय, कि अध्यक्ष महोदय ऐसे तमाम, मैं मांग करता हूँ, ऐसे तमाम वेबसाइट, इंस्टाग्राम, टेलीग्राम, व्हाट्सएप जो क्रॉस बॉर्डर से चल रहे हैं, किसी को पता नहीं ये ओरिजिन कहाँ का है, ये कहाँ से शुरू हुआ है, ये कहाँ से चल रहा है, लेकिन हुकूमत को मालूम है कि ये कहाँ से चल रहा है। अब जानबूझकर इसको अलाउ किया गया है, बच्चे आए इस पर कुछ एक्टिविटी करें। मैं देख रहा हूं कि बहुत सारे लोगों को चांस दिया जाता है कि एक्टिविटी करें, फिर बाद में आखिर में आकर इनको गिरफ्तार किया जाता है और बहुत ही खतरनाक केसेस में ये लोग पकड़े जाते हैं। अध्यक्ष महोदय, मैं जिस तरह से चाइना के सारे ग्रुप, सारे ऐप बंद कर दिए गए हैं, उसी तरह से क्रॉस बॉर्डर के सभी इंस्टाग्राम को सरकार को बंद कर देना चाहिए, ताकि इस तरह के क्राइम के सर, इस तरह जो बच्चे मासूम है, जो जानते नहीं, गलती से वहां चले जाते हैं, और सरकार जैसे अगर आप एक हिरन छोड़ दीजिए और अब शेर आएगा पकड़ने के लिए, इसी तरह आपने इसको खुला छोड़ दिया है और गलती से चले जाते हैं। अभी 2 दिन पहले हमारे एरिया में लोटस में एक बच्चा बहुत ही इंटेलिजेंट, जिसको हम लोगों ने मेरिट में आगे इसको इनाम दिया था, वो गिरफ्तार हो गया है, गलती हो गई उसकी। अध्यक्ष मेरा, क्राइम के 4 हिस्से होते हैं, इंटेंशन, दूसरा प्रिपरेशन, तीसरा अटेम्प्ट, चौथा क्राइम। महोदय, इंटेंशन और प्रिपरेशन पर भारत का कानून है कि इस पर कोई सजा नहीं दी जा सकती। ऐसे लड़कों का पता चला करके, ऐसे इंटेंशन खराब करके अध्यक्ष महोदय, इन पर सीधे यूएपीए लगा रहे हैं। हमारी हुकूमत से एक मांग है कि किसी बच्चे को इंटेंशन आपको पता चला कि गलत रास्ते पर जा रहा है, इसको बुलाकर इसको समझाया जाए, उसको सही रास्ते पर लाने की कोशिश की जाए। अध्यक्ष मेरा बहुत बड़ा सबूत है, सीरियल बम ब्लास्ट में 187 लोग मारे गए थे, 19 साल 13 लोग जेल में थे। अध्यक्ष महोदय, मैं अगर इस हाउस को बताऊं अध्यक्ष महोदय, अगर आप थोड़ी भी इंसानियत है तो बुलाइए उनको बुला करके पुलिस स्टेशन में बाप को नंगा किया गया, उसकी भाभी को बुर्का उतार के फेंक दिया गया और बच्चे को मारना शुरू किया। बाप सामने खड़ा नंगा होगा और मारा जाएगा तो बच्चा कहता है जो चाहिए आप लिख लीजिए मेरा कन्फेशन, और 19 साल तक बच्चे अंदर रहे, सब छूट के आ गए बेगुनाह।
किसने ब्लास्ट किया था आज तक नहीं पकड़ा गया। मालेगांव में ब्लास्ट हुआ है सर, सब छूट कर आ गया, आज तक नहीं कोई पकड़ा गया। ये क्या देश में हो रहा है? ये किसी को भी बेगुनाह पकड़ के जेल में डाल देना और 15-15 साल तक जेल में रखना, बाद में कहना ये बेगुनाह छूट गए, और गुनहगार कौन था, किसने ब्लास्ट किया, वो पकड़ा ही नहीं जा रहा है। मेरी सरकार से मांग है सर, मेरी सरकार से मांग है कि इस पर सरकार ध्यान दे, किसी की जिंदगी तबाह न होने पाए। कोई अगर चाहे वाकई टेररिस्ट है तो उसको खुलेआम फांसी की सजा पर चढ़ा दो, कोई मना करने को तैयार नहीं। आपने बोलने का मौका दिया सर, मैं आपको बहुत बहुत धन्यवाद करता हूँ। शरद सोनवणे। अध्यक्ष महोदय, धन्यवाद अध्यक्ष महोदय। महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी या वर्षीचा अर्थसंकल्पीय बजेट जे आहे 26-27 ते आपल्या समोर ठेवलेलं आहे। अध्यक्ष महोदय, मला अतिशय अभिमानाने सांगावंसं वाटतं की आपले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे अतिशय मुत्सद्दी आहेत, हुशार आहेत, जबाबदार आहेत आणि खरं तर 60 वर्ष काँग्रेसला लागली, 60 वर्ष, 60 वर्षाच्या काँग्रेसच्या राजवटीला अतिशय भरभक्कम असा महाराष्ट्राला पुढे नेणारा सर्वदूर असा सर्वव्यापी आर्थिक बजेट मुख्यमंत्र्यांनी सादर केलंय। अध्यक्ष महोदय, ही काही जादूची काठी तर नाहीये। 60 वर्षामध्ये अतिशय आपल्या भारताला गरिबी दारिद्र्यरेषेखाली म्हणणारा भारत, कुठल्याही परदेशी माणसाने यावं भारतामध्ये सांगू की भारताला आम्ही गरिबी बघायला आलोय, भारताची गरिबी पाहायला आलोय, अशी मस्करी करणारा ह्या लोकशाहीची थट्टा होत असताना आज मात्र सर्वव्यापी सर्वदूर सर्व लोकांना बरोबर घेऊन जाण्यासाठी महाराष्ट्राचं जे वेगवान बजेट जे अध्यक्ष महोदय मुख्यमंत्र्यांनी मांडलंय त्याचं कौतुक मी करतोच। पण हे होत असताना आज सभागृहामध्ये आमचे नेते, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे नेते स्वर्गवासी अजितदादा पवार, आज अजितदादा पवार असते तर बजेट त्यांनीच मांडलं असतं, पण ते नाही, ते नसताना मात्र देवेंद्रजींना ही जबाबदारी स्वीकारावी लागली। मी अजितदादांना पुन्हा एकदा सहृदयी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो। अध्यक्ष महोदय, खरं तर जाती किडच संपली पाहिजे। माझ्या अगोदर एक सदस्य बोलले केवळ धर्म, केवळ जात, साहेब जात आणि धर्माचा महाराष्ट्राचा विषय राहिला कुठे? हा छत्रपती शिवरायांचा हा हिंदुस्थान, हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, आणि जाती धर्मामध्ये विभक्त जातोय आपण वारंवार। काय चाललंय या सभागृहामध्ये, काय आदर्श, काय पोहोचवणार आहे आपण 14 कोटी जनतेसमोर? आर्थिक विश्लेषणावर बोला ना। आज बजेटचा विषय आहे, शिक्षण आहे, पाणी आहे, रस्ते आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर आहेत, उद्योग आहे, कामगार आहे, रोजगार आहे, या सगळ्या बाबतीचं विवेचन इथं होणार आहे की नाही होणार आहे? मला असं वाटतं की आता आपल्याला मतदान करणारा मतदार ऐकतोय आपल्या सर्वांना या सभागृहातून, ईच अँड एव्हरी पर्सन, प्रत्येक माणसाला। मग अशा परिस्थितीमध्ये या बजेटच्या बाबतीमध्ये आपण ज्या पद्धतीने या बजेटला सामोरं जायला पाहिजे त्याच्यामध्ये मला महाराष्ट्राची आपली जबाबदारी आहे। महाराष्ट्र मेले तर राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडला चाले। मराठा म्हणजे कोण? जो महाराष्ट्रात राहतो तो सर्व जाती धर्मीय, तो सगळा मराठा। त्यामुळे खरा वीर वैर पारधन्यतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा। मला सांगावं लागेल अध्यक्ष महोदय, माझा तालुका हा जुन्नर तालुका आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, आणि या तालुक्याला 19 फेब्रुवारी या दिवशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि कॅबिनेटच्या सर्व लोकांना राजशिष्टाचाराप्रमाणे शिवनेरीवर यावंच लागतं। जुन्नर तालुका हा महाराष्ट्र राज्यातील एक पर्यटन तालुका म्हणून राज्य शासनाने त्या ठिकाणी अधोरेखित केला, GR काढून डिक्लेअर केला, आणि हा 7 वर्ष झालेला हा तालुका पर्यटन याचा DPR होणं अतिशय काळाची गरज आहे। एक महाराष्ट्राचा मॉडेल तालुका कसा असावा? 5 धरणं आहेत, अतिशय चांगलं वातावरण आहे। त्यावेळेच्या ग्लिबन रॉबर्ट नावाच्या गव्हर्नरने लिहून ठेवलं होतं की जर भारतातली सगळ्यात चांगली हवा जर प्यायची असेल तर सह्याद्रीच्या जुन्नरमध्ये आपण आलं पाहिजे। याचा अर्थ जुन्नरला पाहण्यासाठी आणि जुन्नरला पर्यटनाची उंची देण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना निवेदन करतो, जसं तुम्ही अष्टविनायकाचे रस्ते केले, बेल्ला जेजुरी केला, हा तालुका पर्यटन केला,
आज तिथे सर्वात जास्त लेण्या ह्या भारतातल्या महाराष्ट्रामध्ये आहे, म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये आहे. आणि म्हणून या पर्यटन तालुक्याचा दृष्टिकोन आपल्या समोर घेऊन जात असताना सर्व सोयी सुविधेचा युक्त आराखडा बनवण्याची तातडीची गरज आहे. साहेब, कुंभमेळा येतोय नाशिकला. नाशिक ही पर्वणी आहे आणि या कुंभमेळा होत असताना जे साधू, हजारोचे साधू कुंभमेळ्यातून सर्वात शेवटचा सांगता समारोप करताना आमच्याकडे मौजे पारुंडे ब्रह्मनाथाच्या मंदिरामध्ये नाथपंथीय साधू कमीत कमी 4 ते 5 हजार साधू पायीवारी करत येतात आणि तिथे मेळावा होतो, सांगता समारंभ होतो. हजारो साधू पारुंडीत येतात. साधूंचा प्रवास हा ज्यावेळेला तिकडून नाशिकहून आमच्याकडे होतो त्यावेळेला संतवाडी पासून कोळवाडी, आळे, पिंपळवंडी, नारायणगाव मार्गे आर्वी पासून वडगाव सारी मार्गे चिंचोली पारुंडे पर्यंत जातो. ही 16 गावांना अवघे 239 कोटी. तसं पाहायला गेलं तर नाशिकमध्ये 5000 कोटीचं काम चालू आहे. आम्हाला अवघे 239 कोटी रुपयाचा या साधूंच्या असलेल्या प्रस्तावित असलेल्या रस्त्यांसाठी, भक्त निवासासाठी, टॉयलेटसाठी, आश्रमासाठी यासाठी आपण तो निधी द्यावा अशा पद्धतीची अर्थसंकल्पामध्ये मी त्या ठिकाणी विनंती अतिशय सहृदयी करतो. आणि मला सांगावं लागेल की खरं तर हा दाऱ्या घाट फार महत्वाचा आहे. दाऱ्या घाट हे ब्रिटिशांचं स्वप्न होतं. त्याच्या ब्रिटिशानंतर आपल्या नेत्यांचं ज्यावेळेला इतिशास्त्र होतं, मनोहर जोशी साहेब आणि गोपीनाथ मुंडे साहेबांनी नारळ वाढवलेलं आहे. अनेक वर्ष झालं आणि मला असं वाटतं की ती झालेली जी तिथं जी नीव ठेवली गेली त्याचा DPR तयार करावा. मध्ये सर्वेक्षण झालं. मुख्यमंत्र्यांचं पण ते स्वप्न आहे. शेजारी आमच्या शिवनेरीच्या बाजूला भीमाशंकर त्या आराखड्यामध्ये आम्हाला समावेश करण्यात द्यावा जेणेकरून पर्यटन सोपं होईल. दाऱ्या घाट जर आपण उभा केला तर मुंबई आम्हाला जवळ आहे, पर्यटन वाढीला लागेल. रोजगाराचा विषय माझ्या गरीब जनतेचा म्हणजे आदिवासीच्या सह्याद्रीच्या रांगेमध्ये 75 वर्ष ते वाट पाहत आहेत. त्यांच्या जमिनीवर धरणं झाली पण आज मात्र त्यांचं आयुष्य मेटाकुटीला आलेलं आहे. तिथं बुडीत बंदराची पण सोय नाही. खरं तर धरणं झाली पण धरणाचा जो काही एक स्पेस ठेवायला पाहिजे होता त्यांच्या जनावरांसाठी, पिण्याच्या पाण्यासाठी, पण तिथे ते त्यांचं स्वतःचं पाणी आरक्षण केलेलं नाही दत्ता मामा. ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि मला असं वाटतं इथं ग्रामविकास मंत्री बसलेले आहेत. आपण सगळ्यांनी जर हे निवेदन सुस्पष्टपणे आपल्या कॅबिनेटमध्ये जर ठेवलं तर महाराष्ट्र राज्याच्या धरणाच्या ठिकाणी बुडीत बंदरे जर आपण ठेवले तर सर्व आदिवासी बांधवांना न्याय मिळाला जाईल अशी माझी त्या ठिकाणी भूमिका आहे. साहेब, आता काय परिस्थिती आहे इराणच्या युद्धामुळे? ठीक आहे, इराणचं युद्ध, अमेरिकेचं युद्ध, इस्रायलचं युद्ध हा त्यांचा भाग आहे. पण आज परिस्थिती अशी आहे, आम्ही पिकवलेला शेतकऱ्यांनी माल घामाने कष्टाने, अध्यक्ष महोदय, आपण ग्रामीण भागातून येतो अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे अध्यक्ष महोदय की आज शेतकऱ्यांचे सगळे जे काही शेतपीक आहेत ते सगळे उभे आहेत, हार्वेस्टिंग झालेले आहेत. द्राक्ष असू द्या, आंबा असू द्या, केळी असू द्या, कापूस असू द्या, सगळे शेतीतले जेवढे काही उत्पन्न आहेत ते आज माती मोल झालेले आहेत. माझी विनंती शासनाला एवढीच आहे, मंत्री महोदय महत्वाचे दोन्ही मंत्री दत्ता मामा आणि आमचे गोरे साहेब बसले आहेत. अध्यक्ष महोदय साहेब, मी तुम्हाला सांगतो यावेळेला मात्र जपा आपल्या शेतकऱ्यांना. यावेळेला आपण 2 लाखाची कर्ज वापर केली, शासनाचं धन्यवाद, मुख्यमंत्र्यांचं खूप चांगला निर्णय झाला. 50,000 रुपये नियमित कर्ज फेडणारा तुम्ही देताय, हा पण चांगला निर्णय झाला आहे. परंतु मात्र या सगळ्यांना पदरामध्ये घ्यावं लागलं अध्यक्ष महोदय. आता हार्वेस्टिंग झालेला माल याला कोणी घ्यायला तयार नाही. आखाती युद्धामुळं परिस्थिती हाताबाहेर चाललेली आहे आणि विशेष प्रोग्राम राबवा. मी तर नेहमी मागणी केली आहे सभागृहामध्ये. मला लोक आज हसतात, मला वेडी म्हणतात. साहेब, मी काय मांडतोय याचा ते विचार करत नाही. एकूण मी बिबट सफारी मांडली, हसले आणि बिबट सफारी मान्य केली. मी एकदा पर्यटनचा विषय मांडला, पर्यटनला कॅबिनेट दर्जा द्या म्हटलं, हसले आणि नंतर कॅबिनेट मंत्रीचा दर्जा पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये या मंत्रिमंडळाने दिल्या मागच्या देवेंद्रजीने. साहेब, आम्ही जे सांगतो ते लौकिक अर्थाने खरं आहे. आजही मी सांगतो आपल्याला छाती ठोकपणे, अतिशय हृदय हात ठेवून, छत्रपती शिवराय माझ्या हृदयावर आहे. मी आपल्याला सांगतो शेतकरी हा कला आहे आपल्या सर्वांचा. जसं बजेट आपण ट्रायबलचं वेगळं केलं, आदिवासींचं ट्रायबलचं आपण बजेट वेगळं केलं, त्याप्रमाणे हा शेतकरी आपला पोशिंदा आहे. शेतकऱ्यांचं कृषी बजेट पहिल्यांदा या राज्याने स्वतंत्र करावं, त्याच्यामध्ये कृषीचे सगळे विषय घ्यावे आणि त्याचं स्वतंत्र पॅकेज करणारा महाराष्ट्र शेतकऱ्यांसाठी उभा आहे. हा महाराष्ट्र कृषी बजेट करणारा या देशाचं पहिलं राज्य व्हावं अशी माझी विनंती कळकळीची सभागृहाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय आहे. माझे 2 मुद्दे आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, आता बिबट्यामुळे किती हैराण झाले आपण सगळे. आज बिबट चर्चेचा विषय झाला.
मी हिवाळी अधिवेशनामध्ये स्वतः बिबट झालो साहेब, माणसाचा प्राणी व्हावं लागलं मला. लोकांना वाटलं काय केलं हे, पण जो बळी जातो ना, ज्या कुटुंबातला बळी जातो त्यावेळेला त्यांच्या भावना किती ओल्या असतात. रडणारी मुलं, लढणारी त्यांच्या कुटुंबातली माणसं, ही आमच्यासाठी किती वेदनादायक आहे. मग अध्यक्ष महोदय, त्यावेळेला निर्णय झाला, त्यावेळेला अजितदादा पण होते, शिंदे साहेब सुद्धा होते आणि सीएम साहेब सुद्धा होते. आणि निर्णय असा झाला की आपण रेस्क्यू सेंटर तयार करतोय. रेस्क्यू सेंटरला मंजुरी आली आहे, त्यांना लवकर पैसे मिळाले पाहिजे अशी पद्धतीची माझी विनंती आहे. आणि अध्यक्ष महोदय, आपण खूप संवेदनशील पद्धतीने हे संपूर्ण महाराष्ट्र चालवतात. आमचा विश्वास आपल्या कामकाजावर मजबूत आहे. पण एक गोष्ट आवर्जून सांगतोय, भावनिक मुद्दा म्हणून फक्त अपील करतो. अध्यक्ष महोदय, अजितदादा गेले. अजितदादा गेले 35, 36, 40 वर्ष ज्यांनी मोठं कामकाज केलं या विधिमंडळामध्ये, सर्व स्तरावर केलं. माझी विनंती एवढीच आहे, ते माझे पुणे जिल्ह्याचे नेते होते, महाराष्ट्राचे नेते होते, पक्ष पार्टी आता आपण आयलास मध्ये बसलोय. पण एक गोष्ट सांगतो आवर्जून, या विधान भवनाच्या कक्षेमध्ये 11 वेळा बजेट मांडले त्यांनी. विधान भवनाच्या परिक्षेत्रामध्ये दत्ता मामा, आपण कॅबिनेटमध्ये हा निर्णय घ्या. जिथे यशवंतराव चव्हाण साहेबांचा पुतळा आहे, जिथे महात्मा गांधींचा पुतळा आहे, अनेक थोर पुरुषांचे पुतळे आहेत, 11 वेळा बजेट मांडलंय. नॉट अ जोक. मला असं वाटतं खूप आपलं आयुष्य त्यांनी घालवलं या समाजासाठी. त्यांचा म्हणजे गोपीनाथ मुंडे साहेबांचा, आर पाटील साहेबांचा आणि अजितदादांचा विधानसभेच्या परिक्रमेमध्ये लोकांना पुढे पुढे भविष्यामध्ये कधी विसर पडू नये म्हणून हे 3 शिल्प त्या ठिकाणी ज्यांनी विधिमंडळ गाजवली, ज्यांनी शेतकऱ्यांसाठी काम केलं. गोपीनाथ मुंडे साहेबांचा तुम्हाला पराक्रम पाहिजे, इतिहास माहिती तरी किती केले लोकांसाठी, सर्वसामान्यांसाठी. आर पाटलासारखा एक साधा घरातला माणूस जे जिल्हा परिषदेमध्ये शिकले. आणि आदरणीय अजितदादांनी तर काय आपल्याला माहिती आहे, कामाचा माणूस आणि काम करता करताच गेला. त्यामुळे या विधिमंडळाच्या व्यवस्थेमध्ये त्यांची शिल्पतीन उभी राहावे असा अर्थसंकल्पाच्या बजेटमध्ये मानतो. आणि हे मानत असताना शेवटचं एक ब्रँड वाक्य सांगतो. इथे महापुरुष आहेत, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधीजी, महात्मा ज्योतिबा फुले साहेब आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, लोकमान्य टिळक साहेब आहेत, बाबासाहेब आहेत. साहेब, खरा इतिहास आपण, मी ज्या वेळेला गेलो दिल्लीला मागे 3 वर्षापूर्वी, जसं मी लंडनला जाऊन आलो, बाबासाहेब तिथं शिकले, तिथं मी जवळ दिवसभर होतो. अध्यक्ष महोदय, खेदाची बाबी आहे, सरदार वल्लभभाई पटेल लोहपुरुष या माणसामुळे, एका माणसामुळं तर पंतप्रधान व्हायचे योग्यतेचे होते सरदार वल्लभभाई पटेल. पण मोठं राजकारण झालं, गांधी नेहरू दोघं जण एकत्र आले आणि त्या खुर्चीवर सरदार वल्लभभाईच्या ऐवजी पंडित नेहरू साहेबांचं नाव पुढे आलं. ठीक आहे, आम्हाला आदर आहे नेहरू कुटुंबाबद्दल. पण अध्यक्ष महोदय, व्याकुलतेने सांगतो, सरदार वल्लभभाई पटेल नसते तर आज भारताच्या नकाशावर काश्मीर दिसला नसता. आणि या काश्मीरच्या बाबतीमध्ये फार महत्वाचा लढा आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल साहेबांनी दिलाय. सभागृहाच्या वतीने आणि तमाम असलेल्या भारतीयांच्या वतीने मी महाराष्ट्र सध्यामध्ये आज विनंती करतो की सरदार वल्लभभाई पटेल यांचं तैलचित्र इथं उपस्थित करावं अशी आग्रहाची विनंती करतो. आणि माझ्या छोट्याशा भाषणाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी, जय भीम. अध्यक्ष महोदय, आज मी राज्याच्या अर्थसंकल्पावर बोलताना काही महत्त्वाचे बाबी मांडू इच्छिते. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम आधुनिक भारतातील महान समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांनी शिक्षण, सामाजिक समता आणि स्त्री सक्षमीकरण आयुष्यभर संघर्ष केला. त्यांच्या 200व्या जयंतीनिमित्त राज्य शासनाने विविध सामाजिक आणि शैक्षणिक कार्यक्रम राबविण्याचा निर्णय जो घेतला आहे, या निर्णयाचं मी स्वागत करते. अध्यक्ष महोदय, यामुळे नव्या पिढीपर्यंत त्यांच्या विचारांची प्रेरणा पोहोचेल. तसेच महात्मा फुले, संत गाडगेबाबा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजातील अन्याय व भेदभावाविरुद्ध लढा देत समतेचा मार्ग दाखवला. त्यामुळे सन 2026-27 हे वर्ष सामाजिक समता वर्ष म्हणून साजरे करण्याचा शासनाचा निर्णय हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा आहे. माननीय अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारने 2026च्या अर्थसंकल्पात युवकांना केंद्रस्थान ठेवून कौशल्य विकास, रोजगार, स्टार्टअप्स आणि क्रीडा क्षेत्रातील प्रोत्साहन देण्यावर विशेष भर दिला आहे.
याचा फायदा महाराष्ट्रातील तरुणांना निश्चित होणार आहे. त्यामुळे युवकांना नवीन संधी मिळतील आणि देशाच्या प्रगतीत त्यांचे योगदान अधिक वाढेल. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने नैसर्गिक शेती अभियान अंतर्गत सुमारे 5 लाख हेक्टर क्षेत्र नैसर्गिक शेतीसाठी शेतीखाली आणण्याचा घेतलेला निर्णय हा अत्यंत चांगला निर्णय आहे. अध्यक्ष महोदय, पुढील 2 वर्ष शासनाकडून या योजनेला मदत दिली जाणार आहे. आजकाल अनेक लोकांना केमिकल फ्री, पेस्टिसाइड फ्री, ऑर्गॅनिक फार्मिंग ह्याच्यावरती भर द्यायचा आहे. केमिकल न वापरता पिकलेलं अन्न खाण्याची पसंती लोक करत आहेत. नैसर्गिक शेतीमुळे शेतकऱ्यांचा खर्च कमी होणार आणि जमिनीसुद्धा चांगली राहतील. त्यामुळे शेतकरी आणि नागरिक दोघांनाही ह्याचा फायदा होणार आहे. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेत मजुरांचा जो समावेश करण्याचा निर्णय घेतला आहे हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. अध्यक्ष महोदय, शेतमजूर दिवसभर कष्ट करतात आणि अपघात झाल्यास त्यांच्या कुटुंबाला मोठ्या अडचणीला सामना द्यावा लागतो. अध्यक्ष महोदय, या योजनेमुळे त्यांना आर्थिक संरक्षण हे आपण शासन म्हणून देणार आहात. तसेच हा निर्णय लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांना योग्य श्रद्धांजली म्हणून ठरेल. संयुक्त राष्ट्रसंघाने हे वर्ष महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केले आहे. आपल्या राज्यातही अनेक महिला शेती, दुग्ध व्यवसाय, पेट्रोल आणि इतर पूरक व्यवसायांमध्ये मोठे योगदान देत आहेत. अशा उपक्रमामुळे अधिक महिलांना शेती आणि व्यवसायाकडे वळण्याची प्रेरणा मिळेल. त्यामुळे महिला अधिक सक्षम आणि स्वावलंबी होतील. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री बळीराजा शेत पांदन रस्ता योजने ही सुद्धा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे. अध्यक्ष महोदय, आपण जेव्हा गावामध्ये आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून फिरतो तेव्हा खूप लोक येऊन मला सांगतात की लोक गाव सोडून आपल्या शेतीवरती राहायला प्रिफर करतात. तिकडे गेल्यावर तिथे रस्ता नसतो तर म्हणतात ताई आपण रस्ता करून द्या. पण मग विचारलं की रस्त्याला नंबर आहे का, तर रस्त्याला नंबर नसतो कारण तो पांदन म्हणजे शेत रस्ता असतो. तर ह्या योजनेमुळे आपण या रस्त्याला ह्याच्यावरती फंड टाकू शकतो, ह्याला नंबर मिळेल आणि पुढे सुद्धा ह्याच्यावरती मोठे रस्ते करू शकतो. म्हणून या योजनेमुळे हा प्रश्न मोठ्या प्रमाणावर सुटणार आहे. तसेच प्रधानमंत्री कुसुम योजना घटक ब अंतर्गत मागेल त्याला सौर पंप ही सुद्धा योजना शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. सौर पंप मिळाल्यामुळे शेतकरी दिवसा सहजपणे पिकांना पाणी देऊ शकतात आणि शेतात वीज बिल सुद्धा त्यांचा खर्च कमी होणार आहे. या योजनेचे 6 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना फायदा झाला आहे. अशी महत्त्वाची योजना प्रभावीने राबविल्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे मनापूर्ण आभार मानते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमाफी योजना ही शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारी योजना ठरणार आहे. या योजनेत पात्र शेतकऱ्यांना 2 लाखपर्यंत कर्जमाफी देण्यात येणार आहे. तसेच नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000पर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्याचा निर्णय हा खूप चांगला निर्णय आहे. यामुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि शेती करण्याला सगळ्या लोकांना ताकद मिळेल. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने आकांक्षित जिल्हा योजनेत माझ्या बीड जिल्ह्याचा समावेश केला आहे. ही आमच्यासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. या माध्यमातून जिल्ह्यात अधिक निधी येईल आणि शिक्षण, आरोग्य, शेती आणि मूलभूत सुविधांमध्ये विकासाला गती मिळेल. यासाठी मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे मनापासून आभार मानते. तसेच स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय अंबाजोगाई हे एशिया खंडातील पहिलं ग्रामीण महाविद्यालय हे आहे. या संस्थेसाठी मास्टर प्लॅन तयार करण्याचा निर्णय अर्थसंकल्पात घेण्यात आला आहे. याबद्दल मी माननीय मुख्यमंत्रीचे मनापासून आभार मानते. या विषयासाठी मी पूर्वीपासून सातत्याने पाठपुरावा करत होते. त्यावेळी उपमुख्यमंत्री आणि आमचे त्या काळचे पालकमंत्री म्हणून अजितदादा देखील याबाबत सकारात्मक होते. आज ते आपल्यात नसेल तरी हा निर्णय पाहून त्यांनाही आनंद झाला असता. आम्ही त्यांना नक्कीच मिस करतो. लोकनेते स्वर्गीय अजितदादा यांच्या स्मरणात राज्य शासनाने स्मारक उभारण्याचा घेतलेल्या निर्णयाचा मी स्वागत करते. अजितदादांनी आपले संपूर्ण आयुष्य सामान्य माणसासाठी आणि समाजासाठी समर्पित केले होते. ते शिस्तप्रिय, ठाम आणि लोकांच्या विकासासाठी काम करणारे नेते होते. त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर, चांगल्या इमारती, गार्डन, झाडे आणि हिरवळ तयार करण्याची विशेष आवड होती. त्यामुळे त्यांचे स्मारक ही त्यांच्या विचारासारखे साजेसे सुंदर आणि स्वच्छ इमारत, गार्डन आणि हिरवळ असलेले असावे. हे पाहून तरुण पिढीला समाज कार्यात येण्याची प्रेरणा मिळेल. असा निर्णय घेतल्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचा मनापासून आभार मानते. धन्यवाद. डॉक्टर राहुल आहेर
नरेंद्र भांडेकर, सुनील शेळके आहे ना, सुनील शेळके, उपाध्ये धन्यवाद अध्यक्ष महोदय. तसं माझं चौथं नाव होतं, आता लेट आलंय. माननीय अध्यक्ष महोदय, आज या सभागृहात मी महाराष्ट्र शासनाने सादर केलेला सन 2026-27च्या अर्थसंकल्पावर माझे मत व्यक्त करण्यासाठी उभा आहे आणि त्यासाठी आपले आभार व्यक्त करतो. महोदय, हा अर्थसंकल्प केवळ महसूल खर्चाचा धन्यवाद अध्यक्ष महोदय. हा अर्थसंकल्प केवळ महसूल खर्चाचा आकडा नसून विकसित महाराष्ट्र 2047 या दूरदर्शी संकल्पनेला मूर्त रूप देणारा व्यापक विकास आराखडा आहे. या अर्थसंकल्पाने प्रगतिशील, शाश्वत विकास, सर्वसमावेशकता आणि सुशासन या 4 स्तंभावर आधारित विकासाचे धोरण स्पष्टपणे दिसून येते. राज्याच्या आर्थिक बळकटीसाठी सामाजिक न्याय, तंत्रज्ञान आधारित प्रशासन, पायाभूत सुविधा आणि सर्व घटकांच्या सक्षमीकरणाचा समतोल साधण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पात दिसतो. त्यामुळे हा अर्थसंकल्प महाराष्ट्राच्या विकास प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. माननीय अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्र हे देशाच्या अर्थव्यवस्थेचा प्रमुख इंजिन म्हणून ओळखला जातो. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने 2047 पर्यंत महाराष्ट्राला $5 ट्रिलियन अर्थव्यवस्था बनवण्याचं ध्येय ठेवलं आहे आणि 2030 पर्यंत $1 ट्रिलियन उद्दिष्ट आपण अचीव करणार आहोत. त्या अनुषंगाने अल्पकालीन, मध्यमकालीन आणि दीर्घकालीन उद्दिष्टांची स्पष्ट मांडणी या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. यामुळे उद्योग, सेवा आणि कृषी क्षेत्रातील संतुलित विकास साधत महाराष्ट्राला जागतिक स्तरावर अधिक सक्षम बनवण्याचा मार्ग खुला होणार आहे. महाराष्ट्र हा कृषीप्रधान राज्य असल्याने या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवण्यात आले आहे. राज्य शासनाने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर शेतकरी कर्जमाफी योजना जाहीर करून पात्र शेतकऱ्यांना 2 लाख रुपयाची कर्जमाफी देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. शिवाय जे कर्ज वेळेवर फेडतात त्यांना सुद्धा सवलत दिली आहे. या शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळून शेती अधिक सक्षमपणे पुढे नेण्यास मदत होईल. याचबरोबर कृषी क्षेत्रात तंत्रज्ञानाचा वापर वाढवण्यासाठी शासनाने AI आधारित डिजिटल शेती प्रणाली विकसित करण्याचा निर्णय जो घेतला आहे. महाविस्तार AI या प्लॅटफॉर्ममुळे अनेक शेतकऱ्यांना हवामान, पीक व्यवस्थापन आणि बाजारभाव याबाबत अचूक माहिती उपलब्ध होत आहे. यामुळे उत्पादन खर्च कमी होऊन शेतकऱ्यांना उत्पन्न वाढवण्यास मदत होईल. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने पुढील काळात 5 लाख हेक्टर क्षेत्र हे नैसर्गिक शेती खाली आणण्याचा निर्णय घेतला आहे. नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देऊन पर्यावरणपूरक आणि शाश्वत कृषी व्यवस्था निर्माण करण्याचा हा प्रयत्न अत्यंत महत्त्वाचा आहे. माननीय अध्यक्ष महोदय, जलसंपदा व्यवस्थापन हा महाराष्ट्राच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. राज्य शासनाने विविध नदीजोड प्रकल्प, जलसंधारण आणि पाणीपुरवठा योजनाद्वारे जलसुरक्षा मजबूत करण्याचा निर्णय घेतला आहे. ग्रामीण भागात प्रति व्यक्ती दररोज 55 लिटर तर शहरी भागात 135 लिटर पाणी उपलब्ध करण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. ही योजना राज्यातील पाणी टंचाई कमी करण्याच्या अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. राज्य शासनाने महिलांचा आर्थिक आणि सामाजिक सक्षमीकरणासाठी अनेक योजनांची अंमलबजावणी सुरू ठेवली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अधिक प्रभावीपणे पुढे चालू ठेवण्याचा निर्णय प्रशंसनीय आहे. महिला बचत गटाच्या उत्पन्नासाठी उमेद मॉल उभारण्याची योजना देखील अत्यंत स्वागतार्ह आहे. यामुळे महिलांना स्वावलंबन आणि आर्थिक स्थैर्य मिळण्यास मदत होईल. तसेच राज्यात लाखो महिलांना लखपती दीदी बनवण्याचा निर्धार शासनाने व्यक्त केला आहे. माननीय अध्यक्ष महोदय, राज्यातील तरुण पिढीला
जागतिक स्तरावर स्पर्धात्मक बनवण्यासाठी शासनाने अनेक उपक्रमे हाती घेतली आहेत. पुढील 5 वर्षात 50,000 स्टार्टअप्सना प्रोत्साहन देण्याचा निर्णय, विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण करण्यासाठी मुख्यमंत्री विज्ञानवारी उपक्रम, कौशल्य विकास आणि रोजगार निर्मितीसाठी विविध प्रशिक्षण कार्यक्रम या योजनांमुळे महाराष्ट्र देशातील स्टार्टअप आणि नवोन्मेषाचे केंद्र म्हणून अधिक सक्षम होईल. महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी शासनाने विशेष कार्यक्रम जाहीर केले आहे. महात्मा ज्योतिराव फुले योजना यांच्या 200व्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहे. तसेच संत गाडगेबाबा ग्राम समृद्ध अभियान आणि ऐतिहासिक स्थळांच्या विकासासाठी विशेष निधी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे महाराष्ट्राचा सांस्कृतिक आणि पर्यटन विकास अधिक वेगाने होणार आहे. AI आधारित प्रशासन व्यवस्था महोदय आवश्यकता आहे. शासनाने कृषी क्षेत्रात AIचा वापर सुरू केला आहे. तसंच महापालिका व जिल्हा प्रशासन मध्ये सुद्धा AI आधारित निर्णय प्रणाली विकसित करण्याची आवश्यकता आहे. शहरातील वाहतूक, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, कर संकलन यासाठी सुद्धा डेटा आधारित प्रशासन प्रणाली लागू करावी, ज्यामुळे भ्रष्टाचार कमी होईल आणि अधिक प्रभावशाली या सगळ्या काम होईल. नागरिकांना सेवा पूर्णपणे डिजिटल करण्याची आवश्यकता आहे. राज्यातील सर्व शासकीय सेवा वन स्टेट वन डिजिटल पोर्टल या संकल्पनेखाली आणण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, जिल्हानिहाय गुंतवणूक प्रोत्साहन केंद्र स्थापित झाले तर राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात इन्व्हेस्टमेंट फॅसिलिटी सेंटर सुरू होऊन स्थानिक उद्योग, स्टार्टअप व MSE उद्योगांना थेट मार्गदर्शन भेटू शकेल. त्यामुळे रोजगाराला गती भेटेल. अध्यक्ष महोदय, या बजेटमध्ये मुंबई व MMR रिजनमधले जे प्राधान्य देण्यात आहे ते स्वागत योग्य आहे. जलवाहतुकीमध्ये 125 किलोमीटरचा जलमार्ग आता 340 किलोमीटरचे आपण करणार आहोत. 21 जलमार्गावर 20 टर्मिनल्सचे अद्ययावतीकरण करणार आहोत. 11 नवीन जलमार्गावर 24 नवीन टर्मिनल्स आणि यासाठी 6,600 कोटी मुंबईतील रेडिओ क्लब येथील नवीन जेटी डिसेंबर 2027 पर्यंत पूर्ण होणार आहे. वडाळा मुंबई येथे जागतिक दर्जाचे स्टार्टअप आणि इनोव्हेशन हब, मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनसाठी ठाणे ते तलासरी या मार्गावर 3 अनेक स्थानक फेब्रुवारी 2027 पर्यंत पूर्ण होणार आहे. विरार, बोईसर, ठाणे स्टेशनच्या विकासाचा बृहद आराखडा तयार करण्यात आला आहे. अटल सेतूला जोडून 200 चौरस किलोमीटर क्षेत्रात 3री मुंबई, वाढवण बंदर 4थी मुंबई, लॉजिस्टिक आणि वेअर हाऊसिंग विकास केंद्र निर्माण करणारा वाढवण बंदरामुळे 12 लाखहून अधिक लोकांना रोजगार, मासेमारीसाठी 7 पाटी येथे अत्याधुनिक मत्स्य बंदर, आसपासच्या 44 गावात कौशल्य विकासाचे उपक्रम हे अत्यंत प्रशंसनीय आहे. मरीन शिपयार्ड क्लस्टर विकसित करणं याचं मी स्वागत करतो. मुंबई महानगर प्रदेशात 20 लाख झोपडपट्ट्यांचं पुनर्विकास आपण करणार आहोत आणि 10 लाख परवडणारी घराची निर्मिती करून नवीन झोपडपट्टी होणार नाही यासाठी नो न्यू स्लम फ्रेमवर्क प्रणाली आपण अंमलात आणत आहोत. वडाळा ते गेटवे ऑफ इंडिया मेट्रो 11 यासाठी काम सुरू झालं आहे. त्याचप्रमाणे मुंबई विमानतळ ते नवी मुंबई विमानतळ यासाठी सुद्धा मेट्रोचं काम सुरू होत आहे. महोदय, कोस्टल रोडचं काम वेगाने सुरू आहे. आता बोरिवली ते मरीन ड्राईव्हपर्यंत जेव्हा हा काम कंप्लीट होईल तेव्हा 45 मिनिटात आपण पोहोचू आणि विरारपर्यंत तर 25 मिनिटात आपण पोहोचू. नॅशनल पार्कच्या खालून जो टनेलचं काम चालू आहे त्यामुळे बोरिवली ते ठाणे पोचायला फक्त 20 मिनिटं लागणार आहे आणि म्हणून बोरिवली क्षेत्रात अनेक विकास, त्याचप्रमाणे बोरिवली रेल्वे स्टेशनचा विकास सुद्धा यावर्षी होणार आहे. हे अत्यंत प्रशंसनीय आहे. मुंबई आणि MMR रिजनसाठी या बजेटमध्ये जे प्रोव्हिजन्स केले आहे ते अत्यंत प्रशंसनीय, स्तुती मी त्याची करतो. अध्यक्ष महोदय, मी एवढंच सांगेन, महाराष्ट्राच्या प्रगतीचा आज नवा अध्याय उलगडा आहे. अर्थसंकल्पाच्या विकासाचा दीप पुन्हा तेजाने उजळला आहे. शेतकरी, कामगार, महिला आणि युवकांचा आशा अपेक्षा पूर्ण करणारा शासनाचा ठाम संकल्प येथे प्रकट झाला आहे. अध्यक्ष महोदय, सादर केलेला हा अर्थसंकल्प शेतकरी, महिला, युवक, उद्योग, पायाभूत सुविधा आणि सामाजिक न्याय या सर्व क्षेत्रांना सामान्य प्राधान्य देणारा आहे. हा अर्थसंकल्प महाराष्ट्राच्या विकास प्रवासाला अधिक गती देणारा असून विकसित महाराष्ट्र 2047 या स्वप्नाला साकार करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. म्हणून मी या अर्थसंकल्पाचे मनपूर्वक स्वागत करतो आणि राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाने घेतलेल्या निर्णयाचे पूर्णपणे समर्थन करतो. खूप खूप धन्यवाद अध्यक्ष महोदय. नरेंद्र भोंडेकर.
विजय शिवतरे. अध्यक्ष महोदय, विकसित महाराष्ट्र 2047 डोळ्यापुढे ठेवून महाराष्ट्र शासनाचा 26 आणि 27चा जो संकल्प ठेवलाय त्या अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी मी इथे उभा आहे. अध्यक्ष महोदय, सर्वच बाजूने शेतकरी, कष्टकरी, महिला, युवक, उद्योग, इन्फ्रास्ट्रक्चर या सर्वच बाबीचा अत्यंत बारकाईने विचार करत ठेवलेला हा अतिशय प्रभावी अशा प्रकारचा अर्थसंकल्प मी मांडतो आणि म्हणून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं मनपूर्वक असं आभार आणि अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, अनेक विचारवंतांनी अगदी गांधीजींपासून सर्वांनीच देशाला जर महासत्ता बनवायचं असेल तर खेड्याकडे चला, शेतकऱ्यांकडे चला, त्यांना समृद्ध करा, तर हा देश सुपर पॉवर होऊ शकेल, महाशक्ती होऊ शकेल असं अनेकांनी लिहून ठेवलंय. आणि त्याला अनुसरून निश्चितपणे उपक्षेत्र पहिल्यामध्ये कृषी संलग्न क्षेत्र आणि ग्रामीण विकास या बाबतीत घेतलेले जे निर्णय आहेत ते अतिशय स्तुत्य आहेत. त्याच्या बरोबरीने डिजिटल AI प्रणाली वगैरे आपण वापरतोय. माझी एकच सूचना आहे की आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात रुरल भागामध्ये नेटवर्कची उपलब्धता नाही. या योजना खूप चांगल्या आहेत, परंतु ते नेटवर्क लोकांपर्यंत पोहोचावं, शेतकऱ्यांना त्याचा उपयोग व्हावा याच्यासाठीची निश्चितपणे काळजी घेणं गरजेचं वाटते. अध्यक्ष महोदय, नैसर्गिक शेती हा एक महत्त्वाचा विषय मुख्यमंत्री महोदयांनी आणि यांनी मांडलेला आहे. मी आपल्याला एक उदाहरण सांगतो. 2017-18 साली मी मंत्री असताना शिरोळ या तालुक्यामध्ये गेलो होतो. क्षारयुक्त संपूर्ण जमीन झाली होती आणि त्याच्यासाठी मला आमदारांनी बोलवलं होतं. आणि तेव्हा जी गोष्ट मला कळली की रासायनिक खतांचा किती वाईट परिणाम होऊ शकतो. शिरोळ एका तालुक्यामध्ये 28,000 जवळजवळ कॅन्सर पेशंट्स हे निव्वळ रासायनिक खताचा अतिउपयोग आणि पाण्याचा निचरा न होण्यामुळे झालं होतं. आणि म्हणून हे जे नैसर्गिक शेतीखाली जे आपण सुरुवात केलेली आहे ती निश्चितपणे अतिशय चांगल्या प्रकारची आहे. मी त्यांचं स्वागत करतो. गोपीनाथ मुंडे अपघात सानुग्रह अनुदानामध्ये आपण शेतमजूर घेतले, निश्चितपणे सरकारचं मी अभिनंदन करतो. त्याच्याबरोबरने काही तांत्रिक माफी या विषयात मी सांगू इच्छितो. वडिलांच्या नावाने 7/12 असेल आणि जर अपघात मुलाचा झाला असेल तर त्या मुलाला तो बेनिफिट मिळण्यासाठी जे काय अडचणी येतात त्या देखील त्याच्यातून सोडवाव्या लागतील असं मला वाटते. ग्रामीण भागामध्ये मुख्यमंत्री ग्रामीण पशुधन उद्योजक योजना जी केली आहे तिचं मी स्वागत करतो. खऱ्या अर्थाने वर्षातून 1-2 वेळा पिकाचं उत्पन्न मिळते, परंतु खऱ्या अर्थाने कॅश फ्लो पाहिजे असेल, दर आठवड्याला पैसे मिळत असतील तर त्या या दूध आणि या सगळ्या व्यवसायातून मिळते. आणि म्हणून मुख्यमंत्री ग्रामीण पशुधन उद्योजक योजना जी केली आहे तिचं मी स्वागत करतो. त्याचा जास्तीत जास्त फायदा ग्रामीण भागातील लोकांना होईल. मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजनेस देखील एक मंजुरी दिले. अध्यक्ष महोदय, कोळंबी प्रकल्प हे मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्ट होतात आणि मग त्याच्यावर देखील थोडंसं कोळंबी प्रकल्पांवर लक्ष देणं गरजेचं वाटते. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री सडक योजनेमधून जिल्हा परिषदेकडे असणारे सर्व रस्ते, ग्रामीण रस्ते आपण मोठ्या प्रमाणात केले. खूप चांगलं काम झालं, परंतु आज 10 वर्षापूर्वी ही योजना सुरू झाली आहे. त्याच्यामध्ये रिपेअर्स करण्यासाठी विशेष काही तरतूद या मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये जे झालेले त्याच्यातून करावी अशा प्रकारची एक सूचना देखील मला करावीशी वाटते. अध्यक्ष महोदय, पर्यटनाच्या बाबतीमध्ये खूप चांगले निर्णय घेतलेत. माझ्या पुरंदर हवेली मतदारसंघातील छत्रपती संभाजीराजांचं जन्मस्थळ म्हणजे पुरंदर, हा पुरंदरचा विकास आराखडा देखील त्यासाठी घ्यावा अशा प्रकारची विनंती मी सरकारला करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील जेजुरी देवस्थान 349 कोटीचा विकास आराखडा आपण केला. 109 कोटी वितरित झाले. आज ते काम पूर्ण झाले. त्याच्या पुढच्या पैशांसाठी, निधीसाठी देखील निश्चितपणे मदत व्हावी अशा प्रकारची विनंती मी सरकारला करतो. अध्यक्ष महोदय, मुंबई 1, 2, 3, 4 वाढवण बंदरापर्यंत आपण मुंबई वाढवायचं असं जे संकल्प केलाय, परंतु सरकारने एका दृष्टीने याच्या पाणी कुठून आणणार, आपण जरी समजा हे शहरं वाढवतोय, पाणी कुठून आणणार,
अनेक वेळा मी मंत्री असताना देखील बोललो होतो, नदी जोड प्रकल्पाच्या दिल्लीतील मधून सुद्धा बोललो होतो. अध्यक्ष महोदय, या तिन्ही चारही मुंबईंना जर पाणी द्यायचं असेल, पिण्याचं पाणी, तर आपल्याला कोयना धरणातून 367.5 TMC म्हणजे तेवढं पाणी उपलब्ध करायचं आज असेल तर आपल्याला हजारो कोटी रुपये लागतील आणि जागाही मिळणार नाही. 67.5 TMC एवढं पाणी इलेक्ट्रिसिटी हायड्रो पॉवर निर्माण करून ते सोडलं जातं आणि ते वशिष्ठीमधून संपूर्ण समुद्राला मिळते. त्यामुळे हे संपूर्ण पाणी वाया जाते. हे पाणी या तिन्ही चारही प्रकल्पांना मुंबई 1, 2, 3, 4ला पिण्यासाठी मिळावं, याच्यासाठी पुन्हा पुन्हा मी आग्रह 2-3 वेळा धरलेला आहे. निश्चितपणे या बाबतीत देखील या अतिशय महत्त्वाच्या प्रश्नावर मला उत्तर मिळावं अशा प्रकारची अपेक्षा मी करतो. अध्यक्ष महोदय, नदीजोड प्रकल्पामध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम, पहिल्यांदा इतक्या मोठ्या नदीजोड प्रकल्पांना मंजुरी मिळाली आहे. मी राज्याचा प्रतिनिधी म्हणून दिल्लीमध्ये नदीजोड प्रकल्पाबाबत ते करतो, पण निर्णय होत नव्हते. अतिशय चांगल्या प्रकारचे हे निर्णय झाले. याच्यामधलाच एक प्रकल्प नीरा कऱ्हा जोड प्रकल्प. अध्यक्ष महोदय, 2024 साली मी बारामती लोकसभा लढण्याचं ठरवलं आणि मी मतदारसंघातून फिरत होतो आणि त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की बारामतीच्या पश्चिम पट्ट्यातील 29 गावामध्ये प्यायला देखील पाणी नाही. विकसित बारामतीमध्ये हे चित्र बरं वाटत नव्हतं. मी अस्वस्थ होतो आणि 3-4 दिवसानंतर माझ्या लक्षात आलं की वीर धरणातून विसर्जित होणारं पाणी, कितीही दुष्काळ असेल तर कमीत कमी 25 TMC पाणी वीर धरणातून वाहून जातं नीरा नदीमध्ये. नीरा भीमेला मिळते उजनीच्या खाली आणि सरळ कर्नाटकात जाते. आणि म्हणून त्या अस्वस्थतेतून मला ही कल्पना सुचली. मी अजितदादांना देखील ती सांगितली की बा हे अशा प्रकारे नीरेचं वाहून जाणारं पाणी फेरनियोजन करून जर करेमध्ये टाकलं तर निश्चितपणे बारामतीच्या 29 गावांना आणि त्याचप्रमाणे पुरंदरच्या 10 गावांना कायमस्वरूपी हा प्रश्न सुटेल. मी अजितदादा आज नाही आहेत, त्यांना पुन्हा एकदा श्रद्धांजली वाहतो. पण निश्चितपणे या प्रकल्पाच्या बाबतीत त्यांनी घेतलेले जेवढे एफर्ट्स आहेत ते एफर्ट्स अगदी स्तुत्य आहेत आणि म्हणून त्याला आज ही मान्यता मिळालेली आहे. निश्चितपणे मी खऱ्या अर्थाने बारामती आणि पुरंदरच्या लोकांच्या वतीने आज ते हयात नाही परंतु ऋण त्यांचे व्यक्त करतो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या 3-4 सूचना महत्त्वाच्या होत्या, ज्याच्यामधली अतिशय महत्त्वाची सूचना जी होती ती 67.5 TMC पाणी वशिष्ठीमधून हायड्रो निर्मितीनंतर जे कोयनेचं पाणी सोडलं जातं वशिष्ठीमधून संपूर्ण समुद्राला मिळतं, वाया जातं. हे पाणी वाया न जाता हे पाणी आणून मुंबईत 1, 2, 3, 4 यांच्या पिण्यासाठीचं ते वापरावं. जेवढी कोकणाची गरज आहे तेवढं त्यांच्यासाठी रिझर्व करावं. पण हा प्रश्न निश्चितपणे त्याच्यातून सुटेल. अध्यक्ष महोदय, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांचं मनपूर्वक असं आभार आणि अभिनंदन करतो. धन्यवाद. राजकुमार बडोले. माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जो अर्थसंकल्प मांडला, हा विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र या संकल्पनेला अधोरेखित करतोय. निश्चितच या अर्थसंकल्पात आधुनिक भारताचे सामाजिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जन्माला 200 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्तानं महात्मा फुले यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी समिती स्थापन करून सामाजिक उपक्रम राबवण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतली. संत गाडगेबाबा यांचे 125वे जयंती वर्ष आहे. त्यानिमित्तानं संत गाडगेबाबा तीर्थक्षेत्र सर्किट निर्माण करणे, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाड जिल्हा रायगड येथील 14 तडे सत्याग्रहाच्या शताब्दी वर्षानिमित्तानं पायाभूत सुविधांचा विकासाचा आराखडा, त्याचबरोबर हे वर्ष सामाजिक समता वर्ष साजरे करणे, त्याचबरोबर संत जगद्गुरू तुकोबाराय यांच्या देहू येथील संत तुकाराम महाराजांच्या जन्मस्थानाचा जतन आणि संवर्धन करण्याचा विकास आराखडा, त्याचबरोबर आदरणीय अजितदादा यांना श्रद्धांजली म्हणून सर्व त्यांच्या व्यक्तिमत्वाला साजेसे स्मारक उभारण्याची केलेली घोषणा आणि त्यांच्या नावे गतिमान नागरी सेवा पुरस्कार, तसेच अजितदादांच्या स्मृतींना हा अर्थसंकल्प आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी
समर्पित केला त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो. परंतु हे सगळे ऐतिहासिक या ठिकाणी अर्थसंकल्पात नोंदी घेत असताना महाराष्ट्रातील वंचित राहिलेल्या समुदायाला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी अनुसूचित जाती अनुसूचित जनजाती ही योजना राबवली असताना नीती आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार या समुदायासाठी निधीचे वाटप हे त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात करताना 2011ची जनगणना आहे, महाराष्ट्रातील अनुसूचित जातीची जनगणना लोकसंख्या आहे ती 11.80% आहे आणि 2026-27च्या अर्थसंकल्पात SC SP तसेच STP या निधीचे वाटप करताना लोकसंख्येचे निकष विचारात घेऊन हा निधी वाटप करण्यात यावा ही विनंती मी करतो. कारण राज्याचा अर्थसंकल्प 7,69,467 कोटी आहे, तर अनुसूचित जाती उपयोजनेचा निधी 11.80% प्रमाणे हा 90,997 कोटी असणे असं मला वाटते. आणि अनुसूचित जमातीचा बजेट 60% लोकसंख्येच्या प्रमाणात जर असेल तर हा 53,862 कोटी असणे या ठिकाणी अपेक्षित आहे. परंतु या अर्थसंकल्पात अनुसूचित जातीसाठी 23,150 कोटी आणि अनुसूचित जमातीसाठी 21,727 कोटी ठेवलेला आहे. हा जोपर्यंत अनुसूचित उपयोजनेच्या लोकसंख्येच्या 11.80% ऐवजी हा 4.93% होतो, तर अनुसूचित जमातीसाठी हा 2.82% होतो. याबाबत मला वाटते स्पष्टीकरण झालं तर योग्य होईल. किंबहुना 2026-27च्या अर्थसंकल्पीय दस्तऐवजानुसार महाराष्ट्राचा वार्षिक योजना खर्च 2,15,000 कोटी जर असेल तर यावर आधारित लोकसंख्या प्रमाणे अपेक्षित निधी हा SCPचा 25,370 कोटी यायला पाहिजे होता, तर त्याच्यामध्ये 2,220 कोटीची ही तूट येत आहे. तर मला वाटते ही महसुली तूट यावर्षी या संदर्भामध्ये म्हणजे 2,220 कोटी पण याच्यात वाढवण्यात यावा एवढी विनंती या निमित्तानं करतो. तसेच या राज्याचा जो महसुली तूट आहे हा 40,552 कोटीपर्यंत पोहोचली आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या या सामाजिक न्यायाच्या योजनासाठी निधी राखून ठेवणं, अनुसूचित जाती उपयोजनांसाठी निधी राखून ठेवणं, तसं पाहिलं तर भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 46 अनुसार अनुसूचित जाती जमातीच्या शैक्षणिक व आर्थिक हिताचे संरक्षण करणे हे राज्याचं कर्तव्य आहे आणि त्या दृष्टीनं हा निधी राखीव ठेवणं मला वाटते महत्त्वाचं आहे. अर्थसंकल्पात दुसरा एक जर भाग पाहिला तर एक मोठा अनिवार्य खर्च जो येतो तर महाराष्ट्राच्या 25-26च्या सुधारित अंदाजपत्रकाप्रमाणे राज्याच्या महसुली खर्चाचा 56% भाग म्हणजे पगारावर 39%, पेन्शनवर 13%, व्याजाचे हप्ते 12% असा जर केला तर साधारणतः 56% जातो. त्यामुळे वित्तीय कपात करून निधी कमी दिला असला तरी अनेक कारणानं दिलेला निधी इतरत्र वळवला जाणार नाही. जसं अतिवृष्टी झाली किंवा अजून काय दुष्काळ झाला अशा कारणानं हा निधी इतरत्र वळवला जाता कामा नये. तेव्हा अनुसूचित जाती उपयोजना आणि TSPचा निधी इतरत्र वळविता कामा नये ही विनंती मी या निमित्तानं करतो. त्याचबरोबर अर्थसंकल्पाच्या 11.80% निधी जो SC SP साठी देणे जर याच्यामध्ये कठीण जरी असला तरी हा वळवता कामा नये. आणि त्याचबरोबर कर्नाटक आणि तेलंगणा सारख्या राज्यांनी जी योजना या ठिकाणी SC SP आणि TSPचा ऍक्ट मंजूर करून जी कायदेशीर त्या ठिकाणी तरतूद केलेली आहे ती बंधनकारक महाराष्ट्रात पण झाली पाहिजे. त्याचबरोबर SC SP व TSPचा निधी इतरत्र जाणार नाही किंवा वेपगप्त होऊ नये म्हणून हा कायदा या ठिकाणी करणार का सरकार, असं पण या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं मी या ठिकाणी विचारणा करतो. त्याचबरोबर लोकप्रिय योजनांमुळे अनुसूचित जाती जमाती यांचा जो योजनावर मोठ्या प्रमाणात ताण पडतो, परंतु त्यामुळे जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना आहे, छत्रपती शाहू महाराज परदेशी शिष्यवृत्ती योजना आहे, अनुसूचित जाती वस्ती सुधार योजना आहे किंवा कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना आहे, या योजनांचा निधी वेळेवर बऱ्याच वेळा मिळतच नाही. आणि अनुसूचित जातीच्या सहकारी संस्थांना कर्ज देण्याची योजना असेल, सूतगिरण्यांना सहाय्यक अनुदान देण्याची योजना असेल,
या योजनांना ज्या पद्धतीनं निधी भेटायला पाहिजे तसा निधी दिला जात नाही. परिणामी ह्या योजना, ह्या ज्या सहकारी संस्था आहेत ह्या अनेक वर्ष उभ्या होत नाही आणि त्याची गती पण प्रचंड मंदावली जाते. केंद्र आणि राज्याच्या वाटाचा जर विचार केला तर अनेक योजना ज्या केंद्र पुरस्कृत आहेत, ज्यात केंद्र सरकारचा 50% वाटा असतो किंवा 60-40चा एक रेशो असतो. जर ज्या राज्यानं आपला वाटा वेळेवर दिला नाही तर केंद्राचा निधी पण त्या ठिकाणी थांबतो आणि महाराष्ट्राच्या वित्त विभागानं या ठिकाणी अनेक निधी रखडून राहतो आणि त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा पाहतोय की या योजनाच्या अंमलबजावणीस वित्तीय व्यत्यय निर्माण होतो आणि त्यामुळे हे SC ST व STPची ज्या योजना आहेत या नस्तीबद्ध करण्याच्या दृष्टीने, या लगेच त्यांच्या नस्ती वेळेवर त्या मार्गी लावण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी अनुसूचित जाती जमाती किंवा या सगळ्या योजनांसाठी अतिरिक्त सचिव वित्त नेमून या लोकांना न्याय द्यावा ही विनंती या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं मी या ठिकाणी करतो. त्याचबरोबर या अनेक योजनांचा तौलनिक अभ्यास केला तर लक्षात येते की ज्या राज्यांमध्ये हा विशेष कायदा करण्यात आला तर त्या ठिकाणी निधी पण मोठ्या प्रमाणात दिला जातो, योजना पण लगेच मार्गी लावतात. दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये ती परिस्थिती होत नाही आणि म्हणून माझी एक विनंती आहे की महाराष्ट्रात अनुसूचित जाती अनुसूचित जमाती उपयोजना नियोजन आणि उपयोजन कायदा त्वरित मंजूर करावा. SC ST व STPचा जो निधी आहे त्याचा विनियोग रिअल टाईम ट्रॅक करण्यासाठी एका डिजिटल पोर्टलची निर्मिती करावी. जसे नीती आयोगानं या ठिकाणी मार्गदर्शनात सांगितलं होतं तर ते पण केलं जावं एवढी विनंती या निमित्तानं करतो. स्वाधार आणि शिष्यवृत्ती योजनांचा लाभ थेट विद्यार्थ्यांच्या खात्यावर वेळेवर जमा होईल यासाठी स्वतंत्र निधी वितरण कक्ष जर निर्माण झाला तर लगेच त्यांना भेटेल, नाही तर 2-2 वर्ष त्यांना पैसेच दिले जात नाही तर ते पण केलं जावं एवढी विनंती करतो. भांडवली गुंतवणुकीवर भर द्यावी म्हणजे केवळ अनुदानावर खर्च न करता अनुसूचित जातीच्या तरुणांना उद्योजक जर बनवलं, अनुसूचित जमातीच्या तरुणांना उद्योजक बनवलं, OBCच्या तरुणांना जर उद्योजक बनवलं तर मला वाटतं ह्या भांडवली कर्ज जो आहे आणि त्यासाठी जमीन उपलब्ध करून दिली तर मला वाटतं या युवकांचा पण त्या ठिकाणी विकास होईल. 2026-27 हे समता आणि समरसता वर्ष साजरे करताना माझी एक माफक या ठिकाणी विनंती असेल की महाडच्या धर्मशंकराला शताब्दी वर्ष ह्या झालं त्यासाठी सामाजिक समता दर्शक कार्यक्रम पण आपण घ्यावेच. महात्मा ज्योतिबा फुले यांची 200वी जयंती या राज्यभर व्याख्याने मिळावे. माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी ऑलरेडी घोषणा केलेलीच आहेत. भारती आणि समता प्रतिष्ठान सारख्या ज्या संस्था आहेत या संस्थांच्या माध्यमातून औद्योगिक प्रशिक्षण, शैक्षणिक फेलोशिप, परदेशी शिक्षण यासारख्या योजना योग्य पद्धतीनं राबवाव्या. यात अनेक विद्यार्थ्यांची PhDची फेलोशिप अजूनपर्यंत भेटलेली नाही आहे. त्या बाबतीमध्ये बऱ्याच वेळा ते लोक आताही भारतीमध्ये उपोषण करत आहेत म्हणून ही फेलोशिप त्वरित देण्यात यावी एवढी विनंती करतो. महात्मा फुले महामंडळ आहे, अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे, संत रविदास महामंडळाच्या योजनांच्या ज्या आहेत ह्या अशाच पडलेल्या असतात. निधी कुठेतरी तरतूद केले परंतु प्रत्यक्ष त्या योजना कामी लागत नाही म्हणून त्यांचं पुनर्विलोकन करून त्या अधिक लोकाभिमुख करण्यासाठी योग्य योजना कराव्यात. शाहू फुले आंबेडकर निवासी शाळांना मागच्या 2019 मध्ये 20% अनुदान दिला होता परंतु त्याच्यानंतर ते अनुदान पण भेटले नाही आणि ते तसंच रखडलेलं आहे. म्हणून हा जो निर्णय आहे तर इतकी वर्ष त्याची अंमलबजावणी झाली नाही ती पण केली जावी एवढी विनंती या निमित्तानं करतो. त्याचबरोबर शेवटी जोपर्यंत अर्थसंकल्पाच्या प्रत्येक रुपयामध्ये उपेक्षित घटकांचा वाटा सुनिश्चित जर होणार नाही तोपर्यंत सामाजिक न्याय प्रस्थापित होत नाही असे बाबासाहेब म्हणायचे. मला वाटते या निमित्तानं या प्रत्येक रुपयामध्ये सामाजिक न्यायाचा वाटा किती आहे याचा विचार जर झाला तर मला वाटते योग्य न्याय या मागासवर्गीय समाजाला भेटल म्हणून ते आपण करावा. आणि जाता जाता फक्त माझ्या विधानसभा क्षेत्रातील नवेगाव बांध इथे झाडीपट्टी अकॅडमी निर्माण झाली पाहिजे. झाडीपट्टीतील कलावंत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. शेतकऱ्यांना 12 तास वीज पुरवठा करावा. धान उत्पादक शेतकऱ्यांचे लिमिट वाढवावे व त्यांचे थकीत बिले त्वरित अदा करावी. नवेगाव बांध, इटियाडोह, प्रतापगड या स्थान हे एकदम नैसर्गिक स्थानं आहे त्या ठिकाणी आहेत. तर या विकास करण्यासाठी 50 कोटी रुपयाचा आराखडा ऑलरेडी मागितलेला आहे तो त्वरित मंजूर करावा.
आणि पायाभूत विकासाच्या बरोबरच आपण मानव निर्देशांक जर वाढवला, अनुसूचित जातीचा, अनुसूचित जमातीचा, या सगळ्यांचा ह्युमन डेव्हलप इंडेक्स त्याच्यासाठी बजेटमध्ये ऑलरेडी याच्यामध्ये असते, पण त्याच्यात एकही रुपया टाकला जात नाही. मला वाटतं हा ह्युमन डेव्हलप इंडेक्स पण वाढवणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी पण सरकारनं वेगळा निधी दिला पाहिजे आणि त्यावर काम केलं पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी ग्रामीण भागातील जी शिक्षकांची पदं आहेत ती भरली गेलेली नाही आहेत. ते प्राथमिक आरोग्य सभागृहाची वेळ केंद्र कामकाज यांची प्रचंड संपलेपर्यंत मोठी त्या वाढवण्यात ठिकाणी येत आहे. अजूनही आता काल परवा माझ्याकडे 2 मुलं त्या ठिकाणी बुडली होती. तर त्या बुडलेल्या मुलांना प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तिथं त्यांना व्हेंटिलेटर भेटलं नाही, ऑक्सिजन भेटलं नाही, म्हणून ते मृत्यू पावले. म्हणून अशा घटना घडू नयेत या बाबतीत कार्यवाही करावी आणि माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मांडलेला हा उत्कृष्ट अर्थसंकल्प याला मी पाठिंबा देतो. नमस्कार, धन्यवाद. अनंत बाळा नर, महेश सावंत. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचा अर्थसंकल्प 2026 या विषयावर बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. मुख्यमंत्री महोदय आणि वित्तमंत्री यांनी 2047चे महाराष्ट्राचे स्वप्न आपल्याला दाखवले आणि महाराष्ट्र कसा होईल 2047 पर्यंत त्याची संपूर्ण माहिती आपल्याला बजेटमध्ये दिली आहे. परंतु वास्तविक लोकसत्ता या वृत्तपत्राने आपल्याला जाहीर केले होते की महाराष्ट्राच्या सरकारवरती जवळजवळ 11 लाख कोटीपेक्षा जास्त कर्ज होण्याची शक्यता आहे. परंतु कर्ज घेतला तरी हरकत नाही, परंतु ज्या काही वास्तविक लोकांच्या सुविधा आहे, सोयीसुविधा, यासाठी जर सरकारने जास्तीत जास्त भर दिला तर 47चा आपला महाराष्ट्र अतिशय सुंदर होईल. परंतु आज आरोग्य आणि शिक्षणाकडे लक्ष दिलं तर फक्त 2% तरतूद केलेली आहे, जी जवळजवळ 4%च्या असली पाहिजे. परंतु ग्रामीण सेवा असू दे, डॉक्टरांची कमतरता, सार्वजनिक रुग्णालयामध्ये प्रश्न. आज KM हॉस्पिटल आमचं एका कॉटवरती 2-2 पेशंट बसलेले असतात. त्यामुळे आरोग्य सेवा किंवा जे काही जीवनाशी निगडीत आहे अशा सोयीसुविधासाठी जर आर्थिक निधी दिला तर हॉस्पिटलसुद्धा चांगल्या कामगार हॉस्पिटल आहे, पोद्दार हॉस्पिटल, या हॉस्पिटलमध्ये सुद्धा सोयीसुविधा व्यवस्थित नाही. दुसरा एक धर्मदायक आयोगच्या माध्यमातून जे काही हॉस्पिटल आहे त्यावरती सरकारने जास्तीत जास्त बंधन काढून गरीब लोकांना त्यामध्ये 15% जे काय राखीव कॉट असतील त्याच्यामध्ये उपलब्ध करून द्यावी अशी विनंती करतो तुमच्या माध्यमातून. आज घोषणाचा पाऊस एवढा जोरात पडला आहे की आपल्याला जवळजवळ 75,000 सरकारी नोकऱ्या आपल्याला उपलब्ध करून मिळणार आहेत या आर्थिक पुढच्या 5-10 वर्षामध्ये. परंतु सध्या आपण बेकारी बघितली तर जे क्रीडा खेळाडू आहेत या क्रीडा खेळाडू जीव तोडून आपला खेळ सादर करत असतात. परंतु ज्या काही सरकारी नोकऱ्या आहेत किंवा बिनसरकारी नोकऱ्या, खाजगी नोकऱ्या, त्यामध्ये भरती आता राखीव कोटा, क्रीडा क्षेत्रातले राखीव कोटा, मग कबड्डी असो, खो खो असो, इतर सगळेच खेळाडू असो, त्यामध्ये तो राखीव कोटा असो, तो राखीव कोटा साहेब अध्यक्ष महाराज बंद झालेला आहे. खेळ खेळत असतात, जीव तोडून प्रॅक्टिस करत असतात दिवस, एखादा कुठला तरी हात किंवा पायावरती सुद्धा मार लागलेला असो. फक्त सरकारच्या माध्यमातून जो काही राखीव त्यांचा कोटा बंद केला आहे अशा संघटना पुन्हा पुनर्जीवित करून त्या खेळाडूंना न्याय द्यावा अशी त्यांना विनंती करतोय. आज आपण जवळजवळ 5 ट्रिलियन अर्थव्यवस्था बनवण्याचं आपण लक्ष्य गाठत असो, परंतु शिक्षण, आरोग्य, रोजगार यावरती जास्तीत जास्त सरकारने भर द्यावा अशी सरकारला विनंती करतो. माझ्या विभागामध्ये जवळजवळ अध्यक्ष महोदय जवळजवळ 20 ते 22 वर्ष झाले म्हाडाच्या अंतर्गत ज्या काही डेव्हलपमेंट चालू आहेत ह्या डेव्हलपमेंटची लोक कुठेतरी बेघर झालेली आहेत. मी अध्यक्षांच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की म्हाडा ही जी स्वायत्तता आपली आहे त्यांना जास्तीत जास्त निधी देऊन जे विकासकांनी कर्जबुडीमुळे बाद झालेले त्या रहिवाशांची अक्षरशः हालत झाले, त्यांना रेंट मिळत नाही, मासिक भाडं मिळत नाही. तर तुमच्या माध्यमातून विनंती करतो म्हाडाच्या सरकारी अधिकाऱ्यांनी त्यांना बैठक बोलवून त्यांचे जे काही मासिक भाडं किंवा ज्यांचे डेव्हलपमेंट आहे ते लवकरात लवकर करावे. आज SRS स्कीम झालेली आहेत. SRS स्कीमबद्दल मी सातत्याने बोलतो आहे की जवळजवळ 20 ते 30 माळ्याच्या इमारती झालेल्या आहेत, त्यांना फक्त 20 ते 40 हजार मेंटेनन्स चार्जेस देतात. गरीब लोक जी आडवी झोपडपट्टी होती ती उभी झोपडपट्टी झालेली आहे. अध्यक्ष महोदय, त्यांना मेंटेनन्सच्या नावाखाली त्यांची एवढी हालत बेकार झाली की बिल्डर कुठेतरी ब्लॅकलिस्ट होतात, बिल्डर पळून जातात आणि त्यांना मेंटेनन्स मिळत नाही. फक्त 20,000 ते काय डिपॉझिट भरलेलं असतं
SRA मध्ये त्याच्यावरती त्यांना करावं लागतं. आणि तुम्हाला माहिती आहे मेंटेनन्स जवळजवळ मानसी मेंटेनन्स 1000 ते 1200 रुपये होत असतो आणि तो मेंटेनन्स भरण्याची त्यांची ताकद नसते. आणि मग कोणतरी येतो BST वाले येतात, मीटर कापायला जातात, पाणी खातेवाले पाणी बिल भरलं नाही तर पाणीचा मीटर कापायला. अशा वेळी आपण जर कडक धोरण केलं आणि जे कोण SRAचे डेव्हलपमेंट असेल त्यांना जास्त 20 माळ्याच्या वरती असेल तर निदान 1 लाख रुपये किंवा 80,000 या पद्धतीने त्यांना कॉर्पस फंड दिला तर त्यांचा मेंटेनन्स चार्जेस चांगल्या पद्धतीने होऊ शकते. त्याचप्रमाणे जे काही त्या जुन्या झोपडपट्टीमध्ये दुकानं होती ही दुकानं लहान पद्धतीची होती, म्हणजे कुठे बिस्किट असेल काय असेल छोटे त्यांच्यावरती सुद्धा असेसमेंट टॅक्स आज कमर्शियल प्रमाणे लावतात. तर जसा तुम्ही प्रत्येक 700 आता 500 स्क्वेअर फुटापर्यंत त्यांना असेसमेंट प्रॉपर्टी टॅक्स माफ केले त्या पद्धतीने दुकानदारांना सुद्धा सवलतीच्या दरामध्ये त्यांना करावी अशी या माध्यमातून विनंती करतोय. दुसऱ्या विभागामध्ये गार्डन भरपूर आहेत परंतु गार्डनची दुरावस्था एवढी खराब आहे की काय ठिकाणी ते कॅमेरा नाहीत किंवा सिक्युरिटी गार्ड नाही. मी ह्या अर्थसंकल्पामध्ये विनंती करतो तुमच्या माध्यमातून की जे काही गार्डन मैदानं आपली असतील त्यांना ज्या सोयीसुविधा द्यायच्या, पाण्याची लाईन, टॉयलेट एवढं खराब असतं. आपण स्वप्न फक्त 2047 परंतु जी पायाभूत आपल्या गरजा आहेत त्या गरजा अजून पूर्ण. आज छत्रपती शिवाजी पार्कचं मैदान तुम्ही बघा, त्यामध्ये टॉयलेटची दुरावस्था बघा. अशी परिस्थिती झाली आहे की तिथे टॉयलेटला कोण लहान मुलं जाऊ शकत नाही. असं लहान मुलांच्या खेळण्याचा जो मैदान आहे त्यामध्ये अशी त्यांची अवस्था आहे. आज माझ्या इथे प्रभादेवी ते माहीम पूर्ण समुद्र किनारा आहे. तर तुमच्या माध्यमातून विनंती करतोय की अतिशय सुंदर आणि ताजी हवा मिळते तिथे. तर सरकारला विनंती करतो तिथे एक वॉकिंग ट्रॅक किंवा सायकलिंग ट्रॅक तिथे बनवा जेणेकरून त्याचा त्रास कुठल्याच गाड्यांना होणार नाही. आणि जे सायकलिंग करणार आहे त्यांना सध्या आमच्या एक विभाग संघटक आहे राजू पाटणकर असाच सकाळचा सायकलिंग करत होता आणि अध्यक्ष मोरे एका टॅक्सीने 70 वर्षाचा, आपण प्रत्येक ठिकाणी रिटायरमेंटला 60 वर्षाचा देतो परंतु टॅक्सी ड्रायव्हर आहे 70-75 वर्षाचे ड्रायव्हर चालवत असतात आणि झोपेत त्यांनी गाडी चालवली. त्या सायकलीवरती आमच्या राजू पाटणकर आमचा विभाग संघटकाला उडवला, त्याच्यावरनं पुन्हा टॅक्सी केली. नशिबाने साहेब 2 ते 3 महिने अनकॉन्शियस होता आणि नशिबाने त्याची इच्छाशक्ती मजबूत होती म्हणून तो जिवंत राहिला. अशा परिस्थितीत जर असे नियम आहे काही नियम आहे ते कडक करावे जेणेकरून महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे ॲक्सिडेंट होणार नाही. आणि त्यांचा वय नसतो, वय पार झालेलं असतं. तर तुम्हाला दुसरी विनंती करतो की ज्या काही या अर्थसंकल्पामध्ये आपण एवढी मोठी तरतूद केली आहे, ज्या पायाभूत आपल्या गरजा आहेत त्या गरजेसाठी आपण जास्तीत जास्त त्याच्यामध्ये भर द्यावी अशी तुमच्या वतीने सरकारला विनंती करून आणि जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. नितीन राऊत साहेब. अध्यक्ष महोदय, मी आज या सभागृहात माननीय मुख्यमंत्र्यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पावर माझे विचार मांडताना अत्यंत खेदानं या ठिकाणी उभा आहे. सरकारचे हे अर्थसंकल्पीय भाषण म्हणजे शब्दांचे बुडबुडे आणि आश्वासनाचे इमले आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. महापुरुषांच्या नावाचा जप करून भाषणाची सुरुवात केल्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो. पण केवळ नाव घेतल्याने महापुरुषांचे विचार अंमलात येत नाहीत. आपण महात्मा फुलेंना वंदन केले पण त्यांच्या शेतकऱ्याचा आसूड या ग्रंथातील वेदना आजही विदर्भातील शेतकऱ्यांच्या घरात जशीच्या तशी आहेत हे विसरून चालणार नाही. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्र्यांनी अजितदादांच्या निधनाबद्दल सुद्धा शोक व्यक्त केला. पण दादांनी मागील अर्थसंकल्पात ज्या योजना जाहीर केल्या होत्या त्या प्रगतीचा आलेख कुठं आहे की दादांसोबत त्या घोषणांची विल्हेवाट लावण्याचं काम या ठिकाणी घडलं की काय? ही केवळ श्रद्धांजली या ठिकाणी वाहून चालणार नाही. त्यांच्या कामाचा वारसा पुढे नेण्यासाठी निधी या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा लागणार आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सरकारनं या ठिकाणी विकसित महाराष्ट्राचं स्वप्न दाखवलं पण या स्वप्नाखाली कर्जाचा असा काही वनवास दडला आहे की येणारी पिढी व्याजाच्या चक्रात अडकणार आहे. हे बजेट म्हणजे सर्वसामान्यांच्या खिशांवर टाकलेला राजमान्य दरोडा असं म्हणावं लागेल. खिशात नाही आणा आणि बाजीराव म्हणा अशी या सरकारची अवस्था. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या राज्याच्या तिजोरीचा जो काही अधोगतीचा आलेख आहे तो या ठिकाणी मांडताना मला असंही म्हणावं लागेल
कि चिराग तो हमारे भी बहुत जल रहे थे। मंत्री महोदय, चिराग तो हमारे भी बहुत जल रहे थे, मगर हवाओं ने साथ नहीं दिया। और एक ऐसी सरकार है आपकी जिसने खजाने की चाबी ही कर्जदारों को दे दिया। हे बजेट म्हणजे महाराष्ट्राच्या स्वप्नांचा अंत करणारा दस्तावेज आहे। हे बजेट विकास नाही तर विनाशकाले विपरीत बुद्धीचं उत्तम उदाहरण आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही। अध्यक्ष महोदय, काय स्थिती आहे आपल्या राज्याची? राज्याची आर्थिक स्थिती अत्यंत चिंताजनक आहे अध्यक्ष महोदय। सरकारच्या महसुलातील निम्म्याहून अधिक वाटा हा वेतन 21%, निवृत्ती वेतन 11%, व्याजाचे हप्ते 9% आणि कर्जाची परतफेड 8% यामध्येच खर्च होतो। विकास कामांसाठी तरतूद कमी आणि व्याजाचा विळखा जास्त आहे। अशी स्थिती म्हणजे महाराष्ट्राला आर्थिक संकटाकडे ढकलण्याचा भयंकर प्रकार आहे। जागतिक स्तरावरील युद्धजन्य परिस्थिती, इंधन, गॅस आणि खतांच्या किमती वाढत आहेत। आपलं निर्यात होत नाही। द्राक्ष असो, तांदूळ असो, आपला आंबा असो, ते या पोर्टवर पडून आहे, अजून जात नाही। अशा या काळात सर्वसामान्य गृहिणींचे, लाडक्या बहिणींचं बजेट सुद्धा कोलमडलं असताना त्यांना दिलासा देणारी एकही ठोस तरतूद या अर्थसंकल्पात अध्यक्ष महोदय दिसत नाही। अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी बोलत असताना या ठिकाणी सांगतो की आपण 5 ट्रिलियनची अर्थव्यवस्था होण्याच्या मार्गात आहोत, पण खरोखर आहे का हे चित्र अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, राज्यावर आज तब्बल 11,02,654 कोटी रुपयांचं कर्ज आहे। सरकारने राज्याला कर्जाच्या अशा जाळात का ओढले? उद्याची पिढी कर्ज फेडतानाच खपून जाणार आहे का अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, राजकोषीय तूट ही 3% मर्यादेबाहेर गेली आहे। महसुली जमेच्या 81% कर्ज आहे। दैनंदिन खर्च भागविण्यासाठी सरकारला कर्ज घ्यावे लागत आहे अध्यक्ष महोदय। आणि म्हणून या ठिकाणी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की मंजिल मिलेगी भटकते ही सही, गुमराह तो वो है जो घर से निकले ही नहीं। पण अध्यक्ष महोदय, तुमचे सरकार तर घरून निघाले आहे, पण रस्ता मात्र या ठिकाणी विसरले अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र हा राज्याचा सर्वात मोठा कर योगदान करता आहे। भारतातील कॉर्पोरेट कर संकलनात 40% पेक्षा जास्त योगदान आमच्या एकट्या महाराष्ट्राचं आहे। पण बदल्यात आम्हाला काय मिळते अध्यक्ष महोदय? उत्तर प्रदेश आणि बिहार सारखे राज्ये करांमध्ये 10% पेक्षाही कमी योगदान देतात, पण विपरीत निधीच्या 30% पेक्षा जास्त हिस्सा हे ते पळवून नेत असतात। महाराष्ट्राचा वाटा विभाज्य पूलमध्ये केवळ 6.3% अध्यक्ष महोदय। आपल्या राज्याच्या हक्काचा पैसा कुठं जातोय अध्यक्ष महोदय? या ठिकाणी असा प्रश्न या ठिकाणी मला विचारावा असं वाटतं अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, इतर राज्याशी जर आपण आपल्या राज्याची तुलना केली ना तर काही दाहक वास्तव्य समोर येते अध्यक्ष महोदय। माननीय मुख्यमंत्र्यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पात आकड्यांचा मोठा खेळ झाला अध्यक्ष महोदय। रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि PRS लेजिस्लेटिव्ह रिसर्चच्या अहवालानुसार महाराष्ट्र अनेक महत्त्वाच्या सामाजिक क्षेत्रात इतर प्रमुख राज्याच्या तुलनेत आजही खूप मागे असल्याबद्दलचं एक दाहक वास्तव्य असलेले चित्र या ठिकाणी आहे अध्यक्ष महोदय। आरोग्य क्षेत्रावर खर्च करण्याच्या बाबतीत महाराष्ट्र हे देशातील तळाच्या राज्यांपैकी एक आहे। इतर राज्ये त्यांच्या एकूण खर्चाच्या सरासरी 6.2% खर्च आरोग्यावर करतात, तर महाराष्ट्र केवळ 4.5% खर्च करतो। राजस्थान 7.4% खर्च करतं आणि गुजरात 6.5% खर्च करतं। आरोग्य सुविधांवर आपल्यापेक्षा जास्त ते लोक भर देत आहेत। आपल्याकडे आरोग्य व शिक्षणाचे तर धिंडवडे या ठिकाणी निघत आहेत, कारण GDPच्या तुलनेत हा खर्च अत्यंत नगण्य आहे। राजेसाहेब,
मी आपलं लक्ष या ठिकाणी सामाजिक न्याय आणि सामाजिक समरसता या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, मला एक गोष्ट कळत नाही, आपण सामाजिक समरसतेच्या गप्पा मारतो या ठिकाणी, पण आम्हाला समता हवी आहे. समरसता म्हणजे वरून नाही म्हणूनही लादलेली गोष्ट आहे अध्यक्ष महोदय, तर समता म्हणजे आम्हाला संविधानाने दिलेला अधिकार आहे. आणि हा अधिकाराचा जेव्हा आपण विचार या ठिकाणी करतो तर अनुसूचित जाती आणि जमातीच्या शिष्यवृत्त्या वेळेवर मिळत नाहीत. हे स्पेशल कंपोनंट प्लान साठी स्वतंत्र कायद्याचं आश्वासन कुठं गेलं अध्यक्ष महोदय? त्याचा अजून पत्ताच नाही या ठिकाणी. आणि आपण इतर राज्याचा जर विचार केला तर बजेटमध्ये महाराष्ट्रात सामाजिक न्याय विभागाचा निधी दरवर्षी 20% ते 25% अखर्चित राहतो. तेलंगणा आणि आंध्र प्रदेश सारख्या राज्यांनी SC/ST सब प्लानसाठी स्वतंत्र कायदा केला, ज्यामुळे तिथला निधी दुसऱ्या कामासाठी वापरता येत नाही. महाराष्ट्रात मात्र असा कायदा नसल्याने हा निधी इतरत्र वळवला जातो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मला कधी कधी काळजी वाटते की आपण या ठिकाणी कृषी क्षेत्र आहे, नैसर्गिक साधन संपत्ती असूनही आमचा शेतकरी संकटात का अध्यक्ष महोदय? का विदर्भात आत्महत्या होतात अध्यक्ष महोदय? का मराठवाड्यातला शेतकरी आमचा उपाशी मरतो अध्यक्ष महोदय? छत्तीसगड आणि मध्य प्रदेश सारखी राज्ये कृषी क्षेत्रावर त्यांच्या बजेटमध्ये 7% ते 8% खर्च करतात. महाराष्ट्र मात्र 5.8%वरच या ठिकाणी थांबला अध्यक्ष महोदय. शिक्षण स्मार्ट घोषणा पण गुणवत्तेचा अभाव अध्यक्ष महोदय. आपण शिक्षणावर 15.2% खर्च करत असलो तरी त्यातील मोठा हिस्सा हा केवळ आणि केवळ पगारांवरच खर्च होतो अध्यक्ष महोदय. आपला डेडिकेटेड ट्रेनिंग सेंटर्स UPSC MPSC किंवा आधुनिक तंत्रज्ञानासाठी AI किंवा टेक हब मिळणारा प्रत्यक्ष निधी अत्यंत कमी आहे अध्यक्ष महोदय. दिल्ली सारखे राज्य आपल्या बजेटच्या 22% ते 25% हिस्सा शिक्षणावर खर्च करतात, त्या तुलनेत आपण खूप मागे पडतो. अध्यक्ष महोदय, आपके नेता लोग ही कहते थे स्वतंत्र विदर्भ होना चाहिए, विदर्भ तो दिया नहीं. आणि सिंचनाचा अनुशेष भरून काढण्यासाठी जी तरतूद अर्थसंकल्पात हवी आहे ती मिहान सारख्या प्रकल्पाला सुद्धा नाही, सिंचनाला सुद्धा नाही. मिहानला तर महाग वीज पुरवठा करता आपण. उद्योग येणार कसा? वीज निर्माण होते विदर्भात आणि ट्रान्समिशन चार्जेस विदर्भावरच लावले जातात, महागडी वीज दिली जाते, तर मग उद्योग त्या ठिकाणी कसा येणार अध्यक्ष महोदय? अशा प्रकारे या संपूर्ण योजनांची वाट या ठिकाणी लावलेली अध्यक्ष महोदय. मी या ठिकाणी सांगू इच्छिन आपल्याला की आपण कोणत्या बाबतीत मागे आहोत अध्यक्ष महोदय इतर राज्याच्या तुलनेत? महाराष्ट्रावर देशातील सर्वाधिक कर्ज आहे, 7.5 लाख कोटीहून अधिक. त्यामुळे आमच्या उत्पन्नाचा मोठा भाग व्याजात जातो. लोकसंख्येच्या प्रमाणात आरोग्यावरील खर्च दक्षिण भारताच्या तुलनेत खूपच कमी आहे. इतर राज्याच्या तुलनेत सिंचनाखाली क्षेत्राची टक्केवारी आजही समाधानकारक नाही. आणि अनुसूचित जाती जमातीच्या मुलांच्या शिष्यवृत्त्यांचे वाटप हे वेळेवर होत नाही अध्यक्ष महोदय. अजूनही मुलं रस्त्यावरती उपोषण करताना आपल्याला आढळतील आणि हे न होण्यामध्ये महाराष्ट्र अनेक राज्यांच्या मागे अध्यक्ष महोदय. मला आपल्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला विचारायचं आहे, आपण देशाची आर्थिक राजधानी आहोत, पण आरोग्यावर खर्च करताना आपण गरीब का होतो अध्यक्ष महोदय? गुजरात आणि राजस्थानला जे जमतं ते प्रगत महाराष्ट्राला का जमत नाही अध्यक्ष महोदय? ही विकासाची थाप नसून राज्याच्या सामाजिक आरोग्यावर टाकलेला घाला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही अध्यक्ष महोदय. या ठिकाणी बोलत असताना मला सांगा असं वाटतं की अनेक बाबतीमध्ये आपण बोलतो, परंतु ही अवस्था बघितल्यानंतर असं वाटते कि वो कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं होता, वो कत्ल भी करते राजे साहेब तो चर्चा नहीं होता, हम आ भी भरते तो हो जाते बदनाम अध्यक्ष महोदय. त्यामुळं
मला या ठिकाणी सांगायचं आहे की विदर्भाचा मी प्रतिनिधी आहे अध्यक्ष महोदय. नैसर्गिक साधन संपत्ती असतानाही आमचे तरुण इतरत्र का जावेत अध्यक्ष महोदय, आणि त्या दृष्टिकोनातून सरकार काही या ठिकाणी उपाययोजना करणार की काय हे या ठिकाणी मी मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मांडत असताना मला सांगावंसं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं सातारा इथं स्मारक व्हायला पाहिजे. अनेक दिवसाची राजेसाहेब आपल्या भागामध्ये मागणी आहे. आपल्याला माहिती आहे की बाबासाहेब ज्या शाळेमध्ये शिकले, ज्या खोलीमध्ये वर्गाच्या खोलीत बसले, त्या ठिकाणी स्मारक व्हावं अशी मागणी आहे. आणि आपण स्वतः तिथलं प्रतिनिधित्व करता राजे, तुम्ही राजे आहात तिथले, तुम्ही त्यांना घडवलं आहात बाबासाहेबांना, तर ती मागणी आपण मान्य करावी ही सुद्धा विनंती करायला मी या ठिकाणी विसरू शकत नाही अध्यक्ष महोदय. आताही राजेच आहेत ते मग तर. आणि आपण या ठिकाणी बोलतो अध्यक्ष महोदय. नितीन राऊत साहेब जी मी राजे काय म्हणतात ऐका एक मिनिट. महाराष्ट्रालाही ऐकायचं आहे. बाबासाहेबांचं आणि साताऱ्याचं नातं वेगळं आहे. साहेब, ज्याचा उल्लेख राऊत साहेबांनी केला ही वस्तुस्थिती आहे की प्रतापसिंह हायस्कूल जी आहे त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर हे शिक्षणाला होते, आणि त्याचा प्रस्ताव जो साहेबांनी जो मांडला आहे हा शासनाकडे आहे, आणि नक्कीच मुख्यमंत्री त्याच्यावर योग्य निर्णय करतील. थँक्यू अध्यक्ष महोदय. राजेसाहेब, आपला शब्द खाली जाणार नाही हे मलाही माहिती आहे, आणि निश्चितच त्या शब्दाची दखल राज्याचे मुख्यमंत्री घेतल्याशिवाय राहणार नाहीत हा विश्वासही या ठिकाणी मी बाळगतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आज आपण या ठिकाणी राज्यामध्ये स्मार्ट अँड इंटेलिजंट विलेज ही योजना विकसित करण्याची घोषणा 2025 साली केली होती. याबाबत शासनाने निर्णयही जाहीर केला, आणि त्या प्रकल्पांमध्ये वायफाय, CCTV कॅमेरे, डिजिटल शिक्षण, ऑनलाईन आरोग्य सेवा, स्मार्ट शेती, महिला आणि बालकिल्ल्यांसारख्या सुविधा देण्याच्या घोषणा केल्या. तरी आज महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातला माणूस हा शहरांकडे का धाव घेतोय अध्यक्ष महोदय? लोंढेच्या लोंढे शहराकडे चाललेत नोकरी रोजगाराच्या निमित्तानं. खेडे खाली होत आहेत. या ठिकाणी कुणी बोलत असताना बोलत होतं की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी त्यांच्या वेळेला स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये म्हटलं होतं की जर खऱ्या अर्थानं देशाचा विकास करायचा असेल तर खेड्याकडे चला, असं महात्मा गांधी म्हणाले होते अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, म्हणून या ठिकाणी माझी विनंती आहे की संविधानाने जे अधिकार आम्हाला दिले त्या अधिकारानुसार निश्चितपणे या ठिकाणी आपण हे केलं पाहिजे, आणि त्या दृष्टिकोनातनं आपण निश्चितपणे एक चांगलं काम या ठिकाणी घडू द्याल ही अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. अध्यक्ष महोदय, एक प्रतिनिधी या नात्यानं माझ्या मतदारसंघाच्याही काही व्यथा आहेत. आपण बजेटवर बोलतो, पोटतिडकीने बोलतो, पण खाली जेव्हा काम केलं जातं तेव्हा दुजाभाव केला जातो. नागपूर सारख्या राज्याच्या उपराजधानीमध्ये माझा मतदारसंघ मागासलेला आहे म्हणून त्या ठिकाणी अजिबात निधी दिला जात नाही अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी इंडस्ट्रीज येऊ शकत नाही, कारण एका बाजूला विजेचे कारखाने आहेत, दुसऱ्या बाजूला कोळशाच्या खाणी आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी काय विकास व्हायला नको का अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, आपण जर BKC सारख्या सिटीज डेव्हलप करत असाल नागपूरमध्ये, तर त्या मतदारसंघात सुद्धा बिझनेस झोन किंवा बिझनेस सेंटर त्या ठिकाणी तयार केला पाहिजे. नागपूर सुधार प्रणालीच्या माध्यमातून ही मागणी सुद्धा या ठिकाणी करायला मी विसरू शकत नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, काही आपण या ठिकाणी किल्ल्यांचं पर्यटन करण्याच्या घोषणा केल्यात, काही तीर्थक्षेत्राच्या घोषणा केल्यात ज्या तीर्थक्षेत्राला निधी देता. आम्ही बौद्ध समाजात येतो का? ही का आमची चूक आहे का अध्यक्ष महोदय? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला तो धम्म दिला, त्या धम्माच्या मार्गावर आम्ही चालतो, आणि त्याची जी स्थळं आहेत, जी पर्यटनाची केंद्र आहेत, यात्रेची केंद्र आहेत, नागपूरमध्ये बुद्धभूमी आणि नागलोक परिसर जो आमचे माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांच्या मतदारसंघात येतात, त्या क्षेत्राचा विकास करायला कुठं सरकार थांबली आहे? तो सुद्धा विकास त्या ठिकाणी व्हावा हेच या ठिकाणी मी मांडत असताना एवढंच सांगेन की हा अर्थसंकल्प म्हणजे दुरून डोंगर साजरे अध्यक्ष महोदय. जनतेला न्याय देण्याऐवजी केवळ आकड्यांच्या जाळ्यात अडकवण्याचा या बजेटचा मी या ठिकाणी
निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद. नमस्कार. जय भीम. अध्यक्ष महोदय. सन्माननीय सदस्य नारायण पाटील. अध्यक्ष महोदय, बजेटवरती बोलण्यासाठी मी उभा आहे. आज मुख्यमंत्री यांनी 2 लाख कर्जमाफी करण्याची घोषणा कालच्या बजेटमध्ये मांडताना केली. खरं तर मी मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून आभार मानतो. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी त्यांनी ही 2 लाख कर्जमाफीची योजना जी केलेली आहे ते खरोखरच सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी एक दिलासा आहे. परंतु मला या निमित्ताने एवढंच सांगावंसं वाटतं की मुख्यमंत्री महोदयांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी आणि आपल्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना एक दिलासा द्यावा. या ठिकाणी सरकारच्या वतीनं जे बियाणं दिलं जातं ते अतिशय निकृष्ट अशा दर्जाचं असतं आणि मग ते जर शेतामध्ये टाकलं डोबलं तर त्या ठिकाणी व्यवस्थित त्याची उगवण होत नाही आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपल्याला बुरधण भरायची पाळी येते. आणि म्हणून जे बियाणं आहे ते चांगल्या दर्जाचं शेतकऱ्यांना मिळावं जेणेकरून त्यांच्या जीवनामध्ये शेतीच्या माध्यमातून चांगल्या बियाणामुळं त्यांची शेती चांगल्या प्रकारे पिकेल अशी या ठिकाणी मला आपल्याला विनंती करायची. उजनी धरणासाठी करमाळा तालुक्यातील 36 गावांनी योगदान दिलेलं आहे आणि मग हे योगदान जरी दिलेलं असलं तरी उजनीच्या ज्या कडेची गावं आहेत त्या ठिकाणी ज्या उजनीत जमिनी गेलेल्या आहेत त्या गाळपेरीच्या जमिनी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं माघारी घ्यायच्या चाललेल्या आहेत. तरी त्या महाराष्ट्र शासनाने न घेता शेतकऱ्यांच्या कब्जामध्ये ठेवावं जेणेकरून त्यांच्या गाळपेरीच्या माध्यमातून उदरनिर्वाहाचा मार्ग सुखकर होईल. दुसरं या ठिकाणी मला आवर्जून सांगायचंय, माझ्या मतदारसंघामध्ये कमला भवानी देवीचं अतिशय प्रसिद्ध असं मंदिर आहे. त्याचबरोबर संगोबा देवस्थान आहे, चिकडला कोटलिंगनाथ देवस्थान आहे. या तिन्ही देवस्थानाला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. त्या ठिकाणी देवस्थान क्षेत्र विकासाच्या माध्यमातून या तिन्ही देवस्थानाला भविष्य काळामध्ये निधी मिळावा अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करणार आहे. माझ्या कुर्डुवाडी येथे रेल्वे बोगी दुरुस्ती करण्याचा पाठीमागच्या काळामध्ये कारखाना होता आणि काही कारणानिमित्त तो बोगी दुरुस्ती करण्याचा जो कारखाना आहे तो इतर ठिकाणी हलवण्यात आलेला आहे. तर तो पूर्ववत कुर्डुवाडीला तो कारखाना चालू करावा अशी महोदय आपल्याला मी विनंती करणार आहे. त्याचबरोबर माझ्या करमाळा मतदारसंघामध्ये उजनीचं जे पाणी आहे, आपलं कुकडीचं जे पाणी आहे ते जवळजवळ 4 ते 5 टीएमसी पाणी आमच्या तालुक्यासाठी आरक्षित ठेवलेलं आहे. परंतु ही कुकडी ही आमच्या तालुक्यापासून जवळजवळ 250 किलोमीटरवरनं ते पाणी येतं. त्याच्यामुळं मधी
कुणीही फोडून वरच्यावर घेतलं जातं आणि आमच्या तालुक्याला मात्र 500 सेफ्टीसुद्धा पाणी ते मिळत नाही. त्यामुळं आम्हाला ते पाणी उजनी धरणात सोडून रिटेवाडी उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून उत्तर भागाला देण्यासाठी आम्हाला आर्थिक मदत आपण करून द्यावी अशी या ठिकाणी आपल्याला मी विनंती करणार आहे. त्याचबरोबर कुर्डुवाडी आणि करमाळा या ठिकाणी दोन्ही ठिकाणी पाण्याची फार अतिशय गरज आहे. ज्या योजना होत्या त्या निकृष्ट झालेल्या आहेत. जुन्या झाल्यामुळं काही गळती सुरू आहे. त्याच्यामुळे या दोन्ही नगरपालिकेमध्ये आता नवीन प्रस्ताव जे आम्ही दाखल केलेले आहेत ते प्रस्ताव आमचे मंजूर होऊन कुर्डुवाडी आणि करमाळा या दोन्ही शहरासाठी नवीन पाणी पुरवठा योजनेसाठी आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या वतीनं कुस्ती क्षेत्रामधील अतिशय मोठा असा किताब महाराष्ट्र केसरी हा दिला जातो. त्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून या कुस्ती क्षेत्रामध्ये जे काही मल्ल असतात ते त्या ठिकाणी भाग घेतात आणि आपलं कलाकौशल्य दाखवतात. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये जो पैलवान विजय होतो त्या पैलवानाला जास्त त्या ठिकाणी बक्षीस दिलं जात नाही. नावापुरती एक चांदीची गदा चांदीचं पाणी देऊन दिली जाते आणि एवढा मोठा सन्मान आणि एवढा मोठा किताब जिंकणाऱ्या पैलवानाला खऱ्या अर्थानं त्याच्या उर्वरित काळासाठी कुस्ती सुटल्यानंतर त्याला रोजीरोटी कायमस्वरूपी शासनाच्या वतीनं मिळावी म्हणून प्रत्येक महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या माध्यमातून जो महाराष्ट्र केसरी पैलवान झालेला आहे त्याला महिन्याला 30,000 रुपयाचं मानधन हे प्रत्येक पैलवानाला महाराष्ट्र कुस्तीगीर शासनाच्या वतीनं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं दिलं जावं असं या ठिकाणी मी आपल्याला विनंती करणार आहे. आणि त्याचबरोबर तालुक्याच्या ठिकाणी जे सहकारी रुग्णालय आहेत त्या सहकारी रुग्णालयाच्या माध्यमातून सर्वसामान्य रुग्णांची अतिशय त्या ठिकाणी हेळसांड होते आणि त्या ठिकाणी कुठेतरी आपला अंकुश राहिला पाहिजे असं या ठिकाणी आपल्याला मी आवर्जून नमूद करतो. काही हॉस्पिटलमध्ये ज्या काही महिला त्या ठिकाणी डिलिव्हरी होण्यासाठी जातात परंतु त्या ठिकाणी त्यांना सांगितलं जातं की तुमची इथं डिलिव्हरी सुलभ होणार नाही. तुम्ही खाजगी दवाखान्यात जाऊन हॉस्पिटलमध्ये जाऊन सिझरिन करावं लागेल आणि अशा तुम्हाला सांगतो माध्यमातून त्या ठिकाणी सर्वसामान्य महिलांची पिळवणूक होती आणि लुबाडणूकही होती. तरी प्रत्येक सहकारी रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी या सर्वसामान्य गरीब महिलांच्या प्रसूती व्हाव्यात त्या ठिकाणी आपलं शासनाचं लक्ष असावं आणि तसे ते आदेश आपण सर्व रुग्णालयाला द्यावेत अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करणार आहे. मला या ठिकाणी आपण 2 शब्द बोलवण्याची संधी दिली त्याबद्दल सन्माननीय अध्यक्षांचं सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य सीमा हिरे.
सन्माननीय सदस्य बबनरावजी लोणीकर साहेब. अध्यक्ष महोदय, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो अर्थसंकल्प सादर केलेला आहे, अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांच्या संदर्भात जो निर्णय घेतलेला आहे, या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांचे मी मनापासून आभार मानतो की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जो शब्द दिला होता, घोषणा केली होती, त्याप्रमाणे शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासन क्रीडा व सुविधा अधिक भर देत असून तालुका क्रीडा संकुलासाठी आवश्यक निधी महाराष्ट्र शासनानं तरतूद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, मात्र माझ्या विधानसभा मतदारसंघात परतूर 15 कोटी रुपये मंजूर केले होते, मंठा 15 कोटी मंजूर केले होते. मात्र अध्यक्ष महोदय, 80% काम झालेलं आहे. 20 कोटीचा निधी न मिळाल्यामुळं कॉन्ट्रॅक्टरनं काम बंद केलेलं आहे. आता जे काही काम झालेलं आहे ते 5 वर्षापासून त्या कामाला निधी उपलब्ध नाही. अध्यक्ष महोदय, तर या कामाला आपल्यामार्फत शासनाला निधी मिळावा अशा प्रकारची मी आपल्यामार्फत शासनाला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांच्या पिकाला संरक्षण मिळावं त्यासाठी चांगली योजना मंजूर केलेली आहे. हरिण आहेत, कळप आहेत, हरणाचे मोठे मोठे, रोही नावाचे प्राणी आहेत, वानर आहेत, डुक्कर आहेत, शेतकऱ्यांच्या पिकाची खूप नासडी करतात. माझ्या मतदारसंघात मध्यम प्रकल्प आहे आणि 22 गावं बुडालेली आहेत. भोंगाने दैफळ नावाचा प्रकल्प आहे, नागतास प्रकल्प, सृष्टी प्रकल्प, हस्तूर प्रकल्प, खोराडसावंगी प्रकल्प, लिंबेवडगाव पाटोदा प्रकल्प, म्हणजे सगळीकडे पाणी असल्यामुळं अध्यक्ष महोदय या वन्य प्राण्यांचा खूप त्रास आहे आणि शेतकऱ्यांची पिकं उद्ध्वस्त होतात. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अर्थसंकल्पामध्ये या योजनेची जी काही घोषणा केलेली आहे, तातडीने याची अंमलबजावणी होऊन शेतकऱ्यांना तारेचं कुंपण करून देण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची विनंती आहे. अध्यक्ष महोदय, अनुसूचित जातीच्या सर्वांगीण विकासासाठी 23,150 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली असून सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं मंठा परतूर या दोन्ही तालुक्यामध्ये प्रत्येकी 10-10 कोटी रुपयाचे मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह बांधलेले आहेत. अतिशय सुंदर वसतिगृह आहेत. मात्र या वसतिगृहाला लागणारं विद्यार्थ्यांसाठी, मुलींसाठी जे काही कॉट आहेत, गाद्या आहेत, फर्निचर आहे, हे अद्यापपर्यंत अध्यक्ष महोदय प्राप्त झालेलं नाही. त्यामुळं 10 कोटीची इमारत तर बांधली, मुली तिथं वसतिगृहात शिकायलाही गेल्या, मात्र ह्या सगळ्या सुविधा करणं आवश्यक आहे. आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतो, पण निधी नाही या नावाखाली ते पैसे मिळाले नाही किंवा निधी मिळाला नाही. मात्र मुख्यमंत्री महोदयांनी अर्थसंकल्प मांडला आणि 23,150 कोटी रुपये अनुसूचित जाती जमासाठी ठेवलेले आहेत, याला निधी उपलब्ध करून द्यावा. परतूर मंठा या ठिकाणी मागासवर्गीय मुलींच्या वसतिगृहासाठी या ठिकाणी मी माननीय सामाजिक न्याय मंत्री यांच्याकडं अभ्यासिका करण्याच्या संदर्भात निधीची मागणी केलेली आहे. परतूर मंठा आष्टी 3 ठिकाणी अभ्यासिका जर झाली तर माझ्या मतदारसंघातले हे सगळ्यात मोठी गाव आहेत. मागासवर्गीयांच्या मुलीला शिक्षणासाठी त्याचा मोठा फायदा होईल. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी पांदन रस्ते योजना आणलेली आहे. पूर्वीच्या काळात पांदन रस्ते होते, पण या पांदन रस्त्यासाठी ऑनलाईन करणे, त्याचं मस्टर भरणे, अनेक तांत्रिक बाबी होत्या आणि काही निकष होते, त्यामुळं त्या निकषात बसत नव्हते.
मात्र गेल्या 50 वर्षाचा जटिल प्रश्न, ऊस आहे, केळी आहे, संत्री आहे, मोसंबी आहे, हे जे काही मोठी पिकं आहेत ही मार्केटमध्ये नेण्यासाठी त्या ठिकाणी टेम्पो किंवा ट्रक जात नव्हते, बैलगाडी सुद्धा जात नव्हती. या सर्व पांदन रस्त्यासाठी एका क्लस्टरला 30 किलोमीटर रस्ता याप्रमाणे आता आराखडे मंजूर झालेले आहेत. आमदार अध्यक्ष आहेत, त्या ठिकाणी SDM आपले डेप्युटी कलेक्टर त्याचे सचिव आहेत, त्याचा आराखडा मंजूर होऊन या सगळ्या कामांना अध्यक्ष महोदय निधी उपलब्ध करून द्यावा. माननीय अध्यक्ष महोदय, कृषीच्या संदर्भात, शेतीच्या संदर्भात, शेतीला जोडधंद्याच्या संदर्भात शासनानं काही महत्त्वाचे प्रकल्प आणि निर्णय घेतलेले आहेत. शेती प्रक्रिया सिंचन प्रकल्प आणि औद्योगिक विकासासाठी 19,300 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातला आकनी बरबडा प्रकल्प आहे. या प्रकल्पात 2 गावाच्या जमिनीचा मावेजा दिलेला आहे. आकनी नावाचं गाव आहे, या गावाचं पुनर्वसन करायचं आहे. हा प्रकल्प गेली 22 वर्ष रखडलेला आहे. या प्रकल्पाला निधी मिळण्याच्या संदर्भात आपल्या मार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती करणार आहे. मुख्यमंत्री महोदयांना 2 वेळा पत्र दिली. 19,300 कोटी रुपयातनं आमच्या आकनी बरबड्यासाठी 500 कोटी रुपये जर दिले तर गावाचं पुनर्वसन होईल आणि 80% धरणाचं काम झालंय. तो प्रकल्प पूर्ण करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, पंतप्रधान सूर्यघर योजनेसाठी 675 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु जोपर्यंत लाभार्थ्याकडे असलेले जे काही प्रलंबित वीज बिल आहे, हे वीज बिल भरल्याशिवाय सोलार सारखी महत्त्वपूर्ण योजना आहे. सोलार लावण्याच्या संदर्भात राज्यभरात कार्यक्रम झाले. अध्यक्ष महोदय, शेतकरी असोत किंवा गावकरी असोत, सोलार लावण्याची सगळ्यांची इच्छा आहे. केंद्राची 35% सबसिडी आहे. घरकुलासाठी माझ्या मतदारसंघात 42,000 घरकुलं मंजूर झाले. त्याला सोलार लावण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्याची 15% सबसिडी आहे. म्हणजे केंद्राची आणि राज्याची सबसिडी लाभार्थ्याला फक्त 5,000 रुपये भरायचे. लाभार्थी पैसे भरायला तयार आहे. मात्र वीज वितरण कंपनीच्या माध्यमातून ज्या जाचक आहेत, 10 वर्षाचं वीज बिल भरा, 5 वर्षाचं वीज बिल भरा, 5 लाख रुपये भरा, 10 लाख रुपये भरा, जोपर्यंत ह्या जाचक अटी काढल्या जाणार नाहीत तोपर्यंत महत्वाकांक्षी असणारा सोलारचा प्रकल्प राज्यभरामध्ये स्वतःची वीज स्वतःच्या गावात तयार करणारा प्रकल्प, जिल्ह्यातली वीज जिल्ह्यात तयार करणारा प्रकल्प माननीय मोदीजींच्या माध्यमातून केंद्राची सबसिडी 35%, राज्याची सबसिडी आणि मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांचा महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण करायचा असेल तर याच्या थोड्या जाचक अटी शिथिल कराव्या लागतील. 10 वर्षाचे 5 वर्षाचे पैसे भरल्याशिवाय वीज वितरण कंपनी सोलार लावायला संमती देत नाहीये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांकडेही मी मागणी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, राज्याच्या बजेटमध्ये जे पर्यटन आहे, तीर्थक्षेत्र आहे, याचा आराखडा बनवलेला आहे. आमचं मराठवाड्याचं दैवत असणारं परळी वैजनाथ आहे, त्र्यंबकेश्वर आहे, भीमाशंकर आहे, औंढा आहे, घृष्णेश्वर आहे, याचा आराखडा तयार झाला. पण अध्यक्ष महोदय, माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये जिथं प्रभू रामचंद्राचं वास्तव झालं होतं आणि त्यांनी तिथं शेती केली होती, जुने लोक सगळं हे सांगतात, त्या नांगरता, शंभू महादेव, गोखरेश्वर आणि ओंकारेश्वर मिनी महाबळेश्वर सारखी साईट आहे. तिथं मी मंत्री असताना काही निधी खर्च करून विकासाची कामं मोठ्या प्रमाणावर झालीत. मात्र या आराखड्यामध्ये शंभू महादेव नांगरतास याचा समावेश नाही आहे. या संदर्भात आपल्या मार्फत शासनाला माझी विनंती आहे की आमच्या या मिनी महाबळेश्वर सारख्या साईटला निधी उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, नैसर्गिक शेती
माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशातल्या 3 कोटी लोकांनी दरवर्षी नैसर्गिक शेती करावं, त्याला रासायनिक खत नको, त्याला फवारण्या नको, कीटकनाशक नको, अशा प्रकारचे नैसर्गिक शेतीच्या संदर्भात पंतप्रधानांनी घोषणा केलेली आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यांना किंवा आपल्या सभागृहाच्या मार्फत या ठिकाणी 5 लाख हेक्टर जमिनीवर सेंद्रिय शेती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. विषमुक्त शेती, कीटकनाशक, विषारी रासायनिक खतं आणि यामुळं होणारा कॅन्सर सारखा आजार, आणि यावर एकमेव उपाय आहे की आता नैसर्गिक शेतीकडं वळण्याच्या संदर्भात सरकारनं जो काही निर्णय घेतलेला आहे, या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानतो. नैसर्गिक शेती करावी, विषमुक्त शेती करावी म्हणून दिंडोरीचे गुरुमाऊली यांनी दरवर्षी कृषी प्रदर्शन भरवतात. 3 लाख 5 लाख लोक नाशिकला असतात आणि नैसर्गिक शेतीवर असे जे काही संत आहेत की ते काम करतात, त्यांचाही उल्लेख होणं किंवा त्यांना प्रोत्साहन देणं, अशा प्रकारची माझी आपल्या मार्फत सरकारला विनंती आहे. नदी जोड प्रकल्प आहे अध्यक्ष महोदय, 2047 पर्यंत पिण्याच्या पाण्यासाठी, शेतीसाठी, उद्योगासाठी शासनानं नदी जोड प्रकल्पाची घोषणा केलेली आहे. माझ्या मतदारसंघात किंवा मराठवाड्यात मोठ्या 3 नद्या आहेत, गोदावरी नदी, पूर्णा नदी आणि दुधना नदी. ह्या मोठ्या नद्या आहेत. या नद्यांचं पाणी खालच्या राज्यामध्ये आंध्र प्रदेश आहे, तेलंगणा आहे, कर्नाटक आहे, याच्यामध्ये हे पाणी वाहून जातं अध्यक्ष महोदय. तर या संदर्भात नदीजोड प्रकल्पामध्ये या 3 नद्यांचा समावेश करावा. मराठवाड्यातल्या आत्महत्या थांबवण्यासाठी, शेतीला पाणी मिळण्यासाठी हा नदीजोड प्रकल्प झाला आणि या 3 नद्याचा समावेश झाला तर मराठवाड्याचा दुष्काळाचा कायमचा डाग पुसला जाईल आणि अध्यक्ष महोदय शेतकरी सुखी होईल. गोपीनाथराव मुंडे अपघात योजना आहे, या योजनेमध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांचा समावेश होता, पण माननीय मुख्यमंत्र्यांनी जो अर्थसंकल्प मांडलेला आहे तर या अर्थसंकल्पात शेतकऱ्याबरोबरच शेतीत काम करणाऱ्या मजुरांचं निधन झालं किंवा अपघात झाला तर मजुरांना सुद्धा भविष्यात गोपीनाथराव मुंडे अपघात योजनेमध्ये मदत देण्याचा निर्णय हा गोरगरीब लोकांच्या दृष्टीनं, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय मोठा निर्णय घेतलेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि याच्यातल्या काही जाचक अटी रद्द करून सरसगट शेतकऱ्यांना मदत व्हावी किंवा शेतीत काम करणाऱ्या मजुरांना मदत व्हावी. 2 लाख रुपये अपघात झाल्यानंतर सरकार देते, मात्र ही रक्कम 3 लाख रुपये करण्यात यावी. शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, महिला, युवा यांना प्राधान्य देणारी शेती आहे. सिंचन, रस्ते, रोजगार निर्मिती यावर भर देण्यासाठी 2047 पर्यंत महाराष्ट्राला विकसित करण्यासाठी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. यासाठी अध्यक्ष महोदय शेतीला जोडधंदा म्हणून शेतीतल्या मालाला प्रक्रिया करण्यासाठी शासनानं भरीव अशी तरतूद केलेली आहे. माझ्या मतदारसंघातल्या आष्टी या गावामध्ये लघु उद्योगासाठी आम्ही 20 एकर जमीन रजिस्ट्री केलेली आहे, शासनाच्या नावे केलेली आहे. याची निधीची मागणी सुद्धा केलेली आहे. सोयाबीनवर प्रक्रिया करणे, मोसंबीवर प्रक्रिया करणे, वेगवेगळ्या केळीवर प्रक्रिया करून चिप्स बनवणे, अशा प्रकारच्या शेतकऱ्यांच्या या MIDCला शासनानं 50 लाख रुपये द्यावेत, अशा प्रकारची मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे केलेलीच आहे. आपल्या मार्फत माझी सरकारला विनंती आहे की सरकारनं या संदर्भात आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिली, मी आपले मनापासून आभार मानतो. धन्यवाद. श्रीमती मंजुळा गावित.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अर्थसंकल्पावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मी उभी आहे. अध्यक्ष महोदय, 2026-27च्या अर्थसंकल्प आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र भाऊंनी अतिशय अभ्यासपूर्वक आणि राज्याचा गतिमान विकास व्हावा यासाठी सर्व घटकांच्या विकासासाठी अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्याबद्दल मी या अर्थसंकल्पाचं स्वागत करते. आज आपल्या देशाचा राज्याच्या बळीराजाला केंद्रस्थानी ठेवून अर्थसंकल्प सादर केला आहे. वातावरणाचा अचूक अंदाज आणि बाजारभाव आज डिजिटलाइजमुळे मिळतो. अध्यक्ष महोदय, या बेमोसमी नैसर्गिक वातावरणामुळे शेतकऱ्यांचे पिकाचे खूप मोठे नुकसान होते. शेतीमाल साठवण करणे, त्यासाठी गोडाऊन किंवा शीतगृह यांची फार आवश्यकता आहे. शेतकऱ्यांच्या फळबागांचे नुकसान, त्यासाठी फळबागांचे नुकसान भरपाई मिळत नाही. नकळत नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त इतर आपत्तीत न कळत झालेल्या नुकसानीबाबत, उदाहरणार्थ घराला आग लागणे, काढून ठेवलेल्या पिकांना धान्याला आग लागणे, वादळ वाऱ्यात होणारे नुकसान, यासाठी शासनाकडून कुठलीही मदत मिळत नाही. म्हणून माझी विनंती आहे की या अर्थसंकल्पात या अनपेक्षित होणाऱ्या नुकसानीची भरीव तरतूद करण्यात यावी अशी मी आपणास विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या बळीराजाला दिवसा वीज पुरवठा व्हावा यासाठी भरीव अशी तरतूद करून सौर ऊर्जेच्या माध्यमातून हरित ऊर्जा, सौर ऊर्जा, पंतप्रधानमंत्री सूर्यघर अशा जास्तीत जास्त सौर ऊर्जेचा वापर व्हावा यासाठी गतिमान कामं सुरू राहावीत व माझ्या शेतकरी बांधवांना विजेचा प्रश्न 24 तास वीज उपलब्ध व्हावी यासाठी माझी विनंती आहे. सौर कृषी पंपासाठी शेतकऱ्यांकडून जी फी भरावी लागते ती कमीत कमी घ्यावी किंवा मोफत करून मिळावी अशी मी आपणास विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या शासनाचे बळीराजाबद्दल अतिशय चांगले धोरण आहेत. सिंचनावर चांगल्या निधीची तरतूद असताना, काम करीत असताना ठेकेदारांकडून केटीवेअर सारखे, साठवण बंधाऱ्यांसारखे अशी कामं जी चालू आहेत, आज 4-4, 5-5 वर्ष झालेली आहेत, परंतु ते कामं आज तागायत ते पूर्ण झालेली नाहीत आणि जी पूर्ण झालेली आहेत त्याच्यात तर पाणीच नाही. अशा प्रकारचे ह्या कामांमुळे शेतकऱ्यांचंही त्या ठिकाणी नुकसान होते आणि शासनाचंही फसवणूक झाल्यासारखं वाटतंय. अशा प्रकारचे जे कामं करणारे ठेकेदार आहेत, अशा ठेकेदारांना कायमचं त्यांना काळ्या यादीत त्यांना टाकून ती कामं त्याच ठिकाणी थांबवण्यात यावी अशी मी आपणास विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील महिला रुग्णालय व ट्रामा केअर सेंटर यासाठी गेल्या वर्षापासून आपल्याकडं प्रस्ताव आलेला आहे, त्यासाठी निधीची तरतूद करावी अशी मी आपणास विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात MIDCची अत्यंत गरज आहे. त्याचा देखील प्रस्ताव आपल्या शासन दरबारी आहे. तो प्रस्ताव देखील मंजूर करून माझ्या या मतदारसंघातील जे बेरोजगार मुलं किंवा मुली आहेत अशांना कामं मिळतील यासाठी त्याला मान्यता देऊन त्यासाठी निधीची तरतूद करण्यात यावी अशी मी आपणास विनंती करते. बोलण्यास संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य श्री डॉक्टर किरण लहामटे. अध्यक्ष महोदय, सन 2026-27च्या अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी मी उभा आहे. खरं तर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जो अर्थसंकल्प अजितदादा मांडणार होते तो अर्थसंकल्प मांडला आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी 24-25चा अर्थसंकल्प, 25-26चा अर्थसंकल्प मांडताना भविष्यात महाराष्ट्रासाठी
जी तरतूद केली होती, मग लाडकी बहीण असेल किंवा बाकीच्या योजना असतील, आणि निवडणुकीच्या काळामध्ये जो काही महायुती सरकारनं शब्द दिला होता की शेतकरी राजाचं कर्ज माफ करणार, तर मला वाटतं तो जो काही अजितदादा एकनाथजी शिंदेसाहेब यांचा शब्द होता तो आदरणीय देवेंद्रजी फडणवीसांनी प्रत्यक्षात उतरविला आणि शेतकऱ्यांची 2 लाखापर्यंतची कर्जमाफी योजना जाहीर केली. लाडकी बहीण योजना ही पुढं चालणार आहे. या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना दिलासा दिला आणि त्याबरोबर खरं तर पांदन रस्ते योजना ही एक मुख्यमंत्र्यांची महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि त्यासाठी महसूल मंत्र्यांनी धोरण घेऊन की जर जो कोणी रस्ता अडवणार असेल तर त्याला डायरेक्ट पोलीस बंदोबस्त देऊन तो रस्ता खुला केला जाईल असं सांगितलं. आणि अजून एक महत्त्वाचे मुख्यमंत्री सडक योजना की जी 1000 लोकवस्तीची गावं आहेत तर त्यांना कॉन्क्रीटच्या रस्त्यानं जोडायचं असं मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलं. मी या निमित्तानं आदरणीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा भाषण करतील तर त्यामध्ये निश्चितपणानं हा उल्लेख झाला पाहिजे की 500 लोकसंख्येची जे आदिवासी वाडेपाडे आहेत किंवा दुर्गम भागातील ज्या वाड्या आहेत तर त्यांना पण कॉन्क्रीटच्या रस्त्यांनी जोडलं गेलं पाहिजे. कारण आजही बऱ्याच ठिकाणी जे आदिवासी वाडेपाडे आहेत किंवा अतिदुर्गम भागातील वस्त्या आहेत तर त्या अजूनही रस्त्यांपासून पुलांपासून वंचित आहेत. त्यामुळं त्या बांधवांचा पहिल्यांदा आपण विचार केला पाहिजे, त्यांना प्रभावात आणलं पाहिजे. खरं तर शाळांसाठी जे आता नोकर भरती म्हणजे 75,000 किंवा त्यापेक्षा जास्त होणार आहे तर सगळ्यात महत्त्वाचं शिक्षणाकडे भर दिला पाहिजे. प्रत्येक जिल्हा परिषद शाळा किंवा सरकारी शाळांना शिक्षक असले पाहिजे, चांगल्या इमारती असल्या पाहिजे. म्हणजे आपल्या जे काही आपण अर्थसंकल्प जेव्हा सादरीकरण होतं आहे तर त्यावेळेला शिक्षणाला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं पाहिजे. कारण शिक्षणाशिवाय गत्यंतर नाही, शिक्षणाशिवाय समाज पुढारणार नाही, शिक्षणाशिवाय राष्ट्र घडणार नाही. हे सगळं धोरण आपण अंगीकारलं पाहिजे. आणि म्हणून शाळा कुठल्या आहेत म्हणजे कुठल्या मतदारसंघाच्या आहेत, त्या विरोधकांच्या आहेत काय, तर शाळेमध्ये कृपा करून राजकारण घातलं नाही पाहिजे. जिल्हा परिषद शाळेतली मुलं किंवा सरकारी शाळातले मुलं चांगल्या शाळांमध्ये शिकले पाहिजे, त्यांना शिक्षक दिलं पाहिजे. हे पहिलं सरकारचं धोरण असावं. त्याचबरोबर आपण जलजीवन मिशन ज्या वेळेला 19-20च्या दरम्यान सर्वे झाले आणि जलजीवन मिशनची योजना सुरू झाली आणि पंतप्रधान महोदयांनी अर्धा हिस्सा केंद्राचा अर्धा हिस्सा राज्याचा, पण त्यावेळेला सर्वे प्रॉपर प्रमाणे झाले नाही आणि तिथल्या स्थानिक काय सरपंच असेल किंवा ग्रामसेवकाच्या चुकीमुळं त्या अर्धवट योजना त्यावेळेला मंजूर झाल्या. आणि आज मात्र बऱ्याच ठिकाणी काय होतंय की जर 100पैकी फक्त 70-80 10-20 योजना पूर्णत्वाला आहेत, बाकी 70-80 योजना तशाच आहेत. मग त्या पूर्णत्वाला जाताना महाराष्ट्रातल्या प्रत्येक वाडीपाड्यावरती शुद्ध पाणी भेटलं पाहिजे, नळाला पाणी भेटलं पाहिजे. त्यासाठी सरकारचं धोरण असलं पाहिजे की त्याला सुप्रमाण दिल्या पाहिजे. मग ते विरोधक असो अगर सत्ताधारी असो, महाराष्ट्रातला माणूस आहे त्याच्या मायमाऊलीच्या डोक्यावरचा हंडा उतरला पाहिजे. हे सरकारचं धोरण असलं पाहिजे. मला वाटतं मुख्यमंत्री महोदय त्या दृष्टीनं पावलं उचलतील. मागेल त्याला सौर पंप ही योजना शेतकऱ्यांसाठी राबवली जाते, पण प्रत्यक्षदर्शनी आपण जर पाहिलं तर तसं होताना दिसत नाही. जर एखाद्याचं आधीचं कनेक्शन असेल तर त्याला सौर पंप दिला जात नाही, तो मात्र पैसे भरून मोकळा होतो आणि परत पैसे पण भेटत नाही. तर मला वाटतं मागेल त्याला सौर पंप ही योजना शेतकऱ्याला जो मागेल त्याला दिली गेली पाहिजे. आणि बऱ्याच ठिकाणी असा अपहार होताना दिसतोय की कंपनी काहीतरी दुसरेच फोटो टाकते आणि बिलं काढून घेत आहे. तर हे पण सरकारच्या निदर्शनास आणून बऱ्याच सदस्यांनी दिलंय, तर त्याच्यावरती पण कारवाई झाली पाहिजे. दुसरं, बऱ्याच ठिकाणी जुन्या लाईटच्या तारा आहेत, म्हणजे 1980 सालापासून ज्या तारा आहेत, पोल आहेत, म्हणजे असं महाराष्ट्रात सगळीकडे, कोकणात आहे, आमच्या अकोले तालुक्यात आहे, संगमनेरकडे आहे. आणि पावसाळ्यामध्ये ते धडाधड पोल पडत आहेत, त्याच्यानंतर शासन जागृत होतं आणि तारा बऱ्याच वेळेला जास्त व्होल्टेजनं लाईट सोडली का त्या तारा गळून पडत आहे. माझ्याकडे एक बाबूराव आहेर नावाचा एक शेतकरी आहे, त्याच्या अंगावर तार पडली आणि तो गतप्राण झाला. पैसे देऊन तो काय माणूस भरून येणार नाही. मला वाटतं सरकारनं ही खबरदारी घेतली पाहिजे की माणसं मेल्यानंतर मदत करण्यापेक्षा माणसांवर तशी परिस्थिती आली नाही पाहिजे. आणि मी काय फक्त माझ्या मतदारसंघाचा प्रश्न मांडत नाही, संपूर्ण महाराष्ट्रासाठी ते धोरण राबवलं गेलं पाहिजे.
तसंच दिवसा लाईट देणं हे आपलं धोरण आहे. मग बाकीची सबस्टेशन जे बऱ्याच दिवसापासून RDSS स्कीमपासून किंवा बाकीच्या स्कीमपासून मंजूर आहेत, परंतु ती होताना दिसत नाही. माझ्या देवठाण येथील 33 kVचा एक सबस्टेशन आहे. महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हापासून ते मंजूर आहे, ते अजून चालूच आहे. आता ते पूर्ण झालं पाहिजे. म्हणजे आता 6 वर्ष व्हायला आले, तर मला वाटतं त्याच्यामध्ये कुठले अडथळे आले नाही पाहिजे. शेतकऱ्यांच्या नागरिकांच्या दृष्टीनं ही सबस्टेशन आहेत, ही पूर्णत्वाला गेली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं की ज्या वेळेला अर्थसंकल्प मांडला जात होता, तर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येत होतं की मुख्यमंत्री महोदय इतक्या कॉन्फिडंटली हा अर्थसंकल्प मांडत होते का तो तुटीचा अजिबात अर्थसंकल्प नाही. तो अर्थसंकल्प प्रगतीच्या दृष्टीनं, महाराष्ट्राच्या दृष्टीनं, सगळा हा विकसनशील महाराष्ट्राच्या दृष्टीनं तो अर्थसंकल्प होता. मग आमचं म्हणणं आहे की जर 24-25 किंवा 25-26ची जी बिलं रखडलेली आहेत ठेकेदारांची, आम्ही ठेकेदारांनी ज्यांनी चांगलं काम केलं, पूर्ण काम केलंय, तर त्यांची बिलं अदा झाली पाहिजे. आदिवासी विकास मंत्री इथं आहेत. खरं तर आज T60 किंवा बिरसा मुंडा अतिदुर्गम भागातील जी कामं आहेत, बऱ्याच ठिकाणी 80%, 90%, 100% कामं पूर्ण झालेत. मग पण त्यांची जर एका मतदारसंघातून 150 कोटीची मागणी आहे आणि 5 आणि 6 कोटी रुपये तुम्ही देणार आहे, तर नेमकं त्या पैशाचं करायचं काय? हे बोलवून करायची कशी काय? हे वास्तव मुख्यमंत्री महोदयांना कळावं म्हणून मी हे सभागृहापुढं मांडतोय. यामागं मी असं समजतोय की ह्या अर्थसंकल्पाच्या नंतरच्या टप्प्यामध्ये तुम्ही तरतूद कराल आणि हे मागचं दायित्व आहे ते ठेकेदारांचं दिलं गेलं पाहिजे. कारण ठेकेदार म्हणजे तेही माणसाचे, ते काम करताय म्हणून महाराष्ट्रामध्ये सगळं स्ट्रक्चर चांगलं दिसत आहे. जर त्यांनी काम प्रॉपर केलं नसेल तर बिलकुल त्यांना पैसे देऊ नका, बिलकुल त्यांचा निधी देऊ नका. पण ज्यांचं काम चांगलं आहे, ज्यांनी पूल बांधले, ज्यांनी रस्ते बांधले, ज्यांनी शाळा बांधल्यात, तर त्यांना तो निधी गेला पाहिजे. 25-15ची जी कामं मागं झाली त्यांची अवस्था तशीच आहे. काही डोंगरीच्या कामाची परिस्थिती तशीच आहे. मला वाटतंय की मी ठेकेदारांची बाजू घेतोय असं जरी समजलं तरी चालेल, पण मागचा जो काही दायित्व आहे तर ते सरकारनं पहिल्यांदा पूर्ण केलं पाहिजे. कारण बजेट एवढं सुंदर मांडलंय आणि जर चर्चा खाली जर वेगळी व्हायला लागली तर मला वाटतं हे आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने आणि सरकारच्या दृष्टीने बरोबर नाही. बाकी आदिवासी बांधवांसाठीच्या ज्या काही योजना आहेत, मला वाटतं आस्थापनेचा खर्च मी मागच्याही बरं 2-3 बजेटमध्ये मांडलं होतं की आस्थापनेचा खर्च हा तर मूळ बजेटमधून घेतला पाहिजे. आदिवासींचं जे 9.35% बजेट आहे त्यामधून घेतला नाही पाहिजे. कारण मग आदिवासींच्या विकासासाठी पैसा शिल्लक राहत नाही. आणि असं जर होणार असेल तर मग आदिवासींचा तारणहार कोण होणार? कारण दीनदुबळ्यांचा तारणहार खरं तर मंत्री महोदय तुम्ही मुख्यमंत्र्यांनी झालं पाहिजे. आज नोकऱ्यांचा प्रश्न आहे की ज्या प्यासा भरतीची जी पोरं आपल्या दारामध्ये येऊन उभे राहत आहे, तर पहिल्यांदा आता प्यासा क्षेत्रामध्ये ज्यांना तुम्ही नोकऱ्या दिल्या त्यांना कायम करा, बाकीच्यांना इतरांनाही नोकऱ्या द्या. वरतून तुमच्या अधिसंख्य पदाची जी भरती आहे की 3 महिन्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी शब्द दिला होता आणि 3 महिन्यामध्ये ते पदं भरणार. तर मला वाटतं त्या दृष्ट्यातनंही पावलं उचलली गेली पाहिजे आणि जो काही आदिवासींचा अनुशेष आहे तो भरला गेला पाहिजे. आत्तापर्यंत जेवढ्या वेळेला 50-52 वेळा जो काही अर्थसंकल्प मांडला गेला त्याच्यात फक्त 3 ते 4 वेळा आदिवासींचा जे अर्थसंकल्प पूर्ण प्रमाणानं बजेट वापरलं गेलं 9.35%. ह्या वेळेलाही मला वाटतं 2-2.5% बजेट कमी वापरलं गेलं आहे. तर त्या आदिवासींवरती खर्च झाला पाहिजे. बाकीची वसतिगृहांच्या विद्यार्थ्यांची संख्या वाढली पाहिजे, चांगले वसतिगृह झाले पाहिजे. ज्या नामांकित शाळा आहेत त्या नामांकित शाळांमध्ये आदिवासी मंत्र्यांचं मी लक्ष वेधू इच्छितो की ज्या नामांकित शाळांमध्ये आदिवासी विद्यार्थी वेगळे बसवले जातात मूळ विद्यार्थ्यांपासून, तर त्या शाळांमधून एक तर विद्यार्थी काढून घ्या, नाही तर त्या शाळांवरती बंदी घाला. कारण असं कुठल्याच शाळेत नाही झालं पाहिजे की आदिवासींचे विद्यार्थी किंवा बाकीचे विद्यार्थी वेगळे बसतील आणि बाकी प्रगतशील जे विद्यार्थी ते बाजूला बसतील. मला वाटतं हे धोरण त्या शाळांचं हानिकारक आहे. आणि आपण एका विद्यार्थ्यामागं 70 ते 80 हजार रुपये आपण प्रत्येक वर्षाला त्या एका विद्यार्थ्यामागं देतो. मला वाटतं जर फक्त पैशासाठी किंवा अनुदानासाठी जर हे संस्थाचालक शाळा चालवत असतील तर हे काही बरोबर नाही. काही आदिवासी अनुदानित आश्रमशाळा आहेत, तिथं नोकऱ्यांमध्ये फार मोठा गैरव्यवहार होतो, त्याच्यावर सरकारचा कंट्रोल नाही. हे संस्थानं मनमानीपणानं त्यांच्या संस्था चालवत आहे. तिथले जे काही नोकरदार आहे ते घरी कामाला वापरत आहे, शिपाई घरी कामाला वापरत आहे. मग त्या शाळांमध्ये शिकवणार कोण? 8-8 दिवसानं येऊन सह्या करणारे पंडित आहेत तिथं, शिक्षक आहेत तिथं. तर या बाबीकडं सरकारचं लक्ष असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण मला वाटतं सरकारचं अर्थकारण सुधारण्यासाठी दारूनं अर्थकारण सुधारावं अशी आमची बिलकुल अपेक्षा नाही आहे. किंवा
जर महाराष्ट्रामध्ये गुटखा बंदी आहे तर मग गुटखा हा भेटतो कसा काय टपऱ्यांवरती, हा पण आमच्या पुढं प्रश्न आहे. आणि ह्या दृष्ट्यातनं सरकारनं मग धोरण स्वीकारलं पाहिजे. आमचं तर म्हणणं आहे की यातले काही अधिकारी किंवा काही पोलीस अधिकारी त्यांचं संगनमत असल्याशिवाय हा गुटखा मार्केटपर्यंत पोचू शकत नाही. आणि मला वाटतं की त्याच्यावर जर खरंच आपल्याला आपण मोकोका लावण्याचा जे धोरण घेतलं तर आतापर्यंत कमीत कमी 5, 50, 100 जणांवरती तो मोकोका लागू व्हायला पाहिजे. पण आता तसं काही आतापर्यंत होताना दिसत नाही. किंवा दारू जी काही आहे तर दारू जर शाळांच्या जवळ विक्री होत असणार आहे, जर ते काय ड्रग्ज फिक्स म्हणतायत ते जवळ विक्री होत असणार आहे, तर सरकार करतं काय? पुढच्या पिढ्या जर वाया गेल्या, शाळांच्या मुलांपुढं जर असे आदर्श निर्माण व्हायला लागले तर मला वाटतं महाराष्ट्राचं भवितव्य भविष्यात अंधारात राहील. आणि त्याचा जबाबदार कोण असेल तर तुम्ही आम्ही सगळे आजचे राज्यकर्ते आहेत. आणि म्हणून जे सरकारनं धोरण घेताना कडक धोरण घ्या आणि वाईट गोष्टीतून महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सुधारली पाहिजे असं आमचं बिलकुल मत नाही. तर त्या दृष्ट्यातनं मला वाटतं सरकारनं काम केलं पाहिजे. बाकी मतदारसंघामध्ये माझ्याकडं चास पिंपळदरीच्या पुलाची मी मागणी केलेली आहे. तिथं सुगाय वैद्य आणि तिथं जोडणारा जो प्रवरा नदीवरचा पूल आहे त्याची मी मागणी केली आहे. 2 उंच खडकला जोडणारा पूल आहे त्याची मागणी केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझा तोलारखिंडचा जो रस्ता आहे, तोलारखिंड फोडायची, हे वर्षानुवर्षे म्हणजे आमच्याकडचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय पिचड साहेब सभागृहात होते तेव्हापासून ती मागणी करताय. पण अजूनही ती मागणी, माझी दुसरी टर्म चालू झाली तर मला वाटतं याच्याकडं आदरणीय शिवेंद्रराजेंनी आमच्याकडे कृपा करावी आणि भविष्याच्या काळात तोलारखिंड फोडावी ही तुमच्याकडे मागणी करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माननीय सदस्य उत्तम जानकर. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पावर चर्चा करत असताना तुम्ही मला संधी दिली त्याबद्दल तुमचं मनापासून मी आभार मानतो. अध्यक्ष महोदय, मी न सरकारच्या बाजूने बोलणार आहे न सरकारच्या विरोधामध्ये बोलणार आहे. याचं कारण असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून माझ्यासारखा सदस्य तर पहिल्यांदा या सभागृहामध्ये आलेला आहे. पण अर्थसंकल्प सादर करत असताना या अर्थसंकल्पामधलं जे चित्र आहे ते सत्ताधारी सांगताना अशा पद्धतीनं अध्यक्ष महोदय सांगतायत की सगळ्या महाराष्ट्रामध्ये आलबेल आहे. हा संकल्प, अर्थसंकल्प म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठेही कशाची कमतरता नाही. सगळं काय सगळ्या लोकांना मिळालेलं आहे. परंतु गावखेड्यामधली सर्वसामान्य माणसाच्या मनामधली जी आग आहे आणि जी धग आहे, हे अध्यक्ष महोदय मला या सभागृहाला सांगायचे आहे की सामान्य माणसाच्या या सरकारकडून काय अपेक्षा आहेत. आरोग्य, शाळा, पाणी, रस्ते आणि शेतकरी, किमान या 5 लोकांना तरी सरकारनं जे जे लागणार आहे, जे अपेक्षित आहे ते तरी किमान दिलं पाहिजे, ही या सरकारकडून या अर्थसंकल्पामध्ये अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, आरोग्याच्या बाबतीमध्ये काय अवस्था आहे. ज्या गरीब माणसाला रोग झालेला आहे ते तुमच्या योजनेमध्येच नाही. आणि अशी कितीतरी लोक आहेत ज्यांना तातडीनं ऑपरेशन करायचं आहे, त्यांचा जो विश्वासू डॉक्टर आहे. अरे अध्यक्ष महोदय, अशा प्रकारे आरोग्याच्या बाबतीमध्ये आपण एखादं प्रत्येक तालुक्याला ट्रामा सेंटर, आणि कशासाठी तुम्ही हाच रोग आहे त्याचंच ऑपरेशन फक्त केलं जाईल. त्या माणसाला दुसरा रोग झाला तर त्यानं जीवच द्यायचा का, शेतीच विकायची का, घरच विकायचं का. आणि हा नियम कशासाठी असला पाहिजे. त्या माणसाला कोणत्याही प्रकारचा रोग झाला तरी त्याच्या योजनेमध्ये तो बसलाच पाहिजे, त्याच्या उत्पन्नाची त्याला अटक आला. आणि अध्यक्ष महोदय, मला तुम्हाला सांगायचं आहे, माझ्या माळशिरस तालुक्यामध्ये दर महिन्याला 650 अशी कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत की त्यांना शेती विकावी लागते, त्यांना नाहीतर घर विकावं लागतंय.
त्या गरीब माणसानं उपचार करायचा म्हटलं, डॉक्टरकडे गेलं म्हटलं की त्याचा फडकामच होतंय. त्याचं एकट्याचं ऑपरेशन होत नाही, त्याच्या सगळ्या कुटुंबाचं ऑपरेशन होतंय. आणि मग यावरती काय विचार या अर्थसंकल्पामध्ये होणार आहे का नाही? काय एखादी अप्रगत कितीतरी राज्यांनी मोहल्ला क्लिनिक सारख्या क्लिनिक केल्या, सगळे उपचार त्या ठिकाणी फुकटमध्ये दिले. मग आपलं एवढं प्रगतशील राज्य असताना आपण सामान्य या माणसाला, शेतकऱ्याला मोफत उपचार किंवा ऑपरेशन देणार आहात का नाही? त्याच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद करणार आहात का नाही? हा माझा या सभागृहाला सवाल आहे. अध्यक्ष महोदय, या शाळेचं धोरण गरिबानं या राज्यामध्ये शिकायचं आहे का नाही? याविषयी कुणाला या सभागृहामध्ये किंवा या राज्यातल्या कुणाला त्याची तळमळ आहे का नाही? दरवर्षी गेल्या वर्षी 33,000 मुलं गरिबाची जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत होती. त्याची संख्या आता 23,000 झालेली आहे. या शाळांच्या मास्तर त्या ठिकाणी आहेत का नाही? या शाळांची दुरावस्था काय आहे? किती शाळा पडायला लागलेल्या आहेत? आणि या शिक्षकावरती किंवा या शाळा धोरणावरती कुणी त्या ठिकाणी लक्ष अध्यक्ष महोदय देणार आहे का नाही? तुम्हाला डिजिटल प्रमाणे शाळा करता येत नाही. अहो, काय सामान्य माणसाची या राज्यातली अपेक्षा आहे? प्रत्येक शाळेमध्ये एक इंटरॅक्टिव्ह बोर्ड आपण देऊ शकत नाही. मेरिट मधले त्या ठिकाणी शिक्षक आहेत. आणि मग मला अध्यक्ष महोदय विचारायचं आहे, तुम्ही जर आरोग्य देत नसाल, शाळेमध्ये जर तुम्ही त्या मुलांना आवश्यक तंत्रज्ञान देत नसाल, तर या गरिबाच्या मुलांनी किंवा या राज्यातल्या जनतेने या सरकारकडून अपेक्षा काय करायची? काय या राज्यातल्या रस्त्यांची अवस्था आहे? बळीराजा पानंदर रस्ता जी बावनकुळे साहेबांनी चालू केली, त्यांचं मी मनापासून आभार मानतो की माझ्या मतदारसंघामध्ये अनोंदणीकृत 993 रस्ते आहेत आणि नोंदणीकृत 431 रस्ते आहेत. अध्यक्ष महोदय, हा आळंदी पंढरपूर जाणारा हायवे हा एकमेव रस्ता सोडला तर या रस्त्याला जोडणारा एकही रस्ता माळशिरस तालुक्यामध्ये अतिशय म्हणजे इतक्या खराबीचा आहे की याची आपण कल्पना करू शकत नाही. आणि मग या राज्यामध्ये जर रस्त्यावरती खर्चच केला जात नसेल, जर कॉन्ट्रॅक्टर 40%, सरकारी एजंट 40% आणि 20% जर त्या रस्त्याचं काम केलं जात असेल, तर अध्यक्ष महोदय, ही अतिशय दुर्दैवी आणि वाईट गोष्ट आहे. असो आम्ही राजकीय विरोधक, माझ्या माळशिरस तालुक्यामध्ये या अर्थसंकल्पामध्ये 1 रुपयाची तरतूद केलेली नाही. अध्यक्ष महोदय, त्याविषयी सुद्धा माझी तक्रार नाही. पण त्या तालुक्यामधल्या रस्त्यांची जी अवस्था आहे, आरोग्याची जी अवस्था आहे, ज्या पायाभूत सुविधा, आज 100 पैकी 70 गावाला पिण्याचं पाणी नाही, टँकर लावावे लागतात. एवढा मोठा सुकाळ पडला किंवा यावर्षी सगळ्यात जास्त पाऊस पडला तरी सुद्धा अध्यक्ष महोदय 70 गावाला टँकरनं पाणी पुरवठा करावा लागणार आहे. आणि मग या राज्यामध्ये कुणी लक्ष देणार आहे का नाही? शेतीच्या पाण्याचा विषय मला या सरकारला विचारायचा आहे, तुम्ही धरणं बांधण्यासाठी या अर्थसंकल्पामध्ये किती रकमेची तरतूद केलेली आहे? मलाही माहिती आहे अध्यक्ष महोदय, आपण नवीन धरण बांधू शकत नाही, शेतकरी जमीन देत नाहीत, पण जी धरणं आहेत त्याचा किमान गाळ तरी काढला पाहिजे, शेतकऱ्यांना पाणी दिलं पाहिजे. आणि तुम्ही पाणी देत नसाल, त्याला मदती करत नसाल, आणि मग दर 2 वर्षांनी 2 लाख रुपयाची कर्जमाफी, म्हणजे शेतकऱ्याला धड मरूही द्यायचं नाही आणि जगूही द्यायचं नाही. आणि मग शेतकरी संपला तर हे राज्य प्रगती पथावर कधी जाणार आहे आणि कसं जाणार आहे हे मला या सभागृहाने पटवून द्यावं, अर्थतज्ञांना कोणी पटवून द्यावं. जर या राज्यात रस्तेच नसतील, आरोग्यच नसेल, जर शाळाच बंद होणार असतील,
आणि मग हा शेतकरी हा जर तो वरती निघालाच नाही तर आपलं राज्य समृद्ध कसं होणार आहे, प्रगतीकडे कसं जाणार आहे, हे मला या सभागृहाला विचारायचं आहे. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये येत असताना आमच्यासारख्या नवीन सदस्याची भावना ही होती की इथं काहीतरी नवीन घडवलं जाणार आहे, नवीन या राज्यातल्या जनतेला काहीतरी दिलं जाणार आहे. पण अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या वर्षभरामध्ये असं काही घडताना मला दिसत नाही. कुणाच्या तरी मनामध्ये यावं लागणार आहे, ही व्यवस्था बदलावी लागणार आहे. ह्या व्यवस्थेमध्ये परिवर्तन कुणाला तरी अपेक्षित असावं लागणार आहे. हे राज्य म्हणजे फक्त निवडणुका जिंकण्याचं साधन आणि पैसा आणि पुन्हा निवडणुका जिंकणं एवढ्यापुरतंच मर्यादित राहता कामा नये. या पलीकडे कुणाची तरी दृष्टी असली पाहिजे. या राज्याला समृद्ध करता आलं पाहिजे. आणि जर ती दृष्टी नसेल अध्यक्ष महोदय, तर आमची म्हणजे मी एकच वर्ष झालं या सभागृहामध्ये येऊन आम्ही करायचं काय आणि कशासाठी लोकांनी आम्हाला निवडून देऊन या ठिकाणी पाठवायचं. या राज्याला दिशाच नसेल, या राज्याला कुठं न्यायचं आहे, त्याला काय करायचं आहे, सामान्य माणसासाठी तुमच्याकडे काय विजन आहे, अरे असं काय जर नसेल तर मग आम्ही या सभागृहामध्ये काय यायचं. आम्हाला काय बाकीचा वेळ नाही का? आमची समाजसेवा त्या ठिकाणी आम्ही करतोच आहे ना. निवडून येऊन आमदार का व्हायचं. आणि या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मला हे चित्र या सभागृहामधलं किंवा या अर्थसंकल्पामधलं अतिशय विदारक अशा पद्धतीचं वाटतंय. आणि म्हणून यामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे. किमान 5 गोष्टीवरती तरी आपण लक्ष दिलं पाहिजे. या शिक्षण व्यवस्था, या आरोग्याच्या व्यवस्था, या रस्त्याच्या व्यवस्था, या पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था आणि या बळीराजाच्या शेतकऱ्याच्या पाण्यासाठी किमान धरणातला गाळ तरी काढला पाहिजे, ही रास्त अपेक्षा माझी आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पावरती ना माझी टीका आहे. अनेक लोकांनी सांगितलं असेल महाराष्ट्र आलबेल चालू आहे. या महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रगतीनं घोडदौड करत हा महाराष्ट्र पुढे निघालेला आहे. पण माझं मत आहे हा महाराष्ट्र अधोगतीकडे निघालेला आहे. कुणीतरी डोळं उघडण्याची गरज आहे. या महाराष्ट्राला पुढे नेण्याची गरज आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझं या अर्थसंकल्पावरती भाषण करत असताना त्यामध्ये या 5 गोष्टीसाठी पहिल्यांदा प्रायोरिटी दिली पाहिजे. आणि कुणी ना कुणीतरी या सरकार म्हणून त्यांना जाणीव झाली पाहिजे, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य योगेश सागर, भीमरावजी केराम, सत्यजित देशमुख. अध्यक्ष महोदय, आम्ही आभारी आहे. आज अर्थसंकल्पावरती बोलण्याची मला संधी दिली. आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अर्थमंत्री म्हणून आजचा हा जो अर्थसंकल्प मांडलेला आहे तो निश्चितपणे महाराष्ट्राच्या असणाऱ्या अर्थनियोजनाच्या दृष्टिकोनातून एक मैलाचा दगड ठरेल अशा पद्धतीचा हा अर्थसंकल्प आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी मांडलेला आहे. पहिला प्रथम आपले सर्वांचेच दिवंगत नेते माजी मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांना इथे या निमित्तानं विनम्र अशा पद्धतीची आदरांजली व्यक्त करणं गरजेचं आहे. अनेक वर्षाचे कौटुंबिक संबंध आमचे आणि आदरणीय अजितदादांचे होते आणि त्यांचा कणखरपणा, त्यांचा असणारा कनवाळूपणा, त्यांची काम करण्याची ध्येय आसक्ती आणि त्याचबरोबर त्यांचा वक्तशीरपणा याचा सगळ्याचा मिलाप या असणाऱ्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्र भाऊंनी निश्चितपणे साधलेला आहे. त्यांना या निमित्तानं त्यांच्या नावानं गतिमान नागरी पुरस्कार देऊन एक महाराष्ट्राच्या असणाऱ्या प्रशासनामध्ये, महाराष्ट्राच्या असणाऱ्या लोकप्रशासनामध्ये सातत्यानं त्यांच्या असणाऱ्या स्मृती दरवळत राहतील अशा पद्धतीचा या निमित्तानं निर्णय आपल्या ह्या अर्थसंकल्पामध्ये प्रतिबिंबित झालेला आहे. आज या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून बोलत असताना ह्या अर्थसंकल्पाच्या दृष्टिकोनातून जे ठळक बाबी आहेत त्यातली सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे 7 लाख
7.69 लाख कोटीचा हा अर्थसंकल्प असून एक विकसित महाराष्ट्राचा 2047ची जी पायाभरणी आहे ती पायाभरणी या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या असणाऱ्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून महसुली जमा जी आहे ती 6.16 लक्षची आहे आणि महसुली खर्च जो आहे तो 6.56 लक्षचा आहे. आणि या माध्यमातून निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये भरीव अशा पद्धतीची तरतूद वेगवेगळ्या असणाऱ्या सर्व उपांगातून, मग आपल्या असणारे रस्ते असतील, वेगवेगळे असणारे पाटबंधाऱ्याची धरणं असतील, मृदूसंधारणाची कामं असतील, शारफाट निर्मूलन असेल, अन्य असणाऱ्या सर्व भौतिक बाबी की ज्या बाबींच्या माध्यमातून आपल्याला निश्चितपणे महाराष्ट्र हा देशामध्ये अग्रगण्य अशा पद्धतीचा प्रगतीचं एक राज्य म्हणून आपल्याला गणलं जाईल, या संदर्भातलं अत्यंत सखोल अशा पद्धतीचं नियोजन या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जो अर्थसंकल्प आहे, ह्या अर्थसंकल्पाचा जो GSDP आहे तो जवळजवळ 54 लाख कोटीचा आहे. आणि ह्या 54 लाख कोटीचा जो आपला GSDP आहे तो आपण बघितलं तर तौलानिकदृष्ट्या दरवर्षी 5-5 लक्षनं तो वाढतोय. आमचे अनेक सहकारी इथं ह्या निमित्तानं त्या असणाऱ्या माझ्या वक्तव्याशी सहमत होतील की या असणाऱ्या अर्थसंकल्पातून निश्चितपणे मुख्यमंत्री महोदयांची असणारी जी क्षितिजा पलीकडची जी दृष्टी आहे ती दृष्टी ही इकडं आल्याशिवाय बघताच येणार नाही. आणि म्हणून मी या निमित्तानं सांगेन, आज बघा मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 16,000 मेगावॅटची ही मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आहे की ज्यातलं जवळजवळ 4,000 मेगावॅट कार्यान्वयन झालेलं आहे. आज मुख्यमंत्री कुसुमच्या माध्यमातून इतिहास झालेला आहे. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये त्या असणाऱ्या योजनेच्या माध्यमातून एका दिवसात माझ्या माहितीप्रमाणे 45,911 सौर कृषी पंप हे लावण्यात आलेले आहे आणि त्याची नोंद ही गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये झालेली आहे. आज ह्या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री महोदयांनी, आपल्या अर्थमंत्री महोदयांनी हे ओळखलेलं आहे की महाराष्ट्राला गरज आहे ती ग्रीन एनर्जीची. आज आपल्याला कंडक्टरच्या व्यवसायामध्ये जर उद्याच्या काळामध्ये प्रगती करायची असेल, आपल्याला जर नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये जर प्रगती करायची असेल, वेगवेगळ्या असणाऱ्या ज्या AIच्या माध्यमातून असणारी जी काही प्रगतीची जी क्षेत्र आहे त्यामध्ये जर आपल्याला खऱ्या अर्थानं महाराष्ट्र हा मोठ्या अशा स्थानावरती घेऊन जायचा असेल तर निश्चितपणे तुम्हाला ही ग्रीन एनर्जी गरजेची आहे. आणि त्या ग्रीन एनर्जीच्या माध्यमातून निश्चितपणे मला असं वाटतं की महाराष्ट्रानं अत्यंत दमदार अशा पद्धतीची पावलं टाकलेली आहेत. या महाराष्ट्राची एकंदरीत असणारी विजेची गरज या 2029 ते 30 पर्यंत भागवून आपण वीज जी आहे ती दुसऱ्या राज्यांना निर्यात करू शकू अशा पद्धतीची क्षमता आणि शक्ती आपल्या महाराष्ट्राची एकंदरीत आपण निर्माण करायला लागलेलो आहे. आज दरडोई उत्पन्न बघितलं तर आपलं 3,17,801 पर्यंत गेलेले आहे. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांची मागणी आहे आणि आमची सगळ्यांची सुद्धा मागणी आहे की जसं मुख्यमंत्री महोदयांनी आज आपल्याला एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची मुख्यमंत्री बळीराजा कृषी संजीवनी योजना, त्या योजनेच्या माध्यमातून 32,000 कोटी रुपये मागच्या अर्थसंकल्पातून 45 लाख शेतकऱ्यांना आपण त्यांची 7.5 HPच्या आतली जी बिलं आहेत ती बिलं माफ करून त्यांना एक चांगल्या पद्धतीची मदत केली. या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा 20,000 कोटी रुपये आपण त्या असणाऱ्या महत्त्वपूर्ण अशा योजनेसाठी दिलेले आहेत. आज खऱ्या अर्थानं गरज आहे ती निश्चितपणे पाटबंधारे खात्याच्या बाबतीत आपण बोलणं गरजेचं आहे. पाटबंधारे खात्याची तरतूद असेल, बांधकाम खात्याची तरतूद असेल, पाटबंधारे खात्याच्या बाबतीत तर मला खरंच अगदी मनापासून सांगावं असं वाटतं की महाराष्ट्राच्या पाटबंधारे खात्यानं पाण्याच्या नियोजनाच्यासाठी दिल्ली सरकारच्या माध्यमातून मिळणारं सगळ्यात अग्रगण्य राज्य म्हणून आपल्या पाटबंधारे विभागानं नंबर 1चं जे पारितोषिक मिळवलेलं आहे ही आपल्या सगळ्यांसाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी अत्यंत घोषणाव अशा पद्धतीची बाब आहे. आणि त्यासाठी मुख्यमंत्री महोदय, आपले जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, आपले दुसरे जलसंपदा मंत्री आदरणीय महाजन साहेब आणि तिथले सचिव आदरणीय दीपक कपूर साहेबांचा सुद्धा आपण इथं आवर्जून उल्लेख करणं गरजेचं आहे. पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही सगळी पश्चिम महाराष्ट्रातले आहोत. मी असेन, आदरणीय अतुलबाबा असतील, माझे बंधू आदरणीय गोपीजनजी असतील, सगळ्यात महत्त्वाची जी आवर्षण प्रवण भागातली जी आमच्या लोकांचे जे चटके आहेत ते चटके
खऱ्या अर्थानं दूर करता येतील. माझे दुसरे बंधू आदरणीय विश्वजित दादा आहेत, बाळासाहेब आहेत, त्यांचा मी या निमित्तानं उल्लेख करेन की त्यांच्या पिताश्रींनी सुद्धा बोट लावेल तिथं सोनं करण्याची किमया त्यांनी दाखवलेली आहे. ही आपण नाकारू शकत नाही. जोपर्यंत कुंडलमध्ये आपण जाऊन कुंडलमध्ये गेल्यानंतर तिथला असणारं सुंदर अशा पद्धतीचं वन प्रशिक्षणाचं केंद्र बघितल्यानंतर त्यांच्या कर्तृत्वाची उंची आपल्याला कळून येईल. आणि म्हणून या निमित्तानं आज खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला आपला असणारा जो इकडचं जे पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे नेण्याच्या संदर्भातला जो एक महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे त्या प्रकल्पाचा सुतोवा केलेला आहे. त्यातनं मला असं वाटतं की आदरणीय गोपीचंदजी असतील, कडेगाव, पलूस, आणखीन ह्या परिसरामध्ये तर हिरवगार झालेलंच आहे, पण आटपाडीपासून सांगोल्यापासून ते अगदी तुमच्या औरंगाबादपर्यंत तो सगळा जो मराठवाड्याच्या माझे बंधू दुसरे आदरणीय अमित भैया बसलेले आहेत. एकदा आम्ही वारणेचं पाणीसुद्धा लातूरला पाठवलं होतं. तुम्हाला माहीत नाही, ज्यावेळेस लातूरकरांना पाण्याची गरज होती त्यावेळेस वारणेचं पाणी त्यांची तृष्णा भागवत होतं. मान्य आहे का अमान्य आहे मी तुम्हाला वाटल्यास त्याचे दाखले पण देईन. आणि म्हणून या निमित्तानं हे एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा प्रकल्प की ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या पद्धतीनं उद्याच्या काळामध्ये क्षेत्र जे आहे ते सिंचनाखाली येणार आहे. आणि हे क्षेत्र सिंचनाखाली येत असताना आदरणीय गोपीशेठ आम्ही प्रयत्न करतोय. मधल्या काळामध्ये सुद्धा मी जिल्हा परिषदेमध्ये काम केलेलं होतं, त्यामुळे जिल्हा परिषदेमध्ये पाणलोट क्षेत्र विकास ही जी योजना आहे म्हणजे माथा ते पायथा. आज समजा जर आपण आपल्या डोंगरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पाण्याचे स्टोरेज टँक्स केले, त्यानंतर समजा मजगी केल्या, त्यानंतर बंडिंग्स केले, त्यानंतर लाईन बंधारे केले आणि तिथनं असं पाणी जर समजा खालच्या तलावामध्ये आलं आणि त्या तलावाचा जर व्यास वाढवला, तिची जर खोली वाढवली आणि खोली वाढवून त्यात पाण्याचा साठपा वाढवल्यानंतर पुढं जर आपण कॅड केली म्हणजे कमांड एरिया डेव्हलपमेंट केली तर माझ्या माहितीप्रमाणे प्रचंड मोठ्या पद्धतीनं सिंचनाची क्षमता तुमच्या भागामध्ये सुद्धा वाढणार आहे, आमच्या भागामध्ये सुद्धा वाढणार आहे. आणि तो प्रयत्न उद्याच्या काळामध्ये निश्चितपणे आपल्या ह्या सरकारच्या माध्यमातून आपण करणार आहोत. जलसंधारण असेल, मृदूसंधारण असेल, शाळपार निर्मूलनाच्या बाबतीत सुद्धा आपल्याला सगळ्यांना आता उद्याच्या काळामध्ये प्रयत्न करायला लागणार आहे. आदरणीय विश्वजितजी, तुमच्या असणाऱ्या भागामध्ये अजून त्या पाण्याची तृष्णा जी आहे ती कमी आहे. लोकांना अनेक वर्ष पाणी मिळालेलं नाही. आता त्या पाण्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सुबत्ता तुमच्याकडे यायला लागलेली आहे. पण पलूससारखा भाग असेल, आमच्या भागात कासेगाव असेल, आमच्या भागात भये असेल, आमच्या भागात तांबवे असेल, आमच्या भागात अगदी त्या परिसरातलं पेठ असेल, ही सगळी गावं उद्याच्या काळामध्ये शारपाड निर्मूलनाच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला सच्छिद्र पाईपलाईनची एक अत्यंत महत्त्वपूर्ण योजना करायला लागेल. आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यांना शेवटी हे ऑगस्ट हाऊस आहे, या आपल्या असणाऱ्या सभागृहातनं आपण एक निर्णय घेणं गरजेचं आहे. अर्थसंकल्पाच्या चर्चेमध्ये मूलभूत विकासाच्या संदर्भात ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस 10% असणाऱ्या लोकसहभागाची अट कशासाठी पाहिजे? ती लोकसहभागाची अट आपण जर काढली तर निश्चितपणे मला असं वाटतं हे असणारं सच्छिद्र पाईपलाईनचं एक चांगल्या पद्धतीचं जाळं आपण निर्माण करू शकू. आणि जी जमीन आता आपली पूर्णपणे नापीक झालेली आहे ती जमीन परत एकदा सुपीक करण्यामध्ये आपण यशस्वी होऊ शकतोय. आणि ह्याचबरोबर आज आपल्या आपल्या अर्थसंकल्पाच्या चर्चेच्या संदर्भात बोलत असताना मला एवढं सांगावंसं वाटतं की मुख्यमंत्री महोदयांनी पशुसंवर्धन असेल, मत्स्यसंवर्धन असेल, म्हणजे आज एका बाजूला नील क्रांती आहे, एका बाजूला पशुक्रांती आहे. आज ह्या सगळ्या असणाऱ्या तुमच्या दोन्ही विभागांना त्यांनी कृषी क्षेत्राचा दर्जा दिल्यामुळं प्रचंड मोठ्या पद्धतीचे फायदे आहेत. तुम्हाला लाईटची बिलं उद्याच्या काळामध्ये कुणी पोल्ट्री काढली तर त्याला तुम्हाला कंझ्युमरच्या माध्यमातून तुम्हाला बिल आकारणी होणार नाही, शेतकऱ्याची बिल आकारणी होणार. हे लक्षात घ्या तुम्ही. आणि ह्या माध्यमातून निश्चितपणे तुमचं अर्थार्जन वाढणार आहे, इकॉनॉमी बूस्ट होणार आहे. आणि अनेक ठिकाणी बघा आता ग्रामीण भागामध्ये आपण जर गेलो, कोण केळ्याची बाग करते, कोण रायपनिंग सेंटर्स काढते. ह्या असणाऱ्या माध्यमातून एक ॲग्रो इकॉनॉमी तयार होणं गरजेचं आहे. आपल्याला सगळ्यात मोठी भीती उद्याच्या काळामध्ये काय आहे तर 70% आपला असणारा महाराष्ट्र उद्याच्या काळामध्ये नागरिकीकरण होणार आहे. तो कसा 50% राहील हे बघणं गरजेचं आहे. कारण का सगळं जर नागरिकीकरण झालं तर गावं ओसाड पडतील, गावामध्ये शेती करायला माणसं मिळणार नाही. आपल्याला आपल्या असणाऱ्या खंडानं शेती द्यायला लागेल. पुण्यात बसून किंवा मला सांगलीत बसून किंवा मुंबईत बसून आपल्या शेती कुणाला तरी सांगायला लागेल, अरे बाळा कर, चौथाई तू घे, मला फक्त माझ्या अकाउंटवरती त्या निमित्तानं बिलं पाठव. अशी अवस्था उद्याच्या काळामध्ये होणार आहे. आणि त्यासाठी ह्यासाठी माझं कळकळीनं मत आहे आपल्या सगळ्या सभागृहातल्या सर्व सहकाऱ्यांनी, शेती शेवटी आपली आई आहे. रक्तामध्ये ओढ मातीची, मनामध्ये मातीचं ताजेपण,
मातीसाठी समर्पित माझे जीवन, मातीसाठी अर्पत माझे आयुष्य, अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं उद्याच्या काळामध्ये इंदिरा संतांची ती काव्य आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं सांगावंसं वाटतं, आपण सगळ्या मंडळींनी विचार करायला पाहिजे. ही ॲग्रो इकॉनॉमी बूस्ट व्हायला पाहिजे. आणि ॲग्रो इकॉनॉमी बूस्ट व्हायची असेल तर मग आमचे अनेक सदस्य म्हणतात की बाबा डाळिंब टिकणं गरजेचं आहे. आज आटपाडीचं डाळिंब हे तुमचं वैशिष्ट्य आहे साहेब. त्यानंतर तुम्ही तिथे गेला, आज पोलूसमध्ये ग्रेप्सच्या माध्यमातून वायनरी केली होती. वायनरीला परत एकदा ऊर्जित अवस्था यायला पाहिजे. आज शिराळ्यामध्ये आला तर आमच्या शिराळ्याचा जो भात आहे, शिराळा जोंधळा घ्या, आमचा काळा मूज घ्या, आमचा काळा नमक घ्या, अशा पद्धतीचे आम्ही जवळजवळ 43 देशीय वाण जे आहेत ते आम्ही जतन केलेले आहे. मला या निमित्तानं अध्यक्ष महोदय सांगणं गरजेचं आहे की जवळजवळ 4,60,000 हेक्टर क्षेत्रामध्ये आमच्याकडं भात पीक लावलं जातं. आता आम्ही प्रयत्न करून ते 5,20,000 हेक्टरपर्यंत घेऊन गेलेलो आणि ह्या माध्यमातून प्रचंड मोठ्या पद्धतीनं आपल्या ह्या भागामध्ये आम्ही वेगवेगळ्या पातळीवरती ते जे असणारं जे भात पीक आहे ते भात पीक वाढवण्यामध्ये आपण यशस्वी होतो आहे. म्हणून माझं तुम्हाला या असणाऱ्या अर्थसंकल्पाच्या चर्चेच्या माध्यमातून सांगणं आहे की खऱ्या अर्थानं आपल्याला जर एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा पायंडा आपल्या महाराष्ट्रासाठी जर टाकायचा असेल तर आपल्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या योजना निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये आपल्याला गावागावामध्ये घेऊन जायला पाहिजे. आज मला सांगायला तुम्हाला अभिमान वाटतोय अवयव प्रत्यार्पण. तसं बघितलं तर सांगली जिल्ह्यामध्ये आमचे जे कलेक्टरेट आहे, आमचे जे सिव्हिल सर्जन आहेत, त्यांचं इथं या निमित्तानं आपण सगळ्यांनी किंवा आमचं असणारं जे आरोग्य खातं आहे आमच्याकडं ग्रीन कॉरिडॉर मधल्या काळामध्ये केला होता. त्या ग्रीन कॉरिडॉरच्या माध्यमातून एक असणारं जे दुर्दैवानं मृत व्यक्ती आहे त्या मृत व्यक्तीचे 3-4 अवयव काढून आपण अन्य असणाऱ्या लोकांना दिलेले आहे. म्हणजे हे खऱ्या अर्थानं म्हणजे परोपकारार्थ मिदम शरीरम असं म्हणतो आपण. म्हणजे आपण मेलो तरी पण अवयव रूपी जगायला पाहिजे. तर ऑर्गन ट्रान्सप्लांटच्या संदर्भातला घेतलेला हा जो निर्णय आहे 22 लाख रुपये या असणारे, आता डॉक्टर अतुल भोसले साहेब इथं बसलेले आहेत, त्यांना माहीत आहे ऑर्गन ट्रान्सप्लांटच्या बाबतीतली असणारी किती जटिल प्रक्रिया असते आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपलं सरकार हे निश्चितपणे काहीतरी वेगळं करते. आणि ते करण्याच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं कोण आहे तर आपला माणूस, सर्वसामान्य गरीब माणूस हा आपल्यासाठी परमेश्वर आहे. त्या परमेश्वरासाठी उद्या आपल्याला अगदी आयुष्यमान भारतच्या माध्यमातून असेल, MJPJYच्या माध्यमातून असेल, आज महात्मा आयुष्यमान भारतच्या माध्यमातून आपल्या असणारी जी एकंदरीत इष्टांक आहे तो आपण वाढवलेला आहे. आपण MJPJYच्या माध्यमातून इष्टांक आपला वाढवलेला आहे आणि वेगवेगळ्या असणाऱ्या अन्य ज्या सुविधा आहेत त्या माध्यमातून माणूस जर समजा हॉस्पिटलमध्ये गेला तर हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ह्या सरकारचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करणं गरजेचं आहे की निर्धन आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल या असणाऱ्या संवर्गासाठी जवळजवळ 3,500 ते 4,000 हॉस्पिटल्स उद्याच्या काळामध्ये त्यामध्ये कशी येतील आणि त्या माध्यमातून उद्याच्या काळामध्ये कुणीही पेशंट तिथे गेला आणि त्यानं जर त्या निमित्तानं निरोप दिला तर 10% खाटा ह्या निर्धन आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बलांसाठी खऱ्या अर्थानं राखीव ठेवण्याचं एक पुण्य काम या सरकारनं केलेलं आहे. रस्ते वेगवेगळ्या पातळीवरती अन्य असणाऱ्या सुविधा सगळ्या केलेल्या आहेत. मी माझ्या मतदारसंघाच्या वतीनं फक्त 1-2 मिनिटं बोलणार आहे. मुख्यमंत्री महोदयांचं, पाटबंधारे मंत्री महोदयांचं मी इथं ऋणनिर्देश करणं गरजेचं आहे. माझे वडील कैलासवासी शिवाराव बापूसाहेब देशमुख हे या सभागृहाचे सदस्य होते आणि त्यांनी त्या काळामध्ये 80 मीटरच्या लिफ्टच्या योजनेच्या संदर्भातली एक आखणी केली होती 1990 साली अध्यक्ष महोदय. आणि ती आखणी केल्यानंतर त्या 80 मीटरच्या लिफ्टच्या योजनेच्या संदर्भात अनेक वर्ष वेगवेगळ्या कारणानं विभागीय अनुशेष असेल, अन्य असणाऱ्या प्रक्रियेमुळं आम्हाला अन्य असणाऱ्या अडचणींमुळं त्या असणाऱ्या 80 मीटरच्या लिफ्टच्या योजनेला निश्चितपणे चालना देता आली नाही. एक फक्त आमची योजना होती काळुंद्रे, खराळे आणि चिंचेवाडी, ती योजनाच फक्त मार्गी लागली आणि त्याचा असणारा भूमिपूजनाचा कार्यक्रम कैलासवासी शिवराव देशमुख साहेबांच्या हस्ते आम्ही केला होता. आणि त्यानंतर मला खरं तुम्हाला अभिमानानं सांगावं असं वाटतं, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय आपलं हे मंत्रिमंडळ ह्यांच्या मागं आम्ही लागलो. त्यांनी आपल्या असणाऱ्या ह्या महत्त्वपूर्ण अशा पद्धतीच्या जवळजवळ 9,547 हेक्टर क्षेत्राच्या आपल्या असणाऱ्या शिराळा उपसा सिंचन योजनेच्या महत्त्वपूर्ण सर्वेक्षणाची जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी देऊन त्या माध्यमातून परवाच त्यांनी पाणी आरक्षणाचं महत्त्वपूर्ण काम केलं आणि ते करून
आता त्याची मंजुरी जी आहे ती ह्या असणाऱ्या आठवड्यापूर्वी आम्हाला देण्याच्या संदर्भातलं एक अत्यंत महत्त्वपूर्ण काम केलेलं आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून अनेक मोठमोठ्या पद्धतीनं आमचा जो डोंगर कड्या कपाऱ्यामध्ये विसावलेला आमचा जो चाकरमानी गरीब मुंबईमध्ये राहणारा जो आमचा माथाडी कामगार आहे, काय आज गोपीशेठ आपण जातो, माथाड्यांची अवस्था काय होती तर सांगा बरं. आज तुमची सुद्धा आटपाडीतली अनेक मंडळी तिथं आहेत साहेब, राहायला आमची लोक त्या वेअर हाऊसमध्ये राहतात, अशी लाईन लावून तिथं आंघोळीला जातात. तिथं समजा जर 50-50 किलोची पोती घेऊन जातानाच तुमच्या पायऱ्या सुद्धा व्यवस्थित नसतात. रात्री अपरात्री 1-1:30 वाजता जातात. अनेक लोक अनेक पद्धतीनं अतिप्रसंग करतात. हे करत असताना ते तिथं मुंबईत राहतात. त्याचं कारण काय? त्याचं कारण एकच आहे, गावाकडं आमची जमीन आहे पण त्या जमिनीला आम्हाला शाश्वत पाणी नाही आणि ते पाणी नसल्यामुळं आमच्या असणाऱ्या मंडळींना अनेक वर्ष इथं मायग्रेट व्हायला लागलेलं आहे. आज नशिबानं आज महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा हा निर्णय आपल्या सरकारनं केलेला अर्थसंकल्पीय चर्चेच्या निमित्तानं मी मनापासून इथं सरकारचं अभिनंदन करतो. एक अत्यंत चांगला अर्थसंकल्प त्यांनी मांडला, त्याबद्दल मी परत एकदा शुभेच्छा देतो. मला फक्त एकच मिनिट सांगतो, एकच मिनिट. आपल्या कर्जमाफीच्या धोरणाच्या संदर्भातला घेतलेला जो निर्णय आहे तो खऱ्या अर्थानं महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमाफी योजना ही आपल्या असणाऱ्या अर्थसंकल्पाचा अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा गाभा आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याच्यासाठी एक अत्यंत भावपूर्ण अशा पद्धतीची एक भावना जी आहे ती या निमित्तानं व्यक्त झालेली आहे. एवढं मी बोलतो आणि मला अध्यक्ष महोदय आपण बोलायची संधी दिली. सन्माननीय सदस्य श्री संजय पोतनीस, सिद्धार्थजी खरात, आला इकडे आला. जरा सुरू करा. अध्यक्ष महोदय, बरोबर आहे. चला आम्ही राहिलो. राऊत साहेबांनंतर इतर पक्षातले किती लोक झाले? सन्माननीय सदस्य सिद्धार्थ खरात, आपण जर मध्ये बोललास तर आपलाच वेळ कमी व्हायला. तुमचा आता नंबर यायला, थांबा थोडं. चला बोला. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पावरती बोलण्यासाठी मी आज या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री तथा वित्तमंत्री महोदयांनी हा जो महाराष्ट्राचा 2026-27चा अर्थसंकल्प सादर केलेला आहे, यामध्ये आपणा सगळ्यांना कल्पना आहे की महसुली जमाचा अंदाज आहे 6,16,000 इतक्या कोटीमध्ये आहे आणि खर्च 6,56,000 कोटी आहे आणि 40,552 कोटीचा तुटीचा हा अर्थसंकल्प दाखवलेला आहे. आणि असं सगळं करत असताना, एवढं सगळं असताना अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय चांगलं रंजक असं चित्र या अर्थसंकल्पाच्या बाबतीत रंगवलेलं आहे. खरं म्हणजे याला गुलाबी सादरीकरण म्हटलं तरी चालेल. अतिशय गुलाबी जे चित्र आहे ते अर्थसंकल्पाच्या बाबतीत सांगितलेलं आहे. 2047 पर्यंत 55 अब्ज डॉलरवरून 500 अब्ज डॉलर हे कृषी संलग्न क्षेत्राचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. कृषी संलग्न क्षेत्राचं 500 अब्ज डॉलर इतकं. अध्यक्ष महोदय, 10 ते 15 पिकांसाठी एकात्मिक मूल्य साखळी तयार करण्याचा या संदर्भात उल्लेख झालेला आहे. शेतकऱ्यांना AI डिजिटल प्लॅटफॉर्म देण्याच्या संदर्भात चर्चा केलेली आहे साहेबांनी. 30 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना हवामान अंदाज, एक सल्ला, एक बाजारभाव देण्याबद्दलही चर्चा केलेली आहे. ॲग्रो स्टॅक नोंदणी 1,31,00,000 झालेली आहे. प्रत्यक्षात जवळपास 2.5 ते 3 कोटी शेतकरी असताना फक्त इतकी झालेली आहे आणि त्याच्यावरती शेतकऱ्यांना बाकीची मदत करण्याचं धोरण ठरवण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, हे असं सांगत असताना ग्रामीण भागामध्ये जे काही पायाभूत सुविधा आहेत, विशेषतः मुंबई पुणे मेट्रो ट्रेन आहे, भुयारी मार्ग आहेत या संदर्भात, किंवा उन्नत मार्ग आहे, उन्नत मार्ग, भुयारी मार्ग, मुंबईचे जे काही मेट्रोचे मार्ग, त्यानंतर बाकीचे हायवेज, शक्तीपीठ या संदर्भात भरपूर या संदर्भात चर्चा झालेली आहे. त्या संदर्भातला क्लिअर कट प्लॅन, त्यांचा कालावधी आणि त्यासाठी देण्यात आलेला निधी याची सुद्धा चर्चा झालेली आहे.
मात्र ग्रामीण भागाकडे या अर्थसंकल्पानं पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. सावरकर साहेब यांनी फक्त शहरी भागातले रस्ते, मुंबई, पुणे आणि काही सिटीजना लक्षात ठेवून अर्थसंकल्पांचं अतिशय चांगलं काटेकोर नियोजन झालेलं आहे, पण ग्रामीण भागाला मात्र असंच सोडून देण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळं जे काही एक शेतकरी पीक कर्ज माफीची एक योजना जर वगळली तर ग्रामीण भागाला अक्षरशः ठेंगा दाखवलेला आहे या अर्थसंकल्पामध्ये अध्यक्ष महोदय. आणि हे जे काही अर्थसंकल्प आहे हा अर्थसंकल्प हा 2026-27चा नाही तर हा 2047चा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. याच्यामध्ये काय आहे, ज्या योजना ज्या दाखवण्यात आलेल्या आहेत मोठमोठाले आकडे घेऊन, त्या यापूर्वी चालू असलेल्या योजना त्या कधी पूर्ण होणार आहेत. उदाहरणार्थ मेट्रोची लाईन आहेत, भुयारी मार्ग आहेत, मुंबई पुणे जे काही मार्ग आहेत या संदर्भातलं, किंवा वाढवण बंदर आहे, जेटी जी काही मुंबईची जेटी आहे, मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन आहेत. हे जे काही ज्या योजना आहेत त्या तर 4-4, 5-5 वर्षापासून त्याच योजना कमी अधिक फरकामध्ये प्रत्येक अर्थसंकल्पामध्ये येतात. आणि म्हणून चांगल्या गोष्टीचे जे काही पृथक तुकडे घेऊन अतिशय त्याला रंगीबिरंगी एक आश्वासक चित्र निर्माण करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे. आणि विशेषतः जो काही 50% जो काही महाराष्ट्रातला ग्रामीण भाग आहे त्याला अक्षरशः माननीय अर्थमंत्री महोदय तथा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अक्षरशः दुर्लक्षित केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सगळ्यात जी मी वाट बघत होतो यामध्ये जे काही आउटले दिलेला आहे, कसं आहे की जो काही अर्थसंकल्प असतो त्याच्यामध्ये चालू असलेला खर्च, चालू असलेली कामं, त्याचं दायित्व, जे काही आपल्याला शासनाचं काही कर्ज, ह्या सगळ्याचा एकत्रित मिळून हा अर्थसंकल्प होतो. आणि जर बघायचा असेल खर्च करण्यासाठी जर निधी कोणता अवेलेबल असेल तर तो या वर्षाचा नियतव्यय असतो, त्याला आउटले म्हणतात. आणि 2026-27चा जो आउटले आहे तो 2,08,886 इतकाच आहे. 2 लक्ष. खरं म्हणजे अर्थसंकल्प हा 6,56,000 कोटीचा जरी असला तरी खर्च करण्यासाठी प्रत्यक्षात जो आउटले आहे ज्याला आपण नियतव्यय म्हणतो तो 2,08,886 इतका कोटीचा आहे. मी काही गोष्टीकडे आपलं लक्ष निश्चितपणानं वेधणार आहे आणि ते सगळं पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या अर्थसंकल्पामध्ये म्हणजे या येणाऱ्या आगामी वर्षामध्ये आपण कोणकोणत्या क्षेत्रात कसं जाणार आहेत. अध्यक्ष महोदय, महिला व बाल विकासाचा आउटले हा 24,243 आहे. ऊर्जा विभागाचा 27,963 आहे. आणि सार्वजनिक बांधकाम म्हणजे विभागाचा जो आहे तो 26,218 हा आउटले आहे. नियतव्यय आहे म्हणजे इतका आउटले असेल तर तेवढा निधी तो विभाग त्या वर्षामध्ये खर्च करू शकतो. आणि क्वचित प्रसंगी जर समजा काही गरज पडली तर पुरवणी मागण्याद्वारे तो निधी मिळतो. याच्या पलीकडे त्या विभागाला जाता येणार नाही नव्हे. त्या विभागाला जी काही मागची परंपरा आहे त्याच्यामध्ये 70% कट, 60% कट करून जो असलेला आउटले सुद्धा असतो तो काही पूर्ण होत नाही. आणि म्हणून जो आउटलेचं जर या 2-3 विभागाचं चित्र सोडलं अध्यक्ष महोदय, आपण समजू शकतो महिला व बाल विकासाचा जो आउटले आहे याचं कारण आहे की त्यांना लाडक्या बहिणीचे जो काही पैसे आहेत ते यावर्षी द्यावे लागणार आहेत. त्यासाठी 24,000ची प्रोव्हिजन आहे. ऊर्जा विभागामध्ये शेतकऱ्यांना जी काही ऊर्जामध्ये जी काही स्कीम दिलेली आहे माफीची त्याच्यामध्ये सुद्धा 27,000 आपल्याला जी काही हे झालेली आहे प्रोव्हिजन ते समजू शकतो. सार्वजनिक बांधकाम विभागाचा जो काही 26,000 आहे त्याच्यामध्ये जे काही थकीत आहे ते थकीत देण्यासाठी सुद्धा त्याची चांगली व्यवस्था केलेली आहे. पण अध्यक्ष महोदय, गंभीर गोष्ट आता यापुढे मी सांगणार आहे. ग्रामविकास विभाग जो काही पायाभूत सोयी सुविधा ग्रामीण भागाला देणारा आज जर कोणता एकच विभाग असेल सर्वाधिक महत्वाचा आपल्या सगळ्यांना, आपण सगळे आमदार आहोत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे ग्राम विकास विभाग. आणि ग्राम विकास विभागाला यावर्षी आउटले जो नियतव्यय तो अतिशय कमी दिलेला आहे, तो 13,000 दिलेला आहे. आता पुढचे जर विभाग तुम्ही म्हणाल सगळ्यात जी काही अडचण झाली आहे ती मला कळत नाही अध्यक्ष महोदय. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाचा जो काही आउटले तो 4,300 आहे. आता खरं तर 7,000 मागचं देणं असताना या विभागाला फक्त 4,000 एका वर्षात खर्च करण्यासाठी दिलेले आहे. तर
पाणी पुरवठा विभागाचे मंत्री महोदय आणि विभाग या प्रश्नावर मार्ग कसा काढणार आणि माननीय मुख्यमंत्री महोदय हे जे काही ग्रामीण भागामध्ये जे काही पायाभूत सुविधा विशेषतः पाणी पुरवठ्याच्या ज्या योजना बंद पडलेल्या आहेत, ठप्प झालेल्या आहेत, नव्हे त्याचा अक्षरशः बट्ट्याबोळ झालेला आहे. हा बट्ट्याबोळ झालेल्या पाणी पुरवठा योजनासाठी या अर्थसंकल्पामध्ये काहीच देण्यात आलेलं नाही. माझं मंत्री महोदयांना विनंती आहे, तुमचं महाराष्ट्र शासनामधलं स्थान कमी झालेलं आहे, महत्व कमी झालेलं आहे का तुमच्यावरती एक प्रकारचा हा अन्याय आहे. हा मी आता या ठिकाणी आपणच यामध्ये विचार करावा, कारण ही अतिशय गंभीर गोष्ट आहे अध्यक्ष महोदय. कारण ग्रामीण भागातल्या सगळ्या ज्या काही पाणी पुरवठा योजना आहेत त्या आज रोजी उद्ध्वस्त झालेल्या आहेत, नव्हे त्याला आता नव्यानं निधी देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, पायाभूत सुविधा देत असताना ज्या काही महत्वाच्या ज्या काही विभाग आहेत त्याचा उल्लेख करणं गरजेचं आहे. कसं आहे की याच्यामध्ये एक ह्युमन कॅपिटल असलेले विभाग आहेत आणि पायाभूत सुविधा असलेले विभाग आहे. ह्युमन कॅपिटलचे जे विभाग असतात ज्याच्यामध्ये मानवी उत्कर्षाला स्कोप असतो असे विभाग आहे. शालेय शिक्षण विभाग किती बजेट आहे त्याचं? 3,000 कोटीचं, 3,077. उच्च शिक्षण विभागाचं बजेट किती आहे अध्यक्ष महोदय? 686 कोटी फक्त. सार्वजनिक आरोग्य विभाग 5,900, जिथं पायाभूत तिथे सुद्धा आरोग्य व्यवस्था पुरवायची असते ते सुद्धा बजेट कमी आहे. पर्यटन विभागाचं बजेट, आता आपल्याला पर्यटनाच्या संदर्भात चर्चा करतो आपण, पण बजेट किती आहे प्रत्यक्ष? 5,980. त्याच्यानंतर सामाजिक न्याय विभाग, सामाजिक न्याय विभागाला आपण म्हणतो सगळ्या याला 23,000 दिले, पण प्रत्यक्षात यावर्षी खर्च करण्यासाठी डेव्हलपमेंटल प्लॅनसाठी 3,839 कोटी फक्त तेवढे दिलेले आहेत. कौशल्य विकास आणि रोजगार विभाग, ज्याच्यामध्ये आज मानवी कॅपिटल उभं राहू शकतं, रोजगाराच्या संध्या उभ्या राहू शकतात, त्या विभागाला फक्त 839 कोटी आहे. पशुसंवर्धन विभाग, ज्याच्यामधून दुग्ध व्यवसाय उभा राहणार आहेत, ज्याच्यामध्ये अनेक काही उपाययोजना करायच्या आहेत, त्या विभागाला 327 कोटी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मला सांगायचंय सावरकर साहेब, दुग्ध व्यवसाय विभागाला फक्त 1,000 रुपयाची प्रोव्हिजन केलेली आहे. कसं करणार आहे महाराष्ट्रामध्ये? मी मागे पण बोललो होतो, नितीन राऊत साहेब जेव्हा मंत्री महोदय होते दुग्ध व्यवसाय आणि पशुसंवर्धन विभागाचे, तेव्हा त्यांनी NDDB सोबत करार केला आणि मराठवाडा आणि विदर्भ या भागासाठी दुग्ध व्यवसाय आणण्यासाठी प्रयत्न केले. आज जे काही NDDBचं जे काही प्रोग्राम चालू आहे मदर डेअरीच्या मार्फत अतिशय संत आणि शांत पद्धतीनं चालू आहे. मराठवाडा आणि विदर्भाचं आत्महत्या रोखण्यासाठी त्या भागामध्ये श्वेतक्रांती करण्याचं जे काही स्वप्न घेऊन आपण तो करार केला होता, आज तो करार त्याच ठिकाणी राहिलेला आहे. कुठल्याही प्रकारचं दुधाला चालना देण्यासाठी या ठिकाणी काम होताना दिसत नाही. दुग्ध व्यवसाय विभागाला फक्त 1,000 कोटी. हा दुग्ध व्यवसाय विभाग कशासाठी चालू आहे? हा विभाग बंद तरी करा. 1,000 कोटी इतकी फक्त प्रोव्हिजन अध्यक्ष महोदय दुग्ध व्यवसाय विभागाची आहे. आणि म्हणून कुठल्या प्रकारचं जे काही सबसिडरी इन्कम, ज्याला आपण पूरक उत्पन्न जे म्हणतो शेतकऱ्याला, मला तरी वाटतं की हे जर व्यवसाय विभाग जर बंद केला किंवा निधी जर दिला नाही तर या माध्यमातून काही होणार नाही. आणि म्हणून असं सगळं वास्तव असताना, हे सगळं चालू असताना माननीय मुख्यमंत्री महोदय तथा वित्तमंत्री महोदय मोठमोठाले आकडे देऊन महाराष्ट्राला 2027चा रोड मॅप देत आहे. कुठल्या भरोश्यावर? एकतर बजेट आपल्याकडे नाही, पाठीमागच्या कामाचं दायित्व आहे आणि नवीन भविष्याचे मात्र स्वप्न तेवढे आहेत. आणि म्हणून विठ्ठल वाघ नावाचे कवी आहेत, त्यांनी म्हटलेलं आहे, सोन्याची असते द्वारका, पोथी पुराण सांगत असतात, ऐकणाऱ्यांच्या घरांना लाकडाचेही खांब नसतात. पुराणातली वांगी चिरून भाजी कधी शिजत नाही, वरुणाचा धावा घेऊन पाऊस कधी पडत नाही. डोळ्याच्या या त्यापुढे डोळ्याच्या या खाचात माझ्या पहा सूर्यास्ताची रांग, जगत जगत कसे मरावे तेवढे आता सांग. माननीय मुख्यमंत्री महोदय, आमच्या शेतकऱ्यांची अवस्था ही अशी झालेली आहे. विदर्भ आणि मराठवाड्याचं जे काही शेतकरी आहे, दररोज 3 शेतकरी आत्महत्या करतायत. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये इतक्या उंचीच्या इतक्या भरारीच्या गप्पा आपण मारत असताना विदर्भ आणि मराठवाड्याचा शेतकरी दररोज 3 शेतकरी आत्महत्या करतायत. हे महाराष्ट्राला, इथल्या नेतृत्वाला दिसत नाहीये का? आणि जो शेतकरी स्वतःच्या गळ्याला गळफास घेतो
किंवा पॉयझन घेऊन स्वतःचं जीवन संपवतो, तो काही असा म्हणजे स्वतःला जीवन संपवणं मग काही आनंदाने तो गळफास हातामध्ये घेतोय का? याचं कारण असं आहे की जेव्हा सगळ्या आशा संपलेल्या आहेत, आपल्याला कुठल्याही प्रकारचं आश्वासक कुठलं चित्र नाही, अशी जेव्हा परिस्थिती निर्माण होते तेव्हा शेतकरी आपलं जीवन संपवतोय आणि दररोज 3 शेतकरी आत्महत्या आहेत. विदर्भ आणि मराठवाड्याचं दुर्दैव हे आहे की हेच नेतृत्व जे आमचं विदर्भाचं आहे. माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना, तुम्ही शाश्वत बोलतात, आपल्या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा शाश्वत शब्द वापरलेला आहे. या शाश्वत शब्दाचा अर्थ आम्हाला नेमका काय आहे ते तरी सांगा, कारण शेतकरी आत्महत्या करतोय त्याला शाश्वत काही मिळत नाही. 2016-17 मध्ये सुद्धा यात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शेतकरी कर्जमाफीची योजना राबवली होती. ती पूर्ण झाली का? ती योजना सुद्धा अजून चालू आहे. आणि आता सुद्धा शेतकरी पीक जी काही कर्जमाफी योजना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे, आता याच्यामध्ये पुन्हा सगळ्यांनी चर्चा केली आहे की याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं पीक, कोणतं कर्ज आहे, कशा प्रकारची माफी, याच्याबद्दलची कोणतीही याच्यामध्ये सुस्पष्टता नाही. आणि म्हणून जसं कोणी ट्रॅक्टर घेतला असेल, कोणी स्प्रिंकलर्स घेतले असतील किंवा शेतीच्या अनुषंगानं जे काही कामं करण्यासाठीचं कर्ज घेतलेलं आहे, त्या कर्जाचा सुद्धा या पीक कर्जाच्या बरोबर समावेश करावा आणि शेतकऱ्यांच्या वरती असलेलं जे कर्ज आहे ते सर्व प्रकारचं माफ करावं. अध्यक्ष महोदय, ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी या अर्थसंकल्पामध्ये काहीच नाहीये. खरं म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्थेशिवाय, ग्रामीण एकीकडे तुम्ही मुंबई आहे, पुणे आहे, आणखी काही 4-5-6 जिल्हे आहेत, त्या 6 जिल्ह्यांचं पर कॅपिटा उत्पन्न जे आहे ते 5 लाख आहे. मुंबईचं पर कॅपिटा उत्पन्न 5 लाख आहे. दुसरीकडं आमच्या 11 जिल्ह्यांचं उत्पन्न जे आहे ते 2 लाखापेक्षाही कमी आहे. हे आताची आकडेवारी, कालच्या परवाच्या ज्या काही आपली अर्थसंकल्पाची जी काही आर्थिक पाहणी अहवाल आहे त्याच्यामध्ये आता 2 लाख जे पेक्षा कमी उत्पन्न असले जे काही 11 जिल्हे आहेत आणि त्यांचं उत्पन्न देशाच्या दरडोई उत्पन्नापेक्षा कमी आहे. मग आमचं असं म्हणणं आहे की 27-28 जिल्हे हे राष्ट्रीय ज्यांचं जे उत्पन्न आहे, देशाचं जे काही पर कॅपिटा उत्पन्नाच्या खाली आहेत, फक्त 6 ते 7 जिल्हे वरती आहेत. हे पर कॅपिटा उत्पन्न वाढवल्याशिवाय, SDI वाढवल्याशिवाय, ह्युमन इंडेक्स वाढवल्याशिवाय महाराष्ट्र हा समन्यायी तत्वानं विकसित होतोय याचं चित्र निर्माण करण्याची आपल्याला गरज आहे. अध्यक्ष महोदय, बेरोजगारी निवारण करण्यासाठी शेतकरी असेल, शेतमजूर असेल, यांच्यासाठी कोणती स्कीम, कोणती योजना या ठिकाणी नाही. बेरोजगारांची अक्षरशः आशाळभूत नजरेनं गावागावातला बेरोजगार या ठिकाणी आपल्याकडे बघतोय. आणि म्हणून ग्रामीण भागामधली जी काही शेतीपूरक अर्थव्यवस्था, शेतीपूरक उद्योग, MIDCचे कुठल्याही प्रकारचं नियोजन याच्यामध्ये नाही. शिक्षणाच्या सोयी, नोकऱ्या, खाजगी, शासकीय कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये आश्वासकता नाही. उद्योजकता विकासाच्या सुद्धा कोणत्याही सोयी सुविधा अध्यक्ष महोदय यामध्ये नाही. आणि म्हणून शालेय शिक्षण, उच्च शिक्षण या विभागावरचा जो काही अर्थ नियतव्यय टाकलेला आहे, यावरून पायाभूत सुविधा ग्रामीण भागाच्या करण्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यावरती सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे. दुसरं, अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्त्वाचं माझी विनंती या निमित्तानं की शासनाने जे काही ग्रामीण भागामधल्या जे काही आता DPTC मधून आपल्या सगळ्या आमदारांना निधी मिळतो, कशासाठी? स्मशानभूमी असेल, जिल्हा परिषदच्या शाळा, अंगणवाडी शाळा, अभ्यासिका, ग्रामपंचायत कार्यालय, व्यायामशाळा, याच्यासाठी DPTCचा जो निधी आहे तो अत्यल्प आहे. त्याच्यासाठी ग्रामीण विकासाचा जो काही ग्रामविकास विभागाचा 30-54 मध्ये जे काही कामं आहेत, 25-15ची कामं आहेत, ती आज रोजी ठप्प आहेत. ती कामं सुरू करण्याची आवश्यकता आहे. शेतरस्ते, पानंद रस्ते या विषयावर अध्यक्ष महोदय याच्यावरती मला बोलायचं आहे. बळीराजा शेत पानंद रस्ते अतिशय चांगली स्कीम या शासनाने आणली, त्याचं मी स्वतः कौतुक केलं. परंतु आता त्याचा जर तुम्ही महसूल विभागामध्ये त्याचा जर आउटले जर पाहिला यावर्षी, तर तो फक्त 1000 कोटी आहे. अध्यक्ष महोदय, 388 मतदारसंघ आहेत, 300 प्रत्येक आमदार हा या योजनेचा अध्यक्ष आहे. 288 मतदारसंघामध्ये या 1000 कोटीचं वाटप तुम्ही करून बघा. एका मतदारसंघामध्ये किती आपण रस्ते करणार आहोत, त्यासाठी निधी कसा उपलब्ध होणार आहे. आणि म्हणून इतकी चांगली स्कीम आणली असताना या निधीला सन्माननीय सदस्य 7 ते 8 हजार, बाकी सर्वांना बोलायचंय, त्यामुळे 7 ते 8 हजार रुपये कर्जाची
नियत व्ययाची आवश्यकता असताना केवळ 1,000 कोटी इतकाच निधी या ठिकाणी आणलेला आहे. माझी अशी शासनाला विनंती आहे की या योजनेसाठी आपण जास्तीत जास्त सन्माननीय सदस्य अध्यक्ष महोदय एकच मिनिट जास्तीत जास्त निधी यासाठी उपलब्ध करावा. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदयाकडून ज्या काही आतापर्यंत आम्ही नेतृत्वाची अपेक्षा त्यांच्याकडनं करतोय त्यांनी मनावर घेतलं तर हा बॅकलॉग ते पूर्ण करू शकतील. या अर्थसंकल्पामध्ये तरी काही दिसलं नाही. त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. रात ने तो एक सितारा मांगा था, रात ने तो एक सितारा मांगा था, रात ने तुमसे सिर्फ उजाला मांगा था, डुबो दिया दरिया ने उसे बेरहमी से, कश्ती ने तो एक किनारा मांगा था, कश्ती ने एक किनारा मांगा था. अध्यक्ष महोदय, आपण मला सन्माननीय सदस्य मुरजी पटेल त्याबद्दल आभार मानतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद. जय झाला महाराष्ट्र. आता सितारा. अध्यक्ष महोदय, सुरू करा, तुम्ही सुरू करा. अरे ओ, सकाळी 7ला आलोय, काय अन्याय आमच्यावर अन्याय आहे ना भाई. बोलू द्या ना जरा आता 2 मिनिटं. असं नका करू. अध्यक्ष महोदय, 2026-27 अर्थसंकल्पावर बोलत असताना मी आज माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानण्यासाठी उभा आहे. 2026-27 हा बजेटवर मुंबई शहरासाठी अध्यक्ष महोदय ठाणे ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमान असा उन्नत मार्ग बांधणीसाठी तरतूद हा अर्थसंकल्पात केलेली आहेत. अध्यक्ष महोदय, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण मार्फत MMR रिजनमध्ये 20 लाख झोपडपट्टी धारकांना पूर्ण विकासासाठी आणि 10,000 परवडणारी घरे विकसित करण्याचे नियोजन हा बजेटमध्ये केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, दक्षिण मुंबईला समृद्धी महामार्गाशी जोडण्याकरिता छेडानगर ते आनंदनगर, हा आनंदनगर ते शाखेत ठाणे असा उन्नत मार्ग बांधण्याचे नियोजन आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईतील निर्माण होत असलेली वाहतुकीची कोंडी लक्षात घेऊन ते दूर करण्यासाठी भुयारी मार्गाचे जाळे निर्माण करण्याचे नियोजन हा बजेटमध्ये अध्यक्ष महोदय करण्यात आलेले आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मुंबई शहरासाठी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री गेले अधिवेशनात मुंबई शहराला 25,000 इमारतीला ओसी देण्याचे काम महायुती सरकारने केले. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, पागडी मुक्त करण्याचे काम हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी केलेले. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मुंबई शहराला जर वाहतुकीची कुंडी सर्वात मोठी हा मुंबई शहरात आहे. अध्यक्ष महोदय, याचा विचार याच्यात करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, जरा शांतराना बोलू द्या ना, मग आपसात बोलू नका. अध्यक्ष महोदय, जरा नियोजन सांगत आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरात जेवढं रुग्णालय आहेत, शासकीय रुग्णालय, अध्यक्ष महोदय, आज मुंबईच्या नागरिक तिथे जात नाही. त्याचे कारण असं आहे, तिथे परिस्थिती अत्यंत वाईट आहे. अध्यक्ष महोदय, शासकीय रुग्णालय जेवढं मुंबई शहरामध्ये आहे त्याचे ह्या बजेटमध्ये नियोजन करावं अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये SRA हा मोठा विषय आहे. अध्यक्ष महोदय, आता 300 फुटाचे घर लोकांना छोटं वाटायला लागलं. अध्यक्ष महोदय, परिवार मोठा झाला. माझी मागणी अशी आहे की 300 फुटावरून 400 फूट करावं. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मुंबई शहराला चांगले रस्ते, चांगले पाणी, हॉस्पिटल हा सगळी व्यवस्था हा बजेटमध्ये करावी अशी मी मागणी अध्यक्ष महोदय करतो. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझ्या मतदार क्षेत्रात एकही मंगल कार्यालय नाही. अध्यक्ष महोदय, त्याची निधी आम्हाला द्यावी. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझ्या मतदार क्षेत्र अंधेरी पूर्व मतदार क्षेत्र आहे. अध्यक्ष महोदय, ते मरोल विभाग आहे, पवई आहे, गुंदिवली आहे, नागरदास रोड आहे, MIDC आहे. हा विभागाच्या गेल्या 15 वर्षापासून काही नियोजन झालेले नाही. प्रवीण दादा, मुख्यमंत्री महोदयांना तुम्हीही विनंती करा, आपण नागपूरचे आहात, की आमच्यावर थोडं लक्ष द्यावं आणि एक 35-40 कोटी निधी मरोलासाठी द्यावी, तर आमचा विकास होईल. अध्यक्ष महोदय, एवढीच
विनंती मी आपणास करतो. आता युवांना रोजगार, अध्यक्ष महोदय, मुंबई शहरात मोठा विषय आहे, आपण अधिवेशनात घेतलेला आहे. पण मुंबई शहराचा जर युवा बेरोजगार झाला तर ते बरोबर होणार नाही. अध्यक्ष महोदय, माझी आपणास विनंती आहे की मुंबई शहरामध्ये जेवढ्या प्रायव्हेट कंपनी आहे त्याच्याशी जोडून युवांना रोजगार कसा देता येईल याच्यावर विचार केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपणाने मला बोलण्याची संधी दिली, मी मनापासून आपलं अभिनंदन करतो आणि सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य अमित भैया देशमुख. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या अर्थसंकल्प 2026-27 या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी हा अर्थसंकल्प सादर केला. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प आदरणीय अजितदादा पवार सादर करणार होते आणि आपल्यातून अचानकपणे निघून गेले आणि या महाराष्ट्रावर, भारतावर एक दुःखाचं डोंगर कोसळलं. अजूनही विश्वास बसत नाही आहे. आज या सभागृहामध्ये उपस्थित राहून इथं अर्थसंकल्पावर भाष्य करत असताना अजितदादांच्या अनंत आठवणी त्या आपल्या सगळ्यांना येतातच. पण मला सुद्धा आज त्यांच्या आठवणी या ठिकाणी येत आहेत आणि मन दाटून जावं अशी भावना मनामध्ये या ठिकाणी निर्माण होते आहे. अध्यक्ष महोदय, अजितदादा पवारांचा दुर्दैवी अपघात झाला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये चर्चा होऊ लागली की हा अपघात आहे का घातपात आहे. अध्यक्ष, या संदर्भामध्ये आपल्या माध्यमातून सरकारला मी विचारू इच्छितो की महाराष्ट्र सरकारने या संदर्भामध्ये, या अपघाताच्या संदर्भामध्ये कुठलीही भूमिका या ठिकाणी विशद केलेली नाही. अध्यक्ष महोदय, अजितदादा पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री होते आणि त्यांचं अपघाती निधन झालं. आणि जेव्हा त्या निधनाची बातमी महाराष्ट्रभर, भारतभर पसरली, तेव्हा ज्यांनी ती बातमी ऐकली त्याला असं वाटलं की अजितदादा पवार यांच्यासारखी व्यक्ती जर सुरक्षित नाही तर मग कोणीही सुरक्षित नाही. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून ते कार्यरत होते आणि मग त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी नेमकी कोणाची होती? मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, मंत्र्यांनी या ठिकाणी महाराष्ट्रासमोर त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, त्यांनी माहिती दिली. पण महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवांनी याच्यावर काही भाष्य केलेलं नाही. अध्यक्ष महोदय,
मुख्यमंत्री आहेत, राज्यपाल आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, मंत्री आहेत, हे जेव्हा प्रवास करतात, विमानानं प्रवास करतात, हेलिकॉप्टरनं प्रवास करतात, तेव्हा राज्य शिष्टाचार या विभागाअंतर्गत त्याच्यामध्ये काही नियम आहेत. राज्य शिष्टाचार विभागाच्या सचिवांना सुद्धा या संदर्भामध्ये काही भाष्य केलं नाही. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षितेची, उपमुख्यमंत्र्यांच्या सुरक्षिततेची, मंत्र्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी कोणाची आहे? जबाबदारी गृह खात्याची आहे का? आणि म्हणून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्यपाल, मंत्री जेव्हा असा प्रवास करतात, मग महाराष्ट्रात, भारतात, तर त्याची काही नियमावली असेल ना. आणि त्या नियमांची अंमलबजावणी नेमकी होते का, सुद्धा या संदर्भामध्ये मला असं वाटतं सरकारनं स्पष्ट करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आज ज्या चर्चा या ठिकाणी या निमित्तानं झाल्या, त्याच्यामध्ये हा अपघात झाला, केंद्र सरकारच्या AAIB या संस्थेनं जे काही निष्कर्ष या ठिकाणी काढले. अध्यक्ष महोदय, बारामती एअरपोर्ट हा MIDC कडे होता, महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. त्यानंतर MADC ला तो वर्ग करण्यात आला, महाराष्ट्र एअरपोर्ट डेव्हलपमेंट अथॉरिटी. आणि या संस्थांनी सुद्धा त्याच्यावर काही भाष्य केलेलं नाही. अध्यक्ष महोदय, आजपर्यंत मला आपल्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता AAIB ने काय म्हटलंय, तिथं देयर वॉज नो वेदर स्टेशन, नो इन्स्ट्रुमेंट अप्रोच, मिसिंग विंड सॉक, फेडेड रनवे मार्किंग्स. या सगळ्या त्रुटी बारामती एअरपोर्टमध्ये असाव्यात. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पामध्ये आता या सगळ्या विमानतळांना पुन्हा नव्यानं विकसित करण्याची घोषणा सुद्धा या ठिकाणी अध्यक्ष महोदय झाली. पण मला या निमित्तानं या ठिकाणी सांगायचं आहे की हे अगोदर समजा झालं असतं तर अशा घटना सुद्धा कदाचित या टाळता येऊ शकल्या असत्या. आणि म्हणून आजही मला, म्हणजे मुख्यमंत्र्यांना माझी या निमित्तानं विनंती आहे, आपल्या माध्यमातून मी सरकारला या ठिकाणी विनंती करू इच्छितो की महाराष्ट्र सरकारकडनं या संदर्भामध्ये काहीतरी निवेदन झालं पाहिजे. नाहीतर चौकशी होईल, मग ते केंद्राकडे, केंद्र चौकशी करेल, ही सगळी चर्चा होत राहील. अध्यक्ष महोदय, पण यातून सुद्धा आपण काहीतरी शिकणार आहोत की नाही. महाराष्ट्र सरकारचे जे प्रमुख आहेत त्यांच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये, उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये, राज्यपाल, मंत्री, मला असं वाटतं की या संदर्भामध्ये अतिशय गांभीर्यानं याकडे पाहण्याची आवश्यकता आहे. हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जो अर्थसंकल्प या ठिकाणी सादर केला त्याला ड्रीम बजेट आपण असं म्हणालो तर ते चुकीचं होणे. सरकारनं अशा अर्थानं या अर्थसंकल्पाला या ठिकाणी सादर केलेला आहे. $1 ट्रिलियन एवढी आता ही अर्थव्यवस्था महाराष्ट्राची झाली असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलं. आणि $5 ट्रिलियन महाराष्ट्राची अर्थव्यवस्था करण्याच्या संदर्भामध्ये काही सूतोवाद सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी केलेला आहे. अध्यक्ष महोदय, आज भारताची अर्थव्यवस्था ही $4 ट्रिलियन एवढी आहे. आज महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही $1 ट्रिलियन आहे अशी या ठिकाणी माहिती आम्हाला देण्यात आलेली आहे. आणि $5 ट्रिलियन ही अर्थव्यवस्था
2047 सालपर्यंत या ठिकाणी करण्याची घोषणा सरकारच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ही अर्थव्यवस्था जर आपल्याला या झपाट्यानं जर याच्यात वाढ करायची असेल तर त्याच्यामध्ये गुंतवणुकीसुद्धा त्या तुलनेमध्ये अध्यक्ष महोदय या सरकारच्या वतीनं या ठिकाणी केल्या पाहिजेत, हे यातून निष्पन्न होतं. पण अनेक विधानसभा सदस्यांची भाषणं जर आपण ऐकली तर त्या भाषणांमधून सुद्धा आपल्याला हे लक्षात येतं की नियतव्यय यामध्ये आता कपात करण्यात आलेली आहे. अनेक विभागांचा जो नियतव्यय त्याच्यामध्ये कपात करण्यात आलेली आहे. फक्त महाराष्ट्र सरकारनं